होणार तुमचा नगराध्यक्ष? कोण ठरणार वरचढ? कोण राखणार कोकणचं गड? कोण पडणार कोणावर भारी? कोणाचं राजकीय अस्तित्व लागणार पणाला? प्रत्येक घडामोडींवर असणार आमच्या संपूर्ण टीमचं लक्ष. क्षणाक्षणाचे सुपरफास्ट अपडेट, सखोल राजकीय विश्लेषण, सत्ता संघर्षाचा महाफैसला. अखेर तो दिवस उजाडलाय ज्याकडे सिंधुदुर्ग वासियांचं लक्ष होतं. तो दिवस आहे नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या निकालाचा, सिंधुदुर्गच्या सत्ता संघर्षाचा महाफैसला करणारा. सावंतवाडी, मालवण, वेंगुर्ला या 3 नगर परिषदा आणि कणकवली नगरपंचायतसाठी 2 डिसेंबरला मतदान झालं. सिंधुदुर्गात 74.25% मतदान झालं असून कणकवलीत सर्वाधिक एकूण 80.71%, वेंगुर्ल्यात 74.29%, मालवणात 74.04%, सर्वाधिक कमी सावंतवाडीत एकूण 70.36% मतदान झालं. त्यानंतर आज 21 डिसेंबरला मतमोजणी होतीये. 10 वाजल्यापासून 2 तासात सारं चित्र स्पष्ट होणार आहे. सावंतवाडीत पंचकोनी लढती झाल्यात, वेंगुर्ल्यात चौरंगी, मालवणात तिरंगी, कणकवलीत दुरंगी लढती झाल्यात. काही ठिकाणी 5 फेऱ्यांमध्ये तर काही ठिकाणी 4 फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होईल. निवडणूक जाहीर झाल्यापासूनच राज्याचं लक्ष लागलं ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या निवडणुकांकडे. कधी महायुतीतील वाद, आरोप प्रत्यारोप, दावे प्रतिदावे, पैशांचं वाटप आणि मतदाना दिवशी झालेले राडे, अशा एक ना अनेक कारणांनी ही निवडणूक चर्चेत राहिली. आमदार निलेश राणेंनी केलेलं स्टिंग ऑपरेशन तर देशभरात त्याची चर्चा रंगली. मित्रांपासून विरोधकही याची दखल घेतली, त्यांचं कौतुकही केलं. हाच मुद्दा गाजला तो संसदेच्या सभागृहात. दुसरीकडे भाजपच्या रणनीतीनंही लक्ष वेधलं. ही निवडणूक कार्यकर्त्यांची असली तरी नेत्यांच्या नेतृत्वाचा कस लावणारी ठरली आहे. आपला उमेदवार निवडून येण्यासाठी प्रत्येकानं जंग पछाडून काढत प्रतिष्ठेची बनवली आहे. दोन्ही बाजूंनी पारडं जड असल्यानं या निवडणुकीचं विश्लेषण करताना भल्यांना नाकी नऊ आल्यात. त्यामुळे आता मतदारांनी नेमका कुणाला कौल दिलाय? आपला गड कायम कोण राखणार आहे की सत्ता परिवर्तन होणार? सत्तेचा हा गुलाल कोण उधळणार आणि कोणाचा नगराध्यक्ष होणार? हे चित्र अगदी काहीच तासात स्पष्ट होईल. मात्र या निकालाचा परिणाम आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्यावर काय होणार आहे हे देखील पाहणं उत्सुकेचं ठरणार आहे. याबाबतचे क्षणाक्षणाचे अपडेट आपल्याला कोकण 7 लाईव्हवर पाहता येणार आहेत. निकालाच्या अपडेट सोबतच घटनांचं विश्लेषण तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. आमचे प्रतिनिधी थेट फील्डवरून सुपरफास्ट आणि लाईव्ह अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवतील. मालवणातून आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम आणि नागेश दुखंडे, सावंतवाडीतून विनायक गावस आणि लव परब, वेंगुर्ल्यातून दीपेश परब आणि निलेश ओरोसकर, कणकवलीतून स्वप्नील वरवडेकर, उमेश बुचडे आणि श्रीधर साळुंखे आणि प्रतिनिधी लव माढेश्वर देखील आपल्यासोबत असतील. या सगळ्या घडामोडींचं विश्लेषण करण्यासाठी माझ्यासोबत आहेत कोकण 7 लाईव्हचे संपादक संचालक संजय ढवळीकर सर. तसेच आपल्या स्टुडिओत खास विश्लेषणासाठी आलेले आहेत आणि ते ज्येष्ठ पत्रकार आहेत शिवप्रसाद देसाई सर. गेल्या अनेक वर्षांपासून ते या पत्रकारिता क्षेत्रात आहेत. या दोघांकडूनही आपण या सगळ्या घडामोडींचं विश्लेषण जाणून घेणार आहोत. तुमचं दोघांचंही मनपूर्वक स्वागत. सुरुवातीला सर मी आपल्याकडे येते. आपण मतदाना दिवशीचा संपूर्ण दिवस पाहिला होता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत आपण या घटनांचं लाईव्ह प्रक्षेपण केलं होतं. प्रत्येक अपडेट आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवले होते. पण ज्या काही घडामोडी घडत होत्या, अगदी मतदानाचा आदला दिवस असू दे किंवा मतदानाचा सुद्धा दिवस असू दे, हे सगळं कशा पद्धतीचं चित्र होतं जे आपण सिंधुदुर्गात अनुभवलं? हो, फार इंटरेस्टिंग म्हणावं, म्हणजे फार उत्सुकतापूर्ण अशा तऱ्हेची ही निवडणूक आपण बघितली. जे डिसेंबरच्या सुरुवातीला याचे मतदान झालं. खरं तर दुसऱ्याच दिवशी निकालही यायचे होते, परंतु न्यायालयाच्या निर्णयामुळे निकाल पुढे गेले. जो दिवस आज उगवला आहे आणि जोईली तू म्हटलं त्याप्रमाणे पुढच्या काही तासात हे सगळं चित्र स्पष्ट होईल की कोणी बाजी मारली आणि कोण सत्तेत बसणार आहे, कोण नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीत बसणार आहे आणि कोणाचं मंडळ सत्तेत असणार आहे, सत्ताधारी मंडळ कोणाचं असणार आहे. या सगळ्या ह्याच्यात मला असं वाटलं की मागच्या अनेक निवडणुकांप्रमाणे ही निवडणूकही खूप इंटरेस्टिंग होती. या निवडणुकीत काही मुद्दे तेच होते, परंतु काही मुद्दे नवे आले. उदाहरणार्थ साहजिक म्हणजे जो चर्चेचा विषय होईल तो म्हणजे आता सगळ्याच मतदानाच्या दिवसापासून ते आजपर्यंत ज्याची चर्चा आहे तो पैसा वाटप.
हा एक मुद्दा आहे. मग राजकारणामुळे युती झाली न होणं हा एक मुद्दा आहे. त्याचा फायदा तोटा, त्याच्या मागचं राजकारण, युती का नाही झाली आणि युती व्हायची असती तर ती काय झालं असतं, हे मुद्दे आहेत. आणि याच्याबरोबर या अनुषंगानं इतरही मुद्दे आहेत जे आपण घेऊया पुढे चर्चेच्या ओघात. हेच मुद्दे आपण चर्चा पुढे न्यायच्या आधी मी शिवप्रसाद तुम्हाला विचारेन की तुमच्या मते ह्या निवडणुकीत कोणते मुद्दे जास्त प्रकर्षानं समोर आले, म्हणजे मतदान प्रचाराच्या काळात, मतदानाच्या दिवशी आणि आजपर्यंत? ॲक्च्युअल कसं झालं की ही जी निवडणूक होती ती एक वेगळा ट्रेंड सेट करणारी होती. म्हणजे बऱ्याच दिवसांपासून एक ट्रेंड सेट होण्याच्या मार्गावर होता आणि तो इथे बऱ्यापैकी उघडपणे दिसला. तो म्हणजे पैसे वाटप. म्हणजे विकासाचा मुद्दा आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या गेल्या, त्याच्यात AIचा टेक्नॉलॉजीचा वापर केला गेला. पण ज्यावेळी आपण ते विकासाचे मांडलेले मुद्दे समोर आणले तर ते जुनेच मुद्दे आहेत. जो विकास झालेला नाही आहे तो भविष्यात होणार आहे असं दरवेळी सांगितलं जातं. असे बरेचसे मुद्दे आहेत. पण पैसे वाटप आणि विशेष करून निलेश राणेंनी जे स्ट्रिंग ऑपरेशन केलं आणि त्याच्यानंतर पूर्ण देशामध्ये जी चर्चा झाली तर त्याच्यानंतर जो म्हणजे चेहरा उघड झाला ना तो वेगळ्या पद्धतीचा होता. आता मला विचाराल तर एकूणच निवडणुकीचं जे स्वरूप आहे ते टोटल बदललेलं आहे. म्हणजे पूर्वी कसं वैचारिक लढाई असायची, म्हणजे विकासात्मक मुद्दे असायचे किंवा 2-3 पक्ष असायचे, ते एका विचारधारेवर चालणारे असायचे. आता एखादी कॉर्पोरेट कंपनी कशी रन करायची तशा पद्धतीने राजकीय पक्ष चालवले जातात असं एकूण चित्र आहे. म्हणजे एका विशिष्ट टाईमला इलेक्शनच्या वेळी इन्व्हेस्टमेंट करायची आणि पुढची 5 वर्ष त्याच्याकडे म्हणजे वेगळ्या म्हणजे ते कॉर्पोरेट स्टाईलने बघायचं, अशा पद्धतीचं स्वरूप दिसतंय. आणि त्याचं उघड स्वरूप इथे दिसलं. म्हणजे ओपनली पैसे वाटप किंवा एक ज्या फिगर्स ज्याची कल्पनाही आपण करू शकत नाही अशा पद्धतीच्या फिगर्स याच्यात पाहायला मिळाल्या. हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा म्हणजे ह्या निवडणुकीमध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ह्या निवडणुकीच्या आधीपर्यंत तरी महाविकास आघाडी आणि महायुती अशा पद्धतीचे 2 गट होते, म्हणजे जे एकमेकांसमोर आहेत अशा पद्धतीचं वातावरण होतं. सिंधुदुर्गापुरता विचार केला तर महायुतीमध्येच लढाई झाली आणि महायुतीमध्ये लढाई झाल्यामुळे काय झालं, नंबर 1 रनर आणि नंबर 2 रनर हे दोन्ही ह्या मित्रपक्षातलेच असल्याचं प्रचारामध्ये दिसलं. म्हणजे उरलेले जे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट असेल, इवन अजित पवार गटसुद्धा जरी महायुतीत असला तरी ते फारसे चर्चेमध्ये आले नाही. म्हणजे ते जी प्रचारामध्ये किंवा जे एकूण काय म्हणायचं त्याला की समोर येणारे जे पक्ष होते हे 2च होते, कारण ह्याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप आणि सगळं वातावरण रंगलं गेलं. हे एक 2 गोष्टी इथे ठळकपणे दिसल्या ह्या निवडणुकीमध्ये. हो, बरोबर आहे. तुम्ही 2 सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे तुम्ही मांडले आणि या मुद्द्यांवर बोलताना मला वाटलं की पैसा वाटप हा येणारच आहे पुढे. मला वाटतं पूर्ण आपल्या चर्चेत किंवा पुढच्या मतमोजणी पूर्ण होईपर्यंत किंवा झाल्यानंतरही हा मुद्दा चर्चेला जात राहणार आहे. मला काय वाटलं की याच्यात निवडणुका जर वेगवेगळ्या भागातल्या म्हटल्या, म्हणजे आपण सिंधुदुर्गातली निवडणूक घेऊया किंवा एकूण कोकणातल्या निवडणुका घेऊया किंवा मुंबईपर्यंतच्या निवडणुका घेऊया किंवा शेजारच्या राज्यातल्या गोव्याच्या निवडणुका घेऊया, हे मुद्दे येतच असतात. या मुद्द्यांमध्ये आता इथे मला वाटलं की सिंधुदुर्गात हा मुद्दा सावंतवाडीसारख्या ठिकाणी किंवा वेंगुर्ल्यासारख्या ठिकाणी हा मुद्दा जास्त प्रकर्षानं पहिल्यांदा आला. आणि ज्या रकमा ज्या बोलल्या गेल्या त्या रकमा अचंबित करणाऱ्या होत्या. म्हणजे एका नगरपरिषदेची निवडणूक आहे किंवा एखाद्या नगरपंचायतीची निवडणूक आहे, किती मतदार आहेत त्याच्यात 7-8 हजार किंवा एक अशा म्हणजे अवघ्या काही मताच्या फरकाने मला वाटतं हाच मुद्दा जास्त महत्त्वाचा ठरला की अवघ्या फरकानं एखादा उमेदवार नगराध्यक्ष बनू शकतो किंवा त्याच्याहूनही म्हणजे काही 100हून कमी मतांच्या फरकानं एखादा उमेदवार नगरसेवक बनू शकतो. आणि त्यामुळे ती सत्ता मिळवणं किंवा ती विजयी होणं हे सगळ्यात मोठं प्राधान्य, सर्वात मोठं प्राधान्य, त्यासाठी जे करावं लागेल ते करायचं, असा काहीतरी द्वेष राजकारणात निर्माण झाला. आणि तुम्ही खूप महत्त्वाचा मुद्दा आधी एक सुरुवातीला मांडलात शिवप्रसाद, की कसं होतं आधी की एक काँग्रेस पक्ष असायचा की त्याची एक विचारधारा होती,
एक डावे पक्ष असायचे, कम्युनिस्ट असायचे, ते मार्क्सवादी असतील किंवा भारतीय कम्युनिस्ट पार्टी असेल, त्यांच्या डाव्यांची एक विचारसरणी असायची. त्यानंतर मग आधी जनसंघ आला, मग त्या जनसंघ विसर्जित झाला, त्यानंतर मग जनता पक्षाच्या प्रयोगानंतर मग भारतीय जनता पक्ष आला, भाजप. हे उजव्या विचारसरणीचा पक्ष. त्यामुळे मग भारताचं राजकारण बऱ्यापैकी अशा 3 गटात विभागलं गेलं होतं, म्हणजे डावं, उजवं आणि मध्यममार्गी. जो काँग्रेस चालवायचा मध्यममार्गी अशा तऱ्हेचं, थोडं डावीकडे झुकलेला मध्यम मार्ग अशा तऱ्हेचा. त्यानंतर मग शिवसेना आहे महाराष्ट्रात. शिवसेनेचा सुद्धा बाळासाहेब ठाकरेंनी तर तिथपासनं त्याची वाटचाल स्पष्ट होती, दिशा स्पष्ट होती की उजवीकडेच झुकलेला हिंदुत्वनिष्ठ पक्ष. त्यानंतर मग राजकारणाच्या सोयीच्या दृष्टीनं काही वेळा त्यांनी मराठी माणसासाठी असं हे घेतलं, जरा व्यापकता आणण्यासाठी. पण विचारधारा ठरलेली होती. करेक्ट. आज आपण काय बघतोय गेल्या काही निवडणुकांमध्ये की ही विचारधारा कुठं गेले. म्हणजे आज खरं तर कालच्या निवडणुकीतला नेता आज ह्या पक्षात असतो, आज ह्या पक्षातला नेता उद्या तिसऱ्याच पक्षात असतो. असे राष्ट्रवादीचे 2 पक्ष झालेत, भाजप आहे, काँग्रेस आहे. आणि ह्या सगळ्या पक्षांमध्ये रादर तो एक मुद्दाही आपण घेऊया की लोकांच्या मतदाराच्या दृष्टीनं याच्यात याला काही फरक पडतो का, की एक नेता किंवा एक आमदार किंवा एक खासदार आज ह्या पक्षात आहे, उद्या ते म्हणजे उदाहरणार्थ आज जर काँग्रेसमध्ये असतील, उद्या ते राष्ट्रवादीत जातात, पुढच्या निवडणुकीत ते शिवसेनेत असतात, मग शिवसेनेच्या ह्या गटातनं त्या गटात. हे आपण बघितलं इथं नगर परिषद निवडणुकीच्या आधीसुद्धा काही नेते, स्थानिक लेवलचे नेते एका शिवसेनेतनं दुसऱ्या शिवसेनेत आले किंवा इतर पक्षातनं भाजपात आले किंवा शिवसेनेमध्ये आले. सो या मुद्द्यांचा मतदार म्हणून सामान्य माणसावर काही परिणाम होतो असं तुम्हाला वाटतं का, पक्षांतरांचा? याचं उत्तर देण्या अगोदर मी एक अपडेट देते, ती म्हणजे मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी 1 ते 5 अशा पद्धतीनं 5 फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी होणार. मात्र वेंगुर्ल्यामध्येही 4 फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार आहे. अगदी काही वेळातच हे सगळे अपडेट जे आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. मात्र तुर्तास तरी मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. आपण आपले पुन्हा एकदा मुद्द्याकडे येऊ. हो सर, तुम्ही जो मुद्दा सांगितला की सामान्य मतदाराला याचा फरक पडतो का, ॲक्च्युअल ह्याची 2 प्रकारची उत्तरं आहेत. म्हणजे एक तर जसं राजकारण बदललं तसं मतदारांचा जो ट्रेंड आहे तो पण बदललेला दिसतोय, हा एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा त्याच्यातला म्हणजे दुसरं उत्तर त्याचं असं आहे की मतदाराला चॉईस नाही आहे. तुम्ही म्हटलं की म्हणजे विचारसरणीवर चालणारे पक्ष असायचे. मूळ तुम्ही खूप वर्ष गोव्यामध्ये म्हणजे राजकारण कव्हर करताय, तर गोव्याचं राजकारण आणि सिंधुदुर्गाचं राजकारण ह्या इलेक्शनच्या दरम्यान सारखं झालं असं मला वाटायला लागलं. खूप जवळ आलं. कारण पैशाचा वाटपाचा जो मुद्दा आहे, जसं गोव्यात विधानसभेचे छोटे छोटे मतदारसंघ आहेत आणि त्याच्यामध्ये असा खूप मोठा वापर होतो आणि कोणीही निवडून येतो, तिच्या विचारसरणी फारशी मॅटर करत नाही, तसाच प्रकार इथे दिसायला लागला. आता पूर्वी इथे कसं होतं, म्हणजे कोकणापुरता विचार केला तर समाजवाद्यांचा गड होता आणि लोकसभेमध्ये समाजवादी जायचे, म्हणजे नाथपै असतील, मधुदंडवते असतील, त्यांचा प्रभाव असायचा. आणि त्याचवेळी खाली विधानसभेला काँग्रेसचा विचार असलेले खासदार जायचे बहुसंख्येने. म्हणजे लोक तिथे कम्पेअर करून कुठे कोणाला पाठवायचं हे ठरवायचे. त्यावेळेचा मतदार खूप सुज्ञ होता. नंतरच्या काळामध्ये समाजवादी गेले, नंतर शिवसेना आली, भगवा झंझावात सुरू झाला, काँग्रेस हळूहळू कमी व्हायला लागली आणि शिवसेना खूप वरच्या पातळीवर गेली. पण गेल्या 5-10 वर्षामध्ये जे राजकारणामध्ये जो सगळा ट्रेंड चेंज झाला आहे ना, तर त्याच्यामुळे मतदारांसमोर कन्फ्युजन आहे. आता मुळात जे हे सगळे राजकीय पक्ष आहेत त्यांचा विचार केला तर ते सुद्धा त्या फक्त विचारसरणीवर चालतात का, हा प्रश्न आहे. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल ठाकरे शिवसेना असेल, मूळ हिंदुत्वाचा मुद्दा होता बाळासाहेबांचा, ते महाविकास आघाडीमध्ये गेले. त्याच्यानंतर त्यांचं जे विचारसरणी काँग्रेस आणि ह्या सगळ्याच्या जवळ गेले. ते शिंदे शिवसेना असेल तर ते हिंदुत्ववाद सांगतात, त्याच्यामुळे आपण BJPच्या जवळ गेलो. पण त्याच्यासोबत असलेले जे आमदार आहेत ते सुद्धा वेगवेगळ्या विचारसरणीतून तिथे आलेले आहेत, म्हणजे मूळ त्या विचारसरणीतून तयार झालेले नाही. इव्हन सगळ्यात मोठा पक्ष BJP आपण म्हणतो, BJPची संघ विचारधारेवर चालणारा पक्ष म्हणून आपण त्याच्याकडे बघत असतो. पण आता जे सगळे नेते वेगवेगळ्या पक्षातले आलेत, कोण काँग्रेसमधनं आलं आहे, कोण शिवसेनेतनं आलं आहे किंवा इतर पक्षामध्ये आलं आहे, तर ते आपापली विचारसरणी सोबत घेऊनच त्यांच्यावर त्याचेच संस्कार आहेत. त्याच्यामुळे सगळी BJP ही संघ विचारसरणीचीच आहे
असं म्हणणं धाडसाचं ठरेल. त्यामुळे ओव्हरऑल ज्यावेळी मतदारापर्यंत कॅन्डिडेट जातो तर त्यावेळी तो त्याच विचारसरणीचा आहे ह्याच्यापेक्षा वेगवेगळे फॅक्टर्स त्याच्यात आणखी प्रभाव टाकायला लागलेत. मग त्याच्यातला पैसा हा एक मेजर फॅक्टर ठरलेला आहे. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची आमिषं असतील, विकास कामांविषयीची आमिषं असतील, काहीतरी आणखी काहीतरी म्हणजे एखाद्या गोष्टीकडे झगमगाटाकडे अट्रॅक्ट होणारा मतदार असेल, विशेष करून यूथ असेल, किंवा लोकांच्या मानसिकतेचा विचार करून त्यावर प्रभाव टाकून मिळवलेली मतं असतील, असे अनेक फॅक्टर त्याच्यावर प्रभाव टाकतात असं वाटतंय मला. हो, अजून एक जोडून मी म्हणजे जेव्हा तुम्ही नाही बदललेलं ना उद्धव ठाकरे मूळ काँग्रेसमध्ये ते होते पण नंतर. आल्यानंतर ते उद्धव ठाकरे बरोबर राहिलेले आहेत तसं अगदी मूळ काँग्रेसचे. पण हा नेता मग मागे पडला आहे आजच्या राजकारणात. त्यामुळे हे लोकांमध्येच म्हणजे यथा राजा तसा यथा प्रजा तथा राजा अशा न्यायानं हे चालतं की काय, आणि त्याचंच प्रतिबिंब ह्या निवडणुकांमध्ये निकालांमध्ये पडतं की काय. तुम्हाला विचारायच्या आधी हाच मुद्दा म्हणजे आपण मे बी मी एक जनरेशन असेल, तुम्ही एक जनरेशन असेल, आपल्यापेक्षा यंगर जनरेशन जुळली आहे. तर मी तुला विचारतो की तुझ्या वयाच्या किंवा नवीन जो तरुण मतदार आहे, युवा मतदार आहे, त्यांना काय वाटतं? हे नेते इकडून तिकडून प्रवास करत असतात, ह्या पक्षातून त्या पक्षात जातात, निवडणुका आल्या की मग पैसे वाटतात, विकास कामांचं नाव असतं, की याचा काही प्रभाव किंवा याच्यामुळे मतदारांना आपलं मत बनवताना ह्याचा प्रभाव असतो का? त्याने काही असलं तरी आपलं मत ठरवलेलं असतं? दोन प्रवाह आहेत. एक म्हणजे पहिलं यात इंटरेस्ट असलेले युवक राजकारणात, आणि दुसरे म्हणजे इंटरेस्ट नसलेले युवक. आता कशा पद्धतीनं आजूबाजूचं वातावरण आहे तसा प्रभाव या युवकांवर घडत असतो, पडत असतो. पण काही जण असं म्हणतात की सध्या कोणीही पात्रतेचे नाही आहेत, आम्ही जरी मतदानाला गेलो तरी आम्ही नोटा दाबूनच येणार. ही एक कुठेतरी मानसिकता आताच्या युवकांमध्ये जास्त प्रभावीपणे आपल्याला होत असलेली पाहायला मिळते. दुसऱ्या बाजूला हे युवक असाही विचार करतात की ते एकगठ्ठा पद्धतीनं मतदान करतात. समजा जर एखादा उमेदवार जर आला आणि त्याने सांगितलं आम्ही तुमच्या क्रिकेटच्या संघासाठी किंवा स्पर्धेसाठी आम्ही तुम्हाला स्पॉन्सर करत आहोत, तुम्ही किती मतं आम्हाला देऊ शकता, या पद्धतीनं सुद्धा मतदान करण्याचा ट्रेंड आलेला आहे. त्यामुळे विचारसरणी किंवा या सगळ्या गोष्टी ह्या कितपत या युवकांमध्ये आहेत ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काही जणांमध्ये त्याबाबतची जागरूकता असते, काही जणांमध्ये त्याबाबतची जागरूकता नसते. म्हणजे जशा पद्धतीनं जे मुद्दे समोर येतील किंवा जसा जो ट्रेंड असेल त्या पद्धतीनं हे युवक मतदान करण्यावर जास्त भर देताना आपल्याला पाहायला मिळतं. पण बऱ्यापैकी एकत्रित निर्णय घेणं ते काही कारणासाठी असो, त्या क्रिकेट स्पर्धेसाठी असो, जे खरं तर मला वाटतं की हे चुकीचं ठरू शकतं. म्हणजे एखादी स्पर्धा घेण्यासाठी कोणीतरी स्पॉन्सरशिप देतंय, प्रायोजिकता देतंय, म्हणून पुढच्या 5 वर्षांची मतं त्याला टाकायची, एका बरोबर हे यापेक्षा मग आपल्या गावातल्या पाण्याचा प्रश्न किंवा काही स्मशानभूमीचा किंवा एखाद्या पक्षापेक्षा त्या उमेदवाराला सपोर्ट करणारी माणसं आता आपल्याला जास्त पाहायला मिळतात. मग तो कुठल्याही विचारसरणीचा असू दे, त्याला ना भाजप लागत, ना त्याला शिवसेना लागत, ना त्याला काँग्रेस लागत. तो व्यक्ती महत्वाचा झालेला आहे आताच्या राजकारणामध्ये. हो, त्या व्यक्तीसाठी ते मत जातं, याचं मत जातं. तो सर हा जो मुद्दा आहे ना, ते जुईलीने जो मुद्दा मांडला त्याचं थोडंसं आपण मागे जाऊन विचार केला ना, तर एक सिंधुदुर्ग किंवा तळकोकण जे आहे तर त्याच्यामध्ये एक फॉलोअर सिस्टीम आहे. म्हणजे खूप वर्षापासून आपण बघितलं तर मी अमक्याचा एक समर्थक आहे असं मग ते राजकारण कुठून सुरू होतं की गावाच्या पातळीवरून सुरू होतं.
गावातला जो वोटर असतो ना तो गावात 1-2 कोणतरी प्रतिष्ठित असतात. सर, आपण या मुद्द्यांवर बोलूयाच. एक महत्वाची हो, अपडेट update आला येते असेल ती तर. म्हणजे मालवणमधून आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलप आपल्याशी जोडले जात आहेत. कृष्णाजी, माझा आवाज जर तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर नेमक्या कशा पद्धतीनं मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि मालवणात आता नेमकी काय परिस्थिती आहे? संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असलेल्या मालवण नगर परिषद निवडणुकीच्या मतमोजणीकडे आता सुरुवात झालेली आहे. सुरुवातीचे पहिले 5 प्रभाग हे मतमोजणीला घेतले आहेत. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त हा मालवण नगर परिषद सभागृहाच्या बाहेर ठेवण्यात आलेला आहे आणि प्रत्येक पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते असतील त्यांच्यासाठी वेगळ्या ठिकाणी जागा ही निश्चित करण्यात आलेली आहे. नगर परिषदेपासून मतमोजणी केंद्रापासून अवघ्या काही मीटर अंतरावर हे शिवसेना भाजप असतील किंवा उभाटा असतील यांची प्रत्येकाची कार्यकर्त्यांची जागा ही निश्चित करण्यात आलेली आहे. आता मालवण नगर परिषद सभागृहाबाहेर ही कडेकोट असा पोलीस बंदोबस्त यावेळी ठेवण्यात आलेला आहे आणि सुरुवातीचे 5 प्रभाग आणि त्यांचे उमेदवार म्हणजे 5 प्रभागातील 10 उमेदवार आणि नगराध्यक्ष उमेदवार हे नगर परिषद सभागृहात दाखल झालेले आहेत आणि त्यांचे प्रतिनिधी त्यांची आता मतमोजणी काही क्षणात सुरू होईल. त्यांना आता मतपेटी पण सुद्धा मतमोजणी केंद्रात दाखल करण्यात आलेली आहे. त्यानंतर आता प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात करण्यात आलेली आहे. आता याच नगर परिषद निवडणुकीच्या निकालाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेलं आहे. कारण याच निकालामुळे संपूर्ण निलेश राणे असतील त्यांनी भाजपवर आरोप केला होता, पैशांचा आरोप केलेला होता. त्यामुळे ही निवडणूक पूर्णपणे राज्यात गाजलेली होती. तोच मुद्दा लोकसभेत सुद्धा गेला होता. राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा आमदार निलेश राणे यांच्या या धाडसाचं कौतुक केलं होतं. त्यामुळे संपूर्ण राज्याचं लक्ष हे मालवण नगर परिषद निवडणुकी लागून राहिलेलं आहे. मालवण नगर परिषदेत कोणाचा झेंडा याकडे याची सगळ्यांना उत्सुकता लागून राहिलेली आहे. सुरुवात झालेली आहे. आपण बघतोय कणकवलीमध्ये भाजपनं खातं खोलल्याचं आपल्याला दिसतंय. तर प्रभाग क्रमांक 1 मधून राकेश राणे हे विजयी झालेले आहेत. नगरसेवक पदाचे हे उमेदवार आहेत. अशा पद्धतीनं मालवणमध्ये काही अपडेट आपल्या हाती आलेले आहेत का? आताच मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. अजून प्रत्यक्ष रिझल्ट किंवा कोण आघाडीवर आहे अशी सुद्धा अजून सुरुवात झालेली नाही. अवघ्या याची आकडेवारी आहे ती आकडेवारी समोर येईल. त्यानंतर पहिल्या 5 पैकी नगराध्यक्षाचा उमेदवार कोण होईल याचं सुद्धा चित्र कदाचित स्पष्ट होऊ शकेल. अधिक अपडेट आम्ही तुमच्याकडून असेच जाणून घेत राहणार आहोत. आमच्याशी असेच जोडलेले राहा आणि मतमोजणीचे प्रत्येक अपडेट आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत असेच पोहोचवत राहूया. तुर्तास धन्यवाद. तर एक महत्वाची अपडेट आलेली आहे कणकवलीमधून. कणकवलीत वॉर्ड क्रमांक 1 मधून राकेश राणे हे भाजपचे नगरसेवक विजयी झालेले आहेत. महत्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतोय. मतमोजणीला 10:30 वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे आणि आता पहिलं खातं हे भाजपनं उघडलेलं आहे. त्यामध्ये कणकवलीचे नगरसेवक पदाचे उमेदवार भाजपचे नगरसेवक पदाचे उमेदवार राकेश राणे यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यानंतर कणकवलीमध्ये सुद्धा आपण पाहतोय 2 फेऱ्यांनंतर निकाल समोर येण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळे तुर्तास तरी सध्या महत्वाची बातमी येते ती म्हणजे कणकवलीतल्या प्रभाग 5 मध्ये 5 प्रभागांचा निकाल जाहीर होणार आहे आणि 5 पैकी 4 जागांवर भाजपा विजयी होत असल्याचं आपल्याला दिसतंय. एकंदरीत या सगळ्या अपडेट बाबत आपण जाणून घेणार आहोत आपल्या प्रतिनिधींकडून. मी पुन्हा एकदा आपल्याकडे येते. आपण मगाचा जो मुद्दा बोलत होतो युवकांचा त्यावर आपण बोलूया. तो फक्त त्याच्या आधी एकच की ट्रेंड जर म्हटलं पहिला कल जर सुरुवातीचा बघितला तर भाजप बाजी मारतोय. सुरुवात तरी म्हणजे त्यांनी पहिला यशाचा नारळ पहिला फोडलाय असं दिसतंय. म्हणजे एक त्यांचा नगरसेवक निवडून आला आणि 4 ठिकाणी ते येण्याची म्हणजे आघाडीवर असतील हे लक्षात घेऊया आणि आपण आपली चर्चा पुढे नेऊया. युवकांवर या गोष्टींचा पक्षांतर आणि पैसा याचा किती प्रभाव पडतो. तर ही समर्थक जी सिस्टीम आहे ना ती गावापासून सुरू व्हायची होती. म्हणजे गावात कोणतरी 1-2-3 जण प्रतिष्ठित असतात, त्यांचे गट असतात, मग त्याला फॉलो करणारी लोक तयार होतात. मग ते जे प्रमुख असतात ते देवस्थान किंवा वेगवेगळ्या प्रकारचं म्हणजे आर्थिक स्थिती किंवा घराणं ह्याच्यावरनं ते
प्रमुख मानले जातात. सर थोडंसं थांबवते, आणखीन एक अपडेट येते ती म्हणजे कणकवलीमधूनच. कणकवलीत शहर विकास आघाडीनं देखील खातं खोललेलं आहे. जाई मुरकर या विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या संदर्भातले सुद्धा आपण अपडेट जाणून घेणार आहोत. आता आपण पाहतोय सुरुवात झालेली आहे कणकवलीमधून आणि पहिल्या फेरीचे निकाल आपल्याला येताना दिसत आहेत. त्यामध्ये पहिल्यांदा राकेश राणे जे भाजपचे होते नगरसेवक त्यांचा विजय झालाय. दुसरीकडे शहर विकास आघाडीनं सुद्धा आपलं खातं खोलल्याचं पाहायला मिळत आहे. जाई मुरकर ह्या विजयी झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. अगदी काही वेळातच सगळे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार म्हणजे आहोत. साहजिक असं दिसतंय की सरळ सोपी लढत नसेल की एक बरोबरी झालेली आहे कणकवलीमध्ये. कणकवलीमध्ये एकाच एक लढत असल्यामुळे ती अर्थात ते त्यामुळे जास्त हे असं चित्र दिसण्याची शक्यता आहे तिथं जास्त आहे. हो. तर समर्थकांचा जो गट म्हणजे जी चेन सुरू होते ती गावापासून सुरू होते. मग तालुका स्तरावर एखादा कोणतरी लीडर असतो, त्याला तो जो गावातला माणूस आहे जो तिथला लीडर आहे तो जोडलेला असतो. असं मिळून जिल्हा स्तरावरचे 1-2 नेते असतात आणि असे ते राजकीय गट तयार होतात, म्हणजे वेगवेगळ्या पक्षाला मानणारे, आणि त्यातून एक चैन तयार होते. आता गाव पातळीवर मुलांना तरुणांना अट्रॅक्ट करण्यासाठी ती जी खालची किंवा तालुका स्तरावरची जी लोक असतात ती वेगवेगळे फंड्स देतात, म्हणजे क्रिकेट असतील आणखी काय असतील, आणि ही प्रोसेस 5 वर्ष चालू असते किंवा शेवटच्या म्हणजे निवडणुकीच्या शेवटच्या वर्षी तरी चालू असते आणि त्यातून ते ग्रुप तयार होतात आणि ते जोडलेले असतात. असं ते एकूण चित्र असतं. ते गणितच असतं, म्हणजे हो गणित असतं. तर मग जे मतदार असा माझ्या स्पर्धेला किंवा माझ्या उपक्रमाला जास्त निधी देणाऱ्या उमेदवाराला आपण पाठिंबा देऊया, एक गठ्ठा जसं जोईल. बरोबर सर. आणखीन एक अपडेट आलेली आहे ते म्हणजे भाजपचेच असलेले आणखीन एक नगरसेवक यांचा विजय झालेला आहे. प्रभाग क्रमांक 3 मधून त्यांचा विजय झालेला आहे. स्वप्नील उर्फ दादू राणे यांचा विजय झालाय आणि त्यांच्यासोबत संवाद सुद्धा साधलेला आहे आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. जल्लोष आता एकंदरीत कणकवलीत सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. विजयाचा गुलाल उधळायला सुरुवात झालेली आहे. थेट जाऊया आपण कणकवलीत. कणकवलीमध्ये प्रत्येक प्रभागाच्या ज्या आहेत त्या उमेदवार आहेत त्या बाहेर पडत आहेत. अभिनंदन. प्रभाग 3चे उमेदवार आहेत. प्रभाग 3चे नेमकं काय झालं आजमध्ये? मतमोजणी झालेली आहे. आमच्याकडून स्वप्नील राणे हा नगरसेवक म्हणून उमेदवार जाहीर डिक्लेअर झालेला आहे. आपण पाहू शकता इथे आपल्याकडे हे आहे, कागद आहे. किती मतं पडली? प्रभाग क्रमांक 3 मध्ये बघतोय की स्वप्नील राणे हे विजयी झाले आहेत. एकंदरीत बघतोय आपण ते सध्याची परिस्थिती आपण पाहतो की धक्कादायक निकाल आहे हा. म्हणजे खूप म्हणजे भाजपच्या वतीने एक चांगली बाब म्हणावं लागेल की 2 नंबरची सीट भाजपची स्वप्नील राणे हे विजयी झाले आहेत. एकंदरीत आनंद उत्सव आहे तो जो भाजपच्या गोटात आपल्याला दिसत आहे. 4 नंबर म्हणतात. 4 नंबर कसं असतो? साई जरा इकडे. एका बाजूला भाजप आणि दुसऱ्या बाजूला आपण शहर विकास आघाडीचा जल्लोष पाहिला होता. भाजपकडून 2 नगरसेवक यांचा विजय झालेला आहे. एकीकडे राकेश राणे आणि दुसरीकडे स्वप्नील उर्फ दादू राणे यांचा कणकवलीतला हा सगळा विजय आहे. दुसऱ्या बाजूला शहर विकास आघाडीच्या जाई मुरकर यांचा सुद्धा विजय झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यानंतर या दोन्ही गटाकडून जल्लोष सुरू होता. आपल्या विजयी उमेदवारांना अभिनंदन करण्यात आलेलं होतं. गळाभेट सुद्धा घेण्यात आलेली होती, कारण अटीतटीचा सामना आपल्याला कणकवलीत झाल्याचं पाहायला मिळतंय. प्रतिष्ठेची लढत झालेली आपल्याला इथं पाहायला मिळते. तर दुसऱ्या बाजूला मात्र आपण पाहतोय की मालवणमध्ये शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ममता वराडकर यांनी आघाडी घेतलेली आहे. दुसरीकडे कणकवलीचा जर आपण विचार केला तर पहिल्या फेरीत संदेश पारकर यांना नाममात्र आघाडी असल्याचं सुद्धा चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे चुरस ही तेवढीच रंगलेली आपल्याला पाहायला मिळते. हे सामने नक्कीच सोपे नसेल आणि शेवटपर्यंत नेमकं कोण विजयी होणार आहे याची चुरस शेवटपर्यंत आपल्याला पाहताना दिसून येईल. सर. हो, म्हणजे आपण जसा अंदाज केला होता सुरुवातीला की ही काही
सोपी आणि सरळ निवडणूक असणार नाही आहे. ही चुरसपूर्ण लढतीच आपण बघायला आपल्याला मिळतील, त्याची सुरुवात झाली आहे. म्हणजे आता जसं हे पुढे जाईल, पुढच्या काही वेळात अपडेट्स येतील, निकाल यायला लागतील, त्यावेळेला चित्र अधिक स्पष्ट व्हायला लागेल. आपण तो मुद्दा फक्त पूर्ण करूया शिवप्रसाद, की तुम्ही म्हणत होता त्याप्रमाणे की जिथं पैसा किंवा जिथं निधी येण्याची शक्यता आहे तिथे त्या उमेदवाराकडे एक गठ्ठा मतं जायची गावागावांमध्ये शक्यता असते. त्यांचं कारण म्हणजे ते सामाजिक संस्थेशी संबंधित असतील किंवा क्रीडा संघटनाशी संबंधित असतील. याच्यात काय होतं की जो सुरुवातीला तुम्ही मुद्दा मांडला होता की काय विचार जो असतो काहीतरी, तो विचार आता विचार नाही असं नाही, विचार आहे, पण विचाराचं स्वरूपच बदललं. म्हणजे एक समाजवादी विचाराच्या नेत्याच्या मागे एक गट आहे किंवा डाव्या विचाराच्या मागे एक गट आहे किंवा उजव्या विचारांच्या मागे एक गट आहे. ह्याच्यापेक्षा जिथनं पैसा येणार आहे त्या उमेदवाराच्या मागं हा गट आहे, असं स्वरूप बदललंय. त्यामुळे मी म्हणेन की मग जर ते अशा निवडणुकांमध्ये जर पैसा वाटप होतंय, पैसा वाटप व्हायला लागलं तर मग हे राजकारण्यांना दोष का द्यायचा? कारण सर, मी थोडंसं थांबवते. काही महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत. ते म्हणजे आपण मालवणाचा जर विचार केला तर मालवणात शिवसेना उमेदवार असलेल्या, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असलेल्या ममता वराडकर ह्या 172 मतांनी आघाडीवर असल्याचं चित्र आहे. दुसऱ्या बाजूला भाजपचे 4 नगरसेवक यांचा विजय झालेला आहे. त्यानंतर मेघा गांगण यांचा सुद्धा विजयी असल्याचं आपल्याला पाहायला मिळते, त्या सुद्धा आघाडीवर आहेत. एकीकडे भाजपच्या राकेश राणे, प्रतीक्षा सावंत, स्वप्नील उर्फ दादू राणे यांचा विजय झाला आहे. दुसऱ्या बाजूला प्रभाग 4 मध्ये जाई मुरकर यांचा विजय झालेला आहे, त्या सुद्धा नवख्या आहेत, त्यांनी मात्र बाजी मारलेली आहे. आणि प्रभाग 5 मध्ये मेघा गांगण यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. थोड्याफार फरकांनी त्या आघाडीवर असल्याचं सुद्धा आपल्याला दिसतंय. या संदर्भातले सविस्तर अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत असेच पोहोचवणार आहोत. सर, हो, म्हणजे हे मला वाटतं हा निकाल जसे येतील ते आपण घ्यायला प्राधान्य देऊया आणि त्या मधल्या वेळेत जसे मुद्दे येतील तसे आपण बोलूया. मुद्दा हाच होता की मग मतदारांना आपल्या राजकीय नेत्यांना दोष का द्यायचा, की जर त्यांना कळून चुकलंय की निवडून येण्यासाठीचा हा सोपा मार्ग आहे, पैसे वाटले की निवडून येता येतं किंवा कुठच्या तरी स्पर्धेला पैसे दिले किंवा सामाजिक कार्याला उपक्रमाला पैसा दिला की निवडून येतं. पण याच्यात मग दूरगामी परिणाम साधणारी जी कामं असतात, सामाजिक किंवा एकूण विकासाची, म्हणजे विकास म्हणजे काय विकास? क्रीडा स्पर्धा घेणं म्हणजे विकास आणि नुसते पैसे वाटणं म्हणजे विकास का? काही उपक्रम उभे राहणं, काही संस्था उभ्या राहणं म्हणजे विकास? काही सामाजिक स्वास्थ्याच्या दृष्टीनं आरोग्य सेवा उभ्या राहणं, शिक्षण सुविधा उभ्या राहणं हा विकास? काही मला वाटतं हे विषय कुठे चर्चेला जास्त येताना दिसत नाही आहे. म्हणजे शिक्षणासाठी कोणी किती कार्य केलं, आरोग्यासाठी कोणी किती कार्य केलं, तर कुणी स्पर्धेला पैसे किती वाटले किंवा कुणी मतदानाच्या दिवशी पैसे किती वाटले, ह्या विषयांशीच चर्चा केली. की सगळेच पैसे घेतात असं नाही, पण जास्त लोक घ्यायला लागलेली आहेत. आणखी एक त्याच्यातलं स्वरूप आहे की पूर्वी काय होतं की एखादा समूहावर प्रभाव टाकला जायचा. गेल्या 2-3 इलेक्शनमध्ये असं दिसलं की प्रत्येक व्यक्तीपर्यंत एका फुल मेथडने किंवा चांगल्या पद्धतीची मॅनेजमेंट करून पैसे पोचवले जातात मॅक्झिमम समूहापर्यंत, आणि त्याचं लिस्टिंग असतं आणि त्या लिस्टिंगनुसार ते पैसे पोचतात आणि त्याचा प्रभाव टाकला जातो. म्हणजे एखादी कंपनी एखाद्या ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने रन होते, तर ते पैसे टाकतात, चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन करतात, मॅनेजमेंट करतात. अगदी त्याच पद्धतीने निवडणुका. सर, थोडंसं थांबवते. काही महत्त्वाचे अपडेट येऊ लागलेले आहेत. ते म्हणजे पहिल्यांदा मालवणमध्ये जाऊया. मालवणात पहिल्या फेरीत शिवसेना उमेदवार ममता वराडकर यांनी 172 मतांची आघाडी घेतलेली आहे. दुसरीकडे ममता वराडकर यांना 981 मतं पडलेली आहेत. शिल्पा खोत यांना 809 मतं पडलेली आहे आणि शिवसेनेचा म्हणजे जे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत पूजा करलकर यांना 689 मतं पडलेली आहे. दुसरीकडे आपण वेंगुर्ल्याचा सुद्धा विचार करूया. वेंगुर्ल्यात भाजप
आघाडीवर असल्याचं आपल्याला दिसतंय. प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजपचे रवींद्र शिरसाट, शिवसेनेच्या लीना म्हापणकर विजयी झाल्यात, तर प्रभाग क्रमांक 2 मध्ये भाजपचे प्रीतम सावंत आणि गौरी माइंडकर या विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण एकंदरीत हे सगळे जर कल पाहिले तर भाजपकडे जास्त मतदार झुकलेले आपल्याला पाहायला मिळतात. दुसरीकडे शिवसेना सुद्धा तेवढीच ताकद लावतीये. वेंगुर्ल्याच्या एकंदरीत आपल्याला या सगळ्या निकालांवरून दिसून येत आहे. शिवसेनेच्या लीना म्हापणकर असतील, त्यानंतर दुसऱ्या बाजूला प्रभाग क्रमांक 1 मध्ये रवींद्र शिरसाट आणि भाजपचे प्रीतम सावंत आणि गौरी माइंडकर हे दोघे विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. यावर आपण बोलूयाच, पण एकदा कणकवलीमध्ये जाऊया. आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे तिथून आपल्याला थेट लाईव्ह अपडेट देतील या सगळ्याचे. उमेश, आपण पाहतोय चुरशीची लढत कणकवलीमध्ये झालेली होती. भाजप आणि शहर विकास आघाडीमध्ये खातं भाजपनं खोललेलं आहे आणि आघाडीवर भाजप असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जाई मुरकर हा नवीन चेहरा असलेल्या उमेदवार विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे काटेकी टक्कर इथं दिसून येते. काय सांगाल या सगळ्याबाबत? निश्चितच जुईली आपण जर पाहिलं तर कणकवलीची जी ही नगरपंचायत निवडणूक आहे ती आता एक रंगत चढू लागली आहे. पहिल्या फेरीचा निकाल हाती आलेला आहे. 1 ते 5 प्रभागातले जे प्रथम फेरीचा निकाल हाती आलेला आहे. एक म्हणजे राकेश राणे हे विजयी झाले आहेत. 2 नंबरमध्ये जे आहेत ते सावंत मॅडम आहेत, त्या समिती सावंत ह्या विजयी झाल्या. 3 मध्ये स्वप्नील राणे हे विजयी झाले, हे भाजपचे आहेत तिन्ही. आणि बघायला गेलं तर एक 5 नंबर प्रभागामध्ये मेघा गांगण आहेत, त्या विजयी झालेल्या आहेत. आणि 4 मध्ये शहर विकास आघाडीची जुई मुरकर ह्या विजयी झालेल्या आहेत. आणि 5 प्रभागाच्या ज्या मतदान त्या झालेल्या आहेत. आणि निकाल हा भाजपचे पारडे जड झालेले आहेत. 4 ज्या आहेत त्या सीट आहेत त्या भाजपच्या विजयी झालेल्या आहेत. एकंदरीत भाजपमध्ये नेमकी मतं किती मिळाली अजून सांगितलं जात नाहीये, पण जल्लोष एकंदरीत भाजपकडे देखील आहे. आणि बघितलं शहर विकास आघाडीकडे संदेश पारकर हे काही मतांनी पुढे आहेत असं एकंदरीत पहिल्या फेरीत समजत आहे, काही मतांनी. त्यामुळे एकंदरीत नेमकं अजून देखील बरेच निकाल लागायचे आहेत. दुसऱ्या फेरीचा निकाल आता सुरू होतोय आणि त्यामुळे नेमकं पुढे काय, कोणाला मग किती मतं पडतील हे देखील पाहावं लागणार आहे. एकंदरीत भाजपचे कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. त्यानंतर बघितलं तर शहर विकास आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत, हा जो सध्या एक शांततेचं वातावरण ह्या कणकवलीच्या तहसील कार्यालयात आहे. आणि भाजपचे बहुसंख्येचे कार्यकर्ते आहेत ते देखील आपल्याला बघतात. एकंदरीत आपण काही प्रतिक्रिया घेणार आहोत. पहिल्या फेरीत 1 ते 5 मध्ये पहिले 4 उमेदवार जे आहेत ते आपले विजयी झालेले आहेत. काय सांगा? अपेक्षेप्रमाणे 5 जणांची आम्हाला पण ठीक आहे, जनतेच्या चांगलं यश आलं नगराध्यक्ष समीर नलावडे हे देखील काही मतांनी संदेश पारकर देखील पुढे पाठी होताना दिसतात. काय सांगितलं? अजून बरेच वॉर्ड आहेत, 5च झाले, अजून 12 वॉर्ड आपल्याला लोकांनी मतांची उमेदवारांना समीर भाई निश्चितच प्रतीक्षा करावी लागेल. विजय आमचा असेल असं त्यांच्या एकत्रित बोलल्यावर दिसतंय. आपण बघितलं तर सध्या एक पहिल्या फेरीचे निकाल हाती येत आहेत. 4 ज्या आहेत त्या 4 प्रभागात त्यांचे विजयी उमेदवार झालेले आहेत. आणि त्यानंतर मग एक उमेदवार ही शहर विकास आघाडीची झाली आहे. नेमकं अजून देखील आता फेऱ्या सुरू आहेत. दुसरी फेरी आता सुरू झालेली आहे. त्याच्यावर काय निकाल लागतात हे देखील जुईली पाहावं लागणार आहे. एकंदरीत शहर विकास आघाडीचे काही नेते देखील आपल्या सोबत असणार आहेत. आपण त्यांच्याशी नेमकं काय म्हणतायत, त्यांची प्रतिक्रिया काय हे देखील जाणून घेणार आहोत. सांगू इच्छिते की तिथे जे विजयी उमेदवार आहेत त्यांच्याशी आपला संवाद होऊ शकतो का? कारण भाजपनं सुद्धा खातं खोललेलं आहे. दुसरीकडे शहर विकास आघाडीच्या जाई मुरकर. काय सांगाल? तुम्ही विजयी झालात, पहिल्यांदा तुम्ही विजयी. विजयाचं श्रेय कोणाला द्या? या होत्या शहर विकास आघाडीच्या विजयी उमेदवार मुरकर होत्या. त्याच्यानंतर भाजपचे देखील विजयी उमेदवार आहेत ते आता काही वेळात बाहेर येतील. एकंदरीत सध्याची परिस्थिती पाहिली तर काही जे उमेदवार आहेत दाखल झालेले आहेत आणि अजून देखील आता ती म्हणजे नगराध्यक्ष पदाचं नेमकं काय झालेलं आहे. अटीतटीचा सामना इथं पाहायला मिळतोय. दुसरीकडे आपण बघतोय की संदेश पारकर आणि समीर नलावडे यांच्यात काटेकी टक्कर आहे. अस्तित्वाची लढाई यांच्यामध्ये आहे. एकीकडे
सिक्सर ठोकण्यासाठी ते तयार आहेत. दुसरीकडे आपण पाहतोय की संदेश पारकर हे विजयाच्या शोधात आहेत. नेमकं काय होतं, या संदर्भातले अपडेट काय आहेत? एकंदरीत जर पहिला जो नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत संदेश पारकर आणि समीर नलावडे, हे दोन्ही उमेदवार आहेत, त्यांच्यात काटेकी टक्कर आपल्याला एकंदरीत पाहायला मिळते. काही मतांनी ते प्रभागात समीर नलावडे प्लस होते, तर दुसऱ्या तिसऱ्या प्रभागामध्ये बघितलं तर संदेश पारकर प्लस होते. आणि आता एकंदरीत या पाचवी फेरीचा आढावा घेतला तर संदेश पारकर काही मतांनी पुढे आहेत, अवघ्या काही मतांनी पुढे आहेत, असं एकंदरीत एक सूत्रांकडून समजलं माहिती सर. पण अजून आकडेवारी अधिकृत बाहेर आली नाही, त्यामुळे किती मतं कोणाला होती हे अजून समजलं नाही. पण काटेकी टक्कर आहे. आता दुसऱ्या फेरीचे मतदान जे आहे ते सुरू आहे आणि त्यामुळे नेमकं काय आहे तेही देखील आपल्याला समजेल. भाजपचे संपूर्ण जे उमेदवार आहेत ते देखील पुढे इथे आहेत सोबत आणि येणाऱ्या उमेदवारांची प्रतिक्रिया देखील काय आहे, काय जल्लोष आहे हे देखील आता पाहावं लागणार आहे. पण संपूर्ण वातावरण आहे त्याचा थोडंसं एक आनंदाचं वातावरण म्हणजे आतापर्यंत बघितले आपण त्या निकालांमध्ये भाजप नगरसेवक आपल्या याच्यात भाजप आघाडीवर दिसतंय. 4 उमेदवार निवडून आलेत त्यांचे, परंतु नगराध्यक्ष पदासाठी भाजप थोडासा पिछाडीवर पडलाय आणि शहर विकास आघाडीचा उमेदवार पारकर थोडेसे आहेत, म्हणजे चुरशीची स्पर्धा आहे, थोडे मागे पडलेत. म्हणजे थोडा विरोधाभास हा कसा उमेश आहे लाईनवर, हा थोडा विरोधाभास कसा काय दिसतोय इथं, ह्याबाबत काही सांगता येईल का? म्हणजे नगरसेवक पदासाठी भाजप आघाडीवर आहे, परंतु नगराध्यक्ष पदासाठी भाजप थोडं पिछाडीवर पडलंय. ही जर निवडणूक पाहिली तर पहिल्यापासूनच बघितलं तर भाजपचे जे समीर नलावडे होते त्यांनी इथे जी कामं होती पंचकुलाची ही महत्वाची पुढे प्रकाशात आणली होती. त्यानंतर मग अचानकपणे संदेश पारकर ह्या रिंगणात उतरले आणि त्यानंतर त्यांना पाठबळ शिंदे सेनेचं म्हणजे निलेश राणेंचं मिळालं आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी ही चुरशीची निवडणूक झाली आणि त्यामुळे एकंदरीत ही परिस्थिती पाहिली तर हळूहळू चुरशी होत गेली. त्यामुळे कुठेतरी याच्यामध्ये एक फरक पडला असं म्हणावं लागेल. पण नितेश राणे यांनी देखील या निवडणुकीमध्ये स्वतः इथे खान मांडले होते, प्रचार यंत्रणा त्यांनी राबवली आणि त्यानंतर मग एक ही निवडणूक हातात त्यांनी घेतली आणि एकंदरीत बघितलं त्यांच्यामुळे आता ही चुरशीची थोडीशी झाली. म्हणजे त्या आता एकंदरीत म्हणजे शिंदे सेनेचे, ठाकरे सेनेचे हे सगळे एकत्र आले, शहर विकास आघाडी बनवली आणि त्यामुळे संदेश पारकर यांच्या पाठीशी उभे राहिले आणि दुसऱ्या बाजूला भाजप हे एक होतं आणि नितेश राणेने घेरण्याचं इथे एक नियोजन करण्यात आलं. तरी देखील नितेश राणे ते थांबून राहिले. जी निवडणूक आहे ती निवडणूक पूर्ण लक्ष ठेवून होते, काठीबेटी घेत होते, मतदारांना भेटत होते. त्यानंतर बघितलं तर संपूर्ण उमेदवारांची देखील त्यांनी कशी प्रचार यंत्रणाची राबवण्याचं नियोजन देखील केलं होतं आणि त्यामुळे उमेदवारांबरोबरच नेत्यांचा सुद्धा कस इथं लागलेला आहे, नेतृत्वाचा प्रश्न इथं निर्माण झालेला आहे. या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून जाणून घेणार आहोत. पण आता जाऊया वेंगुर्ल्यामध्ये. वेंगुर्ल्यातून आमचे प्रतिनिधी दीपेश परब हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी थेट संवाद साधूया. काही महत्वाचे अपडेट वेंगुर्ल्यामधून सुद्धा आहेत. भाजपच्या नगरसेवकांनी इथं विजयी खातं खोललेलं आहे. दुसरीकडे शिवसेना सुद्धा टफ फाईट देताना आपल्याला पाहायला मिळते. दीपेश, काय अपडेट आहे? एक प्रभाग क्रमांक 2 यामध्ये भाजपने आघाडी घेतलेली आहे. दीपेश, तुमच्याकडून ही अपडेट मी जाणून घेणार आहेत. असेच आपल्या बरोबर जोडलेले राहा. एक महत्वाची अपडेट येते आहे मालवणमधून. मालवणमध्ये भाजपचे मंदार केणी आणि दर्शना कासवकर प्रभाग क्रमांक 1 मधून विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 2 मधून भाजपचे ललित चव्हाण आणि शिवसेनेच्या पूजा मांजरेकर ह्या आघाडीवर आहे. काही वेळातच त्यांचा सुद्धा निकाल आपल्याला जाहीर होताना पाहायला मिळेल. मात्र तुर्तास मालवणमध्ये प्रभाग क्रमांक 1 मधून भाजपच्या मंदार केणी आणि दर्शना कासवकर यांनी विजय मिळवलेला आहे. दीपेश, मी तुमच्याकडे येते. काय अपडेट आहेत वेंगुर्ल्यातून? वेंगुर्ल्यामध्ये आता 2 प्रभागाच्या ज्या निकाल आहेत ते हाती आलेले आहेत. 2 प्रभागांमध्ये भाजपचे उमेदवार 3 उमेदवार विजयी झालेले आहेत. यामध्ये प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजपचे जे रवींद्र शिरसाट आहेत त्यांचा विजय झालेला आहे. त्याचप्रमाणे ज्या शिवसेनेच्या लीना समीर महापणकर यांचा विजय झालेला आहे. शिवसेनेची 1 सीट या ठिकाणी आलेली आहे प्रभाग क्रमांक 1 मध्ये. तर प्रभाग क्रमांक 2 मध्ये दोन्ही भाजपच्या सीट या ठिकाणी आलेल्या आहेत. यामध्ये प्रीतम सावंत व ज्या गौरी माइंडकर आहेत त्यांचा विजय झालेला आहे. आणि नगराध्यक्ष पदाचा जर विचार केला तर या आतापर्यंत जे भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत दिलीप गिरप, त्याचप्रमाणे विलास गावडे यांच्यात चुरस दिसते. सध्या तरी भाजपचे दिलीप गिरप हे आघाडीवर असल्याचं चित्र आहे. आता पुढील निकाल काहीच वेळात समोर येणार आहेत. जी
पूर्ण झाली का तिथे पहिली फेरी? पहिली फेरी पूर्ण झालेली आहे, दुसरी फेरी सुद्धा पूर्ण झालेली आहे, तिसऱ्या फेरीचे आता मतमोजणी सुरू आहे. तिसऱ्या फेरीचे निकाल काही क्षणातच आपल्या हाती येतील. पदासाठीचं जे मतदान झालं होतं त्याची आकडेवारी काही आहे दुसऱ्या फेरी अखेरची? कोणाला किती? आकडेवारी आताच थोड्याच वेळात हाती येणार आहे संपूर्ण. मात्र या ठिकाणी पहिल्या 2 प्रभागांमध्ये भाजपचे 3 उमेदवार हे विजयी झालेले आहेत आणि शिवसेनेची एक उमेदवार विजयी झालेले आहेत. ही आतापर्यंत माहिती या ठिकाणी प्रशासनाकडून मिळालेली आहे. आमच्यापर्यंत असेच पोहोचवत राहा. पुन्हा एकदा तुमच्याकडे येऊ आणि या संदर्भातले अपडेट जाणून घेत राहू. आपण मगाचा मुद्दा बोलत होतो, पण त्या अगोदर आपण या सगळ्या निकालांवर एक लक्ष टाकलं तर आपल्याला पाहता येईल की फार मोठ्या प्रमाणात भाजपनं आघाडी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नगरसेवक पदामध्ये भाजप पुढे आहे, मात्र नगराध्यक्ष पदाचं जर आपण पाहिलं तर मालवणचे अपडेट आलेले आहेत आणि कणकवलीमधून सुद्धा काही अपडेट आलेले आहेत. त्यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी हे जे शिवसेनेचे आणि दुसऱ्या बाजूला कणकवली शहर विकास आघाडीचे उमेदवार आहेत त्या आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. ते ऍक्च्युअल क्रॉस वोटिंग झाल्याचं पहिला तरी ट्रेंड दिसतोय. म्हणजे नगराध्यक्ष पदासाठीचं वोटिंग आणि उमेदवारांसाठीचं म्हणजे नगरसेवक पदासाठीचं वोटिंग असं वेगवेगळ्या पद्धतीचा असा ट्रेंड दिसतो. पण मगाशी एक चर्चेत मुद्दा आलेला, नेत्यांची प्रतिष्ठा जास्त पणाला लागलेली होती आणि नितेश राणे कणकवलीमध्ये ठाण मांडून होते आणि मालवण हा निलेश राणेंचा म्हणजे मतदारसंघातलं सेंटर आहे. त्यामुळे तिथे यावर आपण बोलूया. एक महत्वाची अपडेट येते ती म्हणजे मालवणमधून प्रभाग क्रमांक 2 मधून भाजपचे ललित चव्हाण आणि ठाकरे शिवसेनेच्या अनिता गिरकर यांनी विजय मिळवलेला आहे. म्हणजे मागासपासून आपण जे पाहत होतो की ठाकरे शिवसेना ही कुठेतरी अगदीच दिसेनाशी झालेली, तिथे या ज्या अनिता गिरकर आहेत त्यांनी आपली गड जो म्हणतो तो अगदी खिंड लढवल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे विरोधक एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथं तटस्थपणे भूमिका मांडत आहेत आणि इथं मात्र जिथं मालवणमध्ये फार पूर्वीपासून जिथं वैभव नाईक हे गेल्या काही काळामध्ये आमदार होते, मात्र आता त्यांचा पराभव झालेला आहे, त्या ठिकाणी ठाकरे शिवसेनेनं विजय मिळवल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. बरोबर. म्हणजे निकालांबाबत जर बघितलं आतापर्यंतच्या तर असं काही म्हणजे भाजप आघाडीवर दिसतोय, परंतु अगदी एकाच बाजूनं चाललंय असंही नाहीये की विरोधकही कटर देत आहेत. आणि तुम्ही जो मगाशी बोलत होता शिवप्रसाद मुद्दा की नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे, बरोबर आहे की त्या काय सांगाल? हां, ॲक्च्युअल मालवण हा गड जो आहे तो निलेश राणेंना राखावा लागणार आहे, कारण तिथे त्यांची प्रतिष्ठा पणाला आहे. आणि कणकवलीमध्ये नितेश राणेचा तो बालेकिल्ला आहे आणि त्यांच्या विरोधात सगळे विरोधक एकवटलेले आहेत. जसं राणेंच्या विरोधात, नारायण राणेंच्या विरोधात त्यांच्या पूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये सगळे विरोधक एकत्र यायची, तो ट्रेंड कणकवलीमध्ये दिसला. आणि संदेश पारकर हे सुद्धा वैयक्तिकरित्या स्ट्रॉंग उमेदवार होते, त्याच्यामुळे तिथे त्यांची प्रतिष्ठा नक्कीच पणाला लागलेली आहे. मग अशी ठाकरे शिवसेनेचा मुद्दा आला ना, मला वाटतं मालवणमध्ये थर्ड रनर जो उमेदवार आहे त्याला पण बऱ्यापैकी मतं मिळालेली आहे. मगाशी आपण आकडेवारी जर पाहिली तर फार मोठ्या प्रमाणात फरक नाहीये तिथं, अगदी 100-100च्याच दरम्यान या तिघांमध्ये चुरस होताना हो. आणखीन एक महत्वाचे अपडेट आलेले आहेत, त्या म्हणजे कणकवलीतल्या नगराध्यक्ष पदासंदर्भातल्या पहिल्या फेरीत समीर नलावडे हे 1461 मतं त्यांनी मिळवलेली आहेत. दुसरीकडे संदेश पारकरचे शहर विकास आघाडीचे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे, त्यांना 1464 मते मिळालेली आहेत. म्हणजे संदेश पारकर यांना 3 मतांची आघाडी आहे. ही सुरुवातीचे कल आहेत, म्हणजे अगदी काही फेऱ्याच झाल्या असतील तर त्यामध्येही आपण आघाडी बघतो. गेल्या वेळी म्हणजे जेव्हा 2000 मागची जेव्हा निवडणुका झालेली होती त्यामध्ये सुद्धा अशीच चुरस आपल्याला पाहायला मिळत होती आणि अवघ्या काही मतांनी संदेश पारकर यांचा पराभव झाला होता आणि समीर नलावडे इथं विजयी झालेले आहेत. आणि ती चुरस आता ह्या सुद्धा निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळतीये. बरोबर आहे. म्हणजे सुरुवातीलाच मी म्हटलं त्याप्रमाणे हे खूप इंटरेस्टिंग म्हणजे अत्यंत उत्सुकतापूर्ण अशा तऱ्हेची ही निवडणूक होतीये आणि कणकवलीत तर ही उत्सुकता नगराध्यक्षपदासाठी मला वाटतं शेवटच्या फेरीपर्यंत ताणली गेली जाईल आणि शेवटी निकाल येईल ते अवघ्या काही मतांनी लागतील असं दिसतंय. म्हणजे अगदी 4 मतांची आघाडी, 10 मतांची आघाडी अशा यानं चाललंय, अशा लाईनवर हे चाललंय. ते सर लोकसभा इलेक्शनमध्ये नारायण राणेंना जी आघाडी मिळाली कणकवली शहरातनं ती खूप मोठी होती. विधानसभेला संदेश पारकर आणि नितेश राणे एकमेकांसमोर होते, तेव्हा ती आघाडी खूप कमी झालेली होती.
त्याच्यामुळे संदेश पारकरांचा शहरावरचा जी प्रभाव आहे तो मान्य करावा लागेल. त्याच्यामुळे नितेश राणेंना इथे ताकद लावावी लागते. म्हणजे एका बाजूला संदेश पारकरांचा चेहरा आहे आणि दुसऱ्या बाजूला समीर नलावडे यांच्याबरोबर नितेश राणेंचा पण चेहरा होता बीजेपीकडे. एक असं कायम बोललं जातं की बाजारपेठ जी आहे कणकवलीमधली ती कायम संदेश पारकर यांच्या सोबत राहिलेली आहे आणि एक युवकांचा जो मोठा वर्ग आहे तो कायम त्यांच्या सोबतच ठामपणे राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. त्यांचं सुरुवातीपासूनचं जे राजकारण आहे ना, म्हणजे ते चिरतरुण युवा नेते आम्ही म्हणतो, म्हणजे ते पूर्ण युवकांमध्येच राहून त्यांनी सुरुवात केली आणि दीर्घकाळ ते कणकवली शहराच्या राजकारणात आहेत. म्हणजे नगरपंचायतीच्या स्थापनेच्या आधीपासून ते सरपंच त्या ठिकाणी होते किंवा काँग्रेसमध्ये असताना म्हणजे वेगवेगळ्या ॲग्रेसिव्ह ज्या घटना होत्या राजकारणातल्या त्याच्या केंद्रस्थानी ते राहिलेले आहेत. त्यामुळे ते युवा वर्गाला त्याचं एक अट्रॅक्शन किंवा शहरामध्ये त्यांच्याविषयीचं एक आत्मीयता किंवा त्याच्याशी सलोखा अशा पद्धतीचं राहिलेलं आहे. पण त्याच्याबरोबरच राणे फॅमिलीला सुद्धा कणकवली जवळ राहिलेलं आहे किंवा ते त्यांचं मेन सेंटर राहिलेलं आहे. त्याच्यामुळे ते खऱ्या अर्थाने ही स्पर्धा खूप महत्वाची आहे. म्हणजे तुल्यबळ आहे ते, दोन्ही पार्टी दोन्ही बाजू एकमेकाला अतिशय तुल्यबळ आहे आणि म्हणून हे चित्र दिसतंय. म्हणजे कोण मागं कोण पुढे सांगता येत नाही अशा तऱ्हेचं चित्र दिसतंय आणि ते शेवटपर्यंत थांबावं लागेल आपल्याला. अंदाज नाही बांधता येणार त्या चित्र कसं त्याचा निकाल काय येणार आहे हे खूपच इंटरेस्टिंग ठरेल. म्हणजे उत्सुकता कायम शेवटपर्यंत ताणल्या जाणार आहेत सगळ्यांच्याच. दुसऱ्या बाजूला मालवणमधून एक महत्वाची अपडेट आलेली आहे. प्रभाग क्रमांक 3 मधून शिवसेनेचे उमेदवार दीपक पाटकर आणि नीना मुंबरकर यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की प्रभाग क्रमांक 3 मध्ये शिवसेना उमेदवार दीपक पाटकर त्यांचाच बालेकिल्ला आहे हा प्रभाग क्रमांक 3A आणि त्यातून त्यांचा विजय त्यांनी खेचून आणलेला आहे. दुसऱ्या बाजूला नीना मुंबरकर आहेत, त्या सुद्धा शिवसेनेच्या आहेत. त्यांचा सुद्धा आपण पाहायला मिळतोय की त्यांचाही विजय झाल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे शिवसेनेनं खातं उघडलं मालवणात. बरोबर. शिंदेच्या शिवसेनेनं मालवणात खातं उघडलं. एकदम तीन मधले दोन्ही उमेदवार त्यांचे निवडून आलेले आहेत. दुसरीकडे कणकवली आणि सावंतवाडीमध्ये आता कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष सुरू झालेला आहे. आपण ती सुद्धा दृश्य पाहणार आहोत. थेट जाऊया या सगळ्या भागांमध्ये. भारतीय जनता पार्टीचा तर ही आपण दृश्य पाहिली कणकवली आणि सावंतवाडीमध्ये कार्यकर्ते जल्लोष करताना आपल्याला पाहायला मिळतात. ही थेट दृश्य होती. सर मी तुमच्याकडे येते. मागासपासून हे आपण सगळे अपडेट पाहतोय. अजूनही अनेक अपडेट यायचे बाकी आहेत. दुसरीकडे सावंतवाडीमध्ये नेमकं काय घडतं हे सुद्धा जाणून घ्यायचं आहे. सावंतवाडीमधून अद्यापही अधिकृत आकडेवारी आलेली नाही आहे अशी माहिती आमचे प्रतिनिधी विनायक गावस यांनी दिलेली आहे. त्या संदर्भातले सुद्धा अपडेट काही वेळातच आम्ही आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. मात्र तुर्तास मालवणमधून काही महत्त्वाचे अपडेट येत आहेत. प्रभाग क्रमांक 4 मधून शिवसेनेच्या सिद्धार्थ जाधव आणि पूनम चव्हाण यांनी विजय मिळवल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काटेकी टक्कर आपल्याला दिसते. दुसरीकडे सावंतवाडीमधून सुद्धा आता काही अवघ्या एका मिनिटामध्ये अपडेट आलेली आहे. ती म्हणजे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत ठाकरे शिवसेनेच्या त्या सीमा मटकर या आघाडीवर असल्याची माहिती मिळते. महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण सावंतवाडीतून पाहतोय. सावंतवाडीमध्ये पाहतोय सीमा मटकर या काही मतांनी आघाडीवर असल्याचं चित्र
चित्र आहे या संदर्भातले सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. दुसऱ्या बाजूला एक मोठी अपडेट येते ती म्हणजे यतीन खोत जे यावेळेचे उमेदवार होते, नगरसेवक सुद्धा होते, त्यांचा शिवसेनेमध्ये जेव्हा ते ठाकरे शिवसेनेमध्ये गेलेले तेव्हा त्यांचा मातोश्रीवर जाऊन जो म्हणतो प्रवेश झालेला होता. दुसऱ्या बाजूला भाजपमध्ये त्यांनी अगदी काही म्हणजे जेव्हा इलेक्शन जाहीर झाल्या त्या काळात त्यांनी प्रवेश केलेला होता. मात्र यतीन खोत यांना पराभवाचा धक्का बसलेला आहे. यतीन खोत हे शिल्पा खोत जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांचे पती सुद्धा आहेत, मात्र त्यांना यावेळी पराभव पदरी त्यांच्या पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. प्रभाग क्रमांक 5 मध्ये ठाकरे शिवसेनेचे महेंद्र म्हाडगूत आणि शिवसेनेच्या महानंदा खानोलकर यांचा विजय झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. मोठी आणि महत्वाची अपडेट आपण मालवण मधून पाहतोय. दुसऱ्या बाजूला वेंगुर्ल्यातून सुद्धा अपडेट येत आहे. पहिल्या फेरीत भाजपचे राजन गिरप हे 112 मतांनी विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पहिल्या 2 प्रभागात भाजपचे दिलीप गिरप आणि काँग्रेसचे विलास गावडे यांची चुरस रंगलेली पाहायला मिळत होते. कायमच असं बोललं जात होतं की विलास गावडे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत ते सुद्धा त्याच तुल्यबळ पद्धतीने त्यांना टक्कर देऊ शकतात आणि तीच आकडेवारी आता आपण पाहतोय ती म्हणजे दिलीप गिरप आणि काँग्रेसचे विलास गावडे यांची चुरस रंगलेली आहे. दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय की काँग्रेसचे विलास गावडे यांना 442 मतं पडलेली आहेत, शिवसेनेचे नागेश गावडे यांना 367 मतं पडलेली आहेत, तर ठाकरे शिवसेनेचे संदेश निकम यांना 112 मतं पडलेली आहेत. आताची मोठी आणि महत्वाची अपडेट आपण वेंगुर्ल्यातून पाहिलेली आहे. दुसऱ्या बाजूला आणखीन एक महत्वाची अपडेट येते आहे ती म्हणजे मालवणात शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ममता वराडकर यांना 450 मतं पडलेली आहेत आणि त्या 450 मतांनी आघाडीवर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आताची मोठी आणि महत्वाची घडामोड आपल्याला पाहायला मिळते आहे. सावंतवाडीचा जर आपण विचार केला तर तिकडे ठाकरे शिवसेनेनं आघाडी घेतली आहे. नगराध्यक्ष पदासाठी आपण कणकवलीत जर गेलो तर शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर अवघ्या 3 मतांनी आघाडीवर आहेत. दुसऱ्या बाजूला आपण मालवणचा विचार केला तर मात्र 450 मतांनी ममता वराडकर ह्या आघाडीवर असल्याचं चित्र आहे आणि तिथं नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक 5 मध्ये. तिथे महेंद्र म्हाडगूत यांनी बाजी मारलेली आहे, विजयी झालेले आहे. गेल्यावेळी त्यांचा पराभव झालेला होता मात्र तो त्यांनी आता विजय मात्र खेचून आणलेला आहे. त्याच बाजूला इथं जे उमेदवार होते किंवा जे नगरसेवक होते या विभागामध्ये ते यतीन खोत यांना मात्र पराभव स्वीकारावा लागलेला आहे. एकूण जर मालवणची परिस्थिती आपण पाहिली तर शिवसेनेला 4 उमेदवार निवडून आलेले आहेत नगरसेवक पदाचे, भाजपचे 4 आणि ठाकरे शिवसेनेचे 2. अशा पद्धतीनेही आपण आकडेवारी पाहतोय. या सगळ्याचं जर आपण विश्लेषण करायचं झालं तर कशा पद्धतीने करू शकतो? हो, विश्लेषण पुढे नेऊया आपण जुईली. खूप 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 असे विचित्र नाही परंतु सगळ्यांना सामावून घेणारे निकाल लागत आहेत म्हणजे. बरोबर. आणि काही सावंतवाडी सारख्या ठिकाणी आताच आपण बघितलं की सीमा मटकर पुढे आहेत म्हणजे फार लोकांची अपेक्षा नव्हती खरं तर त्या 1 नंबरवर असतील अशा तऱ्हेची स्पर्धा कुणात आहे. तर सुरुवातीला चर्चा त्यांचीच होती की त्या तुल्यबळ आहेत किंवा त्या निवडून येऊ शकतात, मात्र मध्यंतरी ज्या काही घडामोडी समोर येत होत्या प्रचाराच्या धामधुमीत त्या कुठेतरी मागं पडल्या वाटल्या. परंतु लोक काय करतायत ते आता दिसतील काय केलेलं आहे. आपण आपल्या चर्चेचा ह्या कार्यक्रमाचा जो म्हणजे पुढे जाण्याचा जो ओघ आहे तो एक टप्पा आता आपण पूर्ण करतोय. आता थांबायच्या आधी शिवप्रसाद तुम्हाला मी धन्यवाद देतो, तुम्ही आलात आमच्याबरोबर आणि तुमच्या जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते तुम्ही चांगले मांडलेत आणि महत्त्वाच्या मुद्द्यांचं विश्लेषण चांगलं केलं. जायच्या आधी मला एक थोडक्यात आत्तापर्यंत जे चित्र आलेलं आहे की सावंतवाडीत पूर्ण स्पष्ट झालेलं नाही आहे, मालवण कणकवलीत थोडंफार निकाल लागलेले आहे, वेंगुर्ल्यातही निकाल लागलेले आहे. याच्यावर तुम्ही काय एक भाष्य कराल? मी म्हणेन की कशा तऱ्हेनं आतापर्यंतचे निकालांचं तुम्ही विश्लेषण कराल तेवढं करूया आणि आत्ता आपण थांबूया आणि तुम्ही मग रजा घेऊ शकता. ॲक्च्युअल आता सुरुवातीला ट्रेंडच दिसत आहेत पण काही निकाल धक्कादायक आहेत आणि ओव्हरऑल चित्र बघितलं तर मगाशी म्हटलं तसं उमेदवार बघून तिथलं राजकारण बघून अशा पद्धतीने वोटरनी मतदान केलेलं अशा पद्धतीचं दिसतंय. काही त्याच्यात जर सावंतवाडीचाच जो ट्रेंड आता दिसला आहे तर ते तसं असेल तर जे निवडणुकीसाठी जी तंत्र वापरली गेली तर ती तिथे कुठेतरी त्यांना म्हणजे ती तंत्र वापरणाऱ्यांना विचार करावा लागेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. पण निकाल धक्कादायक आहेत.
ओव्हरऑल खाली म्हणजे 2 टप्प्यामध्ये बळ लागणार आहे, नगराध्यक्ष एका पक्षाचा आणि खाली सत्ता एका पक्षाची, असं कदाचित काही ठिकाणी होऊ शकतं असं एकूण दिसतंय. आपण नक्कीच. शिवप्रसाद हो. देसाईंना आता निरोप देऊ आणि आपली चर्चा पुढे नेऊ आपण. धन्यवाद सर, आपण आलात, आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात आणि अगदी महत्त्वाचं विश्लेषण केलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आता तुर्तास आम्ही तुमची रजा घेतोय, पण मालवणातून सुद्धा काही महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत. आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम आमच्याशी जोडले जातात. थेट जाऊया आपण मालवणमध्ये. कृष्णाजी, काय अपडेट आहेत मालवणमधून? मालवण नगर परिषद पहिल्या 5 प्रभागांचा निकाल जाहीर झालेला आहे. त्यामध्ये शिवसेना भाजप यांनी मुसंडी मारलेली आहे आणि उबाटाच्या फक्त 2 जागांवर उबाटा विजय झालेले आहे. त्यामध्ये पहिल्या प्रभाग 1 मधून भाजपचे दोन्ही विजयी प्रभाग 2 मधून भाजपचे ललित चव्हाण आणि शिवसेना च्या उमेदवार विजयी झालेले आहेत. प्रभाग 3 मधून शिवसेनेचे जे शहर प्रमुख होते दीपक पाटकर यांचा हे विजयी झालेले आहे आणि शिवसेनेच्या मीना मुंबरकर या देखील विजयी झालेल्या आहेत. चव्हाण, सिद्धार्थ जाधव हे विजयी झालेले आहेत. प्रभाग 5 मधून यतीन खोत यांचा पराभव झालेला आहे आणि महेंद्र भाडगुळ ठाकरे शिवसेनेचे महेंद्र भाडगुळ विजयी झालेले आहेत. तर शिवसेनेचे महानंद आनंदकर या विजयी झालेले आहेत. एकूणच मालवण नगर परिषदमध्ये उबाटाचे 2 नगरसेवक निवडून आलेले आहेत. शिवसेनेचे 4 आणि भाजपचे 4 असे उमेदवार नगरसेवक निवडून आलेले आहेत. त्याच्यात शिवसेना शिंदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ममता वराडकर या 450 मतांनी आघाडीवर आहेत. बीजेपी आहे, बीजेपीच्या शिल्पा खोत आहेत आणि त्या खालोखाल अगदी दुसऱ्या ज्या उमेदवार आहेत पूजा करलकर त्या सुद्धा आहेत ठाकरे शिवसेनेच्या. आपण जर मालवणच्या निकालांचा कल पाहिला तर प्रत्येकाला इथं धक्का बसलेला आहे. तर काही जणांच्या खात्यात पारडं सुद्धा मतदारांनी दान केलेलं आहे. अगदी अनुभवी आणि काही नवे असे दोन्ही चेहरे आपल्याला पाहायला मिळतात. काय सांगाल एकंदरीत या सगळ्या घडामोडींबद्दल? नक्कीच आपण प्रतिष्ठेचे लढती होत्या त्या आपण म्हटलं की मालवण क्रमांक 1 मधून मंदार किल्ले यांचं काय होईल. त्या ठिकाणी शिवसेनेने जोर लावलेला आहे, मात्र मंदार किल्लेनी आपला माली किल्ला राखलेला आहे. त्या ठिकाणी मंदार किल्ले विजयी झालेले आहेत. भाजपचे दुसऱ्या महिला उमेदवार दर्शना कासवकर या देखील विजयी झालेल्या आहेत. प्रभाग 2 मध्ये भाजपचे युवा उमेदवार ललित चव्हाण हे विजयी झालेले आहेत. ते अगदी तरुण संधी दिली आणि त्या ठिकाणी ललित चव्हाण हे विजयी झाले आणि शिवसेना ठाकरे शिवसेनेचे उमेश मांजरेकर यांच्यात आणि ललित चव्हाण यांच्यात फाटीची टक्कर लढत होती. मात्र मतमोजणी अशी ललित चव्हाण हे 1 साइड त्यांनी बाजी मारलेली आणि उमेश मांजरेकर यांच्यात अजून पराभव झालेला आहे. प्रभाग 2 मध्ये प्रभाग 3 मध्ये शिवसेनेचे शहर प्रमुख दीपक पाटकर यांच्याबाबत सुद्धा विलक्षण चर्चा सुरू होत्या. त्यांच्याबाबत उभाटाने त्या ठिकाणी फाटीची टक्कर लढत दिली अशा प्रकारची लढत पाहायला मिळाली होती. मात्र दीपक पाटकर हे सुद्धा त्या ठिकाणी विजयी झाले आणि शिवसेनेच्या उमेदवार मीना मुंबरकर या देखील विजयी झालेल्या आहेत. एकूणच आपण बघितलं तर मालवणात सत्तेच्या बाजूने कल हा मालवण शहरवासियांनी दिलेला आहे असं आपण या ठिकाणी नमूद करू शकतो. कारण बघितलं तर शिवसेना आणि भाजप या दोघांचेही समसमान नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि उभाटाचे 2 नगरसेवक निवडून आलेले आहेत. पदाच्या निवडणुकीचं चित्र बऱ्यापैकी स्पष्ट व्हायला लागलंय. आता नगराध्यक्ष पदाची जी निवडणूक आहे याचं तिथे काय दिसतंय आणि उपस्थित तिथे जनमानसामध्ये काय प्रतिक्रिया येत आहेत नगराध्यक्ष पदाच्या संभाव्य निकालाबाबत? नगराध्यक्ष पदाचे उमेदवार या ममता वराडकर आणि शिल्पा खोत यांच्यातच ताकदीची टक्कर लढत होईल अशी अपेक्षा होती. मात्र ममता वराडकर या 450 मतांनी आता पुढे आघाडीवर आहेत. त्यामुळे पुढच्या पिढीत पण पहिल्या प्रभागापासूनच पहिला प्रभाग हा भाजपचे विजयी झाले आहेत त्या ठिकाणी. मात्र त्याच प्रभागात ममता वराडकर शिवसेनेच्या यांना आघाडी मिळालेली आहे. त्यामुळे हाच कल शक्यतो शेवटच्या दुसऱ्या 5 प्रभागात सुद्धा हाच कल राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच ममता वराडकर यांनी घेतलेली आघाडी
हे नक्कीच ममता वडोदरांच्या विजयावर शिक्कामोर्तब करण्यासारखी एकंदरीत चित्र आहे. साठी या संदर्भातले प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. आता आपल्या स्टुडिओत आलेले आहेत ते म्हणजे निवृत्त माहिती उपसंचालक आणि माजी मुख्यमंत्र्यांचे जनसंपर्क अधिकारी सतीश लळित सर. सर, आपलं मनपूर्वक स्वागत कोकण 7 लाईव्हच्या स्टुडिओमध्ये. आणि या सगळ्या गोष्टींवर, घडामोडींवर आम्ही असंच विश्लेषण तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. पण तुर्तास सुरुवातीला जाणून घेऊया महत्त्वाच्या अपडेट. सावंतवाडीतून आपण पाहतोय नगराध्यक्ष पदाच्या भाजपच्या उमेदवार असलेल्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी मात्र आता आघाडी घेतलेली आहे. काही काळापूर्वी आपण पाहत होतो ठाकरे शिवसेनेच्या सीमा मटकर यांनी आघाडी घेतली होती. मात्र पुन्हा एकदा भाजपच्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी आघाडी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसऱ्या बाजूला ज्या चर्चा होत्या, एकंदरीत अंदाज व्यक्त केला जात होता की शिवसेनेच्या म्हणजे शिंदे शिवसेनेच्या आमदार दीपक केसरकर ज्याचं नेतृत्व करतात त्या शिवसेनेच्या नीता कवेटकर या सुद्धा या चुरशीत येऊ शकल्या असत्या किंवा त्यांचा विजय हा जवळपास गृहीत धरला जात होता. मात्र काही वेगळ्याच घडामोडी आपल्याला इथं घडताना दिसत आहेत. सध्या मतदारांनी श्रद्धाराजे भोसले यांच्या पाठीमागे आपला कौल दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. दुसऱ्या बाजूला कणकवलीमध्ये शहर विकास आघाडीनं विजय मिळवलेला आहे. सुमेधा अंधारी आणि लुकेश कांबळे यांनी विजय मिळवलेला आहे. त्यामुळे कणकवलीमध्ये संमिश्र प्रतिसाद आपल्याला मतदारांचा पाहायला मिळतोय. एका बाजूला भाजपला सुद्धा मतदान होतंय तर दुसऱ्या बाजूला शहर विकास आघाडी सुद्धा तेवढ्याच ताकदीनं लढताना आपल्याला पाहायला मिळते. थेट लढत होती, दुरंगी लढत होती ही, ती म्हणजे भाजप आणि शहर विकास आघाडीमध्ये. जर आपण पाहिलं तर तिथे नगराध्यक्ष पदामध्ये मात्र अगदी काटेकी टक्कर आहे. त्यामध्ये संदेश पारकर हे अवघ्या 3 मतांनी काही कलांमध्ये किंवा काही फेऱ्यांमध्ये अवघ्या 3 मतांनी आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. जवळपास सगळ्या बाजूंनी धक्कादायक निकाल आपल्याला पाहायला मिळतात. काहींचे ठरलेले होते, ज्या पद्धतीनं अंदाज व्यक्त केले जात होते त्या पद्धतीनं निकाल दिसतोय. मात्र काही ठिकाणी मतदारांनी धक्का सुद्धा आपल्या उमेदवारांना दिलेला आहे, आपल्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना सुद्धा दिल्याचं एकंदरीत चित्र सिंधुदुर्गच्या या राजकारणामध्ये किंवा इलेक्शनमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. सर, हो, म्हणजे मी आधी पुढे जायच्या आधी मी आपले जे नवीन पॅनलिस्ट आहेत म्हणजे चर्चेसाठी इथे सहभागी झालेले आहेत सतीश लळित, त्यांचं स्वागत करतो. सतीश लळित, तुमचं. सतीश आपल्याबरोबर आहेत. त्याच्या आधी त्यांचा अगदी थोडा परिचय करून द्यायचा तर ते मुळात पत्रकार आहेत आणि महाराष्ट्र टाइम्स सारख्या वर्तमानपत्रात त्यांनी काम केलेलं आहे मुंबईत. त्यानंतर ते माहिती खात्यात रुजू झाले आणि माहिती अधिकारीपासून ते मंत्रालयात मुख्यमंत्र्यांबरोबर काम करण्यापर्यंत, उपसंचालक पदापर्यंत त्यांनी मजल मारली. आणि त्याच्याहून महत्त्वाचं, त्यानंतर ते निवृत्तीनंतर सक्रियच आहेत आणि समाजासाठी एक सामाजिक जागरूकतेनं काम करणं, काही उपक्रम राबवणं, गोंगुरकाठी ही संस्था ते चालवतात. ह्या दृष्टी म्हणजे अशा सर्वांगानं त्यांनी एक ह्या निवडणुकीचं निकालांचं विश्लेषण ते करतील अशा दृष्टीनं ते आत्ता आपल्याकडे आलेले आहे. सतीश, आपण याच्या आधीच्या चर्चेत बऱ्याच गोष्टी आपण बोललो, म्हणजे पैशाचा विषय बोललो, जो आहेच आहे, म्हणजे पुन्हा पुन्हा त्याच्यावर म्हणजे तीच चर्चा होऊ शकते, ती आपण आता जरा टाळली तरी चालू शकते. पण त्याचे परिणाम काय हे निश्चित निकालाबरोबर ती चर्चेत येतीलच. ते त्याचबरोबर पक्षांतरं, कोण कुठे जातात येतात, हा विषय आपण बोललो. काही ठिकाणी सावंतवाडीसारख्या ठिकाणी सुरुवात पहिल्या फेरीत थोडं अनपेक्षित चित्र दिसलं की सीमा मटकर पहिल्या नंबरवर आहेत, परंतु आता भाजपच्या श्रद्धाराजे भोसले दिसत आहेत पहिल्या. त्यामुळे हे आणि असं दिसतंय की खूप सरळ असं चित्र नाही आहे, म्हणजे एक पक्ष पूर्ण आघाडी मारतोय असं नाही आहे. कणकवलीत भाजपचं पॅनल येतंय पण मेजॉरिटीमध्ये येतंय, पण तिकडे संदेश पारकर शहर विकास आघाडीचे थोड्याशा मताधिक्यानं पुढे आहेत. त्यामुळे असं विचित्र चित्र दिसतंय. एक महत्त्वाचे अपडेट सर आलेले आहेत, यावर आपण बोलणारच आहोत. या मुद्द्यांवर, या गोष्टींवर आपण सविस्तर विश्लेषण करणारच आहोत. पण महत्त्वाची अपडेट सावंतवाडीतून. आपण मगासपासून जो मुद्दा बोलत होतो की या सगळ्यामध्ये काँग्रेस कुठं दिसलेली नाहीये. जिथं अनेक वर्षांपासून काँग्रेस हा बालेकिल्ला होता किंवा काँग्रेस इथं मतदारांच्या मनामध्ये होती, तिथून लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल जवळपास हे चिन्ह सुद्धा बाजूला गेलेलं होतं. मात्र या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये हे चित्र काही वेगळं होताना आपल्याला दिसतंय. सावंतवाडीमध्ये काँग्रेसचे
तौकीर शेख यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ही मोठी बातमी असू शकते. कदाचित जे ट्रेंड आपण पाहतोय किंवा जी बोललं जात होतं की थेट लढत आहे भाजप आणि शिवसेनेमध्ये, त्यामध्ये हे कुठलेही पक्ष नाहीयेत. म्हणजे महाविकास आघाडी पण नाहीये आणि ज्यांनी स्वबळाचा नारा दिला महाविकास आघाडीनं या इलेक्शनमध्ये, तिथं काँग्रेसही कुठे येऊ शकत नाही अशा पद्धतीचे अंदाज व्यक्त केले जात होते. मात्र मतदारांनी पुन्हा एकदा धक्का दिलाय आणि तौकीर शेख यांचा विजय मिळवल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर दुसऱ्या बाजूला मालवणमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ममता वराडकर 228 मतांनी आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. आपण जर मगाशा कलांचा जर विचार केला तर सुरुवातीला ममता वराडकर ह्या काही मतांनी आघाडीवर होत्या. ही आघाडी आता कुठेतरी वाढल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे महत्त्वाचे अपडेट आपण पाहतोय आताचे. या सगळ्या घडामोडींवर आपण अपडेट तर पाहणारच आहोत, मात्र सध्या आपण यावर विश्लेषण सुद्धा म्हणजे करूया. आपण दोन गोष्टी आत्ता आपण बोलू. मालवणमध्ये एक नगराध्यक्ष पदासाठी सतीश एक ट्रेंड दिसतोय की ममता वराडकर सतत पुढं आहेत. थोड्या मतदानी असलं तरी आणि ती आघाडी थोडी वाढत आहे. आणि दुसरं सावंतवाडीत थोडंसं वेगळं चित्र दिसायची 3 चिन्ह दिसत आहेत. काय म्हणायचं आहे तुम्हाला याच्याबाबत? एक पहिलं म्हणजे मालवणबद्दल जर बोलायचं झालं तर ममता वराडकर जरी बऱ्यापैकी म्हणजे 228ची आघाडी घेतलेली आहे, ही कदाचित पुढे सांगता येत नाही. आपण बघू, निर्णायक टप्प्यापर्यंत जाऊ शकते. आणि ह्याचं श्रेय जर द्यायचं झालं तर तिथले आमदार निलेश राणे यांनी जी आक्रमक भूमिका या संपूर्ण निवडणुकीच्या दरम्यान घेतली, त्यामुळे त्यांचा पगडा ह्या सगळ्या मतदारांवर तिथे दिसतो आहे. सावंतवाडीमध्ये जे आपण सुरुवातीला सीमा मटकर काही काळ आघाडीवर होत्या, आता श्रद्धाराजे भोसले आघाडीवर आहेत. मुळात काय लक्षात घ्यायला पाहिजे आपण की नगर परिषदा, नगरपंचायत या ज्या स्थानिक स्वराज्य निवडणुका ज्या असतात ह्या पूर्णपणे स्थानिक प्रश्नावर आणि स्थानिक उमेदवार पाहून लढल्या जातात किंवा मतदार तरी तसा विचार करतात. पैशाचा विषय बरेचदा झाला आहे, परंतु ही निवडणूक जी होती ही धनशक्ती आणि जनशक्ती अशी निवडणूक होती. पैशाचा महापूर जरी वाहिला असला तरी लोक शेवटी विचार करताना, मत देताना विचार करतात. म्हणजे लोकशाही आपण जरी किती म्हटलं की मरणासन्न अवस्थेमध्ये पोहोचलेली असेल तरी सुद्धा मत देताना किमान नगरपंचायतीच्या किंवा अशा स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदा असतील, पंचायत समित्या पुढे होणाऱ्या असतील, या ठिकाणी मत देताना तो असा विचार करतो की माझ्या वॉर्डातली, माझ्या मतदारसंघातली कामं कोण करणार आहे, कुठला पक्ष करेल यापेक्षा कुठली व्यक्ती करणार आहे, ह्या दृष्टिकोनातून मतदान केलं जातं. आणि त्यामुळे हे जे आपण काही धक्कादायक निकाल पाहतोय ते ह्या दृष्टिकोनातून आहेत की लोकांनी पक्ष बघितला नाही, पैसे बघितले नाहीत, परंतु उमेदवार बघून ते मत देत आहेत, असं एकंदरीत थोडंसं चित्र या ठिकाणी दिसतं. नक्कीच सर, आपण यावर अधिक बोलूयाच, पण महत्वाची अपडेट येते आहे. संवाद साधलेला आहे विजयी उमेदवारांशी आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. थेट कणकवलीत जाऊन पाहूयात नेमके हे विजयी उमेदवार काय बोलतायत. अध्यक्षाची सीट विजयी होईल असं एकंदरीत सांगतात. स्वप्नील राणे तुम्हाला देखील पहिल्यांदा विजय मिळतो, युवा देखील चेहरा आहे, तुम्ही काय सांगा? सर्वप्रथम सर्व मतदारांचे धन्यवाद आणि मला विजय केल्याबद्दल त्यांचे लाख लाख आभार. काय सांगाल, पहिलं काय काम असेल तुमचं, काय ध्येय असेल? ध्येय ते मी नंतर सांगेन तुम्हाला. आता सध्यासाठी तरी सगळ्या मतदारांचे आणि ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, पालकमंत्री असतील किंवा आपले समृद्धी नलावडे असतील, त्यांचे धन्यवाद. निश्चितच हे जे प्रभाग क्रमांक 3चे उमेदवार होते सगळ्या मतदारांचे आभार मानलेले आहेत एकंदरीत आणि सगळ्यांचे धन्यवाद मानलेले आहेत. समृद्धी नलावडे आहेत, पालकमंत्री यांचे धन्यवाद मानलेले आहेत. ही विजयी उमेदवारांची प्रतिक्रिया आहे. यासोबतच काही महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. वेंगुर्ल्याहून वेंगुर्ल्यात प्रभाग क्रमांक 3 आणि 4 मध्ये भाजपचे नगरसेवक विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 3 मध्ये भाजपचे सुहास गवंडळकर आणि भाजपच्या गौरी मराठे यांचा विजय झाला आहे. तर प्रभाग क्रमांक 4 मध्ये भाजपचे आकांक्षा परब आणि भाजपच्या सुधीर पालेकर यांचा विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण वेंगुर्ल्यातून पाहतोय. तर दुसऱ्या बाजूला संदेश पारकर 3 मतांनी आघाडीवर होते काही फेऱ्यांमध्ये. आता हे चित्र काहीसं पालटलंय आणि समीर नलावडे यांनी 250 मतांची आघाडी घेतल्याचं चित्र आहे. ही सगळ्या घडामोडी अपडेट आपण पाहतोय. महत्त्वाची आणि मोठी बातमी, समीर नलावडे 250 मतांनी आघाडीवर आहे. ही चुरस अशीच राहणार आहे, पण विजयी नेमकं काय होतंय हे शेवटच्या टप्प्यामध्येच आपल्याला समोर येईल. आपल्या समोर हे सगळं चित्र स्पष्ट होणार आहे. पण तुर्तास आणखीन एक अपडेट आहे, ती म्हणजे कणकवलीमधूनच समीर नलावडे यांच्या ज्या पत्नी आहेत, गेल्या टर्ममध्ये त्या नगरसेविका म्हणून निवडून आलेल्या होत्या, त्या सुप्रिया नलावडे यांचा सुद्धा विजय झालेला आहे. त्यामुळे कणकवलीत दोन्ही बाजूंचं पारडं हे जड होताना आपल्याला पाहायला मिळतं. एका बाजूला भाजपच्या सुद्धा
पारड्यात मतदान होत आहे, तर दुसऱ्या बाजूला शहर विकास आघाडीला सुद्धा तेवढीच साथ मतदारांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र नगराध्यक्ष पदाच्या या निवडणुकीमध्ये बाजी कोण मारतंय हे चित्र काही वेळातच स्पष्ट होण्याची शक्यता आहे. दुसऱ्या बाजूला आपण वेंगुर्ल्याचा सुद्धा आढावा घेतोय. प्रभाग क्रमांक 3 आणि 4 मध्ये भाजपचे नगरसेवक हे आघाडीवर असल्याचं चित्र आहे. सर, जसं आपण म्हणतोय की प्रेक्षकांना सतत सांगतोय सकाळपासून की मालवणमध्ये कणकवलीमध्ये खूप चुरस आहे. आता पारडं इकडून तिकडे थोडासा हल्लेला आहे. सतीश, मगाशी तुम्ही जो मुद्दा मांडत होता की मतदार विचार करतो, असा एक तुमचा हे होता, पैसा धनशक्ती जनशक्ती असा संघर्ष असतो आणि त्याच्यात जनशक्तीच ठरवते. तसं असेल तर मी म्हणेन खूप सकारात्मक बाजू आहे. म्हणजे आपण पैशाच्या प्रभावाखाली सगळ्या निवडणुका याच्यापुढे जाणार आहेत का आणि त्या दबावाखालीच लोक मतं देणार आहेत का, बरोबर. असं आहे. तर त्याच्यातनं तुम्ही एक खूप सकारात्मक सूर लावलात. जरा त्या संदर्भात बोलूया आपण. हां, कसं आहे की सिंधुदुर्ग जिल्हा हा बुद्धिवंतांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. पहिल्यापासून माहिती आहे की हा पहिल्यापासून समाजवादी विचारसरणीचा जिल्हा आहे. आपण बॅरिस्टर नाथ पै यांची, प्राध्यापक दंडवत यांची परंपरा सांगतो. परंतु गेल्या काही वर्षामधल्या निवडणुका आपण जर पाहिल्या तर त्याच्यामध्ये येणं केनं प्रकारेनं विजय हासिल करणे, विजय मिळवणे ह्या एकाच उद्देशाने ह्या निवडणुका लढवल्या गेल्या. कुठल्या पक्षाचं नाव घेण्याची गरज नाही, सगळेच एकाच माळेचे मणी आहेत असं म्हणायला काय अगदी हरकत नाही. परंतु शेवटी मतदार जो आहे, अनेक सरकारं येतील, वेगवेगळे नगराध्यक्ष वेगवेगळ्या पक्षांचे येतील, आघाड्यांचे येतील, युतीचे येतील, परंतु शेवटी नागरिक काय विचार करतो की माझ्या शहरामध्ये ज्या काही नागरी सुविधांचे प्रश्न आहेत ते कोण सोडवणार आहे, ह्या विचार ज्यावेळी केला जातो त्यावेळी त्या व्यक्तीची पात्रता लक्षात घेतली जाते आणि त्यातून हा निकाल दिला जातो, मतदान केलं जातं. आणि त्यामुळे हे जे सगळे मतदार आहेत हा विचार करून तसं मतदान करतायत. या निवडणुकीचं वैशिष्ट्य काय म्हणायचं झालं तर सत्ताधारी पक्षातले, म्हणजे राज्यामध्ये ज्या पक्षाची सत्ता, महायुतीची सत्ता आहे त्यातलेच दोन महत्त्वाचे पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना, शिंदेची शिवसेना, हे एक उघडपणे इथे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये युती होऊ शकली नाही या निवडणुकीमध्ये. आणि ह्यामुळे आपल्याला हे जे काही उलटसुलट चित्र दिसत आहेत, काही ठिकाणी वेगळी चित्र दिसत आहेत, संमिश्र चित्र दिसत आहेत, ह्याचं कारण ही युती झालेली नाही आणि त्यांच्यामध्ये जी त्यांची ताकद होती ही ताकद या ठिकाणी वाटली गेलेली आपल्याला दिसते आहे. आणि ही जर युती झाली असती तर कदाचित ही एकतर्फी निवडणूक आपल्याला दिसली असती. परंतु ती युती न झाल्यामुळे आणि हे पक्ष वेगळे लढल्यामुळे त्यातही शिवसेनेने जी आक्रमक, स्वतः एकनाथ शिंदेजी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, उपमुख्यमंत्री सावंतवाडी, वेंगुर्ल्यात, मालवणात त्यांच्या सभा झाल्या आणि त्या सभांना पण प्रचंड गर्दी होती. आणि त्यामुळे आणि निलेश राणे यांनी जी सातत्याने आक्रमक भूमिका घेतली, अगदी स्टिंग ऑपरेशन असेल, आपण त्याच्याबद्दल सगळ्यांना माहिती आहे. सर, आपण याबद्दल बोलूयाच, पण कणकवलीतून एक संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. राकेश राणे यांची प्रतिक्रिया आलेली आहे. विजयी उमेदवार आहेत ते, काय म्हणालेत पाहूयात. एकंदरीत काय वातावरण आहे, तुम्ही विजयी झालात, काय सांगाल? सर्वप्रथम सर्वच माझे मतदार आहेत त्यांचे मी आभार मानते की हे सगळं श्रेय त्यांचं आहे आणि मी माझ्या विजयाचं सर्व श्रेय माझ्या मतदारांना देऊ इच्छिते. प्रथम विजयी आनंद उत्सव दिसतोय तुमच्या प्रभागामध्ये. काही मत विरोधकांनाही जास्त आहेत, काय सांगाल? नाही, शेवटी ते मतदारांवर अवलंबून आहे. आम्ही आमच्या परीने काम केलेलं आहे. गेली 5 वर्ष 7.5 वर्ष म्हणशील तरी आम्ही काम केलेलं आहे. तरी पण मतदारांवर शेवटी आपलं हे असतं. मला एवढंच वाटतं की ज्या अर्थी मी विजयी झालेले आहे त्या अर्थी मतदारांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी होता म्हणून मी हे यश प्राप्त करू शकले. कसा आनंद उत्सव साजरा? पुढचे रिझल्ट येऊ देत, मग आनंद उत्सव पुढचे रिझल्ट येऊ देत, आनंद उत्सव साजरा करू असं. प्रभाग क्रमांक 2च्या उमेदवार, काय सांगाल? विजयी झाला, काय आनंद झालाय, भरपूर आनंद होतोय. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे माझ्या 2 वॉर्डमधील उमेदवारांनी जो राणे साहेबांवर आणि माझ्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवलाय त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानते. तसेच नगराध्यक्षांनाही त्यांनी चांगली साथ दिली माझ्या वॉर्डमध्ये. तुमच्या वॉर्डमध्ये नगराध्यक्षांना किती मतं पडली? 90 मतं पडली. 90 लीडने पुढे आहेत. 90 लीडने पुढे. काय एकंदरीत जे मतदार आहेत त्यांना सांगाल? मतदारांना एवढं सांगेन मी की जो तुम्ही विश्वास दाखवलाय माझ्यावर, राणे साहेबांवर म्हणा किंवा नगराध्यक्षांवर म्हणा, तो आम्ही नक्कीच पुढे सार्थ केला. ठीक, ओके, धन्यवाद. यानंतर प्रभाग 1चे उमेदवार आहेत राकेश राणे, हे देखील आलेले आहेत. हे विजय झाले आहेत. राकेश राणे हे विजय झाले. साहेब, विजय झाल्यानंतर पहिली प्रतिक्रिया काय?
नाही, नक्कीच खूप आनंद आहे. नगराध्यक्षही आमचे विजयी होणार आहेत. किती मतं तुम्हाला पडली आहेत? आनंद उत्सव कसा असेल? 444 मतं मिळाली आहेत. 444 मतं मिळाली. 444. हो. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे, काय सांगाल? नाही, नक्कीच नगराध्यक्ष आल्यानंतर आमचा उत्साह अजून दुगणा होईल त्याचा. नगराध्यक्ष हे देखील आपले विजय होतं सांगताय, काय त्यांच्याबद्दल? काय म्हणते? नगराध्यक्षांबद्दल काय सांगाल? नाही, नक्कीच आमची नगराध्यक्षाची सीट बहुमताने निवडून येणार आहे. एक धक्कादायक अपडेट समोर आलेली आहे, ती म्हणजे माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर हे पराभूत झालेले आहेत. दुसऱ्या बाजूला त्यांच्या समोर काटेकी टक्कर होती, ती बाबू कुडतरकर यांचा विजय झालेला आहे. गेल्या टर्मचा जर आपण विचार केलेला होता, जी पोटनिवडणूक लागलेली होती, त्यामध्ये संजू परब आणि बाबू कुडतरकर हे आमने सामने होते. त्यामध्ये अवघ्या काही मतांनी बाबू कुडतरकर यांचा पराभव झालेला होता. संजू परब हे नगराध्यक्ष पदावर विजयी झालेले होते. केवळ काही वॉर्डमध्ये, एक दोन वॉर्डमध्ये त्यांची पिछाडी झालेली होती आणि त्याचा फटका बसलेला होता. मात्र त्या पराभवाचा वचपा आता त्यांनी इथं काढलेला आहे. नगरसेवक पदावर त्यांनी विजयी झालेले आहेत. महत्वाची आपण अपडेट पाहतोय, गेल्या टर्म मध्ये बबन साळगावकर ज्यांच्याकडे एक उत्तम नगराध्यक्ष म्हणून पाहिलं जात होतं, उत्तम प्रशासक म्हणून पाहिलं जात होतं, त्या बबन साळगावकर आणि ज्येष्ठ अनुभवी ते नेते आहेत, त्यांना मात्र पराभवाचा सामना करावा लागतोय. ही महत्वाची अपडेट आहे. दुसऱ्या बाजूला कणकवलीमधून सुद्धा काही महत्वाचे अपडेट येतात. कणकवलीत दुसऱ्या फेरी अखेर समीर नलावडे 255 मतांनी आघाडी त्यांनी मिळवलेली आहे. पहिल्या 2 फेऱ्यांमध्ये 10 पैकी 7 नगरसेवक भाजपचे विजयी झालेले आहेत, तर 3 ठिकाणी शहर विकास आघाडीचे उमेदवार विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. भाजपच्या आर्या औदुंबर राणे ह्या नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत कणकवलीमध्ये, त्यांचा सुद्धा विजय झालेला आहे. तर दुसऱ्या बाजूला मेघा सावंत हे सुद्धा विजयी झालेले आहेत. ही आणि महत्वाची अपडेट आता आपण पाहतोय. तर दुसरीकडे वेंगुर्ल्यातून सुद्धा काही महत्वाचे अपडेट येत आहेत. 2 फेरीत भाजपचे राजन गिरप 374 मतांनी आघाडीवर आहेत. भाजपचे दिलीप गिरप आणि काँग्रेसचे विलास गावडे यांच्यात चुरस दिसते. शिवसेनेचे नागेश गावडे जे आहेत, ज्यांच्याबद्दल असं बोललं जात होतं की ते निवडून येऊ शकतात, मात्र ते काहीसे मागे पडल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. तर पहिल्या प्रभाग क्रमांक 1 आणि 4 मध्ये दिलीप गिरप यांना 1180 मतं पडलेली आहेत. त्या खालोखाल आहेत विलास गावडे, त्यांना 806 मतं पडलेली आहेत. त्या खालोखाल आहेत शिवसेनेचे नागेश गावडे, यांना 762 मतं पडलेली आहेत. तर ठाकरे शिवसेनेचे संदेश निकम यांना 236 मतं पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महत्वाचे अपडेट आपण पाहतोय. दुसऱ्या बाजूला सावंतवाडीमध्ये ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ अनुभवी नेते असलेले बबन साळगावकर यांचा पराभव झालाय. तिथं बाबू कुडतरकर हे विजयी झालेले आहेत. शिवसेनेनं खातं खोललेलं आहे. ही महत्वाची अपडेट आपण पाहतोय. आणि दुसऱ्या बाजूला कणकवलीमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांनी आघाडी घेतलेली आहे. 255 मतांनी ही आघाडी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हो, हे कसं आहे की समीर नलावडेंची आघाडी जर काहीतरी 400 वगैरे होती, ती पुन्हा 250 वर आलेली आहे. हो, म्हणजे 200 मतांचाच फरक होता आघाडीचा. अजूनही मोठा फरक होत नाहीये, चुरस चालूच आहे. मी म्हणेन की आपण जरा थोडं तरी या बबन साळगावकरांच्या निकालावर बोलायला पाहिजे. जे बबन साळगावकर नगराध्यक्ष होते, ज्यांना खूप मान होता, ज्यांनी खूप आदर कमावला होता नगराध्यक्ष म्हणून, आणि परंतु मला वाटतं तेव्हा ते अपक्ष होते, म्हणजे पक्षाशी संबंधित नव्हते. अपक्ष म्हणण्यापेक्षा कुठच्याही पक्षाशी. आता ते भाजपचे उमेदवार म्हणून झाले आणि निवडणूक हरले. याचा काही अर्थ आपण काढू शकतो का सतीश? आपण याचा अर्थ काढता येईल. बबन साळगावकरांच्या कार्याबद्दल किंवा त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल थोडंसं ऍड करेन सर मी. त्यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला होता इलेक्शनच्या दरम्यान. तोच मुद्दा आहे की लोकांना अशा म्हणजे आयाराम गायराम जो एक शब्द त्या काळी आला होता, तर तो इकडून तिकडे उड्या मारणं हे सुद्धा लोक मान्य करत नाहीत. म्हणजे मगाशी जसं म्हटलं कदाचित विरोधाभासी होईल की उमेदवार बघून मतदार मत देतात, परंतु जर उमेदवार ऐनवेळी इकडून तिकडे उड्या मारत असेल तर त्याला धडा शिकवण्याची सुद्धा मतदारांची तयारी असते. आणि बबन साळगावकरांच्या निर्णयातून, निकालातून दुर्दैवाने ते खरं झालेलं आहे. बबन साळगावकरांसारखा एक कार्यक्षम नगरसेवक पालिकेमध्ये पाहिजे होता नगर परिषदेमध्ये, परंतु आता ते असणार नाहीत नगर परिषदेमध्ये. याचं कारण हेच आहे की त्याने ऐनवेळी जर भाजपात मध्ये प्रवेश केला नसता आणि मागच्या प्रमाणेच ते जर कुठल्याही पक्षाचा आधार न घेता जर उभे राहिले असते तर कदाचित चित्र उलटं दिसू शकलं असतं. त्यामुळे हा सुद्धा विचार आपण करायला पाहिजे की केवळ
उमेदवारच बघितला जातो असंही नाही, तर काही विशिष्ट बाबीमध्ये विशिष्ट बाबतीमध्ये तो उमेदवार. यावर आपण बोलूया, पण काही महत्त्वाचे अपडेट सावंतवाडीतून येऊ लागलेले आहेत. सावंतवाडीच्या नगर परिषदेमध्ये जर आपण विचार केला तर भाजपच्या मोहिनी मडगावकर यांचा विजय झालेला आहे. दुसरीकडे भाजपचे उमेदवार आनंद नेवगी हे देखील विजयी झालेले आहेत. तर दुसऱ्या बाजूला शिवसेनेच्या उमेदवार प्रभाग क्रमांक 4 मधून ॲडव्होकेट सायली दुभाषी ज्या राष्ट्रवादीमध्ये होत्या बराच काळ, त्यानंतर त्यांनी अलीकडच्याच काही काळामध्ये संजू परब यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र सायली दुभाषी यांचा हा पक्ष प्रवेश त्यांच्या पथ्यावर पडल्याचं एकंदरीत चित्र आहे. दुसऱ्या बाजूला आपण बघतोय, आताच आपला मुद्दा चालू आहे, एकीकडे बबन साळगावकर यांनी एका पक्षातून भाजपमध्ये प्रवेश केला, मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. दुसऱ्या बाजूला सायली दुभाषी सारखी काही चेहरे आपण पाहतोय, काही पहिल्या टर्मचे नवखे चेहरे सुद्धा आपण पाहतोय. त्या सामाजिक कार्यात होत्या, राजकारणात सुद्धा काही काळ होत्या, मात्र पदावर त्या नव्हत्या. मात्र आता आपण जर पाहतोय तर ॲडव्होकेट सायली दुभाषी यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आनंद नेवगी यांच्या सुद्धा पथ्यावर या सगळ्या गोष्टी पडलेल्या आहेत. मोहिनी मडगावकर ज्या भाजपमध्ये त्यांच्याकडे एक महत्त्वाचं पद सुद्धा होतं, संघटनात्मक पद होतं, आणि त्यामध्ये त्यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सर, आपला मुद्दा होता बबन साळगावकर यांचा पक्षप्रवेश आणि त्यांचा झालेला छेद देणारा दुसरा निकाल आला. म्हणजे याचा अर्थ कसा लावायचा आपण? तर ही निवडणूक जी आहे ही सगळी बऱ्याच अर्थाने वेगवेगळे आपल्याला अनुभव देणारी ही निवडणूक ठरणार आहे. कारण पैसा, धनशक्ती, जनशक्ती, उमेदवार, पक्ष आणि पक्ष उमेदवारांची ह्या पक्षातून त्या पक्षात जाण्याची मनोवृत्ती किंवा ह्या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार केला. परंतु मी मगाशी जसं म्हटलं की ह्या सगळ्या निवडणुका ज्या असतात नगर परिषदेच्या, नगरपंचायतीच्या, अगदी स्थानिक स्तरावरच्या असतात. खरं म्हणजे ह्या निवडणुका पक्षातर्फे लढवणं हे पूर्वी असं नव्हतं, अशी परिस्थिती नव्हती. हे आघाड्याच असायच्या, शहर विकास आघाडी किंवा कोण नावाच्या वेगळ्या स्थानिक आघाड्या असायच्यात. ह्या पक्षाच्या चिन्हावर किंवा झेंड्यावर ह्या निवडणुका लढवल्या जात नसत. परंतु गेल्या काही वर्षामध्ये हा ट्रेंड आला की ह्या निवडणुका सुद्धा पक्षाच्या चिन्हावर आणि पक्षाच्या झेंड्याखाली लढवण्याची सुरुवात झालेली आहे. परंतु स्थानिक प्रश्न तर महत्त्वाचे ठरतातच, आणि स्थानिक प्रश्न इतकेच जे उमेदवार आहेत ते उमेदवार सुद्धा महत्त्वाचे ठरतात. फक्त काही ठिकाणी मात्र असे आपला धक्कादायक निकाल लागलेले दिसतात, उदाहरणार्थ बबन साळगावकरांचा. पण त्याचं कारण हेच आहे की त्यांनी जर तो पक्षप्रवेश टाळला असता कदाचित तर चित्र वेगळं दिसलं असतं, असं मगाशी म्हटलं मी. ते मात्र ह्या बाबतीमध्ये कसं आहे की दुभाषी ताईंचं कसं आहे की त्यांच्या थोडंसं थांबवते. आतापर्यंतच्या फेऱ्यांमध्ये कणकवलीचा जर आपण विचार केला तर कणकवलीत सर्वाधिक मतांनी निवडून आलेल्या नगरसेविका म्हणून सुप्रिया नलावडे आहेत, ज्या समीर नलावडे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, त्यांच्या पत्नी आहेत. गेल्या टर्ममध्ये त्या नगरसेविका होत्या, मात्र सर्वाधिक मतांनी त्यांचा विजय होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसऱ्या बाजूला काही महत्त्वाचे सुद्धा अपडेट येत आहेत, ते म्हणजे सावंतवाडीमधून त्याचा सुद्धा आढावा आपण घेणारच आहोत. मात्र सध्या ह्या सगळ्या घडामोडी पाहतोय आपण, अपडेट पाहतोय. सर, आपण या सध्या सगळ्यावर बोलणारच आहोत. मात्र सुधीर आडिवरेकर आहेत भाजपचे, त्यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे, पाहूयात ते काय म्हणतात. भाजप किती जागावर विजय होते आणि नगराध्यक्ष कितीचा लीड आहे? मोजणी झालेली आहे, त्यापैकी भारतीय जनता पार्टीचे 6 उमेदवार आलेले आहेत आणि आमचा नगराध्यक्ष 2,000 मतांनी पुढे चालत आहे. काय पहिली प्रतिक्रिया या विजयानंतर एवढंच की सावंतवाडीतील आणि माझ्या प्रभागातील सर्व मतदारांना माझे हात जोडून मी त्यांचे आभार मानतो, कारण त्यांनी मला विजयी केलेला आहे आणि पूर्ण त्यांची कामं करण्यासाठी मी सक्षम आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही आमच्या प्रभागातल्या सावंतवाडी शहरातून नक्कीच चांगलं काम करतो. तुमच्या पराभवासाठी विरोधकांनी कंबर घातली होती, मात्र त्यावर तुम्ही मात केली, काय सांगाल? त्यांनी आपले प्रयत्न केले आणि तरी पण मतदारांनी मला निवडून दिलं, त्याबद्दल मी मतदारांचा आभारी आहे. आणि शेवटी काय हार जीत ही सर्वांची होत होते, तरी त्यांनी विरोधकांनी न खचता आमच्यासोबत चांगलं काम करावं अशी मी अपेक्षा भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांना या यशाचा वाटा मी आणि सर्व कार्यकर्त्यांना. समोर दीपक केसरकर असताना हा विजय, कारण 30 वर्षात दीपक
भाईनी काहीच काम केलं नाही. सर पूर्णपणे बकास करून टाकलं. त्यामुळे सावंतवाडीतील नागरिकांनी आणि मतदारांनी आम्हाला जास्तीत जास्त मतांनी निवडून दिलं. त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. भारतीय जनता पार्टी एकही नाही. ही होती प्रतिक्रिया सुधीर आडिवरेकर यांची. ते भाजपचे शहराध्यक्ष सुद्धा आहेत आणि त्यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यांच्या विरोधात होते यशवंत कोरगावकर आणि उमेश कोरगावकर, मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. दुसऱ्या बाजूने सुधीर आडिवरेकर यांचा विजय झालेला आहे. प्रभाग क्रमांक 1 मध्ये भाजपच्या दीपाली भालेकर यांचा सुद्धा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. हर्षा जाधव आणि अफरोज राजगुरू यांचा पराभव झालेला आहे. एकंदरीत जर आपण बघतोय तर सावंतवाडीमध्ये संमिश्र मतदान झाल्याचं आपल्याला दिसतंय. एका बाजूला भाजपही आहे, शिवसेना पण आहे, दुसऱ्या बाजूला ठाकरे आणि राष्ट्रवादी यांच्या सुद्धा उमेदवारांना साथ दिल्याचं सुद्धा पाहायला मिळते. त्यामुळे संमिश्र आपण बघतोय की मतदान झालेलं आहे. मतदारांनी नेमकं कोणाच्या बाजूने राहिलेत, कोणाला त्यांनी साथ दिली आहे हे शेवटपर्यंत समजत नाहीये. मात्र सध्याचे आपण हे सगळ्या घडामोडी पाहतोय. कणकवलीमध्ये सुप्रिया नलावडे आहेत, त्या सर्वाधिक मतांनी विजयी झालेल्या आहेत. दुसऱ्या बाजूला सुधीर आडिवरेकर जे भाजपचे शहराध्यक्ष आहेत त्यांचा सुद्धा विजय झाल्याचं पाहायला मिळतंय. सर हो, म्हणजे मला वाटतं की सतीश, तुमचा जो मुद्दा होता की निकाल कसेही लागो परंतु व्यक्ती बघतायत लोक, मतदार हे व्यक्तीला बघतायत की काय. बरोबर. म्हणजे आता बबन साळगावकरांचा पराभव होणे हे धक्कादायकच आहे, परंतु त्यांनी पक्ष बदलला, पक्षात गेले भाजपा, हे लोकांना पटलं नसावं. आणि त्याचबरोबर सायली दुभाषी आल्या निवडून, पण त्या व्यक्ती म्हणून यांना योग्य वाटल्या असतील मतदारांना, असं काही असेल का? या असं असू शकेल, कारण एक तर ॲडव्होकेट आहेत, स्वतः सुशिक्षित आहेत, मग त्यांच्या घराण्याची पण परंपरा एक आहे आणि त्यामुळे काही ठिकाणी. सर आपण बोलूया, पण एक महत्वाची अपडेट येते ती म्हणजे कणकवलीमधून. कणकवलीत समीर नलावडे हे 365 मतांनी आघाडीवर आहे. थोडंसं एकंदर मगाशा सगळ्या घडामोडींचा विचार केला, अनेक काही कमेंट सुद्धा आपल्याला प्रेक्षकांच्या दिसत आहेत. त्या म्हणजे संदेश पारकर या 3 मतांची आघाडी घेऊन पुढे आहेत असं आम्ही मगासपासून सांगत होतो. त्यानंतर पुढची सुद्धा आम्ही अपडेट दिलेली होती आमच्या प्रेक्षकांना. त्यामध्ये आता दुसऱ्या फेरीमध्ये भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांनी 368 मतांनी आघाडीवर घेतलेली आहे. त्यामुळे दुसऱ्या फेरीअंती समीर नलावडे हे 375 मतांनी त्यांनी आघाडी घेतली आहे. दरम्यान प्रभाग 6 मधून शहर विकास आघाडीच्या सुमेधा अंधारी, प्रभाग 7 मधून भाजपच्या सुप्रिया नलावडे, प्रभाग 8 मधून शहर विकास आघाडीचे लोकेश कांबळे, प्रभाग 9 मधून भाजपच्या मेघा सावंत आणि प्रभाग 10 मधून भाजपच्या आर्या राणे हा विजयी झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तर दुसऱ्या बाजूला वेंगुर्ल्यात सुद्धा प्रभाग 4, 5, 6 आणि 7 मध्ये 6ही नगरसेवक भाजपचे विजयी झालेले आहेत. एकीकडे वेगळे ट्रेंड दिसत आहेत, तर वेंगुर्ल्यात मात्र भाजपला मोठी साथ दिल्याचं मतदारांनी दिसत आहे. अनेक भाजपचे जे नगरसेवक आहेत ते इथं निवडून आल्याचं दिसतंय आपल्याला. शहर प्रमुख जे आहेत उमेश शेरम त्यांचा सुद्धा पराभव झालेला आहे. त्यामुळे शिवसेनेला हा मोठा धक्का मानावा लागेल. वेंगुर्ल्यात प्रभाग 5 मध्ये भाजपच्या सुषमा खानोलकर, भाजपचे विनय नेरुरकर आणि शिवसेनेचे जिल्हा संघटक सुनील डुबळे हे पराभूत झालेले आहेत. मोठी अपडेट आपण पाहतोय. सुनील डुबळे यांनी नगराध्यक्ष पद सुद्धा भूषवलेलं आहे. तिथं ते दावेदार मानले जात होते, इथं त्यांची चर्चा होती, मात्र सुनील डुबळे यांना पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. दुसऱ्या बाजूला प्रभाग 6 मध्ये भाजपच्या रिया केरकर आणि भाजपचे सदानंद गिरब हे विजयी झालेले आहेत. प्रभाग 7 मध्ये भाजपच्या काजल कुबल आणि भाजपचे सचिन शेट्टे यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुन्हा एक अपडेट येते आहे वेंगुर्ल्यातून, ती म्हणजे वेंगुर्ल्यात भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलीप गिरब आघाडीवर आहेत. तर भाजपची 13 जागांवर बाजी झालेली आहे. एका जागेवर शिवसेनेचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे जवळपास भाजपच्या पारड्यात मतदारांनी कौल दिल्याचं आपल्याला दिसून येत आहे. भाजपचं पारडं इथं जड झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सावंतवाडीत सुद्धा काही महत्वाचे अपडेट येतात. सावंतवाडीमध्ये भाजपचे 6, शिवसेनेचे 2, ठाकरे शिवसेनेचे 1 आणि काँग्रेसचे 1 हे आपल्याला निकाल आलेले दिसत आहेत. त्यामुळे धक्कादायक आणि संमिश्र निकाल आपल्याला यामधून दिसतात. भाजपची इथं सरशी आहे
सावंतवाडीमध्ये, त्या खालोखाल शिवसेनेला 2 जागा मिळाल्यात, ठाकरे शिवसेनेला 1 जागा मिळाली आणि काँग्रेसला 1 जागा मिळालेली आहे. तर दुसऱ्याच बाजूला अगदी वेंगुर्ल्यात हे वेगळेच चित्र इथं दिसतंय. वेंगुर्ल्यात भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे आघाडीवर आहेत, तर भाजपचे 13 जागांवर बाजी मारल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एका जागेवर शिवसेनेचा विजय आहे. तर दुसऱ्या बाजूला आपण जर एकंदरीत त्याचं विश्लेषण करायचं असेल तर हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. इथं आमदार आहेत ते शिवसेनेचे आहेत. दीपक केसरकर इथं नेतृत्व करत आहेत. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे इथं त्यांनी भाषणं केलेली होती, त्यांच्या जाहीर सभा झालेल्या होत्या. तर दुसऱ्या बाजूला प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील किंवा पालकमंत्री नितेश राणे असतील, त्यांनी इथं जोर लावल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. विशेष लक्ष त्यांनी या सगळ्या मतदारसंघामध्ये घातल्याचं आपल्याला दिसून येत आहे आणि त्याचेच पडसाद आता या निवडणुकीमध्ये उमटताना आपल्याला दिसून येत आहे. हो, म्हणजे मजेशीर आहेत हे, म्हणजे परस्पर विरोधीही लागतायत. होय. काही ठिकाणी आता वेंगुर्ल्यासारख्या ठिकाणी पूर्ण क्लीन स्वीप दिलाय, म्हणजे भाजपनं काही बाकीच ठेवलेलं नाही इतरांसाठी असं दिसतंय. म्हणजे आता 14तले 13 नगरसेवक त्यांचे आले आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलीप गिरप हे जवळ सातत्यानं पुढे आहेत. निकाल अजून यायचे. सावंतवाडीत खूपच इंटरेस्टिंग चित्र होणार आहे निर्माण असंही दिसतंय. तुमचा मुद्दा सतीश मगासचा आपण पुढे नेऊ शकतो, जो राहिला होता अर्धवट बोलताना. त्याच्यात थोडं वेंगुर्ल्याचं बोलतो. वेंगुर्ल्यामध्ये आपण बघतोय की भाजपची अगदी म्हणजे क्लिअर मॅन्डेट भाजपला मिळत आहे. नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत असेल किंवा नगरसेवकांच्या असेल. तर वेंगुर्ल्या शहराचे अनेक प्रश्न आहेत. वेंगुर्ले खूप महत्त्वाचं शहर आहे, जिल्ह्यातलं बंदर आहे, पर्यटनदृष्ट्या महत्त्वाचं शहर आहे. परंतु त्या शहराचे अनेक प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. अगदी रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न तिथला असेल, मुख्य रस्त्याचा. म्हणजे वेंगुर्ले नगर परिषदेने अनेक क्षेत्रामध्ये आघाडी घेतलेली आहे. विशेषतः कचऱ्याचा प्रश्न जो आहे तो त्यांनी अत्यंत राज्यामध्ये आदर्श पद्धतीचं असं कचऱ्याचं विलगीकरण आणि प्रक्रिया केंद्र त्या ठिकाणी उभारून खूप मोठं काम केलेलं आहे. परंतु अनेक प्रश्न नागरिकांचे प्रलंबित असल्यामुळे कदाचित तिथल्या नागरिकांनी असा विचार केला असेल मतदारांनी की एकाच पक्षाकडे संपूर्ण सत्ता जर दिली तर कदाचित त्यांना चांगल्या पद्धतीने अजून काम करता येईल. त्यामुळे इथे पक्ष वगैरे फार न बघता त्यांनी असं ठरवलेलं दिसतंय की एकाच पक्षाला बहुमत द्यायचं. नगराध्यक्ष त्याच पक्षाचा असेल आणि संपूर्ण बॉडी त्याच पक्षाची असेल. त्यामुळे एक शहराच्या नियोजनाला, विकासाला चांगली गती येईल असा विचार कदाचित त्याने तिथे केला असेल. बरोबर आहे, असू शकेल. म्हणजे जर काही अशी कामं झालेली असतील चांगली आणि तीच कामं अधिक वेगानं काय सांगाल, काय प्रतिक्रिया तुमची? काय प्रतिक्रिया तुमची? काय प्रतिक्रिया? हा विजय धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा. ह्या वॉर्डमध्ये जास्त पैसे वाटून पण लोक पैशाच्या जीवावर राहिली नाही. हा माणुसकीचा विजय झाला आहे. किती मतं तुम्हाला पडली? मला 368 मतं पडली आहेत आणि समोरच्या उमेदवाराला 324 मतं पडली. मताधिक्य किती राहिला तुम्हाला? 44चं मताधिक्य आहे. आणि संदेश पारकर यांना त्या प्रभागामध्ये मताधिक्य किती मिळालं? 22. तर हा जो आहे तो निकाल जे आहे ते विजय आपण बघतो आहे की धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय असं सांगितलं आहे. सुदीप कांबळे आहेत, ॲडव्होकेट सुदीप कांबळे. तुम्ही या विजयासाठी म्हणजे धावून नेहमी जात होता, काय सांगाल? हा जो प्रभाग आहे तो कायम स्वाभिमानी प्रभाग राहिलेला आहे. जरी ग्रामीण भाग असला तरी इथं किती पैशाचा मारा केला तरी हा प्रभाग विकला जात नाही, हे सिद्ध करणारा हा निकाल आहे. आणि लुकेश कांबळे जो समाजसेवक आहे त्याच्यावर लोकांनी विश्वास ठेवलेला आहे. हा विजय हा तिथल्या प्रभागातल्या लोकांचा आहे आणि स्वाभिमानी लोकांचा आहे. ॲडव्होकेट सुदीप कांबळे प्रभागातील स्वाभिमानी लोकांचा आहे सांगितलं आहे. तर हे होते शहर विकास आघाडीचे उमेदवार लुकेश कांबळे, ज्यांचा विजय झालेला आहे. त्यांनी धक्का दिलाय भाजपचे गौतम खुडकर यांना आणि यामध्ये त्यांचा विजय झाल्यानंतर त्यांनी ही विजयी प्रतिक्रिया कोकणसाद लाईव्हशी बोलताना दिली होती, जी आपण पाहिली. आणि आपण मगाशाही मुद्द्यांवर येऊया ज्यावर आपण बोलत होतो. हो, वेंगुर्ल्याचा मुद्दा सतीश तुम्ही बोलत होता. मला वाटतं ते चित्र खूप स्पष्ट आहे. थोडंसं पुन्हा एकदा थांबवते, माफ करा. कणकवलीत काटेकी टक्कर दिसून येते. भाजप आणि शहर विकास आघाडी टफ फाईट होताना दिसते. कणकवलीत तिसऱ्या फेरीत भाजपला धक्का बसलाय आणि 5 पैकी 4 जागांवर आघाडीचे उमेदवार जे आहेत ते विजयी होताना आपल्याला पाहायला मिळते. हा कदाचित नगराध्यक्ष पदाचा आकडेवारी ही आपल्याला दिसून येते. थोड्याच वेळात सविस्तरपणे याबाबत आपण जाणून घेणार आहोत. सर, कणकवली ना?
हो. कणकवलीबद्दल जर बोलायचं ना तर कणकवली हा एक हाय व्होल्टेज निवडणूक होती ह्या चारही नगर परिषद निवडणुकांपैकी. आणि त्या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्याचं राजकारण हे आतापर्यंत नेहमी नारायण राणे यांच्या भोवती फिरत आलेलं आहे आणि ते साहजिक आहेत. त्यांनी राज्याचं नेतृत्व केलेलं आहे आणि त्यांचं जबरदस्त होल्ड संपूर्ण जिल्ह्यावर आहे अनेक वर्ष. परंतु या निवडणुकीमध्ये कणकवलीच्या राणेंच्या विरोधामध्ये सर्वजण एकवटले. याबाबतचं आणखीन एक अपडेट आलेली आहे कणकवलीमधून. कणकवलीत जर आपण पाहतोय तर शहर विकास आघाडीचे उमेदवार विजयी झालेले आहेत. टफ फाईट म्हणून जी आपण बघत होतो ती नगरसेवक पदाची टफ फाईट होती. कणकवलीत काटेकी टक्कर जी दिसून येत होती. पुढचे जे 4 फेऱ्या राहिलेल्या होत्या त्यामध्ये वॉर्ड क्रमांक 11, वॉर्ड क्रमांक 13, वॉर्ड क्रमांक 14 आणि वॉर्ड क्रमांक 15 मध्ये यामध्ये जर आपण पाहिलं तर शहर विकास आघाडीचे 4 नगरसेवक निवडून आलेले आहेत. दीपिका जाधव वॉर्ड क्रमांक 11 मधून. दुसरीकडे आपण पाहतोय वॉर्ड क्रमांक 13 मध्ये जयेश धुमाळे, वॉर्ड क्रमांक 14 मध्ये रुपेश नार्वेकर आणि दुसऱ्या बाजूला वॉर्ड क्रमांक 15 मध्ये संकेत नाईक यांचा विजय झाल्याचं आपल्याला दिसून येतोय. संकेत नाईक हे जे आहेत नगरसेवक निवडून आलेले आहेत ते सुशांत नाईक यांचे भाऊ आहेत, वैभव नाईक यांचे भाऊ आहेत. त्यामुळे या विजयानं कुठेतरी नाईक परिवाराची जी साथ आहे मतदार त्यांच्या बाजूने राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महत्वाचे अपडेट आपण कणकवलीमधून पाहतोय. आता मात्र नगराध्यक्ष पदाचं इथं काय होतंय हे सुद्धा पाहणं तेवढंच औत्सुक्याचं ठरणार आहे. कारण काही काळापूर्वी सुरुवातीला अगदी 3 मतांनी आघाडी घेतलेली होती संदेश पारकरांनी. तिसऱ्या फेरी अखेर मात्र हे चित्र पालटलेलं होतं आणि त्यामध्ये समीर नलावडे हे साधारण 300 मतांनी आघाडीवर असल्याचं चित्र होतं. आता मात्र आपण पाहतोय तर काही नवख्या लोकांना, लवख्या उमेदवारांना संधी दिल्याचं आपल्याला चित्र दिसतंय कणकवलीमध्ये. आणि अगदी पुढच्या या ज्या काही फेऱ्या आहेत ज्या आपण पाहतोय 4 फेऱ्या पाहतोय त्यामध्ये थेट शहर विकास आघाडीच्या पारड्यात कौल दिल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तोच मुद्दा होता की कणकवलीमध्ये हे सगळे एकवटल्यामुळे त्याचा परिणाम आपल्याला कणकवलीमध्ये पाहायला मिळतो आहे. दुसरं म्हणजे ज्यावेळी शहरी विकास आघाडी झाली, शहरी विकास आघाडी विरुद्ध भाजप असा ज्यावेळी मुकाबला आहे हे स्पष्ट झालं त्यानंतर निलेश राणे, आमदार निलेश राणे सुरुवातीला थोडा वेळ यात पडले नव्हते. परंतु ज्यावेळी निलेश राणेंनी कणकवलीच्या निवडणुकीमध्ये एंट्री घेतली त्यावेळी पुन्हा एकदा कणकवलीच्या या सगळ्या घडामोडींवर आपण येणारच आहोत. पण सुरुवातीला पाहूयात मालवणमधून विजयी उमेदवार दीपेश पाटकर जे आहेत त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे. दुसऱ्या बाजूला कणकवलीच्या आर्या राणे आहेत ज्या विजयी झालेल्या आहेत त्यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. या दोन्ही प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत. परमेश्वराला वंदन करून आणि आमच्या गणपतीला वंदन करून आजच्या या निवडणूक 2025 होऊ घातलेल्या होत्या. त्यामध्ये आम्ही शिंदे शिवसेनेचे आमचे 4 नगरसेवक पहिल्या फेरीमध्ये निवडून आलेले आहेत. ते 4 नगरसेवक म्हणजे मी दीपक गणपत पाटकर, सिद्धार्थ जाधव आणि नीना मुंबरकर आणि पूनम चव्हाण या 4ही भरघोस मताने अशा आलेल्या आहेत. सगळ्या सीट ज्या आल्या आहेत ते चांगल्या मताने आलेले आहेत. आम्हाला त्यांना एकच दाखवून द्यायचं होतं, ज्याने आम्हाला सांगितलं होतं की तुम्ही शिंदे शिवसेनेचे काही जे काय ते शून्यच आहात, ते शून्यापासून आम्ही आज सुरुवात केली 4 मे पहिली. अजून बाकीचे निकाल लागायचे आहेत. ते 4 त्यांना शून्य म्हणजे काय ही आज परिस्थिती आम्ही दाखवून दिली. आमचा पक्ष लहान आहे, लहान जरी पक्ष असला तरी आमची जी ताकद आहे ती आम्ही ताकद आज दाखवून दिली त्यांना. त्यामुळे शिंदे सेनेचे आमचे नेते आहेत एकनाथजी शिंदे, त्याचप्रमाणे आमचे आदरणीय नाना राणे, तसेच आमचे आमदार कार्यसम्राट आमदार निलेशजी राणे, त्याचप्रमाणे आमचे दुसरे किंग मेकर ज्यांना म्हटलं जातं सिंधुदुर्ग जिल्ह्यात ते आमचे दत्ता सामंत. ह्या 4ही लोकांनी आम्हाला एवढा सपोर्ट केला की खरोखरच कुठे काही आम्हाला काही हे करता आलं नाही. म्हणजे प्रचाराची सभा सुद्धा आमची एकनाथ शिंदेने घेतली, ती सुद्धा आम्हाला चांगली फायद्याची झाली. खरोखरच मी त्यांचे धन्यवाद त्यांना देतोय. खरोखरच म्हणजे त्याने सांगितलेली जी कामं होती ती कामं आम्ही या निवडणुकीपूर्वीच केलेली आहेत. आम्हाला काम असं काही राहिलेलं नाही. आमचे जे निलेश राणे असतील किंवा दत्ता सामंत असतील त्यांनी ही कामं आधीच केलेली आहेत. त्यामुळे तुम्हाला खरोखरच मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि आमच्या शिंदे शिवसेनेचे नेत्यांना मी धन्यवाद देतो की आमच्या पाठीशी राहून आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानून मी ते थांबतो. दुसऱ्या फेरीचा निकाल हाती आले आहे आणि याच दरम्यान बघतोय तर आता पूर्ण ज्या दुसऱ्या प्रभागामध्ये शहर विकास आघाडीच्या जे 2 उमेदवार आहेत ते विजयी झालेले आहेत, तर भाजपच्या 3 उमेदवार विजयी झालेले आहेत. एकंदरीत आपण बघतोय की औदुंबर राणे हे बघतोय की हे विजय झाले, त्यांची मिसेस विजयी झालेली आहे. एकंदरीत महेश सावंत हे देखील विजय झाले आहेत, भाजपकडून हे महेश सावंत विजय झालेले आहेत. आणि एकंदरीत सर्व वातावरण आहे ते आनंदाचं दिसत आहे. आणि
मेहनत घेतला तुम्ही, प्रथमतः विजय झाला, काय सांगाल? हा विजय हा पक्षाचाही आहे, नितेश साहेबांचा आहे, परत शिशिर परुळेकर आणि परेश परब या दोघांचा विजय आहे. मी त्यांचे खूप खूप आभार मानतो, खूप खूप आभार मानतो. मी मागेन तेवढे आभार खूप कमी आहेत. आणि समीर नलावडे भरघोस मताने विजयी होणार. निश्चितच समीर नलावडे भरघोस मताने विजयी होणार. आपण बघतोय की विजयी जे उमेदवार आहेत राणे, आर्या मॅडम, काय सांगाल? तुम्ही प्रथम पहिल्यांदा विजयी झालाय. सर्वांचे खूप खूप मतदारांचे आभार मानते. तसेच पालकमंत्री नितेश साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवून जी उमेदवारी दिली होती ती आज सार्थ ठरली. तसेच आमच्या प्रभागामधील शिशिर परुळेकर सर यांचे सर्व आमचे, त्यांच्यामुळे आज मी इथे नगरसेविका बनली. सो त्यांचे मी खूप खूप मनापासून आभार मानते आणि मतदारांचे तसेच आभार मानते. आता या पुढची वाटचाल मी आमच्या प्रभागामध्ये सर्व काम करून मी माझी ओळख आता निर्माण करेन. काय असेल पहिलं काम तुमचं? जी काही प्रभागामध्ये कामं असतील ते आता सुरू करणारच. निश्चितच काय जी काही कामं असतील ते सुरू करण्यास सांगितलेलं आहे. एकंदरीत पाहिलं तर आता औदुंबर राणे यांच्या मिसेस आर्या औदुंबर राणे हे विजय झाले आहेत. आनंद उत्सव देखील साजरा होत आहे आणि आपण बघतोय की महत्वाची लढत होती. सर्वात जास्त मतदार ज्या प्रभागामध्ये होते तो प्रभाग म्हणजे प्रभाग 7 नंबर होता. त्याचे विजयी उमेदवार आहेत सुप्रिया नलावडे. काय सांगाल, काय प्रतिक्रिया? सर्वप्रथम मी जनतेचे धन्यवाद मानते की त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला आणि माझ्या पतिराजांना चांगल्या भरघोस मतांनी या ठिकाणी म्हणजे मतदान केलेलं आहे. काय काम असेल पहिल्यांदा दुसऱ्यांदा आपण निवडून येत आहे? सर्वप्रथम माझ्या वॉर्डमध्ये प्रलंबित जी स्ट्रीट लाईट आहे तो प्रामुख्याने मी विषय बघणार आहे आणि सार्वजनिक टॉयलेटसाठी मी प्रयत्न करणार आहे. तुमच्या प्रभागामध्ये सर्वाधिक जास्त मताधिक्य नलावडे यांना मिळाले, समीर नलावडे मिळाले, काय सांगा? समीर नलावडेंचा तो बाले किल्लाच असल्यामुळे जनता कायमच त्यांच्या पाठीशी आहे आमच्या वॉर्ड नंबर 7ची. त्याच्यामुळे अपेक्षितच होतं ते आम्हाला. कसा आनंद साजरा करताय? मी 17 वॉर्डचे रिझल्ट लागेपर्यंत म्हणजे मला धाकधूक असल्यामुळे मी सध्या स्टॅटिक आहे, स्टेबल आहे, अजून झालेली नाहीये. निश्चितच नलावडे म्हणून सांगितलं आहे की 17ही प्रभागाचा निकाल हाती आल्यानंतर आपण आनंद उत्सव साजरा करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. महत्वाचा निकाल आहे, दुसऱ्यांदा निवडून आलेला, काय सांगाल? खूप आनंद होत आहे. खात्री होतीच येणाऱ्याची, पण मतदारांनी माझ्यावरती विश्वास दाखवून मला परत पुन्हा एकदा संधी दिली आहे नव्याने काम करण्याची. त्याच जोमाने मी पूर्ण नव्याने काम करेन. काय इच्छा आहे प्रामुख्याने प्रभागामध्ये काम करण्याची? काही पहिलं काय ध्येय असेल? पहिलं म्हणजे ज्या ठिकाणी आता पायवाटा आहे तिकडे जास्त करून मुख्य प्रमाणे रस्ते करण्याचं महत्वाचं काम आहे. गटारे आहेत आणि गार्डन महत्वाचं आहे. विजयाचं श्रेय कोणाला द्याल? मी आता श्रेय जास्तीत जास्त करून आमच्या इकडच्या ज्या वॉर्डमध्ये ज्यांनी खूप मेहनत घेतली त्या सगळ्या आमच्या प्रभागातील कार्यकर्त्यांना आणि माझे मिस्टर महेश सावंत यांना देईन. निश्चितच महेश सावंत आपल्या सोबत आहेत. महेश सावंत, नेहमी ज्या गेल्या देखील मेहनत घेतली, आता देखील मेहनत घेतली, तुमचा विजय आहे असं तुमचे? विजय मतदारांचा आहे आणि माझ्या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा आहे आणि नेत्यांचा आहे. माननीय पालकमंत्री नितेश साहेबांनी जी मेहनत घेतली, समीर नलावडे बंडूवर्णेंनी जी विकास कामं त्या वार्डात नगरसेविका मेघा सावंत असताना जी केली त्या विकासाला लोकांनी ग्राह्य धरून मतदान केलेलं आहे आणि विक्रमी मतदानी आपल्याला निवडून दिलेलं आहे. पुन्हा एकदा लोकांची सेवा करण्याची संधी दिलेली आहे. निश्चितच लोकांची सेवा करण्याची संधी दिली आहे पुन्हा एकदा, त्यामुळे लोकांचे आभार मानलेले आहेत. ह्या पण प्रतिक्रिया पाहिल्या, पण महत्वाचे अपडेट येत आहेत त्या म्हणजे कणकवलीतून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, शहर विकास आघाडीचा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर या 84 मतांनी आघाडीवर आहेत. या क्षणी दुसऱ्या बाजूला महत्वाचे अपडेट येत आहेत सावंतवाडीमधून. सावंतवाडीत संजू परब जे प्रभाग क्रमांक 7 मध्ये होते, ब मध्ये होते, त्यांचा विजय झालेला आहे. संजू परब यांचा विजय झाला आहे. मागच्या टर्म मध्ये पोटनिवडणूक झालेली होती, त्यामध्ये त्यांनी नगराध्यक्ष पद भूषवलेलं होतं आणि आता नगरसेवकाच्या या सगळ्या रेसमध्ये ते उतरलेले होते, रिंगणात उतरलेले होते. मात्र मतदारांनी त्यांच्या बाजूने राहत त्यांना साथ दिलेली आहे. दुसऱ्या बाजूला अजय गोंदावळे यांनी नुकताच शिवसेनेमध्ये भाजपमधून प्रवेश केलेला होता, त्यांचा विजय झालेला आहे. त्यांच्या विरोधातचे होते ॲडव्होकेट रुजुल पाटणकर यांचा मात्र पराभव झालेला आहे. ते सामाजिक क्षेत्रात आहेत, शैक्षणिक क्षेत्रात आहेत, मात्र जे कौल जो आहे तो अजय गोंदावळे यांच्या बाजूनं लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दुसऱ्या बाजूला युवा नेतृत्व असलेले आणि युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून सामाजिक कार्य करत असलेले आणि शिवसेनेचे नगरसेवक पदाचे उमेदवार असलेले देव्या सूर्याजी यांचा विजय झालेला आहे. पहिल्यांदाच ते या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले होते आणि त्यांनी विजय खेचून आणलेला आहे. लोकांनी युवा नेतृत्वाला
संधी दिलेली आहे, मोठा विश्वास या युवा नेतृत्वावर टाकलेला आहे. त्यामुळे एक जमेची बाजू आपण म्हणू शकतो. मगाशी एक प्रश्न विचारला होता की युवक सक्रिय राजकारणात दिसतात का किंवा त्यांची भूमिका काय असते. त्यासाठी देव्या सूर्याजी हे उदाहरण म्हणावं लागेल, हे नेतृत्व करणारे हे उदाहरण म्हणावं लागेल. त्यांच्या समोर होते अमित गवंडळकर आणि शैलेश गवंडळकर, मात्र तिथं त्यांचा पराभव झालेला आहे आणि देव्या सूर्याजी यांनी विजय खेचून आणलेला आहे. सावंतवाडीची ही आपण निवडणूक पाहतोय. सावंतवाडीमध्ये संमिश्र प्रतिक्रिया दिसत आहेत आणि त्यातच शिवसेनेचं पारडं या निमित्तानं जड झालेलं आहे. संजू परब यांनी सगळी सूत्र आपल्या हाती घेतलेली होती. दीपक केसरकर यांची तब्येत काहीशी बिघडलेली होती, त्यामुळे सगळी प्रचाराची रणनीती असेल किंवा सूत्र असतील, सगळ्यामध्ये लक्ष घालणं असेल, ते संजू परब यांनी भूमिका निभावलेली होती आणि यामध्ये त्यांचा विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. त्यांची प्रतिक्रिया सुद्धा आलेली आहे. थेट सावंतवाडीतून आपण पाहूयात संजू परब यांची प्रतिक्रिया. थेट जाऊयात संजू परब यांच्याकडे. होता प्रभाग क्रमांक 7 मध्ये संजू परब यांनी आपला गड राखलेला आहे, आपला किल्ला राखलेला आहे. काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया काय आहे? तुमच्या मतदारसंघात अख्ख्या जिल्ह्याचं लक्ष होतं. मी पहिल्यांदा माझ्या सर्व नागरिकांना, सर्व वोटरांना आभार मानतो की त्यांनी मला जवळजवळ 500 मतांनी निवडून आणलं. मला वाटतं सावंतवाडी शहरात 500 मतांनी आलेलं एकही नगरसेवक नसेल. मी 500 मतांनी निवडून आलो, हायेस्ट मतांनी निवडून आलो. हे सगळे श्रेय मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, माझ्या पत्नीला, माझ्या भावाजींना, उमा वारंग असतील, दिला नाईक, सगळ्यात माझ्या कार्यकर्त्यांना, सर्वांनाच मी देतो. सगळ्यांची नावं घेता येणार नाही, सगळ्यांना श्रेय देतो आणि माझ्या सर्व वोटरना पहिल्यांदा शुभेच्छा देतो. निश्चितच जवळपास 7 नगरसेवक शिवसेनेचा आल्याचा समजतं. नेमका आकडा तुमच्यापर्यंत आलाय? हो, 7 नगरसेवक आले, आकडा आता आलाय. नगराध्यक्ष पदासाठी चुरस होती, पण बघतो तर भाजप आघाडीवर दिसतंय. काय होऊ शकेल? भाजपात आले, त्यांचे 11 सीट आलेत, नगराध्यक्ष आले. आम्ही विरोधात बसू, विरोधक म्हणून चांगलं काम करू. निश्चितपणे शहर प्रमुख बाबू कुडतरकर आपल्यासोबत आहेत. माजी नगराध्यक्ष असणाऱ्या बबन साळगावकरांचा तुम्ही पराभव केलाय, काय प्रतिक्रिया? नक्कीच हा विजय माझ्या मतदारसंघातील मतदारांचा आहे. त्यांना मी त्यांचा मी आभारी आहे. तसे लाखे वस्ती यांनी मला भरपूर पाठिंबा दिला, आभार मानतो. तसे आमचे कुडतरकर, गोटन हे सर्वच मताने मला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मी माझा विजय निश्चित झाला. निश्चितच आपण पाहतोय आणखीनही शिवसेनेचे जे उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण थेट क्लेटस काय सांगशील? तुमचे संजू परब निवडून आलेले आहेत, काय सांगतो? आम्हाला ठाम खात्री होती आमचे साहेब 100% भरघोस मताने निवडून येणार आहे. आम्हाला खात्री होती त्यांचा पराभव कोणी करू शकत नाही. ते किंग मेकर आहे, किंग मेकर राहणार आहेत. संजू परब निवडून आले, विजयी झाले, काय पहिली प्रतिक्रिया? आमचे भाऊ आमचं निवडून झालं, बरं वाटलं आम्हाला. पहिल्यांदा मंच नेते मोठे संजू परब हे साहेब आमचे पहिल्यांदा निवडून आले, त्याच्याबद्दल आम्हाला खूप बरं वाटलं. आपण आणखीनही जे शिवसेनेचे उमेदवार आहेत, जे विजयी उमेदवार आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. थेट आपण पाहतोय तर सायली दुभाषी यांनी सर्वाधिक मतं घेतलेली आहेत. 4 नंबरमधनं शिवसेनेकडनं ते निवडून आल्यात. काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे? प्रतिक्रिया म्हणजे शब्द बोलण्यासारखे काही सुचत नाहीत, पण देवा आपल्या पाटेकराची, उपरलकराची कृपा, तसेच माझ्याबरोबर असले सगळ्यांची सहाय्य केल्याने त्यांचे सगळ्यांचे आभार मानते. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांनी मला मदत केली त्यांचे आभार. आणि लास्ट नॉट द लिस्ट, माझा जो विजय आहे त्याच्यात सर्वात मोठा जो माझा सपोर्ट आहे तो माझा नवरा, त्यांचे खूप आभार मानते. त्यांच्यासाठी आज मी उभे राहिलेली आहे आणि त्यांनी मतदान केलेलं आहे. त्यांच्यासाठी निश्चितच मी तुमच्याकडे पुन्हा येणार. म्हणजे प्रभाग 7 मध्ये ज्यांनी खरी मेहनत घेतली त्या संजू परब यांच्या पत्नी आहेत. तुमचे प्रभाग 7 मध्ये तुम्ही खिंड लढवली होती, आम्ही तुमची प्रतिक्रिया त्यावेळी घेतली. तुमचे मिस्टर विजयी आणि त्या दोनही सीटने जो विजयाचं श्रेय आहे ते तुम्हाला दिलेलं आहे. काय सांगताय? मला आधी होते की आमचा विजय 100% निश्चित होता, कारण आमचं वॉर्ड आत्ताच काम केलं नाही. आम्ही ज्या म्हणजे माझं लग्न जेव्हा मी आले तिथून आम्ही लोकांची सेवा केली. माझं एकटीच सेवा मुळीच नाही आहे, आमचं टीमवर्क होतं. होती तरी पण तुम्ही दोनही उमेदवार तिथनं निवडून आलेत, कशी किमया साधली? किमया म्हणजे फक्त टीमवर्क, प्रत्येकाला नेहमी आदर सत्कार आहे. टीमवर्क. निश्चितच तुमचाही विजय झालाय. 7 मध्ये सगळ्यांचं लक्ष होतं, 7 मधनं विजय झालाय. हो, नक्कीच. इकडे आपण पाहतोय संजू परब आपल्यासोबत आहे, त्यांच्या पत्नी या ठिकाणी पाहायला मिळतात. विजयी जल्लोष
कार्यकर्त्यांचा पाहायला मिळतोय. अजय गोंदावले आपल्या सोबत आहेत. अजय गोंदावले सोबत आपले आहे. साहिल आपल्यासोबत विजयी शिवसेनेचे उमेदवार अजय गोंदावले आहेत. काय पहिली तुमची प्रतिक्रिया आहे? मोठा विजय तुम्ही साध्य केलेला आहे. आजचा हा माझा जो विजय आहे, या विजयामध्ये माझ्या जे वॉर्डमधले माझे जे मित्र, माझे ज्या माता पितांसारखे असणारे जे माझे लोक आहेत, या सर्वांच्या प्रयत्नातून आणि सर्वांनी केलेले यश हेच माझं यश आहे. सर्वांनी केलेले प्रयत्नांतून मी आता विजय झालेला आहे. माझा प्रभाग 9 हा माझ्याबरोबर शेवटच्या क्षणापर्यंत राहिला आणि माझ्या प्रभागाचा विजय आहे. आणि माझे संजू परब असतील, आमचे दीपकभाई केसरकर असतील, सर्वांनी जे मला सहकार्य केलं, सर्वांनी जे मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनातून मी जो आज विजय संपादन केला, यामध्ये या सर्वांचा वाटा आहे, माझ्या देवदेवतांचा वाटा आहे. सर्वांनी मला विजय केलेला आहे. सर्वांचे मी खूप खूप आभारी, खूप खूप ऋणी राहीन. निश्चितच शिवसेनेचे विजय उमेदवार देव्या सूर्याजी पण आपल्यासोबत आहेत. देव्या, काय पहिली प्रतिक्रिया आहे? 6 नंबर मधनं दोन्ही तुमच्या सीट निवडून आले. सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार आहेत. मनापासून धन्यवाद देतो. कारण की गेली 8-10 वर्ष जी आमची सर्व युवा मित्रमंडळी जे समाजामध्ये झोकून देऊन काम करते, त्यांचंच हे यश आहे. त्यांनी घेतलेली मेहनत आज फळाला आलेली आहे. आणि खरा संघर्ष तर आमचा तिकड्यापासून चालू झाला होता, तो आज संघर्ष आमचा संपलेला आहे आणि विजयाने त्याची सांगता झालेली आहे. आणि मी मतदार बंधू भगिनींना एकच सांगू इच्छितो की तुम्ही ठेवलेला विश्वास हा 100% मी सार्थकी लावीन आणि एक युवा नेतृत्व काय घडवू शकतं हे तुम्हाला येणाऱ्या 5 वर्षात मी दाखवून देईन. आणि प्रभाग क्रमांक 6 हा एक बाकीच्या प्रभागांमध्ये 1 नंबरला असेल विकासामध्ये, याची मी तुम्हाला 100% ग्वाही देतो. आपण जो जल्लोष आहे तो पाहणार आहे. आपण जल्लोष ठीक दाखवूया. थेट जाऊया आपण मालवणमध्ये. मोठी आणि महत्वाची बातमी समोर येते, त्या म्हणजे शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मालवणमधील ममता वराडकर यांचा 937 मतांनी विजय झालेला आहे. संपूर्ण आकडेवारी आपण पाहणार आहोत. प्रत्येक उमेदवाराची आपण आकडेवारी पाहणार आहोत. ममता वराडकर 4201 मतांनी त्यांना मतं पडलेली आहेत. एकूण शिल्पा खोत यांना 3264 मतं पडलेली आहेत. पूजा करलकर ज्या ठाकरे शिवसेनेच्या आहेत त्यांना 2920 मतं पडलेली आहेत. आणि या सगळ्यामध्ये शिवसेनेच्या उमेदवार नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ममता वराडकर यांनी विजयी पद मिळवलेलं आहे. त्या नगराध्यक्ष झालेल्या आहेत. मालवणची कारभारीण कोण आणि कोणाचा जोर मालवणमध्ये, त्याचं उत्तर या निमित्तानं मिळालेलं आहे. चित्र मालवणचं स्पष्ट झालेलं आहे. नगरसेवक पदाबाबत आपण जाणून घेणार आहोत. मात्र आता आपण महत्वाची अपडेट बघतोय ती म्हणजे मालवणमधून मालवणात ममता वराडकर ह्या 937 मतांनी विजयी झालेल्या आहेत. दणक्यात विजय हा म्हणावा लागेल. मालवणची निवडणूक जाहीर झाल्यापासून विविध कारणांनी चर्चेत आलेली होती. आमदार निलेश राणे यांनी जे स्टिंग ऑपरेशन केलेलं होतं त्याचे पडसाद थेट दिल्लीपर्यंत उमटलेले होते. लोकसभेच्या संसदेमध्ये त्याचे पडसाद उमटताना दिसले. स्वतः राष्ट्रवादीच्या ज्या नेत्या आहेत सुप्रिया सुळे त्यांनी सुद्धा त्यांचं कौतुक केलेलं होतं. अनेक विरोधकांनी कौतुक केलेलं होतं. ते ठाकरे शिवसेनेचे सुद्धा असतील त्यांनी सुद्धा कौतुक केलेलं होतं. त्यामुळे किंग मेकर या विजयाचे निलेश राणे झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. स्टिंग ऑपरेशन मध्ये पैसे असतील. दुसऱ्या बाजूला मतदानाच्या अगदी आदल्या दिवशी आदल्या रात्री सुद्धा त्यांचा एक धमाका आपण पाहिलेला होता आमदार निलेश राणे यांचा आणि त्यांच्या रूपानं ममता वराडकर या विजयी झालेल्या होत्या. व्हिजन डॉक्युमेंट सुद्धा शिवसेनेनं मांडलं होतं आणि या सगळ्याचा परिपाक म्हणून त्यांचे जे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत ममता वराडकर यांचा विजय झालाय. 937 मतांनी विजय झालेला आहे. सगळ्यात सुपरफास्ट आकडेवारी आपण पाहतोय मालवणची, ती म्हणजे मालवणच्या रूपानं ही थेट आकडेवारी आपण जाणून घेतोय. सर,
हो, हा पहिला म्हणजे 4 नगर परिषदांपैकी म्हणजे पंचायत आणि नगर परिषद धरून पहिला निकाल आलेला आहे आणि तो शिवसेनेच्या पारड्यात पडलेला आहे. सतीश, तुम्ही जसं म्हटलं होतं सुरुवातीलाच की निलेश राणेंनी ज्या प्रकारे प्रोएक्टिव्ह म्हणजे खूप बेधडक काम केलं आणि मतदार त्यांच्या बाजूनं राहिले असं दिसतंय. अजून मंडळात म्हणजे आतले याचं नगरसेवक पदाचं चित्र अजून स्पष्ट व्हायचंय, अंतिम निकाल यायचे आहेत सगळे अजून, तरी पण तिथे बऱ्यापैकी फाईट दिसते म्हणजे लढत दिसते. पण ममता वराडकर ज्या 937 मतांनी निवडून आले याचा अर्थ हा निकाल, आणि आपण बघतोय की पहिल्या फेरी म्हणजे मतमोजणीच्या सुरुवातीपासून त्या पुढे होत्या. म्हणजे असं कुठेही झालं नाही की शिल्पा खोत किंवा पूजा करलकर त्यांच्या पुढे गेल्या 2 मतांनी सुद्धा पुढे गेल्या, असं कुठेच झालं नाही. त्यामुळे सातत्यानं आपण कणकवलीत पाहतोय ती इथं कुठेच दिसली नाही. त्यामुळे सातत्यानं पहिल्या फेरीपासून आघाडी घेतली आणि ती आघाडी वाढवत नेली आणि 937 मतांनी म्हणजे मालवण सारख्या नगरपालिका परिषदेत 937 मतांची आघाडी ही मला वाटतं की खूप मोठी आघाडी आहे. स्पष्ट निकाल दिलाय, मतदारांनी कसली संदिग्धता ठेवलेली नाहीये. तर निलेश राणे यांच्या शिवसेनेच्या उमेदवार ममता वराडकर नगराध्यक्षपदी विराजमान होतील म्हणजे निवडून आलेले आहेत. तर ह्या निकाला म्हणजे सावंतवाडीतल्या संजू परबांच्या निकालाबाबतही बोलायचंय आपल्याला, पण सतीश त्याच्या आधी ह्या नगराध्यक्ष पदाचा जो निकाल आहे ममता वराडकरांचा ते आपण त्याचं विश्लेषण पटकन करूया आणि मग सावंतवाडीकडे बोलूया. हो, ममता वराडकर यांच्या विजयाचं शिल्पकार निलेश राणे आहेत त्याच्याबद्दल काही शंका नाहीये, परंतु शिल्पा खोत यांच्या जात प्रमाणपत्राबद्दल त्यांनी निलेश राणेंनी जो एक मुद्दा उपस्थित केला होता त्याचा मुद्द्याचा पण खूप परिणाम या ठिकाणी झालेला दिसतोय आपल्याला. आणि त्यानंतर उबाठा शिवसेनेच्या पूजा करलकरना 2920 मतं पडलेली आहेत. ही सुद्धा लक्षणीय मतं आहेत, म्हणजे फार कमी नाही आहेत. तसे बघितले 4200, 3200 आणि 2900 म्हणजे ही तुल्यबळ, तिन्ही तशा लढती या तुल्यबळ होत्या आणि त्याच्यामध्ये ममता वराडकरनी बाजी मारलेली आहे. आणि याचा अर्थ असा आहे की भाजपाच्या विरोधात जर ह्या शिवसेना शिंदे गटाने जी आघाडी तिथे उघडली होती मालवणमध्ये पूर्णपणे ती यशस्वी झालेली दिसते आहे आणि त्यामुळे हा ममता वराडकरांचा विजय इथे झालेला दिसतोय. बरोबर आहे, म्हणजे इथे स्पष्ट आहे, खूपच चित्र स्पष्ट आहे. आणि अशी स्पष्टता इतर ठिकाणी मात्र नाही. म्हणजे वेंगुर्ल्यात आहे, वेंगुर्ल्यात भाजपच्या बाजूने अशी स्पष्टता अगदी पहिल्या फेरीपासून तिथं आघाडीवर आहेत आणि शेवटपर्यंत आहेत. तिथं आता नागेश गावडेचे होते ते काही फेऱ्यांमध्ये मागे आपल्याला दिसत होते, ते मात्र दुसऱ्या नंबरला आलेले आहेत. काँग्रेसचे विलास गावडे जे आहेत ते काही मतांनी मागे पडल्याचं आपल्याला दिसत. मला वाटतं आपण ते सावंतवाडीचा जो निकाल आहे म्हणजे जिथं संजू परब विजयी झाले त्यांची बाईट बघितली ते काय म्हणाल ते, तर इथे मतदानाच्या दिवशी मला माहितीये की आपण सगळ्यांनी बघितलं की तिथे त्या यांची म्हणजे भाजपच्या नेत्यांची गाडी पकडली आणि पैसे वाटप करताना त्याबाबत बराच तिथे वाद जमला होता. आणि थोडंसं थांबवते आपण वाडीमध्ये, सावंतवाडीमध्ये भाजपनं जल्लोष सुरू केलेला आहे. थेट जाऊया तिथं आणि पाहूयात नेमकं काय घडतंय सावंतवाडीमध्ये. भाजपच्या गोटातनं आपण पाहतो आपल्यासोबत सुधीर आरोडेकर विजयी उमेदवार आहेत. सुधीर भाई, तुमच्या प्रभागात सगळ्यांचं लक्ष लागलं होतं, विजयी झालात, काय बोली प्रतिक्रिया? मी प्रभाग 5च्या मतदारांना मनापासून मी त्यांचं आभारी आहे, कारण त्यांनी मला चांगल्या मताने निवडून दिलं आणि जे मी मागील 9 वर्षामध्ये जे काम करत होतो त्याची मला पोचपावती मिळाली. प्रतीक, तुझाही विजय झालाय, मतदारांनी विश्वास तुझ्यावर दाखवलाय, काय सांग? सर्वात प्रथम सर्व मतदारांचे ज्यांनी मला भरघोस मतांनी विजयी केलं त्यांचे मी आभार मानतो. आणि या विजयासाठी मी भारतीय जनता पक्षाच्या आधी मी आभार मानतो, कारण त्यांनी सगळ्यात मोठी सर्वप्रथम संधी देऊन मला याच्यात उभं केलं आहे आणि एवढं सांगतो. निश्चितच आनंदयोगी, तुम्ही काय सांगाल, कारण तुमच्याही प्रभागात खूप लक्ष होतं सगळ्यांचं, विजय तुम्ही खेचून आणला. निश्चितच मी सर्व प्रभाग क्रमांक 3 या सर्व मतदारांचे मी प्रथम आभार मानेन. प्रभाग क्रमांक 3ने मला पूर्वी पण निवडून दिलेलं होतं, भारतीय जनता पार्टीचा कमळ निशाणे चिन्हावरती त्यावेळी आलो आणि आज माझ्यावर पुन्हा विश्वास टाकून आम्ही दोन्ही उमेदवार प्रभाग क्रमांक 3 मधून निवडून आलो. ह्याचं पूर्ण श्रेय माझ्या मतदारांना आहे. त्याचबरोबर माझ्यावर विश्वास टाकले माझे नेते आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, पालकमंत्री आमचे युवा नेते नितेशजी राणे साहेब असतील, खासदार राणे साहेब असतील, तसेच विशालजी परब आणि हे पूर्ण टीम माझे कार्यकर्ते आणि माझा नेता मनोज नाईक यांनी जो विश्वास आमच्यावर दाखवला, ह्या विश्वासाच्या जोरावरच हा विजय आहे. ह्याचं पूर्ण श्रेय मी पुन्हा एकदा माझ्या मतदारांना देतो.
नगराध्यक्ष तुमचा आघाडीवर दिसतोय, विजयी झाला, जमाय, काय सांगाल त्याबद्दल? निश्चितच, कारण पहिल्यापासून आमचा नगराध्यक्ष पूर्णपणे लीडमध्ये होता, माझ्या प्रभागामध्ये लीड होते आणि निश्चितच आमचा उमेदवार नगराध्यक्ष बसेल आणि भारतीय जनता पार्टीची पुन्हा एकदा सत्ता येईल. दादा सांगेल की माझा जो प्रभाग आहे तो आमदार केसरकरांचा होता आणि ती महत्वाची लढत होती आणि ती महत्वाची लढत मी आणि माझ्या पूर्ण टीमने जिंकली असं मला या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. निश्चितच तुमचे मित्र सुधीर आवडेकर यांच्या विरोधात मोठं रणनीती आखली होती, पण ते विजयी झाले. तुमची काय प्रतिक्रिया? पहिला प्रथम सर्व नागरिकांचे, त्यांना वोटिंग करणाऱ्या नागरिकांचे मी आभार मानतो. आणि सुधीर निवडून आला हा तर आनंद आम्हाला द्विगुणित आहे, कारण त्याला पाडण्यासाठी खूप प्रयत्न करण्यात आला, पण त्यांनी तरी पण त्यांच्यावर मात करून तो निवडून आला. कारण त्याचं ते काम आहे, लोकांमध्ये तो मिळून मिसळून राहतो, त्यांचं काम आहे. त्या कामामुळेच त्याला या लोकांनी आता मतदान केलेलं आहे आणि त्याच्यावर विश्वास पुन्हा दाखवलेला आहे आणि तो विश्वास तो सार्थकी लावणार आहे, आम्हाला खात्री आहे. प्रवक्ते केतन आजगावकर आपल्यासोबत आहेत. या निकालाकडे कसं बघता? मी आता तुम्हाला सांगतो, हा आमचा निकाल अपेक्षितच होता. 1-2 सीट आमच्या थोडक्याच्या मताने गेल्या, पण आमचे हे खऱ्या अर्थाने नगरसेवक नसून लोकसेवक आहेत. सुधीर आवडेकर म्हणा, आनंद नेवगी म्हणा, हे सगळे जे आमचे नगरसेवक आणि नगरसेविका आहेत, ह्या लोकसेवक आणि लोकसेविका आहेत. लोकांची सेवा करतात, कायम जनतेत राहतात. त्यामुळे हा भव्य विजय आम्हाला अपेक्षितच होता आणि त्यांचं कार्य तसं आहे, हे लोकात राहणारे माणूस आहे. आज सुद्धा विजय झाल्यानंतर, विजयी मिरवणूक झाल्यानंतर उद्यापासून ते परत जनतेच्या सेवेसाठी कार्यरत राहणार आहे. निश्चितच अनेक दिग्गज नेते भाजपसाठी मैदानात उतरले होते. या विजयाचं श्रेय कोणाला द्या? रवींद्र चव्हाण साहेब आहेत, आमचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आहेत, पालकमंत्री साहेब आहेत, विशालजी परब आहेत, काय यांना मी प्रमुख श्रेय देतो. निश्चितच आपण पाहतोय भाजपकडनं पण जल्लोष केला जातोय. स्वतः विशाल परब या ठिकाणी उपस्थित राहिलेत. अजूनही काही जे विजयी उमेदवार आहेत त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. काय सांगाल, तुम्हाला या ठिकाणी विजय मिळालेला आहे काय? हा, नमस्कार. सर्व मतदार बंधू आणि भगिनींचे आणि सर्व आमच्या भाजपच्या सर्व वरिष्ठ मंडळींचे खूप खूप आभार की यावेळेस गेल्या 2016 साली जो विश्वास माझ्यावर टाकला आणि केलेल्या कामांची पोचपावती ही आता ह्या निवडणुकीला आम्हाला मतदारांनी दिली, त्याबद्दल खूप त्यांचे धन्यवाद आहे. आणि यापुढेही जी कामं राहिलेली आहेत ती सगळी पूर्ण करण्याचा मी बरोबर प्रयत्न करेन, हा विश्वास मी त्यांना देते. निश्चितच आपण पाहतोय विजयी उमेदवार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. भाजपचे सगळे जे विजयी उमेदवारी थेट दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. महत्वाची आणि मोठी आकडेवारी ज्याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलं होतं ती कणकवली नगर परिषद, नगर पंचायत आणि कणकवलीमध्ये संदेश पारकर यांचा विजय झालेला आहे. आताची सगळ्यात मोठी आणि धक्कादायक बातमी, जे समीर नलावडे यांनी 6 वेळा तिथं टर्म मध्ये ते विजयी झाले होते, षटकार त्यांनी विजयाचा ठोकलेला होता, त्या समीर नलावडे यांचा संदेश पारकर यांनी पराभव केलेला आहे. संदेश पारकर हे 150 मतांनी विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. हे आपण अपडेट पाहतोय कोकण 7 लाईव्ह वर. संदेश पारकर यांचा 150 मतांनी विजय झालाय. आताची सगळ्यात मोठी बातमी, थोडक्यात जर आपण याकडे बघायचं झालं तर शहर विकास आघाडी ही संदेश पारकर यांच्या पथ्यावर पडलेली आहे. अनेक
महत्वाचे मुद्दे या निमित्तानं समोर आलेले होते. भ्रष्टाचाराचा मुद्दा असेल, त्यानंतर पैसे घेण्याचा मुद्दा असेल आणि त्यानंतर थेट झालेले समीर नलावडे यांच्यावर आरोप असतील. या सगळ्याचा फायदा कुठेतरी संदेश पारकर यांना होताना दिसतोय. दुसरीकडे आपण अपडेट पाहतोय, विजय झाल्यानंतर संदेश पारकर यांना अश्रू अनावर झालेले आहेत. कणकवलीकरांचे त्यांनी आभार मानलेले आहेत. आताची आपण सगळ्यात मोठी बातमी पाहतोय, ही थेट दृश्य आपण पाहणार आहोत. कुठेतरी संदेश पारकर हे विजयाच्या शोधात होते. मागच्या टर्ममध्ये जेव्हा नगरपंचायतीची निवडणूक लागलेली होती त्यामध्ये त्यांचा पराभव झालेला होता, अवघ्या काही मतांनी पराभव झालेला होता. मात्र त्याचा वचपा संदेश पारकर यांनी या निवडणुकीच्या निमित्तानं पाहिलाय. थेट दृश्य पाहतोय आपण कणकवलीमधून. संदेश पारकर यांच्या विजयाची भगवा रंग उधळला जातोय, गुलाल उधळला जातोय आणि जल्लोष सुरू आहे. संदेश पारकर यांना अश्रू अनावर झालेले आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष सुरू केलेला आहे. जे आपण कायम म्हणत होतो की चिरतरुण युवा नेतृत्व म्हणून संदेश पारकर यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्याच संदेश पारकर यांनी पुन्हा एकदा आपला विजय हा खेचून आणलेला आहे. तिथं मंत्री नितेश राणे असतील, त्यांच्या विरोधात आमदार निलेश राणे असतील, या बंधूंमध्येच एक प्रकारची टफ फाईट रंगताना आपल्याला पाहायला मिळाली होती आणि त्यामध्ये संदेश पारकर यांनी बाजी मारलेली आहे. अनेक आरोप संदेश पारकर यांच्यावर सुद्धा झालेले होते. मात्र या सगळ्याचा कौल जो आहे तो संदेश पारकर यांच्या बाजूने लागलेला आहे. ही थेट दृश्य आपण आता विजयाची पाहतोय आपल्या स्क्रीनवर. आणि दुसरीकडे महत्वाचे अपडेट येत आहेत, त्या म्हणजे वेंगुर्ल्यात भाजपची सत्ता आलेली आहे. भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलीप गिरप हे 430 मतांनी विजयी झालेले आहेत, तर भाजपचे 15 नगरसेवक विजयी झालेत. शिवसेनेला केवळ एकच जागा वेंगुर्लेमध्ये मिळाली आहे, तर दुसऱ्या बाजूला ठाकरे शिवसेनेला 4 जागा मिळाल्या. म्हणजे एकंदरीत कुठेतरी शिंदे शिवसेनेला साफ मतदारांनी नाकारलेला आहे. मात्र ठाकरे शिवसेना जिकडे एक पारंपरिक मतदार असतो, त्या पारंपरिक मतदारांनी मात्र ठाकरे शिवसेनेला बळ दिलेलं आहे. तिथं 4 जागा तिथं आलेल्या आहेत. मात्र दारुण पराभव, सुफडा साफ झालेला आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील, त्याचबरोबर बाकीचे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत, ते मात्र इथं पराभूत झाल्याची दृश्य आपण पाहतोय. संदेश पारकर 145 मतांनी विजयी झालेले आहेत आणि मोठा जल्लोष कणकवलीत आता सुरू झालेला आहे. आणखीन सावंतवाडीतलं सुद्धा आपण अपडेट पाहत होतो, तिथे सुद्धा भाजपनं बाजी मारलेली आहे. भाजपनं या सावंतवाडीच्या नगर परिषदेवर विजयी पताका ही झळकावलेली आहे. विशाल परब हे किंग मेकर ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मगाशी आपण त्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा जाणून घेतल्या होत्या, आपण ती सुद्धा दृश्य पाहत होतो. मात्र आपण ज्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय ती आता मात्र कणकवलीतली ही दृश्य आहेत, विजयाची दृश्य आहेत, आपल्या नेत्याच्या विजयाची ही दृश्य आहेत आणि हा जल्लोष, उत्साह कार्यकर्त्यांचा आपल्याला इथून पाहायला मिळतोय. डीजेच्या तालावर असतील हे कार्यकर्ते हे उत्साह साजरा करतायत, गुलाल उधळून उत्साह साजरा करतायत. संदेश पारकर यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दुसरीकडे सावंतवाडीच्या नगर परिषदेवर दुसऱ्या वेळा आता भाजपचा नगरसेवक विजयी झालेला आहे. इथं मात्र दीपक केसरकर यांना या निमित्तानं मोठा धक्का बसल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. भाजपच्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांचा दणदणीत विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणखीन एक महत्वाची अपडेट येते आहे, कणकवलीमधून शिवसेनेचे आमदार निलेश राणे थोड्याच वेळात कणकवलीत दाखल होणार आहेत. आपण ही थेट दृश्य या निमित्तानं पाहतोय. आपण थोडक्यात आकडे माहिती घेऊया. कणकवलीत संदेश पारकर हे नगराध्यक्ष बनलेले आहेत. 145 मतांनी समीर नलावडेंवर त्यांनी मात केलेली आहे आणि विजयी गुलाल जो आहे तो संदेश पारकर यांनी उधळलेला आहे. कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीच्या सर्व फेऱ्या आता पूर्ण झालेल्या आहेत. तिकडे शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संदेश पारकर 145 मतांनी विजयी झालेले आहेत. भाजपचे 9 आणि कणकवली शहर विकास आघाडी ह्याला 8 उमेदवार विजयी झालेले आहे. म्हणजे दोघांची तुल्यबळ आपल्याला इथं पाहायला मिळतोय. सर हो, ही फार इंटरेस्टिंग आहे. फार आपण जे पहिल्यापासून म्हणतोय की त्याप्रमाणे भाजपचे 9 आणि शहर विकास आघाडी 8 आणि त्यात शहर विकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर नगराध्यक्ष बनले. त्यामुळे मतदारांनी मी म्हणेन की खूपच सुज्ञपणे आणि खूपच असं निकाल दिलाय की काय म्हणजे कोणालाही एका बाजूने मत दिलेली इथे नाहीये, स्पष्ट कौल असा दिलेलाच नाहीये. दोघांनाही गॅसवर ठेवलंय, चांगलं काम करा हे आवश्यक आहे. म्हणजे नुसतेच घोषणा किंवा नुसतंच
म्हणूनच इतर काही गोष्टी करून नाही चालणार असं काहीतरी दिसतं या कणकवलीच्या मतदारांच्या मनामध्ये. सतीश, कणकवलीच्या निवडणुकीचं एक वैशिष्ट्य असं आहे की संदेश पारकर आणि समीर नलावडे यांचं नातं गुरु शिष्याचं आहे. म्हणजे अनेकांना कदाचित कल्पना नसेल, परंतु संदेश पारकर 1992 ते 2000 हे सतत 10 वर्ष सरपंच होते, अर्थात शिवसेनेच्या. त्यानंतर 2003 मध्ये ज्यावेळी कणकवली नगरपंचायत स्थापन झाली त्यावेळी जी निवडणूक त्यांनी लढवली ती सुद्धा त्याच्यामध्ये त्यावेळी ते राष्ट्रवादीमध्ये होते, एनसीपी मध्ये, आणि त्यांनी ते तिथे निवडून आले होते. संदेश पारकर हे लोकांमधलं नेतृत्व आहे हे पुन्हा एकदा ह्या निवडणुकीने निकालाने सिद्ध केलेलं आहे. 2008 नंतर मात्र संदेश पारकरांकडे कुठल्याही प्रकारचं लोकप्रतिनिधीपद नव्हतं. ते त्या अर्थाने ते त्यांचा एक तो दुष्काळच त्यांच्या बाजूला होता. परंतु मागच्या वेळी सुद्धा जी निवडणूक झाली होती त्यावेळी समीर नलावडे यांचा विजय फक्त 36 मतांनी झाला होता. तो हातातोंडाशी निकाल आला होता. फक्त 36 मतांनी त्यावेळी ते विजयी झालेले होते. आणि यावेळी मात्र पारकरांनी 145 मतांची जी आघाडी घेतलेली आहे ती खूप महत्वाची ठरते त्यामुळे. आणि ह्याला एक अजून कंगोरा असा आहे की पारकरांनी या निवडणुकीमध्ये मतदारांना एक भावनिक साथ घातली होती की ही माझी शेवटची निवडणूक आहे, ह्याच्यानंतर मी कुठल्याही प्रकारे थोडंसं थांबवते, यावर आपण बोलणारच आहोत. पण मालवणमध्ये जाऊया. मालवणात दीपक पाटकर आणि पूनम चव्हाण यांच्या सुद्धा प्रतिक्रिया आलेल्या आहेत. विजयी उमेदवार आहेत, ह्या थेट पाहूयात ते काय म्हणतात. शिवसेनेच्या प्रभाग 4 मधील उमेदवार पूनम चव्हाण आपल्यासोबत आहे. पूनम चव्हाण या शिवसेनेच्या शहर प्रमुख आहेत आणि त्याच प्रभागात दोन्ही उमेदवार विजयी झालेले आहेत. मॅडम, शुभेच्छांचा वर्षाव हा पूनम चव्हाण यांच्यावर होत आहे. अनेक शुभेच्छांचे फोन या निमित्ताने त्यांना येत आहेत आणि सगळे शिवसेनेमध्ये जल्लोषाचे वातावरण आहे. आपल्यासोबत पूनम चव्हाण आहेत. मॅडम, दोन्ही उमेदवार तुमच्या प्रभागातील विजयी झालेले आहेत, काय प्रतिक्रिया? सर्वप्रथम मी या गावची ग्रामदेवता रामेश्वर सातेरीला मनापासून नतमस्तक होते. त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 4 आणि मालवण शहरातले जे नागरिक आहेत, मतदार राजा आहे, त्यांनी जो शिंदे शिवसेनेच्या उमेदवारांना जो कौल दिलेला आहे त्यासाठी सर्व मतदार राजांना मी इथूनच नतमस्तक होते. त्याचप्रमाणे ज्या लाडक्या बहिणी होत्या त्या लाडक्या बहिणींनी जो एकनाथ साहेबांवरती विश्वास दाखवला, शिंदे सेनेवरती विश्वास दाखवला, त्यासाठी सुद्धा मी त्यांची मनापासून आभारी आहे. त्याचप्रमाणे आमच्या नगरीतल्या नागरिकांनी जो कौल दिलेला आहे तो आणि कुठेही त्यांनी दाखवलेला विश्वास कमी पडू देणार नाही. त्यामुळे हा विजय तेच आहे, शिंदे सेनेचा आहे. आणि त्याचबरोबर आमचे जे किंग मेकर आहेत, त्याचप्रमाणे आमच्या पक्षातले सर्वच नेते मंडळी यांच्यासाठी मालवण नगर परिषद निवडणुकीच्या प्रभाग 3 मधून दीपक पाटकर शिवसेनेचे शहर प्रमुख आणि नीना मुंबरकर या 2 महिला उमेदवार विजयी झालेल्या आहेत. आपण आता दीपक पाटकर यांची चर्चा करू. दीपक पाटकर साहेब, एकदम मात्र तुम्ही मोठ्या मताधिक्याने दोन्ही उमेदवार विजयी झाला. दोघांबद्दलही उलटसुलट चर्चा सुरू होत्या आणि निवडणुकीच्या आधी पण अनेक महायुतीत बिनसलं होतं, त्यावर सुद्धा अस्तित्व शून्य अशा प्रकारची वल्गना केल्या गेल्या होत्या. काय निवडणुकीच्या विजयानंतर प्रतिक्रिया आहे? माझी पहिली प्रतिक्रिया अशी असेल, मी रामेश्वर गणपतीला वंदन करून आजच्या या ज्याने जी काही वल्गना केली होती की नीना मुंबरकर असतील किंवा दीपक पाटकर असतील किंवा हे देऊळवाडचा माझा ग्रुप यांना काय ते लोक कमी समजत होते आणि सांगत होते आम्ही हा तुमचा पक्ष लहान पक्ष आहे आणि तुमचा तो शून्य आहे. ते शून्य काय आहे ते आमच्या ह्या देऊळवाडच्या वासियांनी सगळ्यांनी चांगल्या मताधिक्याने आम्हाला दोन्ही सीट आमच्या निवडून आणल्या आणि त्याचप्रमाणे नगराध्यक्षांना सुद्धा असंच मतदान करून नगराध्यक्षांची सुद्धा मान उंचावलेली आहे. त्यामुळे तुम्ही देऊळवाडच्या ज्या लोकांचे मी आहेत नाही ते खरोखर मी त्यांचे कधीच उपकार विसरू शकत नाही, कारण 20 वर्ष तिथे काम केलं आहे. त्या 20 वर्षाच्या कामाची जबाबदारी आम्ही एकदाच फिरलो वार्डमध्ये, पण ह्या मुलांनी सगळ्यांनी रोहन असेल किंवा आमचा जगदीश गावकर असेल, कमा गावकर असेल, हरेश फणसेकर असेल, हे सगळी मंडळी, तर आमचा प्रमोद गावकर असेल, आमचा बबलू गावकर आहे, साई बांबुळकर आहेत. खरोखरच मला हा वार्ड म्हणून नवीन जॉईन झाला होता भरडेवाडा आणि खरोखर त्या भरटधक्के गेल्या आम्हाला की त्याने सुद्धा सांगितल्याप्रमाणे जी दोन्ही होती. त्यामुळे आम्हाला आता कुठचाच हे राहिले नाही. भाजप पक्षाला सुद्धा आम्ही हे दाखवून दिलं आहे की जे शून्य शून्य म्हणत होते ते शून्य काय आहे ते आम्ही त्यांना दाखवलं. विकासाचं विजन घेऊन जाणारे आमचे कार्य, आमचे मालवणचे दत्ताजी सामंत, आमचे गॉडफादर नारायणराव राणे आणि आमचे सगळ्यांचे प्रमुख या शिंदे सेनेचे आमचे एकनाथजी शिंदे यांना आणि उदय सामंत आमचे मंत्री आहेत. आज खरोखरच आम्हाला जे काही सहकार्य केलं आणि सहकार्याबद्दल त्या देऊळवाडच्या लोकांनी मला जे निनाल आणि मला जे निवडून दिलं आहे खरोखरच मी त्यांचे उपकार विसरू शकत नाही. खरोखरच त्यांना मी धन्यवाद देतो आणि खरोखरच माझ्या पक्षाला हे चांगलं यश मिळवून दिलं त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतो.
खरं तर भरडेवाड्यातूनच महत्त्वाचं मतदान होतं, कारण भरडेवाड्यात काय होणार याची सर्वांनाच उत्सुकता होती. प्रत्येक जण सांगत होता आपल्या बाजूने राहील, याच्या बाजूने राहील, त्या भरडेवाडा याने फोडला त्याने फोडला. कशा पद्धतीने भरडेवाडा तुम्ही कॅप्चर केला? भरडेवाड्यात जे लोक होती, बबलू गावकर असतील, साहेब आंबोळकर असतील, आमचे चव्हाण साहेब असतील किंवा इतर जे सगळे लोक होती, त्या लोकांनी खरोखरच आम्हाला कामाचा आढावा दिला. त्यांनी का बघितलं तर 10 वर्षात एकही काम झालेलं नव्हतं, पण ह्या बबलू गावकर किंवा साहेब आंबोळकर हे माझ्या पुढ्यातच आहेत, भरडेवाड्यातलेच आहेत. ते खरोखरच माझ्याकडे जीव तोडून त्याने लोकांनी ते काम केलं. आणि मताधिक्य सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की बघ तुम्हाला मताधिक्य जसं तुला देऊळवाड्याला पडेल तसंच तुला मताधिक्य हे सुद्धा आमच्या भरडेवाड्यातनं पडेल. आणि खरोखर भरडेवासियांचं आणि वायरीच्या लोकांचं मी खरोखरच अभिनंदन करतो, खरोखरच अभिनंदन करतो. पुढची भूमिका कशी असेल? शिवसेना बरोबर भाजपबरोबर युती होईल की कशा पद्धतीने? जे काय पक्ष नेते ठरवतील त्या नेत्याच्या प्रमाणे चालणार आम्ही. खरं तर जगदीश गावकर मॅडमकडे येतोच मी, मॅडमकडे आहे, परंतु खरं तर सुरुवातीला तुम्ही जाहीर केलं होतं की दीपक पाटकर यांच्यासाठी देऊळवाडा हा आपण सोडलेला आहे किंवा आपण त्यांच्यासाठी उमेदवार दीपक पाटकरच असतील. विजयानंतर तुमची प्रतिक्रिया काय? विजयानंतर सांगायचं म्हणजे काय, दीपक पाटकर असे कार्यसम्राट आहेत की कोण रात्री बेरात्री सुद्धा दीपक पाटकरना कोण, आम्हाला धंद्यामुळे वेळ नसतो, पण आम्ही जी सीट दिली ते लोक म्हणायचे बाहेरचा आहे बाहेरचा आहे, बाहेरचा नाही तो मालवण शहराचा आहे नगरसेवक, हे लोकांच्या लक्षात नाही. आणि परत ही ज्यावेळी नारायण राणे पहिल्या हिला मी निवडून आणलो, त्याच्यानंतर सांगितलं एवढी लहान मुलगी येऊ शकते काय, त्यावेळी सुद्धा आणलं. नंतर परत एवढी कॅप करून सुद्धा आम्ही नीना मुंबईला सगळ्या आमच्या वाड्यातल्याने निवडून आणलं. हा आमचा विजय. दीपक पाटकर बाहेरचे आहेत, आपल्याच शहरातले आहेत आणि त्याचबरोबर त्याच्यामुळे आपण त्यांना निवडून आणलेले. आणि आता नीना मुंबरकर, खरं तर सुरुवातीपासूनच भीती होती की नीना मुंबरकर काय करणार, आपलं काय होणार, अशीच चर्चा तिला होती, पण परंतु जनतेने विश्वास दाखवलेला आहे. काय प्रतिक्रिया? राणे साहेबांच्या आशीर्वादाने आणि जगदीश गावकर आणि फणसेकर, वाळके, मालवण आशीर्वादाने मी आज हॅट्रिक केलेली आहे. तर हा विजय हॅट्रिकचा माझा नसून हे सगळेजण हॅट्रिक झालेले आहेत. ही माझं पहिलं प्रथम, कारण आज जगदीश गावकरने जेव्हा मी सुरुवातीला सांगितलं हो तुम्ही उभे का नाही राहता, तुमची सीट उभी करा, मिसेसला उभं करा, तर एवढं ज्यावेळी मला सांगितलं ना, खरोखरच आज मला भरून आलेलं आहे. एकट्याचा माझा नसून आणि यशवंत गावकरही आहे त्याच्यामध्ये, ते तर खरोखरच ज्येष्ठ नागरिक आहेत, 72 वर्षाचे, सगळीकडे फिरत होते. तसंच या जगदीश गावकरांनी, त्यांना वेळ मिळाला नाही, परंतु 4 दिवसात कमा गावकर यांनी जे 4 दिवसासाठी आणि सगळे हरेश फणसेकर, गावकर वगैरे या सगळ्यांनी 4 दिवसात अथानक असे प्रयत्न केले. मुन्ना फाटक पण आहेत त्याच्यामध्ये, फाटक सगळे एकच नाही तर सगळे फाटक, सगळे गावकर, एवढ्या सगळ्यांनी. शेवटच्या टप्प्यात अशी चर्चा होती की नीना मुंबरकरने पक्ष बदलून चूक केला, आता काय वाटतं? त्यांच्याच ह्याच्या खाली मी संपूर्ण आणि जगदीश गावकर, सुरुवात माझी राजकारणाची इथून झालेली आहे, त्यामुळे मी त्यांच्याच मार्गदर्शनाखाली निवडणूक लढवली. नाहीतर माझी 15 वर्षाची गॅप होती, मी 15 वर्ष शांत होते. नंतर पुन्हा त्यांनी मला धनुष्यबाण, आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते धनुष्यबाणावरतीच मी हॅट्रिक केलेली आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर या होत्या विजयी उमेदवार ममता वराडकर यांची ही सगळी प्रतिक्रिया होती. त्याचबरोबर त्यांचे विजयी उमेदवार होते, दुसरीकडे आपण पाहत होतो पूनम चव्हाण असतील, त्याबरोबर दीपक पाटकर असतील, या सगळ्यांचा विजय झालेला आहे. एक मोठं यश या निमित्तानं शिवसेनेला मिळवलेलं आहे. आणि या सगळ्यावर आता आमदार निलेश राणे यांचं नेतृत्वावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. या निमित्तानं त्यांनी एक हाती खिंड लढवलेली होती आणि या सगळ्यामध्ये कुठेतरी स्टिंग ऑपरेशन असेल किंवा त्यानंतर जे काही पैसे वाटप असतील, हे जे मुद्दे मांडलेले होते, त्या मुद्द्याला निलेश राणेंच्या यश या निमित्तानं मिळालेलं आहे. दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर याची फक्त काही जिल्हाभरापुरतीच हे मर्यादित राहिलं का, तर अजिबातच नाही. याचे पडसाद आता देशभरात उमटलेले आहे, त्याची चर्चा झालेली आहे. आणि त्यांच्या नेतृत्वातला हा एक वेगळा पैलू या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळाला. 2 आपण जर नगरपालिकांचा विचार केला आणि एका नगर परिषदेचा विचार केला तर मालवणवर आता जर आपण पाहिलं तर शिवसेनेची सत्ता आलेली आहे. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर शहर विकास आघाडीची सत्ता आहे, ती कणकवली नगर पंचायतीवर आलेली आहे. दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर मात्र सावंतवाडी आणि वेंगुर्ल्यामध्ये वेगळं चित्र दिसून आलं. भाजपच्या बाजूनं हा कौल गेल्याचं आपल्याला दिसून आलं. तिथं विशाल परब यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावलेली होती. सावंतवाडीमध्ये युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले होत्या,
त्यांच्या पारड्यात हा कौल कुठेतरी गेलेला आहे. त्या विजयी झालेल्या आहेत राजकारणातून. आता त्या दुसऱ्या असतील ज्या या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यात आणि विजयी सुद्धा झालेल्या आहेत. ही त्यांची पहिली टर्म या निमित्तानं असेल आणि जी त्यांनी आश्वासनं दिलेली आहेत ती आता त्या कशा पद्धतीनं पूर्ण करतात याकडे सुद्धा आता लक्ष लागलेलं आहे. मात्र दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर हा आमदार दीपक केसरकर यांना मोठा धक्का मानावा लागणार आहे. दुसऱ्या बाजूला वेंगुर्ल्यात सुद्धा गेल्या टर्म मध्ये राजन गिरप हे नगराध्यक्ष होते. पुन्हा एकदा लोकांनी त्यांना संधी दिलेली आहे. जसं सतीश ललित सरांनी याचा उल्लेख केलेला होता की वेंगुर्ल्याचा स्वच्छतेचा जो पॅटर्न होता तो याच नगराध्यक्षांच्या काळात राबवलेला होता. त्याची सुद्धा चर्चा किंवा त्याचे सुद्धा पडसाद हे देशपातळीवर उमटलेले होते. त्याची दखल ही देशानं घेतलेली होती आणि ही सगळ्या घडामोडी आपण इथं पाहतोय. मात्र यावरच कुठेतरी आपल्याला कणकवलीमध्ये विशेष लक्ष द्यावं लागेल. कणकवलीची जी निवडणूक होती ती सगळ्या अर्थानं वेगळी होती. कुठं नाही झालं ते कणकवलीमध्ये झालेलं होतं. पहिल्यांदाच शिवसेना आणि ठाकरे गट जो शिंदेची शिवसेना असेल आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल ते आपण पाहतोय. आता आपण या सगळ्याबाबत आपण बोलणारच आहोत, पण सावंतवाडी जाऊया आणि सावंतवाडीतून आमचे प्रतिनिधी विनायक गावस आमच्याशी थेट जोडले गेलेले आहेत. त्यांच्याकडून या सगळ्याबाबतची अपडेट जाणून घेऊया. विनायक, आपण पाहतोय निर्विवाद सत्ता ही भाजपची इथं आलेली आहे. नगराध्यक्ष भाजपच्या झालेल्या आहेत. युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्या पारड्यात मतदारांनी कौल पाडलेला आहे. एक मोठा विजय या निमित्तानं श्रद्धाराजे भोसले आणि भाजपचा झालेला आहे. गेल्या वेळी भाजपची सत्ता पोटनिवडणुकीमध्ये आणि आता दुसऱ्या वेळी भाजपचीच सत्ता आलेली होती. कुठेतरी मंत्री नितेश राणे यांचं लोकांनी ऐकलं का की सगळं पॅनल आमचं निवडून द्या किंवा आम्हाला कौल द्या. हे कुठेतरी जे नितेश राणेंनी साथ घातलेली होती ती लोकांनी ऐकलं असं आपण म्हणू शकतो का या निमित्तानं? निश्चितपणे जुईली तसं म्हणायला काही हरकत नाही, कारण जवळपास 11 जे नगरसेवक आहेत ते भाजपचे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. नगराध्यक्ष सुद्धा जवळपास 1400 मतांच्या मताधिक्यानं विजयी झाल्याची प्राथमिक माहिती समोर मिळते. अधिकृत जी माहिती आहे ती काही वेळात आपल्या समोर येणार आहे. मात्र भाजपने विजयश्री जो आहे तो खेचून आणलेला आहे. माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांना पराभवाचा धक्का भाजपकडनं सहन करावा लागला. मात्र जवळपास 11 जे नगरसेवक आहेत ते निवडून आणण्यात ते यशस्वी झालेले आहेत. शिवसेनेचं पण अस्तित्व पणाला लागलं होतं. स्वतः दीपक केसरकर यांना हा खरं तर धक्का म्हणावा लागेल. मात्र राजघराण्याच्या उमेदवार समोर असताना नगराध्यक्ष निवडून आलेला आहे आणि शिवसेनेचा जो ऍडव्होकेट नीता सावंत कविटकर आहेत त्या पराभूत होताना कुठेतरी बघायला मिळतं. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या सीमा मटकर यांनी सुद्धा बऱ्यापैकी मतदान हे आपल्या बाजूने घेतल्यामुळं काही गोष्टी बिघडलेल्या बघायला मिळाल्या आणि ह्या सगळ्याचाच फटका कुठेतरी या सगळ्या निकालावर दिसतो. पण भाजपनं 11 सदस्य आणून आपली मेजॉरिटी ठेवलेली आहे. नगराध्यक्ष सुद्धा आपला बसवलेला आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे 7 नगरसेवक जे आहेत ते विजयी झालेले आहेत आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब हे विजयी झालेत. खरं तर त्यांच्या प्रभागात खूप लक्ष होतं, जिल्ह्याचं लक्ष होतं. मात्र तिथनं ते जवळपास 400हून अधिक मताने विजयी झाल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे जी गोष्ट आपण म्हणत होतो किंवा ज्या काही चर्चा होत्या त्या सगळ्या चर्चा मतदारांनी फोल ठरवलेल्या आहेत. सावंतवाडीचा हा निकाल हा अनपेक्षित असा निकाल आहे, कारण जवळपास शिवसेना आघाडीवर असेल अशा पद्धतीचं म्हटलं जात होतं. मात्र शिवसेना जवळपास 7 जागांवर त्यांना समाधान मानावं लागलं. भाजपला जिथे 7 जागा मिळतील असं म्हटलं जात होतं तिथे भाजप 11 जागांवर पोहोचलंय आणि निश्चितच हा भाजपचा मोठा विजय म्हणावा लागेल. पालकमंत्री नितेश राणे असतील, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, यांनी खरी मेहनत ही या सावंतवाडीसाठी घेतली होती. त्याचबरोबर विशाल परब आहे ज्यांना भाजपच्या कार्यकर्त्यांकडनं पदाधिकाऱ्यांकडनं किंग मेकर म्हटलं गेलंय आणि ते किंग मेकर ठरल्याचं पोस्टर्स आहेत ते भाजपच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी लावलेले आपल्याला पाहायला मिळाले. जुईली विनायक माझा आवाज तुझ्यापर्यंत येतो? हा विनायक, आपण पाहिलं संजू परब यांचा मोठा विजय या निमित्तानं झालेला आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेतच. भाजपचे जरी नगराध्यक्ष असले तरी दुसऱ्या बाजूला प्रभाग क्रमांक 7B मध्ये कुठेतरी चुरस पाहायला मिळत होती. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत तिथं पैसे वाटपाचा आरोप करण्यात आलेला होता आणि असं सगळं असताना विरोधकांनी घेरलेलं असताना संजू परब
यांनी विजय दणदणीत मिळवलेला आहे, हा एक मुद्दा. दुसऱ्या बाजूला आपण मगाशी जो विजयी जल्लोष पाहत होतो तिथे विशाल परब यांचे काही बॅनर झळकलेले होते. #5757 एकच ब्रँड असं त्याच्यावर उल्लेख केलेला होता. कुठेतरी हा संजू परब यांना डिवचण्याचा प्रयत्न झालेला होता का, हा दुसरा मुद्दा. आणि तिसरा म्हणजे आमदार दीपक केसरकर यांना सावंतवाडीतही पराभवाचा मोठा धक्का बसला आणि दुसऱ्या बाजूला आपण वेंगुर्ल्यात सुद्धा अशीच काहीशी परिस्थिती आपण बघतोय. या सगळ्याबाबत तू काय नेमकं सांगशील आणि याचे नेमके काय अपडेट देशील? निश्चितपणे संजू परब यांच्या प्रभागात नाही तर संपूर्ण सावंतवाडीत पैशांचं वाटप हे झालेलं होतं. पण पैसे वाटपाला उत्तर शिवसेनेनं वाटपानच दिलं, त्यामुळे खरी चुरस या दोन पक्षांमध्ये निर्माण झाली आणि त्याचाच काहीसा निकाल हा दिसला. पण सावंतवाडीकरांनी पैशाला मतदान केलं असं म्हणणं योग्य ठरणार नाही. व्यक्ती बघून मतदान केल्याचं या ठिकाणी दिसतं. पैसे वाटप झालंच, पण काँग्रेस असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा उमेदवार असेल, हे उमेदवार सुद्धा सावंतवाडीकरांनी निवडून दिले. त्याच्यामुळे पैसे वाटपाचा कितपत परिणाम सावंतवाडीत झाला हा खरं तर अभ्यासाचा प्रश्न राहील. त्यामुळे हे सगळं फक्त निश्चित संजू परब यांना त्यांच्या प्रभागामध्ये जो रेट होता, जो स्वतः निलेश राणेंनी म्हटलं की 20 ते 25 हजारचा रेट हा एका मताचा, त्यांच्या प्रभागात असताना सुद्धा जवळपास ते 450 लीड घेऊन तिथनं निवडून आले. त्याच्यामुळे व्यक्ती बघून तिथे मतदान झालं हे नाकारून चालणार नाही. तिथे माजी नगरसेवक उदय नाईक यांचा दारुण पराभव तिथे झालेला पाहायला मिळतो. दुसरं तू म्हटलंस की विशाल परब यांचे बॅनर, मी मगाशी जसं म्हटलं की किंग मेकर म्हणून रवींद्र चव्हाण आणि विशाल परब या दोघांचे फोटो जे आहेत ते पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून झळकवण्यात आलेत. निश्चितच विशाल परब यांनी मोठी ताकद ही या सगळ्या उमेदवारांच्या मागे उभी केली होती. काही प्रमाणात धक्के जे आहेत ते सहन करावे या ठिकाणी लागले. 3 माजी नगराध्यक्ष, त्यातले 2 माजी नगराध्यक्ष आहेत ते पराभूत झालेत आणि एक संजू परब आहेत ते निवडून आलेत. हेही तेवढंच म्हणावं लागेल, कारण अन्नरुजीन लोगो असतील किंवा बबन साळगावकर असतील यांना पराभवाचा धक्का इथे स्वीकारावा लागला. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे दीपक केसरकरांसाठी मोठा धक्का हा मानावाच लागेल, कारण त्यांचं हे होमपिच होतं. पोटनिवडणुकीत त्यांना खरं तर धक्का बसला होता आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा धक्का बसलाय. त्यांचा निर्विवाद त्यांची सत्ता, एकहाती सत्ता ज्या नगर परिषदेवर राहायची तिथे आज त्यांचे 7 नगरसेवक निवडून आलेत. पुन्हा नगराध्यक्ष पद सुद्धा त्यांच्या हातून गेलंय. वेंगुर्ल्याचंही तू जसं म्हटलं तिथे वेंगुर्ल्याला पूर्वीपासूनच वेंगुर्ल्यात भाजपची सत्ता होती, मात्र सावंतवाडीत पोटनिवडणुकीत संजू परब हे तिथे नगराध्यक्ष होते. आज ते संजू परब दीपक केसरकर यांच्या सोबत होते. मात्र शिवसेनेला म्हणावं तसं यश या निवडणुकीत मिळालेलं नाही, ही पण वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. ज्या प्रभागामधलं दीपक केसरकर यांचं वर्चस्व आहे तिथे सुद्धा केसरकरांना विषय असेल तर पैसे वाटप दोन्ही तोड असं उत्तर पैसे वाटपाच्या माध्यमातून दिलं आणि त्याचा काहीसा परिणाम निश्चितपणे झाला. पण उभाठा आणि काँग्रेस यांचे उमेदवार जेव्हा निवडून येत आहेत, जेव्हा विजयी होत आहेत, त्यावेळी पैसे वाटपाचा मुद्दा हा सावंतवाडीत चालला नाही असंच म्हणणं योग्य ठरेल. सुविधी बॅनर झळकलेले आहेत तिथं #5757 जो मागचा जो उल्लेख आपण बघत होतो, मतदानाच्या आदल्या अगदी 15 मिनिटं शिल्लक होती आणि ज्या 5757 वरून राडा झालेला होता तोच हॅशटॅग आता पोस्टर्स मध्ये झळकल्याचं आपल्याला दिसतंय. दुसऱ्या बाजूनं विशाल परब यांनी किंग मेकर असल्याचे सुद्धा पोस्टर झळकलेले आहेत. तिथं त्यांच्या पत्नी सुद्धा त्यांच्या सोबत आहेत आणि एकंदरीत हे जर चित्र बघितलं तर नेमकं यातून काय संदेश देण्याचा प्रयत्न हा भाजपच्या माध्यमातून होतोय याचं आपण विश्लेषण कशा पद्धतीनं करू शकतो? निश्चित जुईली आपण पाहिलं शिवसेने जिल्ह्यात भाजपकडनं जे काही विषय होत होते, निलेश राणेंनी मालवणमध्ये ज्या पद्धतीनं स्टिंग ऑपरेशन केलं, त्यानंतर शिवसेनेकडनं सुद्धा सावंतवाडीत विशाल परब असतील किंवा भाजप असेल यांना टार्गेट करण्याची एकही संधी सोडली नाही. जिथे भाजप त्यांना अडचणीत दिसतंय तिथे त्यांना अडचणीत घेण्याचा प्रयत्न केला. ज्या ठिकाणी 5757 पोस्टरचा तू उल्लेख केला त्याच ठिकाणी सावंतवाडीत आजपर्यंत अशी कधीच घटना घडली नाही. ती घडताना आपल्याला पाहायला मिळाली होती. राडा झाला होता. क्षुल्लक कारणावरनं भाजप आणि शिवसेनेचे कार्यकर्ते भिडले होते आणि त्याचाच कुठेतरी हा वचपा असेल, दिवाचण्याचा हा प्रकार असेल. प्रभाग 10 मध्ये संजू परब यांनी लक्ष घालणार असं म्हटलं होतं, पण तिथे मोठा धक्का हा शिवसेनेला बसलाय. दोन्ही उमेदवार त्यांचे पराभूत झालेत. अनिल निरोडेकर तिथनं निवडून आल्याचं समजतंय, पुढे असल्याचं समजतंय. त्यामुळे हे सगळं बघता निश्चितच भाजप आणि शिवसेनेमध्ये संघर्ष सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. तो संघर्ष आता कुठे संपणार नाहीये. जरी युतीत असले तरी जे मनभेद झालेले आहेत ते मतभेद पण आहेत, मनोभेद पण झाले आहेत. आता ते कशा पद्धतीने दूर होतात, एकत्र हे
उद्या सत्तेत बसणार, कारण संजू परब म्हणालेत की 7 नगरसेवक आमचे आहेत, आम्ही विरोधात बसू आणि सक्षम विरोधक म्हणून काम करू, अशा पद्धतीची घोषणा जी आहे ती विजयानंतर संजू परब यांनी लगेचच जाहीर करून टाकली आहे. त्यामुळे हे सगळं बघता ही निवडणूक जी आहे ती प्रतिष्ठेची झाली होती, सगळ्या नेत्यांच्या प्रतिष्ठेची झाली होती. त्यामध्ये प्रामुख्याने बघितलं तर पालकमंत्री नितेश राणे, प्रदेशाध्यक्ष भाजपचे रवींद्र चव्हाण यांचं विशेष लक्ष सावंतवाडीत होतं. त्यांची सावंतवाडीत सभा झाली होती आणि त्याला एकनाथ शिंदेच्या सभेनं दीपक केसरकर यांनी खरं तर उत्तर दिलं होतं. मात्र एवढं होऊन सुद्धा भाजपनं जवळपास 11 जागांवर वर्चस्व मिळवलंय आणि हा धक्का शिवसेनेला मानावाच लागेल. शिवसेनेसाठी हा मोठा धक्काच आहे. मात्र 7 नगरसेवक हे शिवसेनेने निवडून आणत विरोधकाची भूमिका आपण सक्षमपणे नगर परिषदमध्ये पार पडणार असल्याचा एक इशाराच या निमित्तानं भाजपला सुद्धा दिलेला दिसतोय. आणि त्यामुळे येणाऱ्या काळात सुद्धा फक्त 57 नाही तर अनेक जे संघर्ष आहेत ते आजच्या दिवसात संपूर्ण पाहायला मिळतील. अनेक जी उणीधुणी आहेत जी निवडणुकीमध्ये काढली गेलेली आहेत त्याची परतफेड आज विजयानंतर विजयी उमेदवार करतील किंवा जे पराभूत उमेदवार झाले त्यांच्याकडनं सुद्धा कशा पद्धतीचं उत्तर मिळतंय हे सुद्धा बघावं लागेल. त्यामुळे काही वेळ सावंतवाडीत शांत सुसंस्कृत शहर अशी सावंतवाडीची ओळख आहे ती कायमच आहे. मात्र मागच्या मतदानाच्या प्रक्रियेनंतर जो काही प्रकार झाला त्यामुळे आजचा दिवस संपेपर्यंत सावंतवाडीत काय होईल हे सांगणं कठीण आहे. कारण प्रभाग 5 मध्ये सुद्धा भाजपचे सुधीर रावडेकर यांना घेरण्यासाठी मोठं षडयंत्र रचलं होतं. मात्र ते सुद्धा तिथे भाजपच्या तिकिटावर निवडून आलेले आहेत. त्यामुळे हा जो निकाल आहे तो निश्चितच भाजपच्या बाजूने झुकलेला पाहायला मिळतोय. पहिल्या 5 प्रभागातले जवळपास 6 नगरसेवक हे भाजपचे होते आणि उरलेल्या पुढच्या 5 प्रभागातले जवळपास 5 नगरसेवक या ठिकाणी भाजपचे निवडून आल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे 11 आणि 7 अशी परिस्थिती झालेली आहे. आज काँग्रेस आणि उभाटा शिवसेनेचे जे 2 नगरसेवक आहेत ते आता कोणती भूमिका घेणार आहेत त्यावर सुद्धा बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असणार आहे. मात्र निर्विवाद वर्चस्व आहे जे पुढच्या दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी तू महत्वपूर्ण माहिती दिलेली आहेस. मात्र संपूर्ण जी आकडेवारी आहे नेमके नगरसेवक किती निवडून आलेले आहेत सावंतवाडीचे ते आपल्याला सांगायचं आहे. त्याबाबतची आकडेवारी तुझ्या मार्फत आपण आपल्या प्रेक्षकांना देणार आहोत. त्याबाबतची तू माहिती मिळव. त्यानंतर पुन्हा एकदा आपण लाईव्ह येणार आहोत. तुर्तास धन्यवाद. आणि एक महत्वाची माहिती आपल्या समोर आलेली आहे ती म्हणजे कणकवलीत बऱ्याच घडामोडी घडताना दिसतात. संदेश पारकर जे विजयी उमेदवार आहेत त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहेत. विजयानंतर मात्र त्यांना अश्रू अनावर झालेले आहेत. ते नेमकं काय म्हणतात पाहूयात. कणकवली नगराध्यक्ष संदेश पारकर हे विजयी झालेले आहेत. आपण बघतोय की त्यांचे कार्यकर्ते हे आनंद उत्सव साजरा करताना धावा देताना दिसत आहेत. आपण बघितलं कशा पद्धतीने हे सर्व आनंद उत्सव साजरा करताना धावा देताना दिसत आहेत. हे कार्यकर्ते काय सांगाल काय प्रतिक्रिया कणकवलीकरांचं मी मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. जो विश्वास त्यांनी माझ्यावर दाखवला
जी लढाई मी स्वीकारली होती त्या स्वाभिमानाच्या लढाईला खऱ्या अर्थाने कणकवलीकरांनी मला साथ दिलेली आहे आणि माझ्या कार्यकर्त्यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो की त्यांनी जे मेहनत घेतली त्या मेहनतीच्या जोरावर आपण जिंकलेले आहोत. सगळे कार्यकर्ते नगरसेवक असतील हे सगळे आणि खऱ्या अर्थानं आता आपल्याला कणकवली शहराच्या शाश्वत विकासाची सुरुवात त्या ठिकाणी करायची आहे. जे श्रीफळचं चिन्ह आम्हाला शुभचिन्ह मिळालं होतं त्याचा एक नारा वाढून आपल्याला आता भविष्यातली कामं त्या ठिकाणी करायची आहेत. मी माझ्या आई वडिलांचा सुद्धा त्या ठिकाणी जो आशीर्वाद आहे तो मला मिळालेला आहे. स्वयंभू रवळनाथ आणि भालचंद्र महाराजांची जी समाधी आहे तिचा आशीर्वाद मिळालेला आहे. साईनाथ महाराजांचा आशीर्वाद मिळालेला आहे आणि या सगळ्यामध्ये मी कणकवलीकरांचं सगळे आता राजकारण संपलंय. सगळे माझे आहेत. किती मतांनी विजय झाला? खरं कणकवलीकरांचे मी पहिल्यांदा अभिनंदन करतो की ते अशा आमिषांना बळी पडले नाहीत आणि ते लोकशाहीच्या बाजूने राहिले. त्याबद्दल कणकवलीकरांचं मी अभिनंदन करतो आणि कणकवासियांचं पण अभिनंदन करतो. कणकनगरवासियांचा मी आभार व्यक्त करतो. त्यांनी त्या पद्धतीने माझा विजय जो आहे जवळजवळ 150च्या फटकाने दिलेला आहे. जिल्हाध्यक्ष सुजय नाईक, जिल्हाध्यक्ष तुमच्या विरोधात उभे होते राष्ट्रवादीचे आम्हाला पण ज्या लोकांनी ज्या जनतेने आम्हाला दबावून दिलेला आहे खरा म्हणजे वाखाणण्याजोगा आहे आणि कनकनगरवासियांचे मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर कणकवलीतल्या तमाम कणकवलीकरांचे या आमिषाला बळी पडले नाही. त्यांनी काय काय पैसे वाटप झाले पैशाच्या बाजूने राहिले नाही ते लोकशाहीच्या बाजूने आणि सत्तेच्या बाजूने राहिले. त्याबद्दल मी सर्व कणकवलीकरांचे आभार व्यक्त करतो. संदेश पारकर यांच्या या विजयाची दृश्य ही सगळी बोलकी आहेत. बाहेर जेव्हा ते पडले तेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. अर्थात हे होणं साहजिकच आहे कारण अनेक टर्ममध्ये म्हणजे विधानसभा असेल त्यानंतर कणकवलीच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत सुद्धा त्यांना पराभव स्वीकारावा लागला. मात्र ते थांबले नव्हते. त्यांनी त्यांचं काम तसंच सुरू ठेवलेलं होतं. लोकसंपर्कात होते, जनसंपर्कात होते आणि त्याचाच परिपाक म्हणून आताच्या विजयात झाल्याचं आपल्याला दुसरं दिसतंय. त्याचबरोबर शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांची सुद्धा भूमिका इथं महत्त्वाची ठरणार आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे नेते राजन तेली यांना सुद्धा याचं श्रेय द्यायला काही हरकत नाहीये कारण जेव्हा ही वेगळी आघाडी निर्माण होत होती तेव्हा पहिल्यांदा नाव आलेलं होतं ते राजन तेली यांचंच नाव आलेलं होतं. त्यांना टीकेला सामोरं सुद्धा जावं लागलेलं होतं. त्यांच्यावर थेट आरोप सुद्धा करण्यात आलेले होते. मात्र शहर विकास आघाडी बनली. मी जसं मगाशी म्हटलं होतं कुठेही जे झालं नाही कुठेही जे घडलं नाही ते मात्र कणकवलीत घडलेलं होतं. शिवसेना आणि त्याचबरोबर शिंदेसेना आणि ठाकरे सेना हे एकत्र आलेले होते आणि आता संदेश पारकर हे विजयी झालेले आहेत. त्याचबरोबर अनेक नगरसेवक हे विजयी झालेले आहेत. सुरुवातीला आपण पाहिलं तर समीर नलावडे जे विजयाचा षटकार ठोकण्यासाठी तयार होते त्यांचा पराभव झालाय. दुसरीकडे उपनगराध्यक्ष होते गेल्या टर्ममध्ये ते बंडू हरणे यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. दुसऱ्या बाजूला अभित नाईक जे राष्ट्रवादीमधून गेल्या अनेक काळापासून निवडून येत होते त्यांचा देखील पराभव झालाय. 17 प्रभागमध्ये तिथं फ्रीज किंवा लॅपटॉप वाटपाचे आरोप सुद्धा मोठे करण्यात आलेले होते. इतर सिंधुदुर्गात कुठेही जे घडलं नव्हतं तर तिथे घडल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं आणि या सगळ्या घडामोडींनंतर हा मोठा विजय हा संदेश पारकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मिळालेला आहे. सर मी तुमच्याकडे येते. हो आपण एक काम करूया. आपण आत्ताचा हा जो सकाळपासून जो कार्यक्रम चालवला आहे विश्लेषण करणं निकाल देणं अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणं प्रेक्षकांपर्यंत त्याचा एक टप्पा आपण सकाळी पूर्ण केला. दुसरा टप्पा आत्ता आपण पूर्ण करूया. सतीश ललित जे आपल्याला इथे जॉईन झाले आपल्या चर्चेत सहभागी झाले आणि येणाऱ्या निकालांचं आणि मतदारांच्या जो काही पॅटर्न असतो मतदान कसं होतं काय होतं त्याबाबत त्यांनी विश्लेषण केलं. सतीश हा जो टप्पा आहे हा थांबवण्याच्या आधी मी तुम्हाला एक विनंती करतो की मालवण आता निकाल आहेत नगराध्यक्ष पदाचे त्यापैकी सावंतवाडीचा यायचा आहे जो अधिकृतपणे परंतु तो भाजपकडे जाईल असं एकंदरीत आतापर्यंतचं चित्र आहे. वेंगुर्ल्यामध्ये पण भाजपाने बाजी मारलेली आहे. मालवणमध्ये शिवसेना म्हणजे शिंदे गट आणि कणकवलीला
आघाडी हा सगळा जो निकाल आहे आणि एकंदरीत कणकवली शहरामध्ये शहर विकास आघाडीचा विजय होणं आणि 9 आणि 8 अशा प्रकारे बलाबल होणं हा एक भल्या भल्यांना दिग्गजांना आत्मपरीक्षण करायला लावणारा असा हा निकाल आहे. आणि मतदारांना हलक्यात घेऊ नका. काही करा तुम्ही, पैसे वाटा, फ्रीज वाटा, लॅपटॉप वाटा, परंतु मतदार हा अशा पद्धतीने विकत घेतला जाऊ शकत नाही. हे अधोरेखित करणारे हे निकाल आहेत. आणि विशेष म्हणजे निलेश राणे यांचा वारंवार उल्लेख होतोय, तो होणं साहजिकच आहे. मालवण आणि कणकवलीमध्ये निलेश राणे यांचं नेतृत्व पूर्णपणे अधोरेखित झालेलं आहे. आणि ते पुढच्या भविष्य काळामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने संपूर्ण प्रचार मोहीम राबवली, कुठल्याही प्रकारचा आक्रस्ताळेपणा न करता अत्यंत शांतपणे मुद्दे लढवून त्यांनी जी एक मोहीम राबवली, त्याचा हा सगळा परिणाम आहे. आणि त्यामुळे एक अजून याच्यातला मुद्दा असा आहे की महाविकास आघाडीला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आत्मपरीक्षण करायला लावणारी ही निवडणूक आहे. काही ठिकाणी त्यांचे उमेदवार आलेले आहेत, म्हणजे उबाटा, शिवसेना आणि काँग्रेसचे, परंतु एकंदरीत या चारही नगरपालिका आणि परिषदेमध्ये मवियाचं अस्तित्व फारसं कुठेच जाणवलेलं नाही. आणि शेवटी म्हणजे अनपेक्षितपणे का होईना समीर नलावडेंचा पराभव झालेला आहे. ज्या पद्धतीने तिथे वातावरण निर्माण झालेलं होतं त्याच्यामध्ये संदेश पारकरनी बाजी मारलेली आहे. आणि त्यामुळे शेवटी मतदार हाच राजा असतो आणि त्याला कुठल्याही प्रकारे गृहीत धरलं जाऊ शकत नाही. हा लोकशाहीचा खरा विजय आपण या ठिकाणी मानूया. आणि सुरुवात जशी आपण एक सकारात्मक केली होती, पॉझिटिव्ह केली होती, तीच तशाच पद्धतीने मतदारांना हलक्यात घेऊ नका. तुमचे मुद्दे घेऊन, लोकांच्या समस्या घेऊन तुम्ही लोकांसमोर या, तर लोक विचार करूनच मतदान करतात. हे पुन्हा एकदा या आजच्या निकालाने सिद्ध झालेलं आहे. सतीश, तुम्ही येऊन खूप चांगल्या प्रकारे विवेचन केलं आणि निकालांवर चांगल्या प्रकारे भाष्य केलं. तुमचे आभार. आपण सतीश लळित यांना इथे रजा देऊया आणि पुढच्या टप्प्यात नवीन विश्लेषण करण्यासाठी नवीन पॅनलिस्ट येतील, त्यांना घेऊन आपण पुढच्या चर्चेचा टप्पा आपण पुढे चालू ठेवूया. धन्यवाद. धन्यवाद सर. पुन्हा एकदा आपले आभार. फार महत्त्वाचं विश्लेषण तुम्ही या निमित्तानं केलेलं आहे, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आणि आताच आम्ही तुमची रजा घेतोय. धन्यवाद. तर हे होते माहिती उपसंचालक सतीश लळित सर. त्यांच्याकडून आपण विश्लेषण तर जाणून घेतलेलं आहे, मात्र आता पाहणार आहोत जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांची प्रतिक्रिया सर्व विजयावर. थेट जाऊया आणि पाहूयात ते नेमकं काय म्हणतात. वेंगुर्ल्यामध्ये भाजपने निर्विवाद सत्ता मिळवलेली आहे. भाजपचे दिलीप गिरप नगराध्यक्ष पदाचे उमेदवार 430 मतांनी झालेले आहेत. तर या ठिकाणी भाजपचे तब्बल 15 नगरसेवक हे निवडून आलेले आहेत, आपल्या सोबत आहेत. 15 नगरसेवक निवडून आलेले आहेत, आपल्या सोबत आहेत, जे या ठिकाणी थांड बांधून बसले होते. जिल्हा बँक अध्यक्ष मनीषजी दळवी आज किंग मेकर ठरलेले आहेत वेंगुर्ल्याचे, आपल्या सोबत आहेत मनीषजी दळवी. आज निर्विवाद सत्ता भाजपची आलेली आहे वेंगुर्ला नगर परिषदेवरची. काय असेल पहिली प्रतिक्रिया? भारतीय जनता पार्टीवर वेंगुर्ला वासियांनी दुसऱ्यांदा जो विश्वास दाखवला आहे त्याबद्दल मी मनापासून या वेंगुर्ला वासियांना नतमस्तक होतोय. त्यांचे आभार व्यक्त करतो की त्याने एवढं घवघवीत अशा प्रकारचं यश या भारतीय जनता पार्टीच्या आमच्या उमेदवारांवर, आमच्या नेतृत्वावर आणि या ठिकाणी आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, आदरणीय नारायणराव राणे साहेब आहेत, आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे यांच्या नेतृत्वावर विश्वास जो दाखवला आहे. आणि या चारही नगर परिषदांमध्ये एक हाती विजय हा वेंगुर्ला नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि हा विजय मिळवून दिल्याबद्दल त्यांनी जो विश्वास दाखवला तो निश्चितपणे आम्ही पहिल्या शक्तीपासून नगराध्यक्ष पदाची उमेदवार दिलीप गिरप आघाडी घेतली होती. काय सांगाल आम्ही सुरुवातीपासूनच सांगत होतो की या वेंगुर्ला नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता येईल. आणि म्हणून ज्या पद्धतीने प्रचार यंत्रणा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी राबवली, सोबतच्या माझ्या सगळ्या सहकार्यांनी राबवली, याचा खरं म्हणजे हा मिळालेला रिझल्ट आहे. आणि या ठिकाणी माझ्या सगळ्याच नेत्यांनी या ठिकाणी आम्हाला जो दिलेला पाठबळ होतं त्या पाठबळाचा निश्चितच आपल्या सोबत आहेत तालुकाध्यक्ष मम्मी परब. आज त्यांनी या ठिकाणी गुलाल उडवलेला आहे. त्यांनी सुद्धा बरेच कष्ट घेतलेले होते विजयासाठी. आभार मानतो, त्यांनी परत एकदा आपल्यावर विश्वास दाखवलेला आहे.
आणि ह्याचबरोबर माझ्या वेंगुर्ला तालुक्यातील माझ्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र मिळून आणि हा विजय आपण त्यांना समर्पित करतोय की सगळ्या कार्यकर्त्यांनी जो काही ताकद लावली आणि त्यामुळे आपण विजय संपादित केला. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय राणेसाहेब, दुसरेच प्रदेशाध्यक्ष सन्माननीय चव्हाण साहेब आणि तसेच सगळ्यांचे युवा कार्यकर्ते, महाराष्ट्र राज्याचे मंत्री सन्माननीय नितेशजी राणे पालकमंत्री यांनी सुद्धा आम्हाला भरघोस अशी साथ दिली आणि त्यांच्या या सगळ्या प्रयत्नामुळे आज आपण हा विजय संपादन करू. निश्चितच कार्यकर्त्यांचा विजय सांगितलेला. दुसरे आपल्या सोबत आहेत या ठिकाणी ज्यांनी या वेंगुर्ला ठाण बांधून होते. महेश सारंग आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, आपल्या पहिली प्रतिक्रिया काय असेल? हा विजय आहे, हा कार्यकर्त्यांचा विजय आहे. इकडची जी संघटना आहे ही भारतीय जनता पार्टी फार मजबूत आहे आणि त्या संघटनेच्या माध्यमातून हा विजय मिळालेला आहे. दुसरा विषय आपले आदरणीय राणेसाहेब असो, आपले चव्हाण साहेब असो किंवा आपले पालकमंत्री नितेश साहेब असो, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही निवडणूक प्रक्रिया ही पूर्ण केलेली आहे आणि त्याचं यश आपल्याला आता दिसतंय. आपल्याला जवळपास 15 ते 16 सीट आता इकडे निवडून आलेले, नगराध्यक्ष पण आपल्या मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत आणि हा एकच पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. आज आपल्याला सर्वांना दिसून आली. निश्चितच या ठिकाणी जल्लोष होतोय. आपल्यासोबत भाऊ देसाई सुद्धा आहेत. 16 नगरसेवक खरं तर हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विजय आहे. कारण जे भारतीय जनता पार्टीचा पक्ष मुळात कार्यकर्त्यांचा पक्ष मानला जातो आणि कार्यकर्त्यांच्या यशावर भारतीय जनता पार्टीचं यश अवलंबून असतं. त्यामुळे हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा विजय आहे आणि त्याचप्रमाणे गेल्या 5 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षांनी जी केलेली विकास कामं होती, या विकास कामाला सर्व वेंगुर्ला वासियांनी समर्थ अशी साथ दिली. त्यामुळे भरभरून असं यश या भारतीय जनता पार्टीला मिळालेलं आहे. यापुढे सुद्धा जे विकासाचा जो घौडदौड आहे ही अशी चालू राहणार आहे आणि भविष्यामध्ये आपला भारतीय जनता पार्टीचा जो गड आहे, कारण त्यावेळी निवडणुका झाल्या त्यावेळी फक्त एकमेव नगरपालिका ही भारतीय जनता पार्टीच्या अधिपत्याखाली आली होती आणि त्यानंतर तेच सातत्य यावेळी सुद्धा भारतीय जनता पार्टीने टिकवून ठेवलेलं आहे. त्यामुळे सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आमचे सर्व नेते मंडळी आदरणीय राणेसाहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, पालकमंत्री नितेश राणे असतील, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत असतील, आपले जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांच्या सर्वांच्या समर्थ साथीमुळे हा आपण यश मिळवू शकलो. त्याबद्दल आम्हाला सर्वांना अभिमान आहे. धन्यवाद. निश्चितच भाजपचा जल्लोष होतोय कारण या ठिकाणी भाजपने मिळवलेली आहे. तब्बल 16,000 विजय संपादन केलेला आहे. तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलीप गिरप हे तब्बल 430 मतांनी या ठिकाणी विजयी झालेले आहेत. मोठा विजय वेंगुर्ल्यात भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी मिळवलेला आहे. निश्चितच या ठिकाणी आपण बघू शकतात की जल्लोष या ठिकाणी साजरा होतोय भाजपकडून. ही वेंगुर्ल्यातली दृश्य होती. आता आपण थेट पाहणार आहोत कणकवलीतला जल्लोष. ही सगळी विजयाची दृश्य. संदेश पारकर यांना अनावर झालेले अश्रू, त्याचबरोबर सुशांत नाईक, त्यांचे बंधू संकेत नाईक हे करत असलेला जल्लोष, त्यांचे पदाधिकाऱ्यांना उचलून घेत हा जल्लोष सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. ही थेट दृश्य आपण पाहतोय. संदेश पारकर यांच्या विजयाची गुलाल उधळत हा जल्लोष सुरू झालेला आहे कणकवलीमध्ये. ही थेट दृश्य आपण आता पाहणार आहोत.
हे दृश्य आपण विजयाची मगापासून पाहतोय. भाजप एका बाजूनं जल्लोष करतोय, दुसऱ्या बाजूला शिवसेना ही तितक्याच ताकदीनं जल्लोष करतीये. पण आता जवळपास चित्र स्पष्ट झालेलं आहे. कोणाची सत्ता येणार, कोण गुलाल उधळणार याचं उत्तर आता काही क्षणातच आपल्याला मिळालेलं होतं. पण नेमकी काय परिस्थिती आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूया सावंतवाडी नगर परिषद. इथं काही काळापूर्वी एक हाती सत्ता होती ती आमदार दीपक केसरकर यांची. मात्र पोटनिवडणुकीत पहिल्यांदाच इथं भाजपचा झेंडा फडकला आणि आता थेट या इलेक्शनमध्ये पुन्हा एकदा भाजप आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. 10 प्रभागांमध्ये ही निवडणूक झालेली होती. यामध्ये भाजपनं सरशी घेतलेली आहे. भाजपचे 11 उमेदवार विजयी झालेले आहेत. दुसऱ्या बाजूला शिंदे शिवसेनेचे 7 उमेदवार विजयी झालेले आहेत. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीनं, ज्याची कुठेही चर्चा नव्हती, जे कुठेही फ्रेममध्ये नव्हती, ती महाविकास आघाडीचे 2 उमेदवार विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर इथं भाजपचा नगराध्यक्ष श्रद्धाराजे भोसले यांच्या निमित्तानं बसलेला आहे. अनेक दिग्गजांचा सुद्धा पराभव या निमित्तानं झालेला आहे. दुसऱ्या बाजूला जर आपण आकडेवारी पाहिली तर श्रद्धाराजे भोसले ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत, ज्या आता नगराध्यक्ष बनलेल्या आहेत, त्यांना 5,788 मतं पडलेली आहेत. दुसऱ्या बाजूला त्या खालोखाल शिवसेनेच्या उमेदवार नीता सावंत कविटकर यांना 4,425 मतं पडलेली आहेत. तर त्यांच्यामध्ये जर ही आपण तुलना केली तर 1,363 मतांनी श्रद्धाराजे भोसले या विजयी झालेल्या आहेत. एकंदरीत सगळ्यात हाय व्होल्टेज लढत होती ती म्हणजे प्रभाग क्रमांक 7B मध्ये संजू परब यांच्या विरोधात. त्यांच्या विरोधात अगदी पैसे वाटपाचा सुद्धा मुद्दा आलेला होता. अगदी रात्रीपर्यंत ही बोली 25,000पर्यंत गेल्याचं सुद्धा पाहायला मिळत होतं.
कधी कधी असं सांगण्यात येत होतं की ही आकडेवारी, पैशांची आकडेवारी 30,000 सुद्धा गेलेली होती. ज्या पद्धतीने भाजपने पैसे वाटले त्या पद्धतीनं शिवसेनेनं सुद्धा पैसे वाटल्याचं आपल्या प्रतिनिधींनी सांगितलं. अनेकांकडून याबाबतचं बोलणं सुद्धा झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला ज्यांनी नगराध्यक्ष पद भूषवलेलं आहे सावंतवाडी नगर परिषदेचं, ते बबन साळगावकर हे काही काळापूर्वीच, म्हणजे जेव्हा निवडणूक घोषित झालेली होती आणि एक पक्षप्रवेश झालेला होता, तेव्हा विक्रांत सावंत यांच्या बरोबर बबन साळगावकर यांनी सुद्धा भाजप प्रवेश केलेला होता. मात्र त्यांचा इथं मोठा पराभव झालेला आहे. त्याचबरोबर ज्या अनेक वर्ष इथं नगरसेविका म्हणून काम पाहत होत्या त्या अनारोजुन लोबो यांना सुद्धा पराभव स्वीकारावा लागलेला आहे. इथं मात्र ज्या सुकन्या टोपले आहेत त्यांचा विजय झालेला आहे. दुसरीकडे भाजपच्या शहराध्यक्ष म्हणून ज्या आहेत मोहिनी मडगावकर यांचा विजय झालेला आहे. दुसऱ्या बाजूनं अनेक महत्वाच्या घडामोडी सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळतात. नौखे देव्या सूर्याजी यांचा सुद्धा विजय झालेला आहे. त्याचबरोबरीनं ॲडव्होकेट अनिल निरवडेकर ज्यांनी काही काळापूर्वी वक्तव्य केलेलं होतं की नगराध्यक्ष पदावर बसण्यासाठी संजू परब यांचा मी स्वतः किंग मेकर होतो, त्यांचा सुद्धा इथं विजय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे अशी महत्वाची नावं आहेत. दुसऱ्या बाजूला प्रतीक बांदेकर ज्यांनी काही काळापूर्वी नितेश राणे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. नौका चेहरा आहे हा. युवासेनाचं सुद्धा त्यांनी पद भूषवलेलं होतं, संघटनात्मक पद. आता भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांचा हा विजय झालेला आहे. दुसऱ्या बाजूला आहे वेंगुर्ले नगर परिषद. इथं सुद्धा इंटरेस्टिंग लढत झालेली होती. यामध्ये मात्र शिवसेनेला क्लीन स्वीप मिळालेली आहे. भाजपनं इथं दणदणीत विजय मिळवलेला आहे. गेल्या टर्ममधले नगराध्यक्ष होते दिलीप गिरप यांचा विजय झालेला आहे. 430 मतांनी विजय झालेला आहे. त्या खालोखाल नागेश गावडे जे शिवसेनेचे उमेदवार आहेत, काही काळ त्यांनी नगरसेवक म्हणून सुद्धा भूमिका बजावलेली होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या प्रचारासाठी आलेले होते, त्यांनी त्यांचं कौतुक सुद्धा केलेलं होतं. मात्र त्यांना आता पराभव स्वीकारावा लागलेला आहे. त्या खालोखाल राहिलेले आहेत विलास गावडे जे काँग्रेसचे उमेदवार होते. इथं 16 जागा या भाजपला मिळालेल्या आहेत. 10 प्रभागांमध्ये ही निवडणूक झालेली होती. 16 जागा भाजपला, केवळ 1 शिवसेनेला मिळालेला आहे. आणि त्याचबरोबर ठाकरे शिवसेनेनं इथं बाजी मारलेली आहे. 3 नगरसेवक त्यांचे निवडून आलेले आहेत. म्हणजे कुठेही इथं सुद्धा ठाकरे शिवसेनेची चर्चा नव्हती. हे उमेदवार निवडून येणारच नाहीत अशा पद्धतीने दावे केले जात होते, अंदाज बांधले जात होते. मात्र हे सगळे दावे खोटे ठरलेले आहेत. गडबडीत इथं जिथं वेंगुर्ल्यामध्ये अनेक निधी दिल्याचं सांगितलं जात होतं, सचिन वालावलकर यांची प्रतिष्ठा इथं लागलेली होती, त्यांना मात्र इथं पराभव स्वीकारावा लागलेला आहे आणि ते किंग मेकर ठरलेले आहेत. अर्थातच जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी, 16 उमेदवार त्यांचे निवडून आलेले आहेत. इथं महत्वाच्या लढती झालेल्या होत्या. त्यात मागे नगराध्यक्ष म्हणून ज्यांनी भूमिका बजावलेली होती ते सुनील डुबे यांचा इथं पराभव झालेला आहे. काही नवीन लोकांना संधी मिळालेली आहे. शीतल आंगचेकर ज्या उपनगराध्यक्ष होता त्यांनाही इथं संधी मिळालेली आहे. अशा पद्धतीनं महत्वाच्या घडामोडी या सुद्धा वेंगुर्ल्यात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. मात्र भाजपच्या पारड्यात इथं मोठं यश मिळालेलं आहे. दुसऱ्या बाजूला आहे कणकवली नगरपंचायत. अर्थातच ही हाय व्होल्टेज होती. जसं नगराध्यक्ष पदाकडे लक्ष लागलेलं होतं तसंच नगरसेवक पदाकडे सुद्धा लक्ष लागलेलं होतं. मात्र कणकवलीकरांनी फार मोठा निर्णय घेतलेला आहे. कोणालाच एखादी सत्ता इथं दिलेली नाही आहे. इथं दोघांनाही समसमान वाटा दिलेला आहे. मात्र भाजपचं पारडं इथं जड आहे. मात्र नगराध्यक्ष तिथं पडलेले आहेत. इकडे मंत्री नितेश राणे असतील, आमदार निलेश राणे असतील, यांच्या नेतृत्वाचा कस लागलेला होता. मात्र यात बाजी मारलेली आहे ती आमदार निलेश राणे यांनी. जे मगासपासून जो मी उल्लेख करते तो म्हणजे जे कुठेही घडत नाही ते कणकवलीत घडलेलं होतं. पहिल्यांदाच शहर विकास आघाडीच्या निमित्तानं शिंदे शिवसेना आणि ठाकरे शिवसेना ही एकत्र आली. राजन तेलींचं नाव इथं समोर आलेलं होतं. मात्र ही शहर विकास आघाडी कुठेतरी संदेश पारकर यांच्या पथ्यावर पडलेली आहे. संदेश पारकर यांचा विजय झालेला आहे. अनेक काळ ते विजयाच्या प्रतीक्षेत होते, आस लावून बसलेले होते. मात्र त्यांना कायम पराभव त्यांच्या पदरी पडत होता. या निमित्तानं तो पराभव सुद्धा त्यांनी दूर केलेला आहे आणि संदेश पारकर यांचा शहर विकास आघाडीच्या माध्यमातून विजय झाला. इथं भाजपला 9 जागा मिळालेल्या आहेत आणि शहर विकास आघाडीला 8 जागा मिळालेल्या आहेत. इथं आपण पाहिलं तर मेघा गांगण ज्या 4 टर्मसाठी त्या निवडून येतात त्यांचा इथं विजय झालेला आहे. दुसऱ्या बाजूला नवीन चेहरा असलेल्या जाई मुरकर यांचा विजय झालेला आहे. दुसरीकडे सुप्रिया नलावडे
या सर्वाधिक मतांनी विजयी झालेले आहेत। या सगळ्याचा आढावा आपण घेणारच आहोत। मात्र बंडू हरणे उपनगराध्यक्ष होते, त्यांचा पराभव इथं झालेला आहे। दुसऱ्या बाजूला सुशांत नाईक निवडून आलेले आहेत आणि अभित नाईक यांचा पराभव झालेला आहे। अशा पद्धतीनं इंटरेस्टिंग घडामोडी आपण पाहत होतो, इंटरेस्टिंग निकाल लागलेले आहेत। पण आता थेट जाऊया कणकवलीमध्ये, तिथं मंत्री नितेश राणे यांची पत्रकार परिषद सुरू झालेली आहे, पाहूया। जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या शहरांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या काही अपेक्षा आणि मागण्या निवेदनारूपी जे माझ्याकडे येतील, कुठलंही पक्षपाती न करता 100% न्याय देण्याची हमी आणि शब्द मी या निमित्ताने चारही नगराध्यक्षांना आणि त्यांच्या खालची नगरसेवकाच्या पॅनलला मी देतो। शेवटी जिल्हा नियोजन असो की अन्य नियोजनाची निधी हा जनतेचा पैसा असतो, अधिकार जनतेचा असतो आणि म्हणून या शहरांच्या विकासासाठी राजकारणाच्या पलीकडे जाणं, आता निवडणुका आज संपलेल्या आहेत, आता राजकारण करण्याचं काय कारण नाही, कारण निवडणुका या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि जे काय वातावरणामध्ये झाल्या त्याच्यामुळे आता ह्या पुढे विकास हाच केंद्रबिंदू मानून जी काय मदत सरकारच्या वतीने लागेल ती त्यांच्या सगळ्यांच्या मागे, निवडून आलेल्या सगळ्यांच्याच मागे उभी करण्याची जबाबदारी ही माझी असेल, हा विश्वास ह्या निमित्ताने मी व्यक्त करतो। त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष म्हणून आमच्या कार्यकर्त्यांच्या प्रामुख्याने मी अभिनंदन करेन की अतिशय चांगली लढत त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये दिली। वेंगुर्ला, सावंतवाडीमध्ये तर कार्यकर्त्यांनी अतिशय जोमाने आणि जिद्दीने काम करून तिथे एक चांगला नगराध्यक्ष आणि चांगल्या फरकाने निवडून आणून खालतीही चांगल्या संख्येचे नगरसेवक निवडून आणण्यामध्ये कार्यकर्त्यांचाच मोलाचा वाटा आहे, यासाठी मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेन। मालवण असो, कणकवली असो, या दोन्ही शहरांमध्ये आमचे भारतीय जनता पक्षाचे सगळेच कार्यकर्ते अतिशय प्रामाणिक पद्धतीने लढले, कुठेही ते कमी पडले असे मी समजत नाही। पण शेवटी लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये जनतेच्या मताचा आदर ठेवायचा असतो। जनतेने जो काय निर्णय आम्हाला दिलेला आहे तो निर्णय आम्ही निश्चित पद्धतीने स्वीकारतो आणि त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या काळात पक्ष बांधण्याच्या दृष्टिकोनातून मालवण आणि कणकवली आम्ही काय काय निर्णय घेऊ शकतो, कुठे अजून सक्षम पद्धतीने लढू शकतो, संघटनात्मक अजून कसं घट्ट होऊ शकतो, त्या दृष्टिकोनातून आम्ही निश्चित पद्धतीने पावलं उचलू। आणि म्हणून या सगळ्या अतिशय चांगल्या वातावरणामध्ये मी शिवसेनेचे कुडाळ मालवणचे आमदार, त्यांच्याकडे कणकवली आणि मालवण ह्या दोन्हीचे प्रभारी म्हणून त्यांच्याकडे पद होतं, ते आदरणीय निलेशजी राणेंचं मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, त्यांच्या जिल्हा प्रमुखांचं अभिनंदन करतो। अतिशय चांगली लढत त्यांच्या नेतृत्वाखाली मालवण आणि कणकवलीमध्ये शहर विकास आघाडीचं पण नेतृत्व आदरणीय निलेशजींनीच केलेलं होतं आणि त्यामुळे ह्या दोन्ही शहरामध्ये जो विजय मिळाला ह्याच्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे, म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो। शहर विकास आघाडीचे सगळेच जे काही नेते मंडळी एकत्र येऊन त्यांनी शहराच्या विकासासाठी जे जे शब्द दिलेले, जी जे वातावरण निर्मिती केलेली, त्यांचंही मी अभिनंदन करतो की त्यांनी भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही कुठे कुठे कमी आहोत, कुठे कुठे कमी पडू शकतो ह्याच्यावर त्यांनी प्रकाश टाकला, जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि म्हणूनच त्यांना 8 नगरसेवक आणि नगराध्यक्ष त्यांना निवडून दिलेले आहेत। या सगळ्यामध्ये माझे जे जे सहकारी ज्या ज्या पदावर लढले, म्हणजे तिथे मालवणमध्ये शिल्पा खोत मॅडम असतील आणि कणकवलीमध्ये आमचे समीर नलावडे असतील आणि जेवढे लढलेले उमेदवार आहेत त्या सगळ्या जणांचं पण मी निश्चित पद्धतीने अभिनंदन करेन की शेवटी ही निवडणुकीची लढाई आहे, काही हार जीत ह्या गोष्टी होत असतात आणि म्हणून यावेळी जनतेने जो काय कौल दिलेला आहे तो आपल्याला मान्य करायलाच लागेल आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी आता नजरेसमोर आल्या त्या बाबतीमध्ये सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद बोलवली होती। यापुढे जिल्ह्याच्या विकासासाठी जिथे जिथे माझी मदत लागेल, जिथे जिथे माझे सहकार्य लागेल, या सगळ्या जणांना देण्याचा शब्द या निमित्ताने मी देतो। साहेब, कणकवली शहरात
नगराध्यक्ष समीर नलावडे यांचा धक्कादायक पराभव झालेला आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगा? नाही, शेवटी बघा, ही निवडणूक आहे, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये आम्हाला 2017ला याच कणकवलीच्या जनतेने आम्हाला सेवा करण्याची संधी दिलेली. कदाचित आम्ही जी काय कामं केली, जी काय विकास कामं केली ते जनतेला रुजली नसतील, जनता त्याच्यावर समाधानी नसेल, जनतेला त्याच्यामध्ये प्रश्न असतील आणि त्याच्यामुळे जनतेने आपलं मत, आपला राग, आपली भावना या मतदानाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. शेवटी निवडणुका ह्या जनतेच्या मनात काय आहे हे सांगण्याचं एक प्रक्रिया असते आणि जनतेच्या मनात ज्या ज्या गोष्टी होत्या ह्या निवडणुकीच्या निमित्ताने आम्हाला कळलेल्या आहेत. लोकसभेला बघितलं तर कणकवलीमध्ये लीड होतं, कणकवली शहरामध्ये. विधानसभेला तुम्हाला सुद्धा कणकवली शहरानं मताधिक्य दिलं होतं, मात्र नगरपंचायतमध्ये असं नेमकं काय घडलं की जिथं तुम्हाला बघा, शेवटी काय ही निवडणुका म्हणजे लोकसभा ही वेगळ्या विचाराने लढली जाते, विधानसभा तर ही होती मंत्री नितेश राणे यांची पत्रकार परिषद. आजचा जो काही निकाल झाला त्याबाबत त्यांनी आपली मतं व्यक्त केलेली आहेत. त्यांना जेव्हा पत्रकारांनी विचारले की पराभव झालेला आहे त्यावर त्यांनी असं म्हटलं की आम्ही काम करण्याचा प्रयत्न केला, मात्र जनतेला ही कामं रुजली नाहीत, त्यामुळे जनतेची काही मतं होती ती आमच्यापर्यंत या निकालाच्या माध्यमातून त्यांनी पोहोचवलेली आहेत. ही संपूर्ण पत्रकार परिषद पुन्हा एकदा आपण पाहणार आहोत, ऐकणार आहोत आणि यातले मुद्दे सुद्धा समजून घेणार आहोत. मात्र आता आपल्याबरोबर चर्चेसाठी आहेत आमचे कोकण 7 लाईव्ह आणि दैनिक कोकण 7चे संपादक संदीप देसाई सर, आपलं मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय विश्लेषक नकुल पारसेकर सर, आपलंही मनपूर्वक स्वागत. आता ढवळीकर सर, मी पुन्हा एकदा तुमच्याकडे येते, त्यानंतर आपण आपल्या विश्लेषणाला सुरुवात करूया. त्याचबरोबर जल्लोषही सुरू आहे, तो सुद्धा आपल्याला या माध्यमातून पाहायचा आहे. आता आपण मंत्री नितेश राणेंची पत्रकार परिषद ऐकली, त्यांची जी बॉडी लँग्वेज होती ती बरंच काही सांगून जाणारी होती आणि त्यातले जे काही मुद्दे होते ते सुद्धा त्यांनी मांडलेले आहेत. शहर विकास आघाडीचा सुद्धा त्यांनी उल्लेख केला, त्यांना जी काही विकास कामांसाठी मदत हवी असेल ती सुद्धा आपण करणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. हो, बरोबर. म्हणजे नितेश राणेंची पत्रकार परिषद जर आपण बघितली तर त्यांनी म्हटलं तर एक व्यापक भूमिका घेऊन ते बोलतायत असं दिसलं. त्याचबरोबर आम्हाला असं वाटलं, दिसतंय समोर, की त्यांना हवा असल्या त्यांच्या अपेक्षेप्रमाणे निकाल तेवढा लागलेला नाही आहे. म्हणजे कणकवलीतला नगराध्यक्ष हा निवडून येणं हा त्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न होता. सावंतवाडीत त्यांचा नगराध्यक्ष आला, परंतु कणकवलीत नाही आल्या, त्यामुळे थोडी पिछेहाट झाल्यासारखी झाली आणि ती भावना त्यांच्या बॉडी लँग्वेजमध्ये बोलताना चेहऱ्यावर थोडीशी दिसून येते. अर्थात त्याचं करू आपण विश्लेषण पुढे, कसं हे चाललंय ते. ही चर्चेचा हे सत्र पुढं नेताना संदीप, तुमच्यापासूनच मी सुरुवात करतो की काय म्हणाल, म्हणजे मला वाटतं की निलेश राणे आणि नितेश राणे असा संघर्ष उघड नसला तरी कुठेतरी ती चुरसही होती. संघर्ष म्हणायचा नाही म्हणायचा आपण ठरवू शकतो, परंतु ती चुरस होती. निलेश राणेंनी त्यांच्या मालवणात बाजी मारली, कणकवलीत बाजी मारली. नितेश राणेंनी सावंतवाडीत आपला नगराध्यक्ष आणला, केसरकरांना मागे टाकलं त्यांच्या पॅनलला आणि वेंगुर्ल्यात तर काय स्वीपच मारला एकदम पूर्णपणे. त्यामुळे हे कसं बघाल तुम्ही या निकालाकडे? अगदी योग्य आहे सर, जसं तुम्ही म्हणालात तसं. खरं तर नितेश राणेंच्या दृष्टीने जर या संपूर्ण निकालाचं जर विवेचन करायचं झालं तर नितेश राणेंसाठी गड आला पण सिंह गेला, अशा प्रकारची ही आजच्या निवडणूक निकालाची एकूणच परिस्थिती आहे. कारण ज्या पद्धतीने नितेश राणेंनी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ह्या नगरपंचायत नगर परिषदेच्या निवडणुकींची रणनीती भाजपच्या माध्यमातून बांधलेली होती, तर साहजिकच कणकवली ही सरळ सोपी निवडणूक होईल अशा पद्धतीनं सुरुवातीला वाटत होतं. पण शहर विकास आघाडी स्थापन झाली आणि जसं दोन राणे बंधूंमधलं द्वंद्व युद्ध त्या ठिकाणी
थेट निलेश राणे संदेश पारकर यांच्या शहर विकास आघाडीच्या प्रचारात उतरले. तिथून थोडंसं चित्र वाटत होतं की या निवडणुका टफ होणार आहेत. मात्र तरी टफ निवडणुका झाल्या असल्या तरी निकाल नितेश राणेंच्या बाजूने लागेल, कारण सत्ताधारी नितेश राणे साहेब होते, मंत्री होते, पालकमंत्री होते आणि विकासाचं व्हिजन घेऊन तिथल्या जनतेला त्यांनी हाक दिलेली होती. मात्र मागच्याच निवडणुकीच्या निकालाची पुनरुक्ती झाली, मात्र ती नितेश राणेंच्या अगेन्स्ट झालेली आहे आणि ती निश्चित धक्कादायक नितेश राणेंसाठी आहे, कारण होम पिचवर त्या ठिकाणी मोठं धक्का त्यांना बसलेला आहे. आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ही जी निवडणूक झाली, जसं तुम्ही म्हटलात की राज्याचं लक्ष लागलेलं आहे आणि राणे बंधूंमधील निवडणूक खरं तर महायुतीतनं या निवडणुका होणार होत्या. शेवटपर्यंत निलेश राणेंची भूमिका होती की या महायुतीच्या माध्यमातून व्हावी. दीपक केसरकर सुद्धा त्यासाठी प्रयत्नशील होते. नारायण राणे यांनी खासदार सुद्धा यांनी सुद्धा अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये इच्छा व्यक्त केली होती की महायुतीच्या माध्यमातून निवडणुका व्हाव्यात, पण तशा झालेल्या नाहीत. या निवडणुका झाल्यानंतर जे चित्र उभं राहिलं ते दोन राणे बंधूंमधील निवडणुका अशा प्रकारचं चित्र राहिलं होतं आणि त्या निवडणुकीमध्ये जे गणित बांधलेलं होतं, जी व्यूहरचना बांधलेली होती, त्या व्यूहरचनेमध्ये नितेश राणे सावंतवाडीच त्या ठिकाणी यशस्वी झाले, ह्याच्यामध्ये वेंगुर्ल्यामध्ये यशस्वी झाले, देवगडमध्ये त्यांनी बांधणी केलेली होती, पण त्यांना सुद्धा अपेक्षा असेल की त्या ठिकाणी निलेश राणे जिंकतील. पण कणकवलीमध्ये फार मोठा त्यांना धक्का बसलेला आहे, कारण कणकवली कोणत्याही परिस्थितीत आपण काढणार अशा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी ती रणनीती केलेली होती. आणि संदेश पारकर यांच्या सोबत यांच्या अगेन्स्ट निवडणूक लढवताना अगदी प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यामध्ये जी नितेश राणेंची पत्रकार परिषद झालेली होती, ती अगदी आर्थिक व्यवहारावरनं सुद्धा पत्रकार परिषद संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गाजलेली होती आणि काही झालं तरी भाजपचीच सत्ता त्या ठिकाणी येईल अशा प्रकारचं योजना होतं. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो आज निवडणुकीचा निकाल लागलेला होता, निवडणूक महायुतीने निवडणूक न लढवता शिवसेनेने वेगळ्या पद्धतीने निवडणूक लढवली, भाजपने निवडणूक वेगळी लढवली आणि अगदी काल निकालाच्या पूर्वसंध्येला नितेश राणे म्हणाले होते की निकाल काही असला तरी गुलाल त्या ठिकाणी महायुतीच उधळेल. मात्र कणकवलीचा जो निकाल आहे तो महायुतीच्या बाजूने आहे असंही म्हणता येणार नाही, कारण त्या ठिकाणी शहर विकास आघाडी आहे आणि जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार निवडून आलेले आहेत ते स्वतः शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत. जरी ते उबाटाच्या चिन्हावर निवडणूक लढवली गेली नसली तरी ती निवडणूक त्या ठिकाणी झाली आणि ते निवडून आल्या जे वैभव नाईक सुरुवातीला कुठे प्रचारात दिसले नाहीत ते त्या ठिकाणी अभिनंदन करायला सुद्धा त्या ठिकाणी गेले. त्यामुळे ह्या निवडणुकीचा जर विचार आपण केला तर निश्चित अशा पद्धतीने दिसतोय. आणि एक सर सगळ्यात महत्वाचं, एकूण जवळपास 77 नगरसेवकांसाठी झालेल्या या निवडणुकीमध्ये 60च्या आसपास 59 जे नगरसेवक आहेत ते भाजपाने या ठिकाणी एक हाती निवडून आणलेले आहेत. कणकवलीमध्ये सुद्धा 9 नगरसेवक निवडून आलेत. मात्र नगरसेवक नसला तरी नगराध्यक्ष त्यांच्या हातातून निसटलेला आहे आणि वेंगुर्ल्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांनी एक हाती सगळी सत्ता मिळवलेली आहे. मालवणमध्ये शिंदे शिवसेनेचे 10 नगरसेवक आहेत आणि सावंतवाडीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांनी 10 नगरसेवक आणलेले आहेत. आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये बघायला गेलं तर शिवसेनेला एकूण आपण बघितलं तर 17च्या आसपास नगरसेवक मिळालेले आहेत आणि त्या दोघांचं जर गणित बघितलं महायुतीचं तर 80 पैकी जवळपास 60 ते 61 जे नगरसेवक आहेत हे महायुतीचेच आहेत. आणि शहर विकास आघाडी कणकवलीमध्ये केल्यामुळे जरी ती वेगवेगळे हे असले उमेदवार तरी ते सुद्धा महायुतीचेच असले. जर एकत्र निवडणूक लढवली गेली असती तर हा निकाल वेगळ्या पद्धतीने दिसला असता. संपूर्ण महाराष्ट्रात सुद्धा आज जो निकाल आपण पाहतोय तर जवळपास 288 पैकी 120हून अधिक जे नगराध्यक्ष आहेत ते भाजपाचे आहेत आणि त्यानंतर खालोखाल जे यश मिळाले ते राष्ट्रवादी शिवसेनेला सुद्धा 80-90 सीट मिळाले आणि महाविकास आघाडीचा पत्ता अतिशय ढासळलेला गड आपल्याला दिसतोय. तो जो 288 पैकी साधारण 30-40 ज्या नगरपंचायत नगर परिषद आहेत त्याच्यावर त्यांनी विजय मिळवला. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निश्चित हा कणकवलीचा निकाल आहे तो नितेश राणेंना धक्का देणार आहे. निश्चित अगदी म्हणजे सगळ्यात मोठा निकाल आणि काही जणांना अपेक्षित असेल, काही जणांना अनपेक्षित असेल, परंतु सर आपण या सगळ्यावर बोलूयात, पण पुन्हा एकदा मालवणमध्ये आपण जाऊयात. मालवणात आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम आपल्याशी जोडले जात आहेत. कृष्णाजी, एक मोठा विजय निलेश राणेंना या निमित्तानं मिळालेला आहे. मालवणात तिकडे ममता वराडकर यांचा विजय झालेला आहे. दुसऱ्या बाजूला शहर विकास आघाडी जिथं सगळ्यांच्या प्रतिष्ठापणाला लागलेल्या होत्या तिथं सुद्धा आमदार निलेश राणे यांनी बाजी मारलेली आहे. एकंदरीतच कशा पद्धतीनं हा कल आहे मालवणचा हे आपण तर समजून घेणारच आहोत, पण सुरुवातीला किती जागा या भाजपकडे आहेत, किती जागा या शिवसेनेकडे आहेत आणि किती जागा या ठाकरे सेनेला मिळालेल्या आहेत यापासून आपण सुरुवात करूया. आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का?
पुन्हा एकदा आपण कृष्णा ढोलम यांच्याशी जोडले जाणार आहोत, या सगळ्याबाबतची माहिती जाणून घेणार आहोत. आपला जो मुद्दा आपण विश्लेषण करत होतो त्यावर पुन्हा एकदा येऊया. हो, तोच मुद्दा मी नकुलजी तुमच्याकडे घेऊन येतो की नकुल पारसेकर आज आपल्या बरोबर आहेत, जे राजकारणात मुळात सक्रिय राजकीय व्यक्तिमत्व म्हणून सावंतवाडीकरांना माहिती आहे, परंतु आता राजकारणातनं थोडे मागं सरून सामाजिक कार्यात अटल प्रतिष्ठानच्या माध्यमातून ते जास्त पुढं आहेत, पेशानं वकील पण आहेत. तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद आमच्या स्टुडिओमध्ये. हा जो निकाल आत्ता संदीपनं छान आकडेवारीमध्ये मांडला आहे आणि कणकवलीचा निकाल चुरसपूर्ण लढतीतला अपेक्षित अनपेक्षित अशा दृष्टीनं तो लागला आहे. म्हणजे आपण ठरवू शकत नाही की तो अपेक्षित आहे का अनपेक्षित आहे, अशा तऱ्हेचं निलेश राणे नितेश राणे असंही थोडं हे झालं. त्याचबरोबर एक तुम्ही असाही एक मुद्दा सर, हा मुद्दा आपण पुन्हा एकदा घेऊया. पुन्हा एकदा आपले चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम आपल्याशी जोडले जात आहेत. थेट जाऊया कृष्णा ढोलम यांच्याकडे. कृष्णाजी, मी मगाशी म्हणत होते की ज्या पद्धतीनं सगळ्यांच्या प्रतिष्ठा पणाला लागलेल्या होत्या, ती मालवण नगर परिषद असेल किंवा कणकवली नगर परिषद असेल, तिथं पारडं मात्र आमदार निलेश राणे यांचं जड झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला आपण या सगळ्यावर चर्चा तर करणारच आहोत, पण भाजप आणि शिवसेना त्याचबरोबर ठाकरे शिवसेनेनं सुद्धा इकडे जोरदार मुसंडी मारलेली आहे. तर याबाबत किती जागा कोणाकडे गेल्यात, इथून आपण आपल्या चर्चेची सुरुवात करूया. हॅलो, आवाज येतोय का? कृष्णाजी, तुमचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचतोय. आपण चर्चा करत होतो एकंदरीत भाजप मालवण नगर परिषदेचे अख्खी संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेलं होतं, कारण याच नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने आमदार निलेश राणे आणि भाजपवर पैसे वाटपाचा आणि एकूणच पैशाची धाड घातली होती एका भाजप पदाधिकाऱ्याच्या रूम मध्ये. त्याच्या पैशाची निवडणुकीच्या आदल्या दिवशी पैसे पकडण्याची गाडी सुद्धा भाजप पदाधिकारी पकडलेली होती. त्यामुळे संपूर्ण राज्यात ही मालवण नगर परिषद निवडणूक हा चर्चेचा विषय ठरलेली होती. त्यामुळे निवडणूक निकाल काय लागतो याकडे सुद्धा संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेलं होतं. अखेर मालवणात नगर परिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाने बाजी मारलेली आहे. नगराध्यक्ष पदासहित 10 नगरसेवक हे शिवसेनेचे निवडून आलेले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा आमदार निलेश राणे नेतृत्व हे सिद्ध केलेले आहे आणि राज्यात सुद्धा ही नेतृत्वावर त्यांच्या शिक्कामोर्तब झालेले आहे. त्यामुळे भाजपने ज्या पद्धतीनं सांगितलं होतं की शिवसेनेचे अस्तित्व शून्य आहे, त्यामुळे आता ज्या पद्धतीने निकाल लागला आहे त्यात भाजपचे आता 5 नगरसेवक निवडून आलेले आहेत, उपाटाचे 4 आलेले आहेत आणि 1 अपक्ष. त्यामुळे पूर्ण सत्ता ही शिवसेनेची मालवण नगर परिषदेवर आलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मालवण नगर परिषदेवर आणि मालवण शहरात हे निलेश राणेंच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब झालेलं आहे. मात्र इकडे सगळ्यात मोठा मुद्दा गाजलेला होता तो म्हणजे आमदार निलेश राणे यांनी केलेलं स्टिंग ऑपरेशन, मतदानाच्या आदल्या दिवशी पकडलेली गाडी आणि त्यामध्ये असलेले काही भाजपचे पदाधिकारी. यानंतर जो गदारोळ झाला त्याचे पडसाद आपण पाहतोय. सकाळपासून या मुद्द्यावर आपण थोड्या प्रमाणात चर्चा करतोय, पण याचा सगळ्याचा कितपत फायदा झालेला आपल्याला दिसतोय. नगराध्यक्ष तर आलेच, त्याचबरोबर नगरसेवक सुद्धा आलेले आहेत. याबरोबरच केवळ या मुद्द्यांवरच ही निवडणूक झालेली नाही. आमदार निलेश राणे यांनी व्हिजन डॉक्युमेंट सुद्धा मांडलेलं होतं आणि आपण निवडून आल्यानंतर म्हणजे आपले उमेदवार निवडून आल्यानंतर आम्ही मालवणसाठी काय करणार आहोत ह्याचं व्हिजन सुद्धा त्यांनी दिलेलं होतं. या सगळ्याचा फायदा आमदार निलेश राणे आणि त्यांच्या पदाधिकारी असतील, कार्यकर्ते आणि उमेदवार यांना कितपत झालेला आपल्याला दिसून येतोय. नक्कीच त्याचाच फायदा हा निलेश राणे आणि शिवसेनेला झाल्याचं पाहायला मिळते. कारण निलेश राणे ज्या पद्धतीत बोलत होते, ज्या पद्धतीत स्टिंग ऑपरेशन करत भाजप पदाधिकाऱ्यांकडे धाड घातलेली होती, हा मुद्दा संपूर्ण राज्यात गेलेला होता आणि जनतेने ज्या पद्धतीने जे लक्ष्मी दर्शन होतं ते लक्ष्मी दर्शन स्वतः स्वीकारलं सुद्धा. मात्र मतदान करताना निलेश राणेंच्या नेतृत्वाला मतदान केलेलं आहे. कारण ज्या पद्धतीने निलेश राणे यांनी शहराचा विकास कामांचा जो डॉक्युमेंटरी सादर केलेली होती ती डॉक्युमेंटरी लोकांना भावली आहे आणि एकूणच शहराची संकल्पना त्यांनी या डॉक्युमेंटरीच्या द्वारे मांडलेली होती आणि त्याचीच ही पोचपावती ही मालवणच्या जनतेने निलेश राणे यांना दिलेली आहे. आणि त्याचे जे फळ म्हणून हे मालवण नगर परिषदेत हे 10 नगरसेवक आणि नगराध्यक्ष हा मोठ्या मताधिक्याने विजय झालेला आहे ते पाहायला मिळत आहे. त्यामुळे राज्यात ज्या पद्धतीने निलेश राणे यांनी हा विषय चर्चेला आणलेला होता, अगदी लोकसभेत
सुप्रिया सुळे यांनी सुद्धा निलेश राणेंचं कौतुक केलं होतं, भर सभागृहात कौतुक केलेलं होतं. त्यामुळे ही कुठेतरी भाजपच्या विरोधात आणि खास करून भाजपचे रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष यांच्या विरोधात त्यांनी जे काय कॅम्पेनिंग केलेलं होतं, नारायण राणे यांचा बनायचं आहे का, रवींद्र चव्हाण यांना नारायण राणे बनायचं आहे, अशा पद्धतीचं स्टेटमेंट हे त्यावेळी केलेलं होतं. त्यामुळे जनतेने निलेश राणे आणि हे यांच्याच बाजूने कौल देत जे जिल्ह्याचा कुडाळ मालवणचा विकास किंवा मालवण शहराचा विकास हे निलेश राणेच करू शकतात, राणेशिवाय पर्याय हेच या निमित्ताने जनतेने यावेळी निकालातून दाखवून दिलेले. निलेश राणेंचा पूर्णपणे विजय आहे असं त्याच्यातनं चित्र समोर येत आहे. कारण तसं म्हटलं तर 20 पैकी 10 जागा मिळाल्यात त्यांना. म्हणजे ज्या तऱ्हेनं आवाज झाला होता आणि ज्या तऱ्हेनं सगळ्या मोहिमा पार पडल्या होत्या, त्या स्टिंग ऑपरेशन पासून त्या विजन डॉक्युमेंट पर्यंत सगळ्या, की त्या दृष्टीनं म्हटलं तर 10 आल्या जागा. अर्थात नगराध्यक्ष शिवसेनेचा आलाय, निलेश राणेंची ममता वराडकरांचा विजय झालाय. त्यामुळे हा पूर्ण स्पष्ट विजय निलेश राणेंचा असं म्हणता येईल का, कसं तिथे विश्लेषण करता येईल? म्हणता येईल, कारण सर तसं आपण बघितलं तर गेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणूक झाली त्यावेळी मालवणात शिवसेनेची ताकद होती. निलेश राणे हे यांना शिवसेनेत पाठवण्यात आलं होतं. पूर्ण भाजपच्या पाठिंब्यावर हे निलेश राणे आणि निवडून आलेले होते भाजप आणि शिवसेनेच्या महायुतीच्या जोरावर. मात्र शिवसेनेची ताकद ही शहरात नव्हती. ज्यावेळी निलेश राणेंनी प्रवेश केला त्यानंतरच या सगळ्या घडामोडी घडल्या. त्यामुळे शिवसेनेची ताकद नसल्यामुळे भाजपने त्यांची फक्त 4 जागा देऊ केलेल्या होत्या. 4 जागा अस्तित्व शून्य आहे शिवसेनेचं असं देखील भाजपने म्हटलेलं होतं. त्यामुळे हा दिवसेचा प्रयत्न हा भाजपने शिवसेनेला केलेलं होतं आणि याचाच राग पुढे आला आणि यातून भाजपने शिवसेनेची ताकद आहे ती या निमित्ताने भाजपला दाखवून दिलेली आहे. याच्याच निमित्ताने हा खरं तर प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासाठी सुद्धा हा धक्का मानला जात आहे. कारण रवींद्र चव्हाण यांनी मालवण नगर परिषदेत मालवण शहरात ठाण मांडून होते. ज्या राज्यात ते प्रदेशाध्यक्ष असताना सुद्धा मालवण शहरात त्यांनी 4 ते 5 वेळा शहरात भाजप कार्यालयात भेटी दिलेल्या होत्या आणि ही निवडणूक त्यांनी प्रतिष्ठेची केली होती. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा मालवण हा गाव आहे, मालवणचे सुपुत्र आहेत. त्यामुळे ही निवडणूक प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणे असतील यांच्यासाठी सुद्धा तेवढीच प्रतिष्ठेची होती. कारण भाजप हा सत्ताधारी पक्ष आहे, राज्यात चे मुख्यमंत्री त्यांचे आहेत. त्यामुळे पूर्णपणे ते आर्थिक रसद होती ती पूर्णपणे ही भाजपच्या उमेदवारांना देण्यात आलेली होती. पूर्णपणे यंत्रणा त्यांनी लावलेली होती. त्यामुळे या निवडणुकीत भाजपला पूर्ण आत्मविश्वास होता की आपले 12 नगरसेवक निवडून येतील आणि शिवसेनेला कुठेतरी कमी येतील आणि उभाटाची या निमित्ताने जास्त उमेदवार येतील असं भाजपच्या गोटात चर्चा सुरू होती. मात्र आता ज्या निकाल आहे त्यावर निकाल स्पष्ट होते की भाजपचा हा मोठा पराभव आहे. कारण ज्या पद्धतीनं त्यांची आत्मविश्वास होता अति आत्मविश्वास म्हणावा लागेल आणि तोच त्यांना नडला हे या निकालातून दिसून आले. मी पुन्हा येतो की तुम्ही जे सांगत होता विश्लेषण म्हणजे तुम्हाला जे करायचं होतं म्हणजे शिवसेना आणि भाजप हे जरा सांगा तुम्ही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 1985 पासून या सगळ्या विधानसभा, लोकसभा किंवा नगर परिषदा, जिल्हा परिषदा या सगळ्या निवडणुकीमध्ये एक कार्यकर्ता म्हणून मी हे सगळं जवळून बघितलं. नगर परिषदांची ही पहिली अशी एकमेव निवडणूक असेल की मोठ्या प्रमाणात ही निवडणूक सगळ्या अर्थाने प्रतिष्ठेची बनली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये स्वतः पालकमंत्री माननीय नितेश राणे आणि विशेषतः महाराष्ट्र प्रदेश भाजपाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणांच्या इलेक्शन मॅनेजमेंटचा जो विषय आहे तो गेले 10 वर्ष मी ऑब्झर्व करतोय. त्याचा अभ्यास केला असता त्यांच्या एवढं चोख निवडणूक व्यवस्थापन दुसऱ्या कुणाकडे आहे असं मला वाटत नाही. ह्या ज्या 4 निवडणुका झाल्यात या 4ही निवडणुकामध्ये त्या नगर परिषदामध्ये वेगवेगळे फॅक्टर त्याला कारणीभूत होते. पण या सगळ्यामध्ये मगाशी जो जुईलीने सुरुवातीला विषय सांगितला, फार मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर झाला हे नाकारून चालणार नाही. मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर झाला आणि हे पहिल्यांदाच घडलं असं त्या निवडणुकीमध्ये. मी कालच याबाबत जे भाकीत केलं होतं त्यानुसार माझा फक्त एकच अंदाज चुकला, तो म्हणजे कणकवलीचा जो निकाल लागला तो कुणालाही अपेक्षित नव्हता. कारण नितेश राणे हे पालकमंत्री आहेत आणि नितेश राणे नुसते पालकमंत्री नाही आहेत, ज्या पालकमंत्र्यांना स्वतः मुख्यमंत्र्यांचा सगळ्या तऱ्हेचा सपोर्ट आहे, विकासात्मक कामं म्हणा, निधी म्हणा, या सगळ्या विषयानं. मगाशी मी त्यांचं ज्या बाईट्स बघितल्या, प्रतिक्रिया बघितलीत,
ती तुम्ही म्हणाल्याप्रमाणे ती अतिशय संयमित प्रतिक्रिया होती आणि यावेळी संयमित प्रतिक्रिया दिल्याशिवाय त्यांना गत्यंतर नव्हतं, ती दिलीच पाहिजे. मध्यंतरी अशी काही त्यांची जी महाराष्ट्रामध्ये विधानं गाजली की ज्या ठिकाणी आमचा सरपंच नसेल, आमचा लोकप्रतिनिधी नसेल, त्या ठिकाणी आम्ही निधी देणार नाही. जे त्याने स्टेटमेंट केलं होतं त्याच्या अगदी विरुद्ध स्टेटमेंट आजच्या निकालामुळे पालकमंत्र्यांनी दिलं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. कारण ते जिल्ह्याचे पालक आहेत, कोण तिथं कुणाची सत्ता आहे, कुणच्या नगर परिषद कोण आलेत हा तिथं विषय नाहीत. त्यामुळे कणकवलीचा निकाल हा संपूर्ण महाराष्ट्राला एक वेगळ्या पद्धतीचा विचार करणार आहे. मला वाटतं एक 6 महिन्यापूर्वी सावंतवाडीच्या नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात आता जे या ठिकाणी ज्यांनी 2.5 वर्ष नगराध्यक्ष म्हणून काम केलं, नगरसेवक म्हणून काम केलं, ज्यांनी विधानसभा लढवली होती, ज्यांचे माननीय दीपक केसरकरांबरोबर यांचे काही तात्विक वाद झाले म्हणून ज्यांनी मध्ये राजीनामा देऊन सावंतवाडीवर पोटनिवडणूक लावली होती, त्या बबन साळगावकर आणि इतर जी सगळी मंडळी होती समविचारी, त्यांना मी प्रस्ताव दिला होता की तुम्ही या ठिकाणी पक्षीय लेवल निवडणूक न लढता आघाडी करा, काही चांगले चेहरे घेऊन हा प्रयोग करा. जो प्रयोग कणकवलीमध्ये केला आणि तो कणकवलीमध्ये प्रयोग यशस्वी झाला, तो प्रयोग यशस्वी होईल असं पालकमंत्र्यांनाही स्वप्नातही वाटलं नव्हतं, पण तो प्रयोग झाला. वेंगुर्ल्याचा ज्यावेळी तुम्ही विचार करता तर वेंगुर्ल्याच्या विषयामध्ये महत्वाची गोष्ट अशी होती की जे राजन गिरब आहेत त्यांच्या नगराध्यक्ष पदाच्या कारकिर्दीत त्यांनी काही बरीच विकासाभिमुख कार्य केलं. आणि सगळ्यात महत्वाचा गोष्ट असं असेल की वेंगुर्ल्यामध्ये जो माझा वेंगुर्ला म्हणून काही रचनात्मक काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचा ग्रुप आहे, त्या ग्रुपला बरोबर घेऊन एक व्हिजन डॉक्युमेंट डोळ्यासमोर ठेवून त्याची अंमलबजावणी करण्याचं काम केलं. आणि सगळ्यात दुसरा महत्वाचा विषय असा होता की कधी निवडणुकीमध्ये तो जो उमेदवार असतो तो त्या पक्षापुरता असतो निवडणूक होईपर्यंत, पण जेव्हा तो निवडून येतो, तो निवडून आल्यानंतर तो त्या संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थांचा असतो. हे भान ठेवून राजन गिरबने काम केलेलं होतं आणि त्या ठिकाणी ज्यांच्यावर ही जबाबदारी होती, जे जिल्हा बँकेचे सन्माननीय अध्यक्ष मनीष दळवी, त्यांनी एका वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी रचना मांडली आणि त्यामुळे तो जो निकाल होता तो निकाल एक 1 साइडेड स्वीप हा त्या ठिकाणी भाजपला मिळाला. मला असं वाटत होतं की या सगळ्या निवडणुकीमध्ये आपण काय साध्य केलं, तर या निवडणुकीमध्ये दीपक केसरकरांना फार मोठा सेटबॅक बसलेला आहे, हे नाकारून चालणार नाही. सावंतवाडीवर गेली इतकी वर्ष त्यांचं अधिराज्य होतं आणि सावंतवाडीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती की ज्या सीमा मटकर उभ्या होत्या त्या समाजवादी विचारसरणीच्या, ज्यांचे सासरे समाजवादी पक्षाचं काम केलं, ज्यांनी दंडवतेंसारख्या माणसांबरोबर, ते माझे आमदार होते, त्या समाजवादी विचारांच्या लोकांना घेऊन दीपक केसरकरने 15 वर्ष या शहरामध्ये राजकारण केलं होतं सगळ्याच संस्थावर. म्हणजे जी फार पूर्वीची अर्बन बँक होती त्या अर्बन बँकेबरोबर ही समाजवादीच मंडळी घेऊन कारभार केसरकरांनी केला होता, जी बँक आता हस्तांतरित करावी लागली. कंझ्युमर सोसायटी होती त्याच्यावर सुद्धा कारभार या समाजवादी मंडळीलाच घेऊन त्यांनी केला होता, ती आता त्यालाही कुलूप ठोकलं गेलं. त्यामुळे ती समाजवादी मंडळी या इलेक्शनमध्ये सीमा मटकरच्या नावाने तो एक हा सेटबॅक त्यांना बसलाच. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय असा असता की तेच काही चेहरे बघून इथली जनता विचार करते आणि त्या अशा चेहऱ्याला देतात, नाही असं नाही. जर तुम्ही सांगोल्याचं उदाहरण केलं तर जे गणपतराव देशमुख होते त्याने साधारण 55 वर्ष आमदारकी भोगली, कारण ते त्यांचं तळागाळातील रंजल्या गाजल्यांसाठी त्यांनी खरा सच्चे लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं होतं. या ठिकाणी जो लोबोबाईंचा पराभव आहे, त्या माजी उपनगराध्यक्ष होत्या, त्या अर्बन बँकेच्या अनेक वेळा संचालक होत्या, त्यांना त्यांनी परत उमेदवारी दिली. हे चेहरे दीपकभाईंनी गाळले पाहिजे होते. दुसरे एक तानाजी वाडकर म्हणून होते, जे 7 वेळा नगरसेवक होते, जे उपनगराध्यक्ष होते, त्यांच्या वाड्यातही तसा म्हणावा तसा विकास झाला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की राजघराण्यातला एक स्वच्छ चेहरा या ठिकाणी भाजपने देण्याचा जो शहाणपणा केला, त्यामुळे सावंतवाडी ही केसरकरांच्या हातातून गेली. आता मालवणच्या विषयामध्ये ना एक गोष्ट प्रकर्षाने आपल्याला त्याचा विचार केलाच पाहिजे की जी फार मोठ्या प्रमाणात राज्यस्तरावर अधोरेखित झालेली आहे.
निलेश राणे आमदार झाल्यापासून सर, आपण यावर बोलणारच आहोत, पण काही महत्त्वाच्या प्रतिक्रिया सुद्धा जाणून घेणार आहोत. आमदार निलेश राणे यांची विजयानंतरची प्रतिक्रिया समोर आलेली आहे, ती आपण थेट जाणून घेऊयात. मालवणमध्ये निलेश राणे विजय घोषित झाल्यानंतर दाखल झाले होते. त्यांनी विजयी उमेदवार ममता वराडकर यांची भेट घेतली आणि त्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जाणून घेऊया. मालवण नगर परिषद निवडणुकीत अखेर शिवसेनेने बाजी मारली आहे. आपल्यासोबत आमदार निलेश राणे यांच्या विजयानंतर आपली पहिली प्रतिक्रिया काय? नगराध्यक्षासहित सर्व सत्ता ही शिवसेनेच्या ताब्यात आहे. मी जनतेचे आभार मानतो. मालवणच्या जनतेने ठरवलं इथे कारभार कोणाच्या हातात द्यावा आणि तो पारदर्शक ठेवण्यासाठी जनतेने आम्हाला संधी दिली. त्यासाठी मी जनतेच्या मनापासून आभार व्यक्त करतो. मालवणच्या सन्माननीय मुख्य नेते आमचे एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला. सगळ्या शिवसैनिकांचा, आमच्या जिल्हा प्रमुखांचा खास करून मी आभार व्यक्त करतो. त्यांचं अभिनंदन करतो. या विजयामध्ये सर्वात मोठं श्रेय कोणाचं असेल तर ते सन्माननीय डॉक्टर सामंत साहेबांचं आहे आणि आमच्या प्रत्येक शिवसैनिकांचं पण आहे. मी मनापासून सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि आमच्यावर जबाबदारी आता मोठी आहे. येणाऱ्या काळामध्ये जे काय आम्हाला कारभार करून दाखवायचा आहे, पारदर्शक कारभार आम्हाला लोकांसमोर ठेवायचा आहे, ते सगळे प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि आमचे मोठ्या प्रमाणात सगळे निवडून आले त्याबद्दल मी मनापासून मालवणकरांचे आभार व्यक्त करतो. तर भाजपने शिवसेनेचे अस्तित्व शून्य असे सांगितले होते, मात्र या निवडणुकीत पूर्ण नगराध्यक्षासहित 10 नगरसेवक निवडून आले. संपूर्ण राज्याला तुम्ही ताकद दाखवलेली आहे. काय एकंदरीत मी कोणावरही टीका करणार नाही. मी त्यांनाही शुभेच्छा देईन. तुम्ही शहरासाठी तुमचंही योगदान कुठे लागेल तर तुम्ही शहरासाठी चांगलं काम करा. ज्यांनी आम्हाला शून्य समजलं होतं मी त्यांना कधी शून्य समजावता मी कधी चूक करणार नाही. माझ्या नजरेमध्ये शून्य कोणच नसतं. प्रत्येकाची आपापली ताकद असते. ते अहंकारामध्ये होते. आज त्यांचा अहंकार तुटला असेल पण इथून पुढे कधीच अहंकारामध्ये राहू नका. एवढ्याच या निमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देऊ शकतो. भाजपचा अहंकार आपण करण्यास प्रतिक्रिया आमदार निलेश राणे यांनी दिली. कॅमेरामन नागेश कोकण साथ नाही मालवण. आमचे चीफ रिपोर्टर कृष्ण ढोलम यांनी घेतलेली होती आमदार निलेश राणे यांची पहिली विजयानंतरची प्रतिक्रिया. फार महत्त्वाचे मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत. कमी वेळात ते बोललेत पण महत्त्वाचे बोललेले आहेत. पहिल्यांदा त्यांनी जनतेचे आभार मानलेत, एकनाथ शिंदेंचे आभार मानलेत, जिल्हा प्रमुखांचे आभार मानलेत आणि त्याचबरोबर पारदर्शक कारभार करण्यासाठी आम्हाला जी संधी दिली त्याबद्दल त्यांनी हे ऋण व्यक्त केलेले आहेत. दुसऱ्या बाजूला त्यांनी असं सुद्धा सांगितलेलं आहे, पारदर्शक कारभार करण्यासाठी आमच्यावर मोठी जबाबदारी जनतेने दिलेली आहे, त्यामुळे त्यांचा जो काही विश्वास आहे तो तसाच ठेवण्याचा आमचा प्रयत्न असेल. दुसऱ्या बाजूला त्यांनी असं सांगितलं की मी कोणावरही टीका करणार नाही आणि त्याचबरोबर ज्यांनी आम्हाला शून्य समजलं त्यांना मी शून्य समजण्याची चूक करणार नाही. मात्र अहंकार करू नका, आता त्यांचा अहंकार गळून पडलेला असेल असं सुद्धा ते सांगायला विसरलेले नाहीत. त्यामुळे ही महत्त्वाची प्रतिक्रिया होती. आमदार निलेश राणे यांची किंग मेकर ठरलेले आहेत. आमदार निलेश राणे या सगळ्या निवडणुकीमध्ये मालवण असू देत किंवा शहर विकास आघाडीच्या निमित्तानं आमदार निलेश राणेंचं एक नेतृत्वाचा वेगळा पैलू या निमित्तानं समोर आलेला आहे. आता पाहूयात वेंगुर्ल्यातल्या विजयी उमेदवार, नगराध्यक्ष पदाचे विजयी उमेदवार असलेले राजन गिरब यांची प्रतिक्रिया. थेट जाऊयात वेंगुर्ल्यामध्ये.
वेंगुर्ल्यावर भारतीय जनता पार्टीची निर्विवाद सत्ता आलेली आहे. पुन्हा एकदा तुम्ही नगराध्यक्ष म्हणून विराजमान झाले, पहिली प्रतिक्रिया काय असेल? हे सर्व श्रेय मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व उमेदवारांना आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ आमचे नेते ज्यांनी हे सगळं नियोजन केलं आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या पूर्ण ताकदीनिशी पाठीशी राहिले, त्यामुळे हे सर्व श्रेय मी भारतीय जनता पार्टीनं आणि वेंगुर्ल्याच्या सर्व नागरिकांना देत आहे. त्यामुळे आपण सर्व उमेदवार भव्य भरपूर मताने आपण निवडून आलेलो आहोत. इथे आमचे भारतीय जनता पार्टीचे 20 पैकी 16 नगरसेवक झालेले आहेत. त्यामुळे सर्व उमेदवारांचं, भारतीय जनता पार्टीचं आणि आमच्या नागरिकांचं आम्ही अभिनंदन करतो आणि त्याला धन्यवाद देतो. तर दीपेश परब आमचे प्रतिनिधी वेंगुर्ला, त्यांनी संवाद साधलेला होता विजयी उमेदवार राजन गिरप यांच्याशी. त्यांनी सगळ्यांचे आभार मानलेले आहेत. आता आपण ऐकणार आहोत सावंतवाडीच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा श्रद्धा राजे भोसले यांची प्रतिक्रिया. श्रीदेव पाटेकर, श्रीदेव उपरळकर आणि सर्व सावंतवाडीकरांना माझ्या स्नेहपूर्वक नमस्कार. हे आमचा पहिला निवडणूक होता आणि सावंतवाडीचे लोकांनी आम्हाला भरभरून मत देऊन विजय केला आहे. त्याच्यासाठी आम्ही खूप आभारी आहे. हे विजय फक्त आमचा नसून ते सर्व सावंतवाडीकरांचा आहे, ज्यांना सावंतवाडीमध्ये एक चांगला बदलाव आणायचा आहे. निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही खूप घरी फिरले, लोकांशी भेटले, त्यांची समस्या आम्ही समजून घेतली आहे आणि मी आमचे सगळे नगरसेवक आणि नगरसेवकाच्या वतीने आपण सर्वांना ते शब्द देते की आम्ही सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करून दाखवणार आहे. मी परत सांगते, हे विजय फक्त आमचा नसून पहिल्यांदा आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, आमचे खासदार माननीय नारायण राणेजी, आमचे पालकमंत्री माननीय नितेश राणेजी आणि सर्व सावंतवाडीकर आणि भारतीय जनता पार्टी आणि बाकीचे उमेदवार सगळ्यांच्या ही मेहनत आणि सपोर्टचा हे विजय आहे. आणि मी आपण सर्वांना तेच म्हणणार आहे की आपला आशीर्वाद आम्हाला नेहमी द्या. आम्ही सावंतवाडीमध्ये सुंदर काम करूया आणि आपण सर्वांना खुश ठेवूया. की आमचा सगळ्यांचा एकच लक्ष आहे की सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करायचं आहे. आता आम्ही वेगवेगळे पार्टी नाही आहे, आम्ही नगरपालिकाची ऑफिस आहे आणि ते आम्ही काम करून दाखवणार. आता बाकी काही विषय राहिले नाही आहे. मॅडम, मोती तलाव आमचे सावंतवाडीची शान आहे आणि ते आम्ही अजून सुंदर करून दाखवणार आहे आणि ते आपले सावंतवाडीचे लोक बघणार. आम्ही पण आता पण म्हणत आहे की मी सावंतवाडीमध्ये अजून फिरणार आहे. मी ते निवडणुकीच्या निमित्ताने मी खूप लोकांना भेटले आणि खूप लोकांनी आशीर्वाद दिलं, प्रेम दिलं आम्हाला. मला ते परंपरा सुरू ठेवायची आहे. लोकांची भेट मला अजून घ्यायची आहे आणि ते जे त्यांची समस्या आहे ते जर मला सोडून द्यायची आहे ते आम्ही करणारच आहे. आणि जे हॉस्पिटलचा विषय आहे आम्हाला माहिती आहे ते खूप गरजेचं आहे, तर त्याच्यावर आम्ही खूप ध्यान देणार आहे. आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, रवींद्र चव्हाणजी, पालकमंत्री नितेश राणेजी सगळे आमचे पाठी आहे. आणि मी सर्वप्रथम राजेसाहेब, राणीसाहेब, युवराज आणि माझे आईबाबांना धन्यवाद करते, कारण त्यांनी मला खूप साथ आणि प्रेरणा दिली आहे. आणि आज मी जे हे निवडणूक लढले आहे ते माझे जे राजघराण्याची परंपरा आहे, त्यांनी जे लोकसेवासाठी काम केलं आहे तेच लोकसेवाच्या परंपरा मी पुढे घेऊन जाणार आहे. ही आहे प्रतिक्रिया नवनिर्वाचित नगराध्यक्ष श्रद्धा राजे भोसले यांची. महत्त्वाची प्रतिक्रिया होती ही. यामध्ये त्यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, पालकमंत्री नितेश राणे असतील, त्यांचे आभार मानलेले आहेत आणि विजयाचं सगळं श्रेयही देखील त्यांना दिलेलं आहे. दुसऱ्या बाजूला ते हे सांगायला विसरले नाही आहेत की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा मुद्दा आम्ही पूर्ण करणार आहोत आणि याकडे सुद्धा त्यांनी लक्ष वेधलेलं आहे. त्यामुळे आता भविष्यात या पद्धतीनं कशा पद्धतीनं त्या काम करतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या आकडेवारीबरोबर एक महत्त्वाची माहिती अपडेट ती म्हणजे मालवणमध्ये 10 जागा या शिवसेनेला मिळालेल्या आहेत, 5 जागा या भाजपला मिळालेल्या आहे आणि त्या बरोबरीनं
ठाकरे शिवसेनेला सुद्धा 5 जागा मिळालेल्या आहेत, त्यामुळे तुल्यबळ इथं झालेलं आहे. 10-1 हाती सत्ता ही आलेली आहे, ती शिवसेनेकडे आलेली आहे. दुसऱ्या बाजूला 5-5 अशी विभागणी सुद्धा झालेली आहे, त्यामुळे संमिश्र निकाल इथं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. सर, हो, अर्थात सगळ्याच निकालांचा आपण आढावा घेतोय. एक निश्चित आहे की श्रद्धाराजे भोसले जेव्हा निवडणुकीला भाजपच्या उमेदवार म्हणून उभे राहिल्या, त्याच वेळेला ठरलं की राजघराण्याची प्रतिष्ठा पुन्हा एकदा ह्या निवडणुकीत पणाला लागलेली आहे. म्हणजे शिवरामराजे भोसले जे जुन्या काळातले आमदार आणि त्यांनी घराण्याचं नाव, प्रतिष्ठा जपून त्यांनी ज्या प्रकारे समाजात सहभाग ठेवून, म्हणजे त्यानंतर मला वाटतं राजघराणं थोडंसं जनसंपर्कापासून थोडं दूर गेलं होतं, जे आता नव्यानं सुरू होईल. त्यामुळे संदीप, एक तर सावंतवाडीच्या निकालाकडे बघताना म्हणजे भाजपकडे पूर्ण सत्ता आलेली आहे. श्रद्धाराजे भोसले भाजपच्या नगराध्यक्षपदी आलेले आहेत निवडून, आणि 20 पैकी 11 नगरसेवक भाजपचे आलेले आहेत. त्यामुळे पुढचं राजकारणाची दिशा तरी स्पष्ट झालेली आहे. सावंतवाडीची, वेंगुर्ल्याची तशी स्पष्ट झालेली आहे. कणकवलीत खूप नंतरही चुरस पुढे चालू राहील. मालवणातही चित्र निलेश राणेंच्या फेवरमध्ये स्पष्ट झालेलं आहे. आपण सावंतवाडीपासून सुरुवात करून की कसं जाईल राजकारण सावंतवाडीचं पुढे. एकीकडे हे चालू असताना दीपक केसरकरांना लोकांनी बऱ्यापैकी कमी महत्त्व दिलेलं आहे असंही दिसतंय. नक्कीच सर, जसं कणकवलीमध्ये नितेश राणेंना धक्कादायक निकाल आहे, तसाच निकाल सावंतवाडीचा दीपक केसरकरांसाठी हा अतिशय धक्कादायक निकाल आहे. कारण आपण पाहिलं तर सुरुवातीला ज्या पद्धतीने निवडणूक चं सगळं वातावरण होतं आणि निवडणूकमध्ये प्रचाराची सगळी यंत्रणा होती, दीपक केसरकर स्वतः या ठिकाणी ठाण मांडून होते. जरी ते प्रचारात प्रत्यक्ष डोर टू डोर गेले नसले तरी त्यांनी कॉर्नर सभा, त्याच्यानंतर इथे प्रत्येक 17-0 करू, 20-0 करू अशा पद्धतीने सुद्धा स्टेटमेंट सुरुवातीला दिली होती. ज्या पद्धतीने कणकवलीमध्ये चुरस होती त्याच पद्धतीने या ठिकाणी सगळ्या पद्धतीने लढाई जात होती. आणि अक्षरशः जो प्रचाराचा मुद्दा होता तो अगदी विकासाच्या मुद्द्यापासून उमेदवारांच्या भाषेच्या मुद्द्यापर्यंत गेलेला होता. म्हणजे टोकाच्या प्रचाराचे मुद्दे झालेले होते. अशा परिस्थितीतही ज्या पद्धतीने दीपक केसरकर यांची प्रतिष्ठा पणाला लागलेली होती, अगदी तशीच राजघराण्याची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागलेली होती. मात्र भाजपने पूर्णपणे ताकद जी आहे ती राजघराण्याच्या मागे उभी केली. या ठिकाणी संजू परब खरं तर दीपक केसरकर यांचे शिलेदार होते, आणि इथे भाजपच्या माध्यमातून बघायला गेलं तर विशाल परब यांच्याकडे थोडंसं त्याची जबाबदारी होती. पण स्वतः पालकमंत्री नितेश राणे यांनी या कणकवलीच्या तोडीसतोड सावंतवाडीकडे सुद्धा लक्ष दिलेलं होतं, आणि त्या पद्धतीने मोठं यश मिळवलेलं आहे. कारण दीपक केसरकरांचं गेल्या 15 ते 20 वर्षाचा जर आपण वर्चस्व बघितलं सावंतवाडीवर, स्वतः नगराध्यक्ष पदापासून त्याच्यानंतर त्यांच्या सौभाग्यवती नगराध्यक्ष, त्याच्यानंतर गेले टीम तम त्यांचीच सत्ता आहे सावंतवाडीमध्ये, आणि त्या सत्तेला कुठेतरी सुरुंग लावण्याचं जे काम होतं ते भाजपने केलं. कारण भाजपला सर जर एक बघायला गेलं तर सुरुवातीला भाजपने जी भूमिका ठेवलेली होती, नितेश राणेंनी जिल्ह्याच्या निवडणुकांच्या युती संदर्भात भूमिका ठेवलेली होती, तर त्यांचं म्हणणं होतं की विधानसभेच्या निवडणुका हे आम्ही एकत्र लढलो, भविष्यातही निवडणुका एकत्र लढू, मात्र इथे ही कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे आणि कार्यकर्त्यांना आपण सांभाळलं पाहिजे. जवळपास 81 जागांवर आम्ही आमचे कार्यकर्ते आणि उमेदवार त्या ठिकाणी निवडणूक रिंगणात उतरवणार आहोत. त्यामुळे एक भाजपचं जे चिन्ह आहे कमळ चिन्ह संपूर्ण जिल्ह्यामध्ये फुलवण्याचा त्यांचा तो प्रयत्न होता, आणि सावंतवाडीमध्ये तेच काम केलं. सावंतवाडीत बरीच वर्ष शिवसेना असल्यामुळे, त्याच्यानंतर स्वतः दीपक केसरकर गेले टीम टर्म त्याच माध्यमातून असल्यामुळे या ठिकाणी भाजपचं जे चिन्ह होतं ते शहरामधनं कुठेतरी या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दृष्टिक्षेपात पडत नव्हतं. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आतापर्यंत ज्या निवडणुका लढवल्या गेल्या त्याच धर्तीवर निवडणुका लढवल्या गेल्यात, आणि त्याचमुळे ही संधी सोडायची नाही अशा प्रकारचं भाजपने एक मोर्चे बांधणी केली. तगडा उमेदवार, जसं पार्सेकर साहेबांनी सांगितलं की राजघराण्यातील उमेदवार दिल्यामुळे आणखी त्या निवडणुकीला महत्त्व झालं, आणि एक चांगला उमेदवार भाजपला त्या ठिकाणी प्रेझेंट करता आला, आणि सावंतवाडीतील मोठा धक्कादायक निकाल हा दीपक केसरकरांसाठी लागला, आणि या ठिकाणी भाजपने आपलं वर्चस्व सिद्ध केलं, राजघराण्याने सुद्धा वर्चस्व सिद्ध केलं. आणि सुरुवातीपासून कळीचे मुद्दे 3 मुद्दे जे होते, जे आता आपण श्रद्धाराजे भोसले यांची प्रतिक्रिया सुद्धा पाठवली, म्हणजे त्यांच्या भाषेनंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आला तो सावंतवाडीचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, त्याच्यानंतर सावंतवाडीचं मोती तलाव, तर त्याचा सुद्धा उलगडा त्यांनी या निकालानंतर सुद्धा केलेला आहे. त्यामुळे निश्चित सावंतवाडीकरांसाठी एक चांगला संदेश आहे, आणि काही झालं तरी शेवटी
युतीची या ठिकाणी सत्ता आहे. कारण दीपक केसरकरांना नगराध्यक्षपद जरी आलं नसलं तरी तोडीस तोड त्यांच्या त्या ठिकाणी नगरसेवक या त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. स्वतः संजू परब जे माजी नगराध्यक्ष होते ते सुद्धा निवडून त्या ठिकाणी आलेले आहेत. सुधीर आरुडेकर आहेत, त्याच्यानंतर ॲडव्होकेट आहेत, बरीच मंडळी जी आहेत ते अभ्यासू आहेत. त्याच्यामुळे ही पुढे आता निवडणूक झालेली आहे, नगराध्यक्ष बसणार आहेत. पण ज्यावेळी सत्तेमध्ये हे दोन्ही युती आणि भाजपचे उमेदवार येतील त्यावेळी त्या सभागृहामध्ये कशा पद्धतीने हे सगळं गणित पुढे जात आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आणि जसं आपण विचार केला की नितेश राणे आणि निलेश राणे या राणे बंधूतील जरी ही निवडणूक असली तरी प्रत्येक ठिकाणी एका सेकंड टर्म लीडरवर ही निवडणुकीची जबाबदारी दिली आहे. जसं वेंगुर्ल्यामध्ये मनीष दळवी लिडिंग करत होते, तिथले स्थानिक भाजपचे पदाधिकारी निवडणूक लिडिंग करत होते. आणि स्वतः चेहरा एक चांगला असल्यामुळे भाजप वेंगुर्ल्याची तशी निवडणूक बघायला गेली तर या 3 नगरपंचायतच्या निवडणुकांपेक्षा वेंगुर्ल्याची इथली निवडणूक जी आत्ताची आहे ती संपूर्ण प्रचार यंत्रणा शांततेत झालेली. आणि त्या ठिकाणी चित्र वाटत होतं की भाजपला यश मिळेल. मात्र शिवसेना, कारण हा दीपक केसरकरांचाच मतदारसंघ आहे, सचिन वालावलकर आणि मनीष दळवी. सचिन वालावलकर हे दीपक केसरकरांचे राईट हँड मानले जातात, त्यामुळे ते यश मिळवतील की भाजप यश मिळेल. मात्र तिथे सुद्धा निर्विवाद सत्ता मिळालेली आणि जवळपास 400 मताधिक्याने दिलीप गिरप निवडून आलेले आहेत आणि 1300 मताधिक्याने श्रद्धाराजे भोसले निवडून आलेले आहेत. म्हणजे हा मोठा फरक आहे. मात्र या अगेन्स्ट कणकवलीमध्ये जी निवडणूक झाली तरी मागच्या निवडणुकीमध्ये समीर नलावडेंनी अवघ्या 35 मतांनी संदेश पारकरांचा पराभव केलेला होता आणि आता सुद्धा जो पराभव समीर नलावडेंना पत्करावा लागला तो 145 मतांनी. आणि त्याच्यामध्ये सर हे सगळं एकंदरीत समीकरणांनी विश्लेषण बघितलं तर त्या ठिकाणी शहर विकास आघाडी एकत्र आली, ती बांधली गेली. मागच्या वेळी सुद्धा अशा प्रकारचा प्रयोग झालेला होता. पण यावेळी राणे कुटुंबातीलच निलेश राणे त्या ठिकाणी शहर विकास आघाडीला एक बळ मिळाल्यामुळे, आणि आपण पाहिलं तर स्वतः विजयानंतर संदेश पारकरांनी निलेश राणेंचा फोटो हातात घेऊन त्या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. त्याच्यामुळे नितेश राणेंना कडवं आव्हान आणि हा धक्कादायक निकाल तर सामोरा जावा लागला, पण त्याच्यामध्ये निलेश राणेंची ताकद आणि राणे कुटुंबातील व्यक्तीची त्या ठिकाणी मिळालेली शहर विकास आघाडीला ताकद, हा सुद्धा एक विजयाचं त्यामागचं गणित म्हणावं लागेल. मालवणमध्ये तर क्लीन चिट मिळालेली आहे. ज्या पद्धतीने निलेश राणेंनी या सगळ्या निवडणुकीकडे पाहिलं सुरुवातीपासून आणि एक अजेंडा, विकासाचा अजेंडा चांगल्या पद्धतीने जनतेसमोर ठेवला, एक व्हिजन ठेवलं आणि विधानसभेत ते निवडून गेल्यानंतर ज्या पद्धतीने त्यांची संपूर्ण एक शैलीच पूर्णपणे आपण बघितली तर बदललेली आहे आणि पूर्णपणे आज ते विकासाच्या मुद्द्यावर बोलतायत, कुणावरही आरोप करत नाहीत. आणि जे आरोप त्यांनी भाजपावर आणि रवींद्र चव्हाणांवर केलेले आहेत तर आत्ता विजयानंतरची त्यांची प्रतिक्रिया बघितली तर फार वेगळी आहे. अगदी निवडणूक झाल्यानंतरच त्यांनी त्या प्रतिक्रिया बदललेल्या होत्या. म्हणजे आज निकाल लागला अशा प्रकारचीच हे नाही तर अगदी आपल्या विधिमंडळाच्या अधिवेशनात सुद्धा त्यांनी मैत्रीपूर्ण हात रवींद्र चव्हाणांना दिलेला होता. भाजप आणि शिवसेना एकत्र आहेत अशा प्रकारचं विधान केलं होतं आणि तोच अजेंडा विजयानंतर सुद्धा त्यांनी अतिशय संयमपणे त्या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेली आणि निश्चित हे येणाऱ्या निवडणुकांसाठी एक चांगलं संदेश त्याच्यामध्ये असू शकतो. एकंदरीत परिस्थिती पाहिली सर तर अगदी या नगर परिषदांच्या निवडणुकानंतर आता लागलीच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहेत. खरं तर त्याची नांदी म्हणायला हरकत नाही, कारण 50 जिल्हा परिषद आणि 100 पंचायत समितीच्या जागा आणि त्याच्यामध्ये महायुती पुन्हा एकत्र येते का हे सुद्धा पाहणं फार महत्त्वाचं आहे. कारण एकूणच बघितल्या तर या आता 80-81 जागांपैकी फक्त 8 ते 9 जागा उबाटाला निवडून आणता आलेल्या आहेत आणि बाकी सगळ्यावर वर्चस्व बघितलं आपण तर महायुतीचंच म्हणजे भाजप आणि शिवसेना यांचं आहे. त्याच्यामुळे हे कसं गणित होतं हे सुद्धा एक नांदी म्हणून याच्याकडे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र सावंतवाडी ही दीपक केसरकरांचा बालेकिल्ला होता, तो केसरकर यांच्या हातातून सुटलेला आहे. त्याच्यानंतर नितेश राणेंच्या हातून कणकवली हा बालेकिल्ला म्हणजे स्वतःचं होम पिच होतं ते सुटलेलं आहे. फक्त निलेश राणेंनी ज्या पद्धतीने सगळी यंत्रणा हाताळली आणि एक गड केला तर त्यांनी आपला गड राखलेला आहे. वेंगुर्ल्याचं कुठच्याही वादविवाद न करता भाजपला यश मिळणार ते अपेक्षित यश मानलं जात होतं, त्या ठिकाणी अपेक्षित यश मिळालेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांसाठी जिल्हा परिषदांसाठी सुद्धा या निकालाकडे तितक्याच ताकदीने पाहणं महत्त्वाचं आहे. हो, म्हणजे हाच मुद्दा जर पुढे न्यायचा आपण विश्लेषणाकडे जाऊयाच. पण सुरुवातीला आपण दत्ता सामंत जे जिल्हा प्रमुख आहेत शिवसेनेचे त्यांची सुद्धा प्रतिक्रिया ऐकणार आहोत आणि त्याबरोबरच इतरही काही जल्लोष आहेत, प्रतिक्रिया आहेत ते सुद्धा ऐकणार आहोत. थेट जाऊयात दत्ता सामंत यांच्याकडे. ते नेमकं या सगळ्या प्रक्रियेवर काय म्हणाल्यात जाणून घेऊया. मालवणमध्ये शिवसेनेचा विजय झालेला आहे आणि आपल्यासोबत आता आहेत या ठिकाणी दत्ता सामंतजी. दत्ता सामंत काय सांगाल एकंदरच या विजयी सुद्धा आपण कोणाला मानता काय? असा तो विजय
तो प्रामुख्याने आमचे विराय मालवणचे लोकप्रिय आमदार निलेश राणे यांनी येत्या मागच्या 1 वर्षामध्ये जे काम केलं आहे, अधिवेशनामध्ये असेल, मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये असेल, अभ्यासी जी अधिवेशनाने भाषणे केली आणि गेल्या 1 वर्षामध्ये जे काम होतं त्या कामाचं आणि आमदारांचं कर्तृत्व विजय आम्ही त्यांना फक्त साथ दिली. पण आमदार ज्या पद्धतीचं आमचं कायदे सुद्धा जे हिवाळी अधिवेशन होतं त्या अधिवेशन कदाचित इलेक्शनच्या पूर्वी जर झालं असतं तर याही त्याच्या अजून आमचे 4-5 नगरसेवक वाढलेले तुम्हाला दिसले असते. आणि सर्वसामान्यांची जी प्रतिक्रिया दिली आमदारांनी कशा प्रकारे प्रश्न मांडले ते बघितल्यानंतर आमदारांनी हा मालवण वाचवून दिलेला या इलेक्शन दिलेला एक विश्वास आहे. पण मालवणचं विजन कसं करणार, कसं बनवणार हे आमदारांनी मांडल्या, प्रस्तावना केली आणि लोकांना सांगितलं तरी लोकांना ते पटले की हाच माणूस आपल्या मालवणचा कायापालट तो मालवण शहराचा विकास करू शकतो हा विश्वास ठेवून त्या जनतेने दिले आशीर्वाद दिले. आमची जबाबदारी वाढलेली आहे. आम्हाला येत्या 5 वर्षात जनतेच्या मतदारांच्या मनातलं मार्गदर्शन बनवण्याची आणि कटिबद्ध आहोत. त्यामुळे आजचा जो विजय आहे तो मी सन्मान निलेश राणे यांचा करिश्मा आहे. या ठिकाणी शिंदेसाहेब आले, त्यांची सभा झाली, त्याचाही आम्हाला फायदा झाला. उदयजी आले, त्यांची सभा झाली, त्याचाही आमचा फायदा झाला. माझे सर्व जिल्ह्यातील, माझ्या तालुक्यातील, माझ्या पक्षाचे सगळे सहकारी पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी अहोरात्र मेहनत घेतली, काम केलं. या सगळ्या श्रेय या कार्यकर्त्यांना जातं आणि शिवसेना निलेशजींच्या माध्यमातून पुन्हा एकदा सिंधुदुर्गामध्ये जोमाने उभी असताना आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच या ठिकाणी आपल्यासोबत आता रस्ता सामंते यांनी आज या विजयाची स्वीकार निलेश राणे यांना मानलाय. कोकण 7 लाईव्हसाठी मालवण. तर ही प्रतिक्रिया होती शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांची. जे लोकांना निलेश राणे यांनी सांगितलं ते पटलंय आणि त्यामुळेच मालवणचा विकास हा निलेश राणे करू शकतील असा विश्वास लोकांनी ठेवल्याची प्रतिक्रिया सुद्धा दत्ता सामंत यांनी दिलेली आहे. हे होते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख. आता आपण पाहणार आहोत रॅली सुरू झालेली आहे कणकवलीमध्ये. त्यात संदेश पारकर आणि सुशांत नाईक यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. थेट रॅलीतून प्रतिक्रिया जाणून घेऊयात संदेश पारकर यांच्या. हा कणकवली शहरवासियांचा विजय आहे. भ्रष्ट टोळी विरुद्ध भ्रष्टाचार मुक्त आणि भयमुक्त कणकवली करण्याचा जो नारा दिला होता त्या नाराला, परिवर्तनाला कणकवलीकरांनी साथ दिलेली आहे आणि या भ्रष्ट टोळीला हद्दपार या कणकवलीतनं केलेला आहे. निलेश राणे यांचा फोटो देखील दाखवण्यात आला. आता काय खरं तर शहर विकास आघाडी याच्यामध्ये सगळेच पक्ष मिळून आम्ही त्या ठिकाणी या भ्रष्ट टोळीच्या विरोधामध्ये पॅनल उभं केलेलं होतं आणि त्यामुळे प्रत्येकानं त्या ठिकाणी मदत केलेली आहे. निलेश राणेंनी केली, वैभव नाईकांनी केली, उपरकरनी केली, सतीश सावंतनी केली, राजन तेलींनी केली, संजय आग्रेनी केली, वंचित बहुजन आघाडी, RPI, मनसे, सगळ्या काँग्रेस, सगळ्या पक्षाने मदत केली आणि शहर विकास आघाडी आम्ही स्थापन केली आणि त्यामुळे सगळ्यांचं योगदान आहे आणि त्याच्यामुळेच हा विजय, एवढा मोठा विजय आम्ही प्राप्त करू शकलो. खरं तर पैसा हरला, सन्मान आणि प्रतिष्ठा जिंकली. पैशाचं मोठ्या प्रमाणात वाटप केलेलं होतं प्रतिस्पर्ध्यांनी, पण या सगळ्या निवडणुकीमध्ये कणकवलीने प्रामाणिकपणाचा, सत्याचा विजय केला. पैसा पराभूत झाला आणि कणकवली शहरवासियांचा स्वाभिमान जिंकला. मला कणकवलीकरांना हा विजय समर्पित करतो. कणकवलीवासियांनी ज्या पद्धतीने या भ्रष्ट टोळीला आणि या जो भ्रष्टाचार केला होता या कणकवलीमध्ये त्याला नाकारलेला आहे. त्या नाकारल्यामुळे आज हा विजय आमचा झालेला आहे. कणकवलीवासियांचे आभार व्यक्त करतो, कणकवलीवासियांचे आभार व्यक्त करतो. आणि जो पैसा नाकारलेला आहे, यावेळी पैसा, आमिष ही कणकवलीकरांनी नाकारलेली आहे. हे उदाहरण पूर्ण महाराष्ट्राचं आहे. उद्धव ठाकरे, वैभव नाईक यांचे फोटो दाखवले झाले. सगळ्यांची शहर विकास आघाडी होती. शहर विकास आघाडी सर्वांनी मिळून केलेली होती. त्यामुळे कोणाचीच आघाडी, सगळ्यांची आघाडी होती आणि सगळ्यांच्या आघाडीमुळे हे शक्य झालेलं आहे. आणि कणकवली शहर विकास आघाडी हे सगळ्यांना घेऊन चालणार आहे. यापुढे सुद्धा निधी आणताना सुद्धा कमी पडणार नाही कणकवली शहर विकास आघाडी आणि त्या पद्धतीने आम्ही काम करू आणि कणकवलीचा विकास करून दाखवू. करून दाखवू असं त्यांनी सांगितलेलं आहे. आपण विजयाची रॅली ही निघालेली आहे. कसं वातावरण आहे हे देखील आपण आता पाहिलेलं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेलसह उमेश पुतळे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. कणकवलीचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष
संदेश पारकर यांची ही प्रतिक्रिया होती. त्यामध्ये त्यांनी सुरुवातीलाच उल्लेख केला तो म्हणजे भ्रष्ट टोळीला कणकवलीतून हद्दपार केल्याचा. त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की मोठ्या प्रमाणात विरोधी पक्षाकडून पैशांचं वाटप करण्यात आलेलं होतं. मात्र असं असलं तरी पैसा हारलाय आणि सन्मान प्रतिष्ठा जिंकलेली आहे. मोठ्या प्रमाणात पैशाचा वाटप झाला हा मुद्दा त्यांनी अनेक वेळा बोलून दाखवलेला होता. या अगोदर सुद्धा तोच मुद्दा त्यांनी यावेळी सुद्धा मांडलेला आहे. त्याचबरोबर हा विजय कणकवलीकरांचा असल्याची सुद्धा प्रतिक्रिया दिली. या सगळ्या रॅलीमध्ये एक बाबीनं विशेष लक्ष वेधलेलं आहे ते म्हणजे फोटो झळकवण्याचं. 2019 मध्ये ज्या निवडणुका झालेल्या होत्या त्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं फोटो झळकवण्यात आलेले होते आणि या फोटो वॉर रंगलेला होता कणकवलीमध्ये आणि त्याची चर्चा राज्यभर झालेली होती. त्याच पद्धतीनं पुन्हा एकदा यावेळी मात्र फोटो वेगळे आहेत. इथं फोटो आहेत ते आमदार निलेश राणे यांचे. निलेश राणेंचा फोटो या रॅलीमध्ये झळकवण्यात आलेला होता. यावर सुद्धा त्यांनी प्रतिक्रिया दिलेली होती. याचं श्रेय हे सगळ्या शहर विकास आघाडीला विजयी करणाऱ्यांचं आहे. त्या सगळ्यांचं योगदान असल्यानंच आम्ही हा फोटो झळकावलाय अशी प्रतिक्रिया सुद्धा त्यांनी दिलेली आहे. याचबरोबर सावंतवाडीच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. जाणून घेऊया. गुलाल उधळलेला आहे. सावंतवाडीमध्ये आज ऐतिहासिक विजय प्राप्त झालेला आहे, कसं वाटतं? श्रीदेव पाटेकर, श्रीदेव उपरळकर आणि सर्व सावंतवाडीकरांना माझा स्नेहपूर्वक नमस्कार. आज सावंतवाडी शहराची नगराध्यक्षाच्या निवडणूक लढण्याची आम्हाला संधी दिली. त्याच्यासाठी सर्वप्रथम आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, आमचे खासदार माननीय नारायण राणेजी आणि आमचे पालकमंत्री माननीय नितेश राणेजी, त्यांना माझा खूप खूप आभार. हे निवडणूक लढण्याची मला राजेसाहेब, राणीसाहेब, युवराज आणि माझे आईबाबांनी खूप प्रेरणा दिली आहे आणि साथ दिला आहे. त्याच्यासाठी मी खूप आभारी आहे. आणि हे निवडणुकीच्या वेळी, प्रचाराच्या वेळी आम्हाला खूप मदत आणि सपोर्ट होती. त्याच्यासाठी माननीय प्रभाकर सावंतजी, महेश सारंगजी, मनीष दळवीजी, विशाल परबजी, वेदिका ताईजी, श्वेताताईजी, संध्याताई आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार सर्वांनी आम्हाला खूप मदत केली आहे, खूप साथ दिला आहे. आणि आज आम्ही जे विजय झाले आहे ते त्यांच्या सपोर्टनी झाले आहे. सावंतवाडीमध्ये आम्हाला खूप चांगलं बदलाव आणायचं आहे. मला एक सिस्टमॅटिक आणि एड्युकेटेड अप्रोचनी पुढे जायचं आहे. आणि निवडणुकीच्या वेळी आम्ही खूप घरी फिरले, लोकांशी भेटले आणि लोकांनी आम्हाला खूप प्रेम आणि आशीर्वाद दिलं. मला काम करून त्यांचा हे आशीर्वाद पुढे घेऊन जायचं आहे. हे माझी पहिली निवडणूक आहे आणि मला विजय करून दाखवला आहे. त्याच्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. आणि सर्वप्रथम आपण सर्व मीडिया हाऊसेसना आपण दिवस रात हे प्रचारमध्ये आपण खूप सपोर्ट आणि काम केलं आहे. त्याच्यासाठी मी आपले आभारी आहे. आणि मी सर्वांना तेच सांगणार की सर्व नगरसेवक आणि नगरसेविकाच्या सहकार्यातून आम्ही सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करून दाखवूया. ते माझे शब्द आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सावंतवाडी. युवराणी साहेब, आपण शिवरामराजे भोसले यांच्या नाचसून आणि संस्थांवर आजच्या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये एवढ्या प्रचंड मताने आपण नगराध्यक्ष म्हणून विराजमान या ठिकाणी होत आहे. कसं पाहताने संस्थांच्या जनतेचे रयत पिलगीचे ऋण आपण कसे फेडणार आहे? आज मी हे जे निवडणुकीमध्ये उभी राहिली आहे ते फक्त माझे पूर्वजांच्या आशीर्वादमुळे राहिले आहे. माझे पूर्वजांनी सावंतवाडीसाठी खूप काम केले आहे आणि त्यांचा आशीर्वाद आम्हाला आहे. आणि मी त्यांच्या हे लोकसेवाचा आशीर्वाद पुढे अजून घेऊन जाणार आहे. आणि सावंतवाडीला मी जे म्हणत होते, दरवेळी म्हणत होते की मी सावंतवाडीला ग्लोबल मॅपवर घेऊन जाईल, ते आम्ही करून दाखवूया. खरं तर या निवडणुकीमध्ये विरोधकांकडून फार मोठ्या प्रमाणात अगदी खालच्या स्तरावर जाऊन दिवसण्याचा प्रयत्न झाला. मात्र त्यालाही कुठेही उत्तर न देता फक्त विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही ह्या निवडणुका लढवल्या आणि त्यामुळेच हा एक मोठा विजय तुम्हाला प्राप्त झाला आहे. काय सांगा? ते आमची परंपरा आहे, ते आमची संस्कृती आहे आणि ते आमचं शिक्षण आहे. आज आम्ही जे नगरपालिकामध्ये सगळं नगरसेवक आणि नगरसेविका आले आहे ते फक्त एकच ध्येय आणि एकच लक्ष्याकडून घेऊन आले आहे की सावंतवाडीला विकसित करायचं आहे. आता निवडणुकीच्या वेळी जे पण झालं असणार त्यांना आम्ही विसरणार आहे, लॉंग फॉरगॉटन, आणि फक्त एकच लक्ष राहणार सावंतवाडीला विकसित करून दाखवूया. प्रचाराच्या दरम्यान अनेक मुद्दे
सावंतवाडी शहराच्या विकासाच्या दृष्टीने समोर आले. आज तुम्ही विजयी झालेला आहात आणि आज पुन्हा एकदा सावंतवाडीचा प्रथम नागरिक म्हणून तुम्ही काम करणार आहात. कोणते मुद्दे असे हाती घ्यायचे? तर जे पण मुद्दे आम्ही आमचे भारतीय जनता पार्टीच्या लेटरमध्ये आम्ही सांगितलं आहे ते आमच्या सगळं लक्षामध्ये आहे. आम्ही सर्वांनी बसून ते सगळे लिस्ट केले आहे. कारण निवडणुकीच्या वेळी आम्ही खूप लोकांच्या घरी गेले, त्यांच्याशी बोलले आणि सावंतवाडीची परिस्थिती बघून आम्हाला लागलं की आता गरजेचं आहे की आपले बेसिक नेसेसिटीज जे आहे, जे आम्ही अगोदर पण सांगत होते की वॉटर ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, वेस्ट डिस्पोजलचा प्रॉब्लेम आहे, गटर्स आपले उघडे आहे, हॉस्पिटलची खूपच गरज आहे सावंतवाडीमध्ये. ते बेसिक नेसेसिटीज जे आपले लोकांना नाही भेटत ते कसं आपण करूया आणि ते बघून अजून डेव्हलपमेंट पण पुढे बघून जायचं आहे. तर सावंतवाडीला टुरिझम कसं आपण वाढूया, आपला रोजगार कसं वाढूया, ते सगळ्यांवर आमचा ध्येय असणार. हिराणीजी, 8 नगरसेविका या ठिकाणी महिला निवडून दिलेल्या आहेत आणि लाडक्या बहिणीवर प्रचंड या ठिकाणी बहिणीने प्रेम केलेलं आहे. कसं पाहता याकडे आपण? ते आमच्यासाठी खूप अभिमानची गोष्टी आहे की आमच्या महिलांना इतकी सपोर्ट भेटला आहे आणि हे काम आम्ही फक्त महिला नाही, महिला पुरुष सर्व एकत्र येऊन काम करणार आहे. सर्वांना परत एकदा खूप खूप माझे नमस्कार आणि माझे आभार की आम्हाला सपोर्ट दिलं आणि आज आम्हाला विजय केला. मॅडम, प्रत्येक एक वार्ड सोडला की सगळे वार्डमध्ये तुम्हाला भरभरून मताचं दान दिलेलं आहे. युवराजनी प्रत्येक वार्डात लीडवर होत्या, फक्त पहिला एक वार्ड सोडला तर म्हणजे रयतेचं प्रेम जे राजांवर होतं तेच प्रेम पुन्हा एकदा सावंतवाडीकरांनी प्रखर टीका झाल्यानंतरही दाखवून दिलं की ही सावंतवाडीकर जनता राजघराण्यावर अतोनात प्रेम करते. कसं उत्तरदायित्व निभावणार? ते जे एक वॉर्ड राहिलं होतं त्यांना पण मी काम करणार, त्यांच्यासाठी पण काम करणार आणि नेक्स्ट इयर ते आम्हाला मत देणार. ते माझे शब्द. राणीजी, एकच सागर, युवराजींनी आपण सावंतवाडी शहराला मुबलक पाणी पुरवठा देणार आणि शिरसिंगेच्या धरणाचं पाणी आपण सावंतवाडीत आणणार असं आपलं वचननाम्यामध्ये तुमचं वचन होतं. ते कशा पद्धतीने आपण पूर्ण करणार येत्या कालावधीमध्ये? तर मी अगोदर पण सांगितलं होतं की एक सुंदर प्लॅन आला आहे. स्वर्धा भट म्हणून आपली सावंतवाडीची मुलगी आहे, त्यांनी आपल्याला एक सुंदर प्लॅन प्रपोज केला आहे. ते आम्ही आता काम करणार आहे की कसं आपण आपलं प्रॅक्टिकली त्यांना इम्प्लिमेंट करू शकू. मी जेव्हा सांगितलं जे पण आम्ही सावंतवाडीमध्ये करणार ते एक एड्युकेटेड आणि सिस्टमॅटिक अप्रोच घेऊन करणार आहे. तर त्यांना थोडा टाईम लागेल, असं नाही की आज सांगितलं आणि उद्या होणार. पण मी ते सांगू शकते की जेव्हा ते झाला आणि हे 5 वर्षमध्ये ते होणारच, पण ते लॉंग लास्टिंग असणार. पुढच्या आपले 30 वर्ष आपले सेव्ह होऊन जाणार. फक्त ते 2 वर्षाच्या कामसाठी नाही, पण 30 वर्षाच्या विजयासाठी आम्ही करतो. युवराज साहेब, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे महिला असते. आज युवराजनी मागे युवराजांची ताकद होती, राजेसाहेबांची ताकद होती आणि त्यांनी प्रचार सभेमध्ये माय यंगेस्ट आणि माय स्ट्रॉंगेस्ट मॅन म्हणून तुमची त्या ठिकाणी तुम्हाला ती उपाधी दिलेली होती. आज आपल्या युवराजनी नगराध्यक्ष झालेले आहेत. प्रथम भावना काय? सगळ्यांना नमस्कार. आज म्हणजे खरंच बोलायचं असेल तर ते माझीच नाही आहे, पण आपले सगळे भारतीय जनता पार्टीचे सगळेजणांनी मदत केलेले आणि संस्थांना राजघराण्याला कोण प्रेम करत होते त्यांनी सगळ्यांचा हात आहे त्याच्यामध्ये. आम्ही नुसतं त्याच्यामध्ये एक प्यादा आहे, आम्ही नुसतं ते मदत घेऊन पुढे जात होतो आणि ते सगळ्यांच्यामुळे झालेलं आहे, ते आमच्यामुळे झालेले नाही. ते नसले असते तर आम्ही काय करायला नाही मिळालं असतं. तर ते सगळ्यांच्यामुळे झालेलं आहे आणि असंच आम्हाला उद्या पण आणि परवा पण पुढं जाऊन पण कुठेतरी भारतीय जनता पार्टीला पुढं नेत जायचं आहे आणि आपण तेच काम करत राहणार. आणि म्हणायचं तर आम्हाला असं भरपूर. तर या प्रतिक्रिया होत्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले आणि युवराज लखमराजे भोसले यांची. मल्टी स्पेशालिटीचा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित झाला आणि आम्ही जो काही विकास करणार आहोत तो काही 2 वर्षांसाठी नाही तर अगदी शेवटच्या काळापर्यंत तो कायमस्वरूपी टिकावा अशा पद्धतीचा विकास असणार आहे, अशी प्रतिक्रिया या दोघांनीही व्यक्त केलेली आहे. आपण पुन्हा एकदा आपल्या या विश्लेषणाकडे येऊया. हो, विश्लेषण म्हणजे मला वाटलं की नवा चेहरा राजकारणात येणं त्याचे जे काही फायदे असतात किंवा त्या आता श्रद्धाराजेंचं जे आपण प्रतिक्रिया बघत होतो ऐकत होतो तर विकासाचे मुद्दे खरोखरच त्यांच्या तोंडी येत होते. म्हणजे त्याच्यात राजकारण कुठे दिसत नव्हतं. म्हणजे की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा विषय स्वतः त्या काढतायत. काही काळापूर्वी काही दिवसांपूर्वी राजघराणं थोडं वादात सापडलं होतं, त्याच्यात दीपक केसरकरांनी ते नाव आणलं होतं.
ते सगळे त्याच्यातली कसलीही कटुता त्यांच्या बोलण्यात दिसत नाही आहे. त्याचबरोबर पाण्याच्या प्रश्नाविषयी त्यांनी जो काही योजना ते सांगितले त्याच्यावर काम करणार आहे. कचरा प्रश्न म्हणजे त्यांना सावंतवाडी असं दिसतंय की सावंतवाडी राजघराण्याची प्रतिष्ठा काय आहे, सामाजिक बांधिलकी काय आहे ह्याचंही त्यांना भान आहे. म्हणजे हे खूप मला वाटतं की नकुल जे मी तुमच्याकडे तो मगाशी बोलणं आपलं अर्धवट राहिलं याच्यात त्यांच्या प्रतिक्रियांवरनं असं दिसतंय की सावंतवाडीच्या राजकारणाला नवीन दिशा देणारा हा निकाल ठरेल की काय? निश्चितपणे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की 1985 पासून मी राजघराण्याशी जुळलो गेलो आहे. स्वर्गीय शिवरामराजे भोसले यांच्याबरोबर मी कार्यकर्ता म्हणून काम केलं आहे. स्वर्गीय सत्वशिलादेवी भोसले यांच्याशी ती माझं फार इंटरॅक्शन होतं. आणि आता ही कुटुंबातली चारही माणसं आहेत ना, ही चारही माणसं अतिशय संयमी आणि जमिनीवर पाय असणारी आहेत. आता सुरुवातीच्या इलेक्शन कॅम्पेनमध्ये श्रद्धा राणीवर पहिलं टार्गेट केलं गेलं त्यांची भाषा. आता तुम्ही त्यांच्या जर प्रतिक्रिया बघितल्यात तर तो जो मुद्दा प्रचाराचा उपस्थित केला त्याला काही अर्थ नाही. तो अगदी खालच्या पातळीवर नंतर नेण्यात आला. त्यालाही मतदारांनी चोख उत्तर दिलेलं आहे. त्या खूप मोस्टली फार एज्युकेटेड आहेत. म्हणजे आता त्या जेव्हा लग्न होऊन इकडे आल्या सावंतवाडीत त्यावेळी त्यांनी तो आपला हॉटेल व्यवसाय सुरू करायचा निर्णय घेतला. मी माझ्या डोळ्यानं बघितलेलं आहे की ज्यावेळी त्या हॉटेलमध्ये कामगार नसतील त्यावेळी स्वतः हे दोघे दाम्पत्य भांडी घासतात. त्यामुळे सर्वसामान्यांच्या ज्या समस्या आहेत, सावंतवाडीच्या समस्या आहेत, त्या समस्या पूर्णपणे त्यांना जाणीव आहेत. कोणीतरी आपण संस्थानकालीन राजघराण्याची माणसं आहोत म्हणून कोणत्याही प्रकारचा अतिशयोक्ती त्यांच्याकडे नसती. कॉमन पर्सन म्हणूनच ते वावरतात. मल्टी स्पेशालिटीचा जो विषय आहे, आता काल 2 दिवसापूर्वी देसाईंना माहीत असेल की कणकवलीमध्ये जी एक भयानक घटना घडली ज्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उठले, जिल्ह्यात उठले आणि पुन्हा एकदा या जिल्ह्यामध्ये आरोग्य सेवेचे 3-13 कसे वाजलेत ते ऐरणीवर आलं. त्यामुळे मल्टी स्पेशालिटीचा मुद्दा खरोखरच तो सावंतवाडीमध्ये त्यांनी हाताळलाच पाहिजे. त्याही मुद्द्यावर फार मोठ्या प्रमाणात आतापर्यंत राजकारण झालं की ते मल्टी स्पेशालिटी हे राजघराण्यामुळे होत नाही आहे. मुद्दा मुळात तसा नाही आहे. राजघराणे हे त्या बाबतीत सकारात्मक आहेत. त्या बाबतीत ते सगळे पेपर्स मी स्वतः बघितलेले आहेत. मी त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे. त्यामुळे तोही ते विषय मार्गी लावतील. बघा, त्याच्या तोंडातून एक विषय आला की त्यांचा एक आत्मविश्वास आहे. आत्मविश्वासाने ते बोलत आहेत. आणि इलेक्शन काळामध्ये ज्या काही कटुता निर्माण झाली होती तो एक प्रचाराचा मुद्दा असतो, तो दोन्ही बाजूने होतो. पण ते सगळं विसरून आपण एकजुटीनं एकमताने सगळ्यांना विश्वासात घेऊन हे शहर घडवायचं आहे. हा त्यांची जी भूमिका आहे, ही भूमिका या सावंतवाडीला एका चांगल्या विकासाच्या दृष्टीने येईल. दुसरं बोलता बोलता ते म्हणाले सगळ्यात महत्वाचं ती कटुता त्यांच्या बोलण्यात कुठंच दिसत अजिबात नाहीये. अजिबात नाही. ते खूप अतिशय चौघ त्यांच्या कुटुंबातली चारही माणसं अतिशय नम्र आहेत. माझे अगदी घरगुती संबंध आहेत त्या कुटुंबाचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा की त्यांनी म्हणालं की मला हे करायचं आहे, टुरिझममध्ये डेव्हलपमेंट करायचं आहे, एज्युकेशनल हब करायचं आहे. हे सगळं करत असताना त्यांच्या महत्त्वाची गोष्ट अशी की ते म्हणाले असं नाही की मी आज सांगते आणि ते उद्या होणार. 30 वर्षाचा त्यांनी पुढे मुलट दिलं. म्हणजे त्याला सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणतात, शाश्वत विकास. शाश्वत विकासाची संकल्पना जर त्यांनी राबवली तर हे सावंतवाडी संस्थानचं जे शहर आहे या शहरामध्ये खूप लॅप्सेस आहेत, खूप लॅप्सेस आहेत. म्हणजे त्यांनी एक उघड्या गटारांचा विषय केला का आरोग्याच्या दृष्टीने तो फार महत्त्वाचा विषय आहे. तो विषय त्यांनी घेतला. आणि मी बघितलं त्या संपूर्ण इलेक्शन कॅम्पेनमध्ये घराघरामध्ये फिरत होत्या, जात होत्या. त्यांचं स्वागत होतं. पण अगदी गरीबातला गरीब माणूस असू द्या, एखादं लहान मुलं असू द्या, त्या सगळ्यांशी त्यांची जी इंटरॅक्ट होण्याची जी पद्धत होती ती पद्धत मला खरोखरच आवडली. त्यांच्याबद्दलची इतर माहिती सुदैवाने मी त्यांचे पिताश्री जे आता बाईट चालवताना जे मागे उभे होते ते त्यांचे वडील, ते मूळ गुजरातमधले. तर त्यांचंही देश पातळीवरचे जे भाजपचे नेते आहेत त्या नेत्यांबरोबर त्यांचं फार इंटरॅक्शन आहे. तेही आपल्या मुलीच्या विषयाबद्दल सांगत होते. त्यांनी किस्सा या अनुषंगाने सांगितलेला मला आठवतो की त्यांची गुजरातला फॅक्टरी आहे आणि गुजरातच्या फॅक्टरीमध्ये जेव्हा हिचं लग्न झालं नव्हतं श्रद्धाताईचं त्यावेळी ती अधूनमधून तिकडे जायचे. वडील फार शिस्तीचे आहेत. कारण जो आपण बिझनेस करतो त्या बिझनेसमध्ये जर डिसिप्लिन नसेल तर त्याच्यात फायदा मिळत नाहीत. म्हणून तिथल्या कर्मचाऱ्यांना ते ओरडायचे शिस्तीसाठी. पण जेव्हा हे सगळं बघायचं ना त्यावेळी ती घरी आल्यावर ही श्रद्धा आपल्या वडिलांना सांगायची तुम्ही त्याला का ओरडलात, हे बरोबर नाही. तीही माणसं आहेत
हा मला 15 दिवसापूर्वी त्यांच्या वडिलांनी सांगितलेला किस्सा आहे. ही जर भावना आणि ही जर संवेदनशीलता या सावंतवाडी शहराचं नेतृत्व करणाऱ्या त्या आमच्या श्रद्धाताईंचं असेल तर मी तुम्हाला सांगतो, या सावंतवाडीमध्ये सामाजिक सौहार्द तर राहील. आजकाल विकास या विकासाच्या भानगडी करत असताना संपूर्ण देशभरात आज सामाजिक सौहार्द, धार्मिक सौहार्द हा प्रायोरिटीचा विषय झालेला आहे. तो आपल्याला टाळता येणार नाही, ज्याच्यातून अनेक समस्या निर्माण होतात. तर या सावंतवाडी शहरात ते सौहार्द नेतृत्वाच्या दृष्टीनं हे राजघराणं म्हणा किंवा श्रद्धाताई राखतील. दुसरी गोष्ट आहे की त्यांच्या डोक्यामध्ये पर्यटन हा मोठा विषय आहे. पर्यटनाला पूरक अनेक विषय सुदैवाने या सावंतवाडी संस्थानाला मिळालेले आहेत. तो आतला इथला मोती तलाव असेल, नरेंद्र डोंगर असेल, या सगळ्या विषयाची ती व्हिजन डॉक्युमेंट आहे, ते ऑलरेडी व्हिजन डॉक्युमेंट त्यांच्या डोक्यामध्ये आहे. त्याची अंमलबजावणी जर ते आपल्या सगळ्या सहकार्यांना बरोबर घेऊन त्यांनी केली तर मला वाटलं सावंतवाडीतला कुठच्याही धर्माचा, कुठच्याही जातीचा, कुठच्याही पत्ताचा आणि कुठच्याही पक्षाचा माणूस त्यांच्या या कार्यपद्धतीला विरोध करणार नाहीत असं मला वाटतं. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो की खूप वर्षानंतर या सावंतवाडी शहराला एक अभ्यासू, सावंतवाडी शहराच्या दृष्टीनं विकसित सावंतवाडी शहर कसं असेल या दृष्टीनं प्रयत्न करणारा नॉन करप्ट असा चेहरा मिळालेला आहे. आणि अशा चारित्र्य संपन्न संस्थानाची परंपरा असलेल्या त्यांच्या, खरं तर हे घराणं पहिल्यापासून काँग्रेसचं, कट्टर काँग्रेसचं, पण 1-2 वर्षापूर्वी लखमराजांनी तो निर्णय घेतला आणि भाजपमध्ये ते आलेत आणि त्यानंतर आत्ताही त्यांची उमेदवारी जाहीर झाली. सावंतवाडीच्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 4ही नगर परिषदामध्ये सावंतवाडीच्या नगराध्यक्षा म्हणून त्यांची झालेली ही निवड खरोखरच सार्थकी लागेल असा मला विश्वास वाटतो. संदीप, तुमच्याकडे येतो की चारही आपण समारोपाकडे पोचतोय कार्यक्रमाच्या, म्हणजे सकाळपासून आपण चर्चा करतोय, निकाल देतोय आपल्या प्रेक्षकांना आणि त्याचं विश्लेषणही करतोय. अर्थात सगळ्याच गोष्टी इथे वेळेच्या मर्यादेत कव्हर करता येतील का? नाही करता येणार. जे आपण वर्तमानपत्राच्या आणि TV आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण यापुढे चालू ठेवणारच आहोत आपण ते. तर चारही निकाल जर लक्षात घेतले, सावंतवाडीचा, वेंगुर्ल्याचा, मालवणचा आणि कणकवलीचा, तर याचं एक अगदी थोडक्यात आपण आढावा घेणं, म्हणजे एक आढावा घेणं आणि त्याचा पुढच्या आता ह्याच्या लागोपाठ ज्या निवडणुका लागणाऱ्या जिल्हा पंचायतीच्या, त्या निवडणुकांवर त्याचा काय प्रभाव पडेल अशा दृष्टीनं आपण एक समप करूया. याबाबत तुम्ही तुमचं एक मत सांगा आणि त्यानंतर पारसेकरांचंही मत आपण घेऊया त्या संदर्भात. नक्कीच सर, जसं मगाशी मी उल्लेख केला, खरं तर ह्या आणि त्याला जोडून आपण विधानसभेची जोड देऊया, म्हणजे एक टप्पा आपण करूया. आपण खरं तर 3 विधानसभा निवडणुकांचा हा जिल्हा आणि या निवडणुकांकडे पाहिलं जात असताना 3 आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागलेली होती. जसं कणकोलीमध्ये स्वतः नितेश राणे, कुडाळमध्ये, मालवणमध्ये निलेश राणे आणि इथे दीपक केसरकर. खरं तर विधानसभेच्या निवडणुका ह्या त्यांनी युतीने लढल्या, युतीने निवडून आले. मात्र इथे कार्यकर्त्यांना सांभाळावं, आपल्या पक्षाला सांभाळावं या दृष्टीने जो निर्णय घेतला गेला आणि ज्या निवडणुका झाल्या आणि आत्ता हाती आलेला निकाल, जो निकाल नितेश राणेंना अपेक्षित होता तो निकाल आलेला आहे. मात्र जे धक्कातंत्र कणकवलीत त्यांना बसलं तर निश्चित मला वाटतं त्यांना आत्मपरीक्षण ते करावं लागेल. आणि त्यांनी ज्या पद्धतीने लगेच प्रेस घेऊन आपली जी प्रतिक्रिया दिलेली आहे ती संयमी प्रतिक्रिया आणि जनतेने दिलेला कौल सुद्धा त्यांनी स्वीकारलेला आहे. मात्र यश जे आहे, एकूणच जर संपूर्ण निकालाचं यश जर बघितलं, कारण फक्त नगराध्यक्ष पदाकडे बघून या निवडणुकीच्या जिल्हा परिषद पंचायत समितीचा आपण विचार केला तर तसं होणार नाही. कारण जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुका अगदी शहर टू गावातील अगदी ग्रासरूट लेवलच्या मतदारापर्यंत या निवडणुका आहेत आणि ह्या फक्त शहरापुरत्या असतात. आणि शहरात एक वेगळा वलय असतं आणि तिथलं नेतृत्व, स्थानिक नेतृत्व हे सुद्धा बघितलं जातं. मात्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकूणच जिल्ह्यातील, राज्यातील आणि केंद्रातील सत्ता ह्या सगळ्या गोष्टींकडे बघितलं जातं. आणि जे यश मिळालेलं आहे, कारण 80 पैकी 60 जागा एकंदरीत भाजपने आणि युतीने जिंकणं, कारण जवळपास 40-41 फक्त भाजप आहे. त्याच्यानंतर ज्या महायुतीच्या आहेत त्या 18 आहेत आणि फक्त 8 जागांवर उबाटाला या ठिकाणी यश मिळालंय. काँग्रेसने मात्र खातं खोललेलं आहे. एकमेव काँग्रेसची सीट या ठिकाणी जी विजयी झालेली आहे, तौकीर शेख त्यांनी सुद्धा या ठिकाणी खातं खोललेलं आहे. तर एकूणच आगामी ज्या निवडणुका आहेत ते खरं बघायला गेलं तर या निवडणुकीत एक गोष्ट लक्षात आली, या निवडणुका ज्या राज्यात झाल्या संपूर्ण नगर परिषदेच्या महायुती विरुद्ध महाविकास आघाडी, मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात महाविकास आघाडीचा या ठिकाणी कुठे बोलबाला दिसला नाही.
उबाटा संपली असंही म्हणता येणार नाही, कारण उबाटाने स्वतंत्रपणे आपले काही नगरसेवक या ठिकाणी निवडून आणलेले आहेत. त्यामुळे उबाटा आणि बाकी महाविकास आघाडी त्यांच्यासोबत कशी जाते. आणि जसं पहिल्यापासनं या ठिकाणी नितेश राणे सांगत होते, भाजप सांगत होता की जर आम्ही सोबत लढलो तर या ठिकाणी आपलेच कार्यकर्ते नाराज होतील, उबाटाला उमेदवार मिळतील, ही एक स्ट्रॅटेजी झाली. आणि महायुतीने जे गणित, शिवसेनेकडनं जे गणित मानलं जात होतं की आम्ही जर विभक्त लढलो तर विरोधकांना संधी मिळेल, मात्र या ठिकाणी विरोधकांना संधी जिल्ह्यात तशी बाकी ठिकाणी मिळालेली 3 नगरपंचायतमध्ये दिसली नाही. महाविकास आघाडी जी कणकवलीमध्ये झाली त्या ठिकाणी गणित फक्त जे चुकलेलं आहे ते अवघ्या, जरी नगराध्यक्ष गेलेला असला तरी नगरपंचायतमध्ये बघितलं तर नगरसेवक जास्त भाजपाचे निवडून आलेले आहेत. मग तो संपूर्ण निकाल हा बघितला तर नितेश राणेंसाठी गड आला पण सिंह गेला अशी परिस्थिती आहे. त्यांना धक्का तर आहेच, दीपक केसरकरांना धक्का बसलेला आहे. मात्र ज्या पद्धतीने एक माहोल निर्माण केला, कारण कणकवली मालवणमध्ये जो माहोल होता निलेश राणेंनी उभे केलेला आणि तो सक्सेस करून दाखवला. लोकांसमोर एक विकासाचं शाश्वत व्हिजन ठेवलं आणि ती व्हिजन डॉक्युमेंटरी जसं मगासपासून आपण चर्चा करतो एक चांगल्या पद्धतीने मालवण शहर आगामी काळामध्ये, कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पर्यटनाची राजधानी ही मालवण आहे आणि त्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या त्या शहराचं डेव्हलपमेंट आणि विकासाचा आराखडा असणं गरजेचं होतं. आणि तो आराखडा, ती डॉक्युमेंटरी जी प्रेझेंट केलेली होती ती निश्चित तिथल्या मतदारांना भावलेली आहे, हे आपल्याला या निकालातून स्पष्ट झालेलं आहे. कारण तिथले जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बघितलं तर शिल्पा खोत ह्या सुद्धा सातत्याने समाजामध्ये वावरणाऱ्या उमेदवार होत्या, सामाजिक कार्यामध्ये त्या अग्रस्थानी होत्या. त्यामुळे तसं तगडं आव्हान होतं. मात्र निलेश राणेंचं नेतृत्व त्या ठिकाणी आज मालवणवासियांनी स्वीकारलं, कारण तिथलं नेतृत्व यापूर्वी नारायण राणे करत होते. आणि राणेसाहेब ह्या पूर्ण प्रक्रियेतनं जरी बाहेर राहिलेले असले तरी एकूणच जर परिस्थितीचा निकाल जर बघितला आपण तर राणेसाहेब या ठिकाणी नारायण राणे जिंकलेत असं म्हणायला वावगं ठरणार नाही, कारण जो निकाल आहे तो पूर्णपणे आज त्यांच्या बाजूने दिसतोय. मालवणमध्ये जी जीत आहे ती निलेश राणेंची आहे. कणकवलीमध्ये सुद्धा निलेश राणेंचाच फोटो झळकवण्यात आलेला आहे आणि सावंतवाडी आणि भाजपा वेंगुर्ला ही सुद्धा भाजपाने काबीज केलेली आहे. त्यामुळे निर्विवादपणे हे एक वर्चस्व आपल्याला दिसतंय. आगामी निवडणुकांसाठी भाजपला हे एक कॉन्फिडन्स देणारी अशा प्रकारचा निकाल आपल्याला म्हणावा लागेल. आणि तितक्याच पद्धतीने महाविकास आघाडीला सुद्धा आज आत्मचिंतन करावं लागेल. ती तळ कोकणातील या जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा कशा पद्धतीने प्रस्थ निर्माण करावं, कारण या ठिकाणी शरद पवारांचा कुठचाही एखादा उमेदवार निवडून आला शरद पवार गटाचा असा दिसलेला नाही. अजित पवार गटाचे अभित नाईक यांच्यासारखे तगडे उमेदवार होते, मात्र त्यांनाही पराभवाचा धक्का या ठिकाणी बसलेला आहे. भाजपने आणि शिवसेनेने मात्र गड राखलेले आहे. चांगलं केलं विश्लेषण, पूर्ण व्यापक चित्र दाखवणारं. नकुलजी, तुम्ही कसं बघता या सगळ्या निकालांकडे चारही ठिकाणच्या? या निवडणुकीमध्ये आता जे निकाल लागलेत त्या अनुषंगाने संभाव्य जी येणारी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणूक आहे त्यामध्ये भाजप शिंदे सेनेबरोबर युती करेल असं मला वाटत नाही. त्यांचा आत्मविश्वास आता द्विगुणित झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर असा होता या जिल्ह्यात जी फार मोठी भिस्त दीपक केसरकरांच्यावर होती, त्या दीपक केसरकरांना या निवडणुकीमध्ये फार मोठ्या पराभवाला सामोरे जावं लागलेत. त्यामुळे तो एक त्यांच्या दृष्टीनं शिंदे सेनेच्या दृष्टीनं वीक पॉईंट आहे. मला वाटतं जिल्ह्यामध्ये विरोधी पक्ष हा विषय आता आत्मचिंतनाचा विषय आहे. जे अजितदादा पवारांचा राष्ट्रवादी असेल, शरद पवारांचा असेल, सावंतवाडी शहरामध्ये विचार केला तर जो एक उद्धव ठाकरेंचा उमेदवार निवडून आला तो मूळ शरद पवारांचा कार्यकर्ता होता. तो आयत्या वेळी तिकडे जाऊन ती एक तरतूद, त्यामुळे ते झाला विषय. काँग्रेसला एक जागा काँग्रेसला ते तवकीर शेखांचा जो आलाय तो तिथला एक धार्मिक समीकरण वगैरे असं आहे, ते काँग्रेसचा विजय असं म्हणता येणार नाही. पण या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर काय असेल तर या निवडणुकीमध्ये ज्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव घेतल्याशिवाय राजकारण पुढे जात नाही, ज्यांनी 35 वर्ष या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केंद्रबिंदू म्हणून काम केलं, त्या नारायणराव राणेंची भूमिका सगळ्यात महत्त्वाची होती. परिस्थिती बघा, ते भारतीय जनता पक्षाचे खासदार, त्यांचा एक मुलगा. या निवडणुकीतलं सगळ्यात महत्त्वाचं काय असेल ना तर सत्ताधारी रडले. सत्ताधारी विरोधक अशी निवडणुकी झालेली नाही साहेब, सत्ताधारी जे रडले. आता नारायण राणेंच्या बाबतीत झालं तर मग नारायण राणेंचा ज्येष्ठ चिरंजीव जे निलेश राणे, आता निलेश राणेंच्यामध्ये गेल्या 13-14 मध्ये जो प्रचंड बदल झालेला आहे तो बदल मला आश्चर्यचकित करणार आहे. कारण मी एकत्र सेना भाजप असताना वगैरे हे सगळं मी जवळून बघितलं, किंवा सुरेश प्रभूंच्या विरोधात जेव्हा
निलेश राणे निवडणुकीला होते त्यावेळी प्रभू साहेबांचा प्रचार प्रमुख म्हणून मी होतो, त्यावेळी मी सगळे अनुभव घेतले. प्रचंड बदल झाला आहे. प्रतिमा आणि प्रतिभा ह्याचा कुठंतरी समन्वय निलेश राणेंच्या परिवर्तनामध्ये मला थोडाफार दिसतोय आणि त्याचे चांगले परिणाम भविष्यात त्यांच्या नेतृत्वाच्या डेव्हलपमेंटमध्ये दिसतील असा मला विश्वास वाटतो. त्यामुळे एका बाजूला मोठा मुलगा शिंदे सेनेमध्ये, दुसरा मुलगा भाजपमध्ये, तो या जिल्ह्याचा पालकमंत्री, आणि अशा वेळी तुम्हाला आश्चर्य वाटेल की नारायण राणेंची भूमिका अशी होती की त्यांनी या दोन पक्षामध्ये काम करणाऱ्या आपल्या दोनही मुलांना आशीर्वाद दिले. ही पहिली निवडणूक अशी होती की ज्या निवडणुकीमध्ये नारायणराव राणे प्रचारामध्ये कुठेही सक्रिय नव्हते. म्हणजे शिंदे सेनेची पॅनेल ती त्यांना आशीर्वाद घ्यायला जात होती, त्यांना आशीर्वाद देत होते. तिकडून नितेश राणेंची पॅनेल ते त्यांना घार घेऊन जात होते, गुच्छ घेऊन जाते, त्यांना ते आशीर्वाद द्यायला जात होते. फक्त राणे साहेबांचं त्यावेळेचं देसाईंना आठवत असेल की एक दोन वेळची स्टेटमेंट माझ्या कानात अजून आहेत. ते असे म्हणायचे, मी एकदा शब्द दिला म्हणजे दिला. आता तो नारायण राणे साहेबांनी शब्द कुणाला दिला होता म्हणजे हे आता कळलं. कारण कणकवलीची निवडणूक ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लक्षवेधी निवडणूक आहे. आणि जसं देसाई म्हणाले हे खरं आहे की ही निवडणूक नितेश राणेंना आत्मचिंतन करणारी यायला. नितेश राणेंना ज्यावेळी ते पालकमंत्री झाले त्यावेळी एका कार्यक्रमामध्ये मी तिथं व्यासपीठावर होतो. मला सहज म्हणाले, पारसेकरजी तुमचं आम्हाला मार्गदर्शन पाहिजे. तर मी त्यांना एक वाक्य म्हणालो होतो की रचनात्मक कामाला आम्ही तुम्हाला सदोदित सहकार्य करायला तयार आहोत. त्यामुळे नितेश राणेने आता रचनात्मक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची फळी अजून वाढवली पाहिजे, हा मी त्यांना एक विनंतीवाचा सल्ला देऊ शकतो. दुसरी गोष्ट राहिली आता वेंगुर्ल्याची. वेंगुर्ल्यामध्ये हे एक हातीच सगळं होणार होतं, त्याबद्दल काही दुमत नव्हतं. आणि त्या ठिकाणी जी जबाबदारी दिली होती मनीष दळवी हे मला असं वाटतं भविष्यातलं, देसाई या माझ्या मताशी सहमत असतील की मला माहीत नाहीत, राजकारणात कधी काय होईल सांगतात नाहीत. कणकवलीचा विषय असेल, समजा एक पुढच्या 15 दिवसात संदेश पारकर निलेश राणेंच्या शिंदे सेनेत गेले तरी काय आश्चर्य वाटायला नको, असंही होऊ शकतं. तसं सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये आता जे नगराध्यक्ष असतात, साधारण दीपक केसरकर नगराध्यक्ष होते काही वर्ष, नारायण राणेंच्याच कृपेने ते सुरुवातीला नगराध्यक्ष झालेले होते. त्यामुळे त्या पुढे आमदार होतात, मंत्री होतात. आता श्रद्धादेवी नगराध्यक्ष झालेले आहेत, त्यामुळे पुढचं त्यांचं राजकीय करिअर काय असेल मला माहीत नाही. पण आता नितेश राणे ज्या पद्धतीने जिल्हा बँकेचे अध्यक्ष आपले हे मनीष दळवी यांना प्रोजेक्ट करतायत सावंतवाडी मतदारसंघात, त्या दृष्टीनं मला असं वाटतं पुढच्या विधानसभेला ते उमेदवार असू शकतात. त्यामुळे मनीष दळवीने जेवढी सगळी ताकद त्या वेंगुर्ल्यामध्ये लावली आणि तो निकाल त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं लावला. आता ज्या जिल्हा परिषद पंचायत समित्याच्या निवडणुका येत आहेत त्यामध्ये निवडणूक पूर्व युती ही शिंदे सेना आणि भाजप यांची होणार नाही. भारतीय जनता पक्ष ही प्रत्येक सत्तास्थानं काबीज करायची, म्हणजे काय म्हणतात ते 100% भाजप, दिल्ली टू गल्ली भाजप हा त्यांचा नारा आहे. प्रामुख्याने जे भारतीय जनता पार्टीचे आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय कीर्तीचे जे चाणक्य आहेत अमित शहा, त्यांचे तसे आदेशच आहेत ते आता मुंबई महानगर परिषद निवडणुकीत आपल्याला दिसतील. एकंदरीत या 4 नगर परिषदा असतील, कोकणातील इतरही निकाल बघितले तर अतिशय म्हणजे उद्धव ठाकरे सेनेला अतिशय शांतपणे आत्मचिंतन करणारी गोष्ट आहे की ज्या सेनेचे रूट हे खालीपर्यंत होते ते बाजूला एवढ्या लवकर होतील असं कधी वाटलं नव्हतं. पण शिवसेनेची फार मोठी पिछेहाट आहे, हे या इलेक्शनमधला आपल्याला अधोरेखित झालेला विषय आहे. काँग्रेसचं म्हणाल तर काँग्रेसच्या बाबतीत आता म्हणजे एकतर नेतृत्व नाही, काँग्रेसकडे नेतृत्व नाही, कार्यकर्त्यांची फळी नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की गेल्या 10 वर्षामध्ये या सगळ्या निवडणुकीच्या दरम्यान जो एक पॅटर्न बदलला आहे, पॅटर्न म्हणजे तुम्हाला सैन्य पोटावर चालतं, त्याला काहीतरी रतीब द्यावा लागतो. तो रतीब जर दिला नाही तर निवडणुका जिंकणं कठीण असतं. हा रतीब हे विटॅमिन भारतीय जनता पक्षाने मोठ्या प्रमाणात वापरलं, हे कुणीही नाकारणार नाही. त्याचे अनेक वेळा मीडियामध्ये, तुमच्या चॅनेलमध्ये, तुमच्या जे पत्रकार आहेत त्यांच्या सगळ्या माध्यमातून आम्ही ते अनुभवलं. त्यामुळे तो 1 नंबरचा फॅक्टर. सावंतवाडीच्या नगरपालिकेमध्ये ह्या विजयामध्ये तो जो उमेदवार होतो त्या उमेदवाराचा प्रभाव हा एक दुसरा फॅक्टर. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे वेंगुर्ल्याचं मी तुम्हाला सांगतो, मालवणमध्ये सन्माननीय निलेश राणे याने आपलं नेतृत्व पुन्हा एकदा अधोरेखित केलं. त्याने जो
कॅश फॉर वोट हा जो विषय काढला, जी काही तिथली स्टिंग ऑपरेशन केली, ह्या स्टिंग ऑपरेशनची चर्चा भारताच्या संसदेत झाली. सुप्रिया सुळेने तो विषय अधोरेखित केला. त्यामुळे त्यांच्याबद्दल आता एक काहीतरी भविष्यात नीतिमत्तेचं राजकारण होईल का या जिल्ह्यात, हा एक थोडासा एक आशेचा किरण निलेश राणेच्या या सगळ्या आत्ताच्या कालच्या सगळ्या विषयामुळे माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला वाटायला लागला. त्याच्यामध्ये आणखी तो त्याच गतीनं पुढे जावो अशी अपेक्षा करतो. आणि या जिल्ह्यामध्ये गेल्या 3.5 वर्षामध्ये जे सगळे लोक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आसुसलेले होते, या आसुसलेले आता ते निवडून आलेले आहेत. त्यामुळे त्यांच्याकडून अपेक्षा करूया की समाजाभिमुख या सगळ्या शहरांच्या विकासासाठी भ्रष्टाचार मुक्त कारभार ते देतील, ती द्यावी अशी परमेश्वराकडे आपण प्रार्थना करूया. धन्यवाद. बरोबर आहे, चांगलं सांगितलं तुम्ही. योग्य प्रकारेच तुम्ही विश्लेषण केलं. आशावादही तुम्ही चांगला व्यक्त केला आहे जो सामाजिक हिताचा आहे. म्हणजे भ्रष्टाचार मुक्त, जरा भीती वाटते हा शब्द वापरायला, की पूर्वी भ्रष्टाचार हा शब्द वापरायला भीती वाटायची, आता भ्रष्टाचार मुक्त कारभार हाच शब्द वापरायला भीती वाटते. अशा तऱ्हेची परिस्थिती निर्माण झाली. तरी त्यात एक छोटे छोटे आशेचे किरण म्हणजे श्रद्धाराजे भोसलेंसारखं नवं नेतृत्व इथे आलं. निलेश राणेंसारख्या व्यक्तीमध्ये घडलेला बदल, जसं संदीपने म्हटलं की प्रतिभा आणि प्रतिमा आपल्याला एक वेगळ्या प्रकारे हे दिसायला लागलं, किंवा हे यातले मी म्हणेन की पॉझिटिव्ह आहे. तिकडे कणकवलीत मी म्हणेन नियतीचा न्याय असं म्हणता येईल, की पारकर ज्यांनी अगदी निसटता पराभव बघितला होता ते निसटते विजयानिशी तिथे येऊन बसले. सो त्यांनाही त्यांच्या जबाबदारी माहिती आहे. त्यावरच सर मी थोडं बोलणार होतो, कारण ज्या पद्धतीने दीपक केसरकर यांनी विधानसभेमध्ये एक लॉन्चिंग केलेलं प्रचाराचा मुद्दा की आपली ही शेवटची निवडणूक, आणि संदेश पारकर यांनी सुद्धा या नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये माझी शेवटची निवडणूक अनेक पराभव पत्करले. आणि जर बघायला गेलं, जरी आम्ही नितेश राणेंना धक्का म्हणत असलो तरी नितेश राणेंसाठी 175 मतांनी झालेला पराभव आणि 10 नगरसेवक निवडून आले. त्याच्यामुळे नेमकं नितेश राणेंचा जो विकासाचा अजेंडा तो मतदारांनी स्वीकारला नाही, की जे उमेदवार होते खऱ्या अर्थाने नगरसेवक पदाचे ते स्वीकारले नाही. हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे, कारण 10 नगरसेवक निवडून येत आहेत आणि महाविकास आघाडीचा भाजपचा जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे तो विजयी होत नाही. मात्र ही गणित जर बघितलं तर नितेश राणेंनी ज्या पद्धतीने बांधणी केलेली होती आणि भाजपला जिल्ह्यामध्ये प्रेझेंट करण्याचं एक गणित मांडलेलं होतं. भाजपाने 100% जसं पार्सेकर साहेबांनी म्हटलं की भाजप, आणि ते जे एक चित्र उभं करण्याचा प्रयत्न महाराष्ट्रात केलेलं होतं. आणि स्वतः रवींद्र चव्हाण सुद्धा या आमच्या जिल्ह्याच्या निवडणुकांमध्ये लक्ष ठेवून होते. तर त्यामध्ये जरी कणकवलीत धक्का बसलेला असला तरी त्यामध्ये भाजपा कुठेतरी यशस्वी झाल्याचं या ठिकाणी एकूणच निकालावरून आपल्याला चित्र बरोबर आहे. आपण नितेश राणेंचा पराभव असं म्हणण्यापेक्षा निलेश राणे आणि शहर विकास आघाडी यांनी जे काही आघाडी बांधली आणि संदेश पारकरांनी जे एक भावनिक आवाहन केलं, जसं दीपक केसरकरांनी सावंतवाडीत केलं आणि तेव्हा यश मिळवलं. आताही त्यांनी केलं होतं शेवटी की आरोग्याच्या याच्यावर, पण ते नाही चाललं. पण तिकडे संदेश पारकरांचं चाललं. हे पुढं अगदी समारोपाला पोहोचतोय आपण. त्याच्या आधी मला फक्त एक विषय म्हणायचा होता की समाजामध्ये एक असा वर्ग आहे की त्याला या सगळ्या आत्ताच्या राजकारणाचा प्रचंड किळस आणि मत्सर येतोय. असा वर्ग मतदानालाही बाहेर पडत नाहीत. पण तुम्ही जर एक चांगला उमेदवार दिलात तर त्याही तो विचार होऊ शकतो. दुसरी गोष्ट अशी आहे की आता कुठच्याही नेत्याने कुठच्याही पक्षाच्या लोकांना गृहीत धरणं सोडून द्यायला पाहिजे. हे कणकवलीनं दाखवून दिलं. बरोबर आहे. अगदी शेवटचा समारोप करायच्या आधी जुईली तुझ्याकडे येतो की अजून काही जर अपडेट किंवा बाईट जर असतील किंवा काही महत्वाचा भाग असेल तर तो आपण आधी बघूया. आधी नक्कीच सावंतवाडीतून काही भाजपच्या विजयी उमेदवारांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विनायक गावसाने. थेट जाऊयात सावंतवाडीमध्ये. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार युवराजनी श्रद्धाराजे भोसले आहेत ते विजयी झाल्याचं पाहायला मिळतं. त्याचबरोबर भाजपचे जवळपास 11 नगरसेवक आहेत ते या ठिकाणी विजयी झालेले आहेत. आपण पाहतोय तर विजयी उमेदवार युवराजनी श्रद्धाराजे भोसले आपल्या सोबत आहेत. काय मॅडम तुमची पहिली प्रतिक्रिया आहे विजयी झालेला आहे?
असं आज मला खूप आनंद होत आहे की सावंतवाडी चे लोकांनी आम्हाला खूप चांगला सपोर्ट दिला आहे आणि आम्हाला विजय करून दाखवला आहे. हे माझं पहिलं निवडणूक होतं आणि हे विजय माझा नसून पण ते सर्व सावंतवाडीकरांचं आहे ज्यांना सावंतवाडीमध्ये बदलाव पाहिजे होता. आणि भाजपच्या माध्यमातून हा मोठा जल्लोष इथे दिसतो. आपण विजयी जे उमेदवार आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही थेट दृश्य आपण पाहतोय. विजयी उमेदवार इथे दिसत आहेत आपल्याला, त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. आपण पाहतोय मॅडम विजयी झालेला आहात. खरं तर तुमची अॅनिव्हर्सरी आहे. गिफ्ट तुम्ही पतीला दिलं असं म्हणायचं? त्यांनी मला दिलं असं म्हणायला हरकत नाही, कारण मला वाटतं मला जे सगळीकडे आश्वासन बोलते तर सरांचं काम बोललं असं म्हणायला हरकत नाही आणि त्यांचं कामच बोललंय. जनतेने जो माझा विश्वास दाखवलाय तो मी नक्कीच यशस्वीपणे पूर्ण करेन असं मला वाटतंय आणि सगळ्यांचे फक्त आभार. समोर जरी विरोधी उमेदवार निवडून आलेले आहेत तुमच्यासमोर, पण तुम्ही तिथे विजयी झालात. काय श्रेय कोणाला द्याल या विजयाचं? मला वाटतं ॲडव्होकेट परिमल नाईक माझे पती यांनाच मी हे सगळं क्रेडिट देईन, कारण त्यांनी जे काम केलंय त्याच्यामुळेच हे सगळं दिसतंय असं मला वाटतंय. पण लोकांनी जो माझ्यावर पण त्याच्यामुळे विश्वास दाखवलाय तो नक्कीच मी सार्थ करेन. निश्चितच या प्रतिक्रिया विजयी उमेदवारांच्या आहेत. आणखीनही काही विजयी उमेदवार जे आहेत त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत. अगदी मोठा जल्लोष जो आहे तो भाजपच्या माध्यमातून या ठिकाणी होताना दिसतोय. भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या उत्साहात या ठिकाणी दिसत आहेत. आनंद नेवगी आपल्या सोबत इथे आहेत. त्यांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेणार आहोत. तुमची पहिली प्रतिक्रिया हवी विजयानंतरची, काय सांगाल? मी प्रभाग क्रमांक 3 मधल्या माझ्या सर्व मतदारांचे आभारी मानेन की माझ्यावर विश्वास ठेवून, एकदा नाही दोनदा विश्वास ठेवून मला विजय केली. त्याबद्दल मी जरा सर्वांचा आभारी आहे. त्याचबरोबर आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब असतील, खासदार राणे साहेब असतील आणि भारतीय जनता पार्टी माझे बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख आणि माझे मित्र नगरसेवक मनोज नाईक असतील आणि सर्व माझे महिला आणि सर्व कार्यकर्ते यांच्या विश्वासावर आणि केलेल्या मेहनतीवर आम्ही निवडून आलो. मी एकटाच नाही तर माझ्यासोबत माझी महिला उमेदवार पण आली, कारण मागच्या वेळी मी एकटा आलेलो प्रभाग क्रमांक 3 मधून. आज त्याच प्रभागातून मी आणि माझ्यासोबत महिला उमेदवार मोहिनी मडगावकर विजय आम्ही केलेला आहे. आता आमची जबाबदारी जास्त वाढलेली आहे. त्याबद्दल काय सांगाल? जावई ज्यावेळी आलं प्रभाग क्रमांक 8ची जबाबदारी त्या भागातल्या जनतेची होती. जावई येण्यामागे जेवढा माझा हात नव्हता तिकडच्या जनतेचा होता, परंतु जावयावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीने त्यांना तिकीट दिलं आणि निवडून आणलं. त्याचं पूर्णपणे श्रेय प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब आणि पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांचं आहे. आपण पाहतोय मोठा जल्लोष भाजपच्या गोटात पाहायला मिळतो. आणि भाजपचे तालुका अध्यक्ष जे आहेत, बांडा मंडल अध्यक्ष आपल्यासोबत स्वागत नाटेकर आहेत. कसं बघता या विजयाकडे? नमस्कार. खूप वर्षांनी भारतीय जनता पक्षाची पूर्ण सत्ता सावंतवाडी नगर परिषदेमध्ये यावी हे बऱ्याच वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं स्वप्न होतं. ते आज भारतीय जनता पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या परिश्रमामुळे हे साकार झालेलं आहे. त्याबद्दल सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं आणि निवडून आलेल्या उमेदवारांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांच्या आणि प्रदेशाध्यक्ष. तर या आपण प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत. भाजपच्या विजयी उमेदवार असतील, त्याबरोबर अन्य त्यांचे नेते असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्या प्रतिक्रिया होत्या. आता आपण पाहणार आहोत ज्यांची या सगळ्यामध्ये सावंतवाडीच्या निवडणुकीमध्ये महत्त्वाची भूमिका ठरलेली आहे, जे फार मोठ्या प्रमाणात चर्चेत आलेले होते, ते म्हणजे भाजपचे युवा नेते विशाल परब. ते नेमकं या सगळ्यावर काय म्हणाले आहेत जाणून घेऊया. भारत माता की
मोठा विजय मिळतोय. सावंतवाडीमध्ये परिवर्तन होताना पाहायला मिळतंय. विजयानंतर पहिली प्रतिक्रिया काय, कारण तुम्हाला टार्गेट केलं गेलं? या ठिकाणी टार्गेट करण्यापेक्षा आमच्या इथे आम्ही देवाला मानतो आणि जनतेला मानतो. विशाल परब सारखा एक तरुण कार्यकर्ता जर आमदारकीला उभा राहिला आणि त्या ठिकाणी चुकीच्या प्रकारे मतदान झालं, लोकांना मी दोष देत नाही, पण चुकीच्या व्यक्तीला निवडून दिलं आणि त्याचं फळ आपल्याला 1 वर्ष भोगावं लागलं. मागील 20 वर्षात आमदार असून सुद्धा साधं हॉस्पिटल डेव्हलपमेंट काहीच नाहीये. मी केव्हा टीका टिप्पणी करत नाही, परंतु आजही दीपक भाईंनी किंवा असंख्य काही मंडळी त्यांच्यासोबत जे असतात त्यांनी विचार करण्याची गरज आहे की नवीन तरुणांना आपण संधी देणं काळाची गरज आहे. सावंतवाडीच्या जनतेने नाही तर वेंगुर्ल्याच्या जनतेने सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला ताकद दिली आहे. याच्यावरनं समजतंय की इथे स्थानिक आमदार कोण असू शकतो ही जनता ठरवू शकते. तुम्ही सोबळावर 2029 ची वाट बघायची गरज नाही आहे. या ठिकाणी आजपासून भारतीय जनता पार्टी कामाला लागलेली आहे. तुम्ही सोबळावर निवडणुका दोन्ही ठिकाणी लढवल्या आणि विजय प्राप्त. महाराष्ट्रातलं हे सगळ्यात मोठं उदाहरण सावंतवाडीचं आहे. महाराष्ट्रामध्ये सगळीकडे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये युती झालेली आहे आणि सिंधुदुर्ग मध्ये फक्त सावंतवाडी, वेंगुर्ला, मालवण आणि आपलं कणकवली 4 ठिकाणी या ठिकाणी युती झाली नाही. सावंतवाडी विधानसभेने आणि सावंतवाडीच्या जनतेने करिश्मा दाखवलेला आहे. हा विशाल परब यांचा विजय नसून रवींद्र चव्हाण साहेब तसंच स्थानिक बीजेपीचे सर्व कार्यकर्त्यांचा विजयी आहे. ज्या ठिकाणी तुम्ही आता बोलताय तिथे तुमच्या कार्यकर्त्यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न झालेला होता. मतदारांनी दिलेला हा प्रतिक्रिया. हे बघा, आजपर्यंत विशाल परबने उग्र कोणाला बोललं नाही, वाईट बोललं नाही आणि आजचा जो गुलाल आहे हा मतपेटीतनं आपण त्यांना उत्तर दिलेलं आहे. आजचं उत्तर हे जनतेने आणि देवाने दिलेलं आहे. आजपर्यंत अतिरेक किंवा अंगावर कोणाच्या धावून जाण्याचं कार्य आमच्या कार्यकर्त्यांनी केलं नाही. आम्ही प्रामाणिक कार्यकर्ते आहोत हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. तर ही आपण प्रतिक्रिया ऐकली. भाजप नेते विशाल परब यांचे, त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी सुद्धा होत्या, पदाधिकारी होते आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी जल्लोष सुद्धा केलेला आहे. विशेष म्हणजे सगळ्यात लक्ष वेधणारे काही पोस्टर्स सुद्धा आपल्याला तिथे मागे दिसले होते. त्यामध्ये त्यांचा रवींद्र चव्हाण यांचा एकत्र फोटो होता ज्यामध्ये किंग मेकर असा उल्लेख करण्यात आलेला होता. दुसऱ्या बाजूला #5757 असा एक आकडा आपल्याला दिसलेला होता. तो हा फार काही प्रमाणात संजू परब यांना डिवचण्याचा प्रयत्न झाल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. मतदानाच्या अगदी काही वेळ शिल्लक होता आणि त्यावेळी जो राडा झाला होता त्यावरून ही प्रतिक्रिया उमटल्याचं सुद्धा म्हणायला आपल्याला काही हरकत नाही. या सगळ्याबाबत सर मी तुमच्याकडे येते. याबाबत आपण बोलणारच आहोत किंवा चर्चा करणारच आहोत किंवा विश्लेषणाच्या शेवटच्या टप्प्यात येत असताना नेमकं काय घडलं, कशा पद्धतीनं ही निवडणूक घडली याची चर्चा तर होणारच आहेत. आगामी काळात सुद्धा याबाबत बोललंच जाणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता नेत्यांची मनं जुळलेली आहेत. अगदी जेव्हा मतदानाचा दुसरा दिवस होता त्याचवेळी पत्रकार परिषदा झाल्या, भाजप प्रदेशाध्यक्ष सावंतवाडीत आले आणि त्यांनी काही स्टेटमेंट केली. अशा पद्धतीनं पुढे घडू नये याची आम्ही काळजी घेऊ असं त्यांचं वक्तव्य होतं. दुसऱ्या बाजूला आमदार निलेश राणे यांनी जेव्हा मुंबईमध्ये ते होते तिथं त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला तेव्हा सुद्धा ते म्हणाले होते की मी रवींद्र चव्हाण यांची भेट घेणार आहे. म्हणजे हे झालं कुठेतरी नेत्यांचं राजकारण. त्यांची इलेक्शन झाली, त्यांची संपली, मुद्दा बनवला गेला, अगदी टोकाचे वाद झाले, टोकाच्या प्रतिक्रिया आल्यात, आरोप सुद्धा करण्यात आले. मात्र त्यानंतर इथं आपण ग्राउंड लेवलला जर पाहिलं तर कार्यकर्ते मात्र एकमेकांविरोधात लढत होते, राडे होत होते. हे एवढंच नाही तर पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा याचे पडसाद उमटल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. तर या सगळ्याचं विश्लेषण करताना नेमकं काय म्हणावं लागेल आणि हे राजकारण कुठल्या दिशेनं जातं? हो, विश्लेषण ना हा मुद्दा घेतल्याशिवाय विश्लेषण आपलं पूर्ण होई नाही. म्हणजे आपण इथे पॅनल डिस्कशनमध्ये काय केलं तर निवडणूक आणि त्याचे निकाल आणि त्याचे परिणाम हे बोललो आपण. ते आता समअप करताना मी एवढंच म्हणेन की निकालांबाबत मी तुझा मुद्दा घेतो जरासा वेळानं, की आधी पहिलं मी म्हणेन की आपण जसं संदीप तुम्ही आपण संपवूया, आता वेळ संपत चाललाय, की जर आपण निकाल बघितले ना तर जसं तुम्ही सांगितलं मी म्हणेन तर निकालाच्या राजकारणाच्या दृष्टीनं संतुलित निकाल लागले. निलेश राणेंच्या नेतृत्वाखाली
2 ठिकाणी निकाल लागले, नितेश राणेंच्या बाजूनं 2 निकाल लागले. पराभव कुणाचा झाला म्हटलं तर पराभव कुणाचा झाला नाही. जसं तू जुईली आता म्हणते, नेते जिंकले, सगळेच नेते जिंकले. आता हालत कोणाची झाली, जर जे रस्त्यावर कार्यकर्ते भांडत होते, वाद घालत होते, त्यांची मनं कशी जुळणार? सत्ता मिळाली की नेत्यांची मनं जुळतात, सत्ता मिळते. आणि अल्टिमेटली जसं नितेश राणेंनी सांगितलं होतं, निलेश राणेंनी सांगितलं होतं, आपल्या रवींद्र चव्हाणांनी सांगितलं होतं की हे पक्ष बेसिकली कसं, ही निवडणूक मी कसं बघतो की आपला पक्ष शिवसेना असो किंवा भाजप असो किंवा आपला पक्ष तळागाळात पोचायला पाहिजे. ह्या दृष्टीनं प्रत्येक पक्षाच्या, दोन्ही पक्षाच्या महायुतीत आहे, सत्ता एकत्र आहे, अधिवेशनात तिथे एकत्र बसतात नागपुरात आणि मुंबईत. परंतु इथे निवडणूक म्हणजे एकमेकाच्या विरोधात नाही लढले ते निवडणुका, ते आपला पक्ष गावागावात तळागाळात पोहोचवण्यासाठी ते लढले. शेवटी जो कोणी निवडून येणार आहे तो एकत्रच बसणार आहे, कारण विधानसभेत एकत्रच बसलेले आहे. अशा दृष्टीने ह्या निवडणुका, दुर्दैवाचा भाग हा की ह्याच्यात की आता जरी नेते एकत्र बसलेले असले तरी कार्यकर्ते जे भांडले, वाद घातला एकमेकाकडे, की त्यांचं काय होणार पुढे, की हे नेते त्यांनी काळजी घेणं ही या नेत्यांची नैतिक जबाबदारी ठरते. ते नितेश राणे असो, निलेश राणे असो किंवा श्रद्धाराजे भोसले असो, दीपक केसरकर असो, कारण यांच्यासाठी ते भांडले. काय जे रस्त्यावर राडे झाले किंवा इतर ज्या गोष्टी झाल्या ह्या सगळ्या यांच्यासाठी झाल्या. त्यामुळे ती मनं सुद्धा जुळवणं, एकत्र ठेवणं ही जबाबदारी, मला वाटतं नैतिक जबाबदारी ह्या नेत्यांवर येते. निकाल मी म्हणेन की म्हटलं तर संतुलित निकाल लागले, परंतु त्यातही मग कसं आहे, महायुतीच्या दृष्टीनं संतुलित निकाल लागले. परंतु याच्यात काय झालं, उद्धव ठाकरेंचा शिवसेना जवळपास नामशेष व्हायला लागली. नामशेष झालेली नाही, काँग्रेस नामशेष. काँग्रेसचं मला वाटतं ह्या प्रचाराच्या काळात सुद्धा कुठंही कुणीही मोठा नेता आलं, एकनाथ शिंदे इथे आले, नितेश आपले राणे बंधू होतेच होते, चव्हाण येऊन गेले, सभा घेऊन गेले. या सगळ्या ह्याच्यात काँग्रेसचं अस्तित्वच नव्हतं. म्हणजे त्यांनी काय लढायचंच नाही असं आधी ठरवलं होतं का? आता उद्धव शिवसेनेने फार मोठी लढाई दिली अशातला भाग नाही, परंतु त्यांचे 1-4 सीट आले, म्हणजे थोडंफार अस्तित्व जरी टिकवलं त्यांनी. ह्या राष्ट्रवादीचं की 1 सीट आला, तोही खरं मूळ राष्ट्रवादीचा नाहीच आहे, म्हणजे तेही कुठे लढले असं कुठेच दिसले नाही. त्यामुळे हे सगळं बघितलं तर मी म्हणेन की तसं त्या अर्थानं संतुलित निकाल लागले. लोकांनी बऱ्यापैकी काही ठिकाणी पैशाचा प्रभाव दिसून आला, तर काही ठिकाणी पैसे वाटणाऱ्यांना लोकांनी धडाई शिकवला. त्यामुळे आपण एक ओव्हरऑल जर चित्र जर घ्यायचं तर मी म्हणेन की एक चांगला निकाल दिला सिंधुदुर्गातल्या जनतेनं. आणि जिल्हा पंचायत, जिल्हा परिषदेच्या निवडणुकांसाठी एक आदर्श असा एक निर्माण केला की लोकांनाही एक धडा दिला की कशा तऱ्हेनं तुम्ही मतदान करायला पाहिजे, की कोण नवीन चेहरे आहे, कुठे विकास कामं होत आहेत हे बघा. आता राजकीय विश्लेषण जर करायचं झालं तर मगाशी मी म्हटलं तर पक्ष आपला पोचवणं याच्यात याच्यात शिवसेना, शिंदेची शिवसेना आणि भाजप खूप यशस्वी ठरले. त्यांनी आपला पक्ष जिवंत ठेवला, पक्ष पोचवला सगळीकडे, रुजवला, चांगला रुजवला. का रुजवला मी का म्हणतोय, भाजपच्या दृष्टीनं, कारण हा शिवसेनेचा बालेकिल्ला, आधी काँग्रेसचा असेल पण हा शिवसेनेचा बालेकिल्ला. तिथनं उबाठा बऱ्यापैकी बाजूला करून भाजपनं एंट्री केली. आणि मला वाटतं दोन्ही शिवसेना जर एकत्र केल्या तर भाजपला ते टक्कर अजूनही देऊ शकतात मतांची, जर आपण बेरीज आणि टक्केवारी बघितली तर. परंतु ती शक्यता कमी दिसते. आता दोन्ही शिवसेना एकत्र येणं शक्यता दिसत नाही आहे, महाराष्ट्रात नाही, सिंधुदुर्गात नाही. त्यामुळे भाजप आणि शिंदेची शिवसेना हेच राहणार आहे एकत्र, हे होणारच आहे. याच्यात अगेन विजयी म्हटलं तर मगाशी तुम्ही दोघंही म्हटलं त्याप्रमाणे की नारायण राणे सगळ्यात मोठे विजयी नेता असं म्हणून ते समोर आले. त्यांनी काय केलं नाही, त्यांनी काहीही न करता सगळं जिंकलं, पूर्ण जिल्हा जिंकला त्यांनी. ते कसं आहे तुम्ही सांगितलेलंच आहे, मी ते रिपीट करत नाही, म्हणजे ह्या गोष्टी रिपीट नको करायला. याच्यात थोडंसं रवींद्र चव्हाणांनी आतापर्यंत त्यांचं निवडणूक मॅनेजमेंट वगैरे पार्सेकर तुम्ही बोललात केलं आहे चांगलं, परंतु मी म्हणेन की थोडीशी नारायण राणेंनी त्यांच्यावर निवडणूक तंत्रात मात केली. येईल त्याला आशीर्वाद द्यायचा, शब्द काही बोलायचा नाही, फील्डवर कुठे दिसायचं नाही, पण जे साध्य पाहिजे ते साध्य करून घेतलं. अशा दृष्टीनं ही खूप मजेशीर, म्हणजे खूप अर्थपूर्ण निवडणूक झाली ही, आणि त्या दृष्टीनं ते निकाल पण लागले. या सगळ्या ह्याच्यात निलेश आणि नितेश राणे यांचा थोडासा संघर्षही आपण बघितला, परंतु तो कितपत खराच संघर्ष होत आहे याच्या पुढे दिसेल. नितेश राणे आत्ता पालकमंत्री आहे, अशी एक बाहेर चर्चाही होते की याच्या पुढे पालकमंत्रीपद निलेश राणेंकडे जाणार की काय.
किंवा असेल त्यांची अपेक्षा, म्हणजे तो सरकारमधला त्यांच्या युतीमधला ह्याचा प्रश्न आहे. हे केसरकरांचं भवितव्य जरा कठीण झालं आहे, हा भाग आपण बोललो. आणि याचं प्रतिबिंब जिल्हा पंचायत जिल्हा परिषद निवडणुकीत पडेल का, किंवा पडायचं असलं तर ते कशा तऱ्हेनं पडेल, अशा दृष्टीनं हे आपण ह्या निकालांकडे बघायला पाहिजे. पुन्हा एकदा मी रिपीट करेन की संतुलित निकाल लागले, बऱ्यापैकी सत्तेतल्या नेत्यांचं समाधान होण्यासारखं, आणि विरोधकांना मला वाटतं फार मोठी आशा नव्हतीच, त्यामुळे तरी कुठेतरी एक प्रसाद मिळावा अशा थोड्याशी काही जागा त्यांना मिळाल्या. यात कार्यकर्त्यांचं काय होणार आहे हे त्या नेत्यांनी ठरवावं, कारण ते कार्यकर्ते आपल्या जीवाचं रान करतात आपल्या नेत्यांना निवडून आणण्यासाठी. ते व्यवस्थित त्यांनी ठरवावं आणि आपली एक नैतिकता म्हणून ती पाळावी, राजकारणातली जबाबदारी म्हणून ती पाळावी. एवढ्या मुद्द्यावर मला वाटतं की आपण ही चर्चा इथे थांबवूया. जुईली, तू या आत्ताच्या ह्या चर्चेच्या सत्राचा तू समारोप करायला काही हरकत नाही. आता फक्त एकच मिनिट, फक्त सावंतवाडीतल्या 2 लढती महत्वाच्या होत्या, त्याच्यामध्ये बबन साळगावकरांची की ते होणारच होतं. सगळ्यात महत्वाची लढत होती की संजू परब हे टार्गेट होते, पण संजू परबांच्या विजयामध्ये त्यांच्या ज्या पत्नी होत्या त्या पत्नीचा फार मोठा वाटा आहे, कारण त्याच्या वार्डामध्ये जे सगळ्या लोकांशी जी अटॅचमेंट आहे ती संजूपेक्षाही त्याच्या पत्नीची होती. बरोबर, या सगळ्यावरच आपण सकाळपासूनच चर्चा करतोय. प्रत्येक उमेदवार असेल, नगराध्यक्ष पदासाठी जे उमेदवार होते त्यांच्याबद्दलही बोलतोय, आणि सकाळपासून जे आपण विश्लेषण पाहिलं ते वेगवेगळ्या अंगाने फिरताना आपल्याला दिसलं. त्यासाठी विश्लेषण करण्यासाठी आमचे संपादक संदीप देसाई सर, सामाजिक कार्यकर्ते नकुल पारसेकर सर आणि आमचे संपादक संचालक ढवळीकर सर असतील, या तिघांनीही सखोल विश्लेषण केलं. त्याबद्दल तुम्हा तिघांचेही आभार, आणि तुम्ही वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओत उपस्थित राहिला त्यासाठी तुमचे विशेष आभार. तर हे आपण विश्लेषण पाहिलं, निकाल पाहिले, संमिश्र निकाल पाहिले. आता त्याचे पडसाद काय उमटणार आहे हे येणाऱ्या काळात सांगणार आहे. मात्र एकंदरीत या इलेक्शनचं, या निवडणुकीचं, त्याच्या निकालाचं जर वर्णन करायचं झालं तर नेत्यांना काही संदेश मिळालेले आहेत. एक म्हणजे तुम्ही लोकांना अजिबात गृहीत धरून चालू नका. जी तुम्ही आश्वासनं काही दिलेली आहेत त्याकडे या सगळ्या लोकांचं लक्ष राहणार आहे. ती तुम्हाला पूर्तता करावीच लागणार आहे, नाहीतर पुढच्या निवडणुकीत तुम्हाला त्याचा जाब सुद्धा विचारला जाणार आहे, नाहीतर मतदानातून तुम्हाला तसं उत्तर देखील दिलं जाणार आहे. जर आपण कणकवली आणि मालवणचा विचार केला तर आमदार निलेश राणे तिथं किंगमेकर ठरले आहेत. दुसरीकडे कणकवलीत मंत्री नितेश राणेंना मोठा धक्का बसलेला आहे. सावंतवाडी असेल किंवा वेंगुर्ला असेल, तिथं आमदार दीपक केसरकर यांना सुद्धा धक्का बसलेला आहे. मात्र शेवटी काही झालं तरी महायुती म्हणूनच सत्ता तिचं स्थापन होणार आहे. मात्र प्रश्न हा असणार आहे की या महायुतीतल्या कार्यकर्त्यांची मनं कशी जुळणार आहेत, त्याचा वचपा आगामी निवडणुकांमध्ये तर निघणार नाही ना, हा सुद्धा कळीचा मुद्दा राहणारच आहे. आणि या सगळ्या निकालाचा आगामी निवडणुकांवर काय परिणाम होणार आहे हे काही काळातच स्पष्ट होणार आहे. जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, या सुद्धा निवडणुका काही काळानंतर जाहीर होण्याची सुद्धा शक्यता आहे. ती आता कधी होते याकडे आपलं लक्ष राहणारच आहे. मात्र याबरोबरच विरोधकांना सुद्धा विचार करावा लागणार आहे. संघटनात्मक पातळीवर त्यांना काम करावं लागणार आहे आणि त्यासाठी त्यांचा कस लागणार आहे, नाहीतर तुमच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माणच होईल. या सगळ्या मुद्द्यांवर आता आपण या विश्लेषणाच्या माध्यमातून इथंच थांबूया. मात्र आता सुद्धा दिवसभरात अनेक काही जे अपडेट घडलेले आहेत, ज्या काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत, जल्लोष सुद्धा सुरू झालेला आहे, तो आपल्याला पाहायचाच आहे. सावंतवाडी नगर परिषदचा जो निकाल आहे तो जाहीर होण्याच्या मार्गावर लागलेला आहे. आपण पाहतोय नगराध्यक्ष पदासाठी भाजपच्या युवराजनी श्रद्धाराजे भोसले आघाडीवर. मात्र ज्या प्रभाग क्रमांक 7 मध्ये सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं, त्या प्रभाग क्रमांक 7 मध्ये संजू परब यांनी आपला गड राखलेला आहे, आपला किल्ला राखलेला आहे. काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया काय आहे? तुमच्या मतदारसंघात अख्ख्या जिल्ह्याचं लक्ष होतं. मी पहिल्यांदा माझ्या सर्व नागरिकांना, सर्व वोटरांना आभार मानतो की त्यांनी मला जवळजवळ 500 मतांनी निवडून आणलं. मला वाटतं सावंतवाडी शहरात 500 मतांनी आलेलं एकही नगरसेवक नसेल. मी 500 मतांनी निवडून आलो, हायेस्ट मतांनी निवडून आलो. हे सगळे श्रेय मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, माझ्या पत्नीला, माझ्या भावाजी उमा वारंग असतील, दिला नाईक, सगळ्यात माझ्या कार्यकर्त्यांना, सर्वांनाच मी देतो. सगळ्यांची नावं घेता येणार नाही, सगळ्यांना श्रेय देतो आणि माझ्या सर्व वोटरना पहिल्यांदा शुभेच्छा देतो. निश्चितच जवळपास 7 नगरसेवक शिवसेनेचा आल्याचा समजतं. नेमका आकडा तुमच्यापर्यंत आलाय? हो, 7 नगरसेवक आकडा आत्ता आलाय. नगराध्यक्ष पदासाठी चुरस होती, पण बघतो ते भाजप आघाडीवर दिसतंय. काय होऊ शकेल?
भाजपात आले, त्यांचे 11 सीट आलेत, नगराध्यक्ष आले, आम्ही विरोधात बसू, विरोधक म्हणून चांगलं काम करू. निश्चितपणे शहर प्रमुख बाबू कुडतरकर आपल्यासोबत आहेत. माजी नगराध्यक्ष असणाऱ्या बबन साळगावकरांचा तुम्ही पराभव केलाय, काय प्रतिक्रिया? नक्कीच हा विजय माझ्या मतदारसंघातील मतदारांचा आहे. त्यांना मी त्यांचा मी आभारी आहे. तसे लाखे वस्ती यांनी मला भरपूर पाठिंबा दिला, त्यांचा मी मनापासून आभार मानतो. तसे आमचे कुडतरकर, गोटन हे सर्वच मताने मला मोठ्या प्रमाणात पाठिंबामध्ये मी माझा विजय निश्चित झाला. निश्चितच आपण पाहतोय आणखीनही शिवसेनेचे जे उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण थेट क्लेटस काय सांगशील? तुमचे संजू परब निवडून आलेले आहेत, काय सांगतो? आम्हाला ठाम खात्री होती आमचे साहेब 100% भरघोस मताने निवडून येणार आहे. आम्हाला खात्री होती त्यांचा पराभव कोणी करू शकत नाही. ते किंग मेकर आहे, किंग मेकरच राहणार आहेत. निश्चितच संजू परब निवडून आले, विजयी झालेत, काय पहिली प्रतिक्रिया? आमचे भाऊ आमचं निवडून झालं बरं वाटलं आम्हाला. पहिल्यांदा म्हणजे नेते मोठे संजू परब हे साहेब आमचे पहिल्यांदा निवडून आले, त्याबद्दल आम्हाला खूप बरं वाटलं. निश्चितच आपण आणखीनही जे शिवसेनेचे उमेदवार आहेत, जे विजयी उमेदवार आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. थेट आपण पाहतोय तर सायली दुभाषी यांनी सर्वाधिक मतं घेतलेली आहेत. 4 नंबरमधनं शिवसेनेकडनं त्या निवडून आल्यात. काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे? प्रतिक्रिया म्हणजे शब्द बोलण्यासारखे काही सुचत नाहीत, पण देवा आपल्या पाटेकराची उपरलकराची कृपा तसेच माझ्याबरोबर असले सगळ्यांचे सहाय्य केल्याने त्यांचे सगळ्यांचे आभार मानते. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांनी मला मदत केली त्यांचे आभार. आणि लास्ट नॉट द लिस्ट माझा जो विजय आहे त्याच्यात सर्वात मोठा जो माझा सपोर्ट आहे तो माझा नवरा, त्यांचे खूप आभार मानते. त्यांच्यासाठी आज मी उभे राहिलेली आहे आणि त्यांनी मला मतदान केलेलं आहे. त्यांच्यासाठी निश्चितच मी तुमच्याकडे पुन्हा येणार. म्हणजे प्रभाग 7 मध्ये ज्यांनी खरी मेहनत घेतली त्या संजू परब यांच्या पत्नी आहेत. प्रभाग 7 मध्ये तुम्ही खिंड लढवली होती, आम्ही तुमची प्रतिक्रिया त्यावेळी घेतली. तुमचे मिस्टर विजयी झालेले आहेत मिस्टर. दोन्ही सीट प्रभाग 7 मध्ये आलेल्या आहेत आणि त्या दोनही सीटने जो विजयाचं श्रेय आहे ते तुम्हाला दिलेलं आहे. काय सांगताय? मला आधीच खात्री होती की आमचा विजय 100% निश्चित होता, कारण आमचं वॉर्डमध्ये काम होतं आणि आम्ही आत्ताच काम केलं नाही. आम्ही म्हणजे माझं लग्न होऊन जेव्हा मी आले तिथून आम्ही जशी जमेल तशी लोकांची सेवा करत होतो आणि ह्या सगळ्या माझ्यासोबत होत्या. आम्ही टीमवर्क केलं. माझं एकटीचं श्रेय मुळीच नाही आहे, आमचं टीमवर्क होतं आणि विजय माझा निश्चित होता, कारण आमची कामं होती. निश्चितच मोठी शक्ती तुमच्या विरोधात होती, धनशक्ती होती, तरी पण तुम्ही दोनही उमेदवार तिथनं निवडून आलेत. कशी किमया साधली? किमया म्हणजे फक्त एकच टीमवर्क. प्रत्येकाला नेहमी आदर सत्कार आहे. टीमवर्क. निश्चितच तुमचाही विजय झालाय. 7 मध्ये सगळ्यांचं लक्ष होतं, 7 मधनं विजय झाला. हो नक्कीच. इकडे आपण पाहतोय संजू परब आपल्यासोबत आहे, त्यांच्या पत्नी या ठिकाणी पाहायला मिळतात. विजयी जल्लोष कार्यकर्त्यांचा पाहायला मिळतोय. अजय गोंदावले आपल्या सोबत आहेत. अजय गोंदावले सोबत आपले आहे. साहिल आपल्यासोबत विजयी शिवसेनेचे उमेदवार अजय गोंदावले आहेत. काय पहिली तुमची प्रतिक्रिया आहे? मोठा विजय तुम्ही साध्य केलेला आहे. आजचा हा माझा जो विजय आहे, या विजयामध्ये माझ्या जे वॉर्डमधले माझे जे मित्र, माझे ज्या माता पितांसारखे असणारे जे माझे लोक आहेत, या सर्वांच्या प्रयत्नातून आणि सर्वांनी केलेले यश हेच माझं यश आहे. सर्वांनी केलेले प्रयत्नांतून मी आज विजय झालेला आहे. माझा प्रभाग 9 हा माझ्याबरोबर शेवटच्या क्षणापर्यंत राहिला आणि माझ्या प्रभागाचा विजय आहे. आणि माझे संजू परब असतील, आमचे दीपकभाई केसरकर असतील, सर्वांनी जे मला सहकार्य केलं, सर्वांनी जे मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनातून मी जो आज विजय संपादन केला, यामध्ये या सर्वांचा वाटा आहे, माझ्या देवदेवतांचा वाटा आहे. सर्वांनी मला विजय केलेला आहे. सर्वांचे मी खूप खूप आभारी, खूप खूप ऋणी राहीन. निश्चितच शिवसेनेचे विजय उमेदवार देव्या सूर्याजी पण आपल्या सोबत आहेत. देव्या, काय पहिली प्रतिक्रिया आहे? 6 नंबर मधनं दोनही तुमच्या सीट निवडून आले. सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार आहेत. मनापासून धन्यवाद देतो, कारण की गेली 8-10 वर्ष जी आमची सर्व युवा मित्रमंडळी जे समाजामध्ये झोकून देऊन काम करते, त्यांचंच हे यश आहे. त्यांनी घेतलेली मेहनत आज फळाला आलेली आहे आणि खरा संघर्ष तर आमचा तिकिटापासून चालू झाला होता, तो आज संघर्ष आमचा संपलेला आहे आणि विजयाने त्याची सांगता झालेली आहे. आणि मी मतदार बंधू भगिनींना एकच सांगू इच्छितो की तुम्ही ठेवलेला विश्वास हा 100% मी सार्थकी लावीन आणि एक युवा नेतृत्व काय घडवू शकतं हे तुम्हाला येणाऱ्या 5 वर्षात मी दाखवून देईन. आणि प्रभाग क्रमांक 6 हा एक बाकीच्या प्रभागांमध्ये 1 नंबरला असेल विकासामध्ये, याची मी तुम्हाला 100% ग्वाही देतो.
जल्लोष आहे तो पाहणार आहे. आपण जल्लोष ठीक नोटासाठी एक मत आहे. 728 मतांची प्रभाग क्रमांक 7 केंद्र क्रमांक 1 मध्ये नगराधीश पदाची पूर्ण करण्यात आलेली आहे. निश्चितच आपण थेट आता भाजपचा जल्लोष जो आहे त्या ठिकाणी पाहणार आहोत. आपण पाहतोय तर शिवसेनेनं मोठा जल्लोष या ठिकाणी केलेला दिसतोय. शिवसेनेच्या माध्यमातून ही जल्लोष होतोय. 7 जे नगरसेवक आहेत ते शिवसेनेचे या ठिकाणी निवडून आलेले आहेत. तर भाजपच्या गोटात सुद्धा मोठा जल्लोष पाहायला मिळतोय. भाजपचे तब्बल 11 जे नगरसेवक आहेत ते निवडून आलेले आहेत. नगराध्यक्षपद सुद्धा भाजपने या ठिकाणी यश मिळवलेलं आहे. भाजपच्या गोटातला जल्लोष सुद्धा आपण पाहणार आहोत. मगाशी जर आपण काही दृश्य पाहिली तर ती भाजपच्या जल्लोषाची होती आणि आपण पाहतो पोलीस प्रशासन सुद्धा पूर्णपणे सज्ज आहे. दोन्ही ठिकाणी भाजप आणि शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना या ठिकाणी ठेवलं होतं कारण कुठलीही अनुचित प्रकार घडू नये. आपण पाहतोय भाजपच्या गोटातली ही चित्र. भाजपचे जवळपास 11 उमेदवार जे विजय झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहतोय तर भाजपचे जे विजयी उमेदवार आहेत हे दृश्य भाजपच्या गोटातनं आपण पाहतोय. आपल्यासोबत सुधीर आरोडेकर विजयी उमेदवार आहेत. सुधीर भाई, तुमच्या प्रभागात सगळ्यांचं लक्ष लागलं होतं, विजयी झालात, काय बोली प्रतिक्रिया? खरंच मी प्रभाग 5च्या मतदारांना मनापासून मी त्यांचं आभारी आहे कारण त्यांनी मला चांगल्या मताने निवडून दिलं आणि जे मी मागील 9 वर्षामध्ये जे काम करत होतो त्याची मला पोचपावती मिळाली. प्रतीक, तुझाही विजय झाला आहे, मतदारांनी विश्वास तुझ्यावर दाखवलाय, काय सांग? सर्वात प्रथम सर्व मतदारांचे ज्यांनी मला भरघोस मतांनी विजयी केलं त्यांचे मी आभार मानतो आणि या विजयासाठी मी भारतीय जनता पक्षाच्या आधी मी आभार मानतो कारण त्यांनी सगळ्यात मोठी सर्वप्रथम संधी देऊन मला याच्यात उभं केलं आहे आणि एवढं सांगतो. निश्चितच आनंद नेवगी, तुम्ही काय सांगाल कारण तुमच्याही प्रभागात खूप लक्ष होतं सगळ्यांचं, विजय तुम्ही खेचून आणला? निश्चितच मी सर्व प्रभाग क्रमांक 3 या सर्व मतदारांचे मी प्रथम आभार मानेन. प्रभाग क्रमांक 3ने मला पूर्वी पण निवडून दिलेलं होतं. भारतीय जनता पार्टीचा कमळ निशाणे चिन्हावरती त्यावेळी आलो आणि आज माझ्यावर पुन्हा विश्वास टाकून आम्ही दोन्ही उमेदवार प्रभाग क्रमांक 3 मधून निवडून आलो. ह्याचं पूर्ण श्रेय माझ्या मतदारांना आहे. त्याचबरोबर माझ्यावर विश्वास टाकले माझे नेते आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, पालकमंत्री आमचे युवा नेते नितेशजी राणे साहेब असतील, खासदार राणे साहेब असतील, तसंच विशालजी परब आणि हे पूर्ण टीम माझे कार्यकर्ते आणि माझा नेता मनोज नाईक यांनी जो विश्वास आमच्यावर दाखवला, ह्या विश्वासाच्या जोरावरच हा विजय आहे. ह्याचं पूर्ण श्रेय मी पुन्हा एकदा माझ्या मतदारांना देतो. नगराध्यक्ष तुमचा आघाडीवर दिसतोय, विजयी झालात, जमाय, काय सांगाल? निश्चितच, कारण पहिल्यापासून आमचा नगराध्यक्ष पूर्णपणे लीडमध्ये होता, माझ्या प्रभागामध्ये लीड होते आणि निश्चितच आमचा उमेदवार नगराध्यक्ष बसेल आणि भारतीय जनता पार्टीची पुन्हा एकदा सत्ता येईल. जाता सांगेल की माझा जो प्रभाग आहे तो आमदार केसरकरांचा होता आणि ती महत्त्वाची लढत होती आणि ती महत्त्वाची लढत मी आणि माझ्या पूर्ण टीमने जिंकली असं मला या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं. निश्चितच तुमचे मित्र सुधीर आरोडेकर यांच्या विरोधात मोठं रणनीती आखली होती पण ते विजयी झाले, तुमची काय प्रतिक्रिया? पहिला प्रथम सर्व नागरिकांचे, त्यांना वोटिंग करणाऱ्या नागरिकांचे मी आभार मानतो आणि सुधीर निवडून आला हा तर आनंद आम्हाला द्विगुणित आहे कारण त्याला पाडण्यासाठी खूप प्रयत्न करण्यात आला पण त्यांनी तरी पण त्यांच्यावर मात करून तो निवडून आला कारण त्याचं ते काम आहे, लोकांमध्ये तो मिळून मिसळून राहतो, त्यांचं काम आहे, त्या कामामुळेच त्याला या लोकांनी आता मतदान केलेलं आहे आणि त्याच्यावर विश्वास पुन्हा दाखवलेला आहे आणि तो विश्वास तो सार्थकी लावणार आहे आम्हाला खात्री आहे. प्रवक्ते केतन आजगावकर आपल्यासोबत आहेत, या निकालाकडे कसं बघता? मी आता तुम्हाला सांगतो, हा आमचा निकाल अपेक्षितच होता. 1-2 सीट आमच्या थोडक्याच्या मताने गेल्या पण आमचे हे खऱ्या अर्थाने नगरसेवक नसून लोकसेवक आहेत. सुधीर आरोडेकर म्हणा, आनंद नेवगी म्हणा, हे सगळे जे आमचे नगरसेवक आणि नगरसेविका आहेत ह्या लोकसेवक आणि लोकसेविका आहेत, लोकांची सेवा करतात, कायम जनतेत राहतात. त्यामुळे हा भव्य विजय आम्हाला अपेक्षितच होता आणि त्यांचं कार्य तसं आहे, हे लोकात राहणारे माणूस आहे. आज सुद्धा विजय झाल्यानंतर, विजयी मिरवणूक झाल्यानंतर उद्यापासून ते परत जनतेच्या सेवेसाठी कार्यरत राहणार आहे. निश्चितच अनेक दिग्गज नेते भाजपसाठी मैदानात उतरले होते, या विजयाचं श्रेय कोणाला द्या?
रवींद्र चव्हाण साहेब आहेत, आमचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आहेत, पालकमंत्री साहेब आहेत, विशालजी परब आहेत, काय यांना मी प्रमुख श्रेय देतो. निश्चितच आपण पाहतोय भाजपकडनं पण जल्लोष केला जातोय. स्वतः विशाल परब या ठिकाणी उपस्थित राहिलेत. अजूनही काही जे विजयी उमेदवार आहेत त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. काय सांगाल, तुम्हाला या ठिकाणी विजय मिळालेला आहे काय? हा, नमस्कार सर्व मतदार बंधू आणि भगिनींचे आणि सर्व आमच्या भाजपच्या सर्व वरिष्ठ मंडळींचे खूप खूप आभार की यावेळेस गेल्या 2016 साली जो विश्वास माझ्यावर टाकला आणि केलेल्या कामांची पोचपावती ही आता ह्या निवडणुकीला आम्हाला मतदारांनी दिली, त्याबद्दल खूप त्यांचे धन्यवाद आहे. आणि यापुढे ही जी कामं राहिलेली आहेत ती सगळी पूर्ण करण्याचा मी बरोबर प्रयत्न करेन, हा विश्वास मी त्यांना देते. निश्चितच आपण पाहतोय विजयी उमेदवार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. भाजपचे सगळे जे विजयी उमेदवार थेट दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. विजयी उमेदवार मोहिनी वडगावकर पण आपल्यासोबत आहेत. काय तुमचे हे ठेवते आज खूप खुश आहे. माझी म्हणजे खूप मनापासून इच्छा होती की नगरसेविका म्हणून काम करायची, लोकांची सेवा करायची. ती आज संधी मला भाजप पक्षाकडून मिळाली, त्याबद्दल मी भाजप पक्षाचे तसेच माझ्या मतदारांचे खूप खूप आभार मानते. आपल्यासोबत विजयी उमेदवार आहेत. काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे? आम्हाला विजय हा निश्चित म्हणजे माहिती होतं की आम्हीच विनर होणार आणि आमची भाजपची सत्ता बसणारी आधी आम्हाला माहितीच होतं, त्यामुळे आम्ही पूर्ण पॉझिटिव्ह होतो. निश्चितच भाजपची सत्ता सावंतवाडीत आली आहे, तुम्ही खूप मेहनत घेतली होती यासाठी, तुमची प्रतिक्रिया काय आहे पहिली? खरोखरच सावंतवाडीकरांनी आमच्या भाजपवर जो प्रेम दर्शवला, विश्वास दर्शवला, त्या मतदार राजांचे मी पहिले आभार मानते की विकासाच्या दृष्टीने त्यांनी मतदान केलं आणि त्यांच्या त्या मतदानारूपी आशीर्वादाचा आम्ही खरोखरच धन्यवाद करतो त्या जनतेला. आणि विकासाची गंगा आपण सावंतवाडीला आणू शकतो आज या माध्यमातून. निश्चितच मॅडम, तुम्ही सुद्धा सोबतीला होता, मेहनत घेतली होती, काय सांगा? लोकांचे आशीर्वाद जे श्रद्धाराजेंनी आणि आमच्या सगळ्या टीमने मागितलेले, तर भारतीय जनता पार्टीला भरभरून लोकांनी आशीर्वाद दिले आणि त्या सर्व लोकांचे मतदारांचे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनापासून आभार मानतो. विजयाची खात्रीच होती, आता त्याच्यावर शिक्कामोर्तब सर्वसामान्य जनतेने मतदानातून दिलेला आहे. धन्यवाद. आपण पाहतोय भाजपचा जल्लोष या ठिकाणी पाहतोय, थेट जल्लोष केला जातोय भाजपच्या माध्यमातून. जे विशाल परब आहेत भाजपचे युवा नेते, त्यांना या ठिकाणी उचलून घेतलेला आहे. विशाल भाई, भाजपचा विजय झालेला आहे, किंग मेकर म्हणून कार्यकर्त्यांनी तुम्हाला उचलून घेतलेला आहे, काय प्रतिक्रिया? खाली उतरून देतो कारण आमचे पाय वर आहेत. इकडे या ठिकाणी ताई या. हो, थँक्यू सर. करतोय या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा विजयी झालेला आहे, सर्व नगरसेवकांचा विजयी झालेला आहे. कोकणामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीने ताकद आपली दाखवलेली आहे. मला एवढंच सांगावंसं वाटतंय की आजचा हा विजय हा सर्व सैनिकांचा आहे. आपण पाहतोय भाजपकडनं जल्लोष या ठिकाणी केला जातोय. विजयी उमेदवार अनिल निरवडेकर पण आपल्यासोबत आहेत. निरवडेकर साहेब, विजय तुमचा झालेला आहे, काय तुमची? नक्की ज्या जनतेने आम्हाला या ठिकाणी विजय केला त्या जनतेचे मी मनापासून आभार मानतो. खूप खूप धन्यवाद. निश्चितच समोर उभाटा शिवसेनेकडनं सुद्धा मोठा जल्लोष केला जातोय, गुलाल उधळला जातोय. आपण थेट दृश्य जर पाहू शकत असाल तर उभाटा शिवसेनेनं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ते उमेदवार आहेत, काँग्रेसचा एक उमेदवार या ठिकाणी विजयी झालेला आपल्याला दिसतोय. आणि हा थेट आपण जल्लोष पाहतोय तो उभाटा शिवसेनेच्या माध्यमातून होतोय. देवेंद्र टेमकर हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर प्रमुख आहेत. उभाटांच्या पॅनलमधनं ते उभे राहिले होते आणि विजयी झालेले आहेत. काय पहिली प्रतिक्रिया आहे, विजय तुम्ही संपादित केलाय? मी जसं बोललेलो, लोकांनी चांगल्या याला मतदान केलं, जी अराजकता माजवलेली होती त्यांनी त्यांना मतदान केलं नाही, बिना पैशाचं मला मतदान केलं. हे भरपूर मी मतदारांचे खूप आभार आहे की एवढे मला हे दिलं की निवडून आणलं. हे मतदारांचे खूपच मी आभार आहे. अटेकी टक्कर झाली, अगदी काही मतांनी तुम्ही पुढे होता, त्या मतदारांना कसं रिटर्न गिफ्ट द्यायला विजयाचं? कामाच्या स्वरूपात रिटर्न गिफ्ट देऊ. निश्चितच तुमचे पती विजयी झालेत, काय तुमची? खूप छान वाटतंय. सावंतवाडीची जनता आजही फक्त पैशाला भुलत नाहीये. एक खरं नेतृत्व त्यांनी बघितलं आणि त्यांना विजयी केलं, यासाठी खूप खूप धन्यवाद. सावंत आमच्या वाड्यातले जे काही नागरिक आहेत त्या सगळ्यांचे मी धन्यवाद मानते. आणि आमच्याकडनं हा गुलाल आमचा उडवतो. हिप हिप
मित्र जिंकलेला आहे, काय प्रतिक्रिया? नाही, खरोखरच ही जे आता आपला देवाटेमकर विजय झालेले आहेत ते सत्याची जीत झालेली आहे. जे धनशक्ती पुढे जनशक्ती काय महत्त्वाची आहे ते खरोखरच आम्हाला सुद्धा असं वाटत होतं की आम्ही कुठेतरी कमी पडतो, ह्या धनशक्तीपुढे आपण कुठेतरी कमी पडतो. काल रात्रीपर्यंत असं वाटत होतं, परंतु लोकांनी खरोखरच 4 नंबर प्रभागातील जनतेचे सर्वप्रथम मी खरोखर धन्यवाद देतो की त्यांनी पैशाला झुकतं माप न देता जो काम करणारा आणि सच्चा प्रामाणिक कार्यकर्ता आहे त्याला त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. आपल्या प्रभागातील कामं करून देण्यासाठी त्यांनी आपलं प्रतिनिधित्व म्हणून देवाटेमकरला निवडून दिलेलं आहे. त्यामुळे सर्वप्रथम या 4 नंबर प्रभागातील सर्व जनतेचे मी अगदी मनापासून आभार व्यक्त करतो. निश्चितच उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पॅनलमधनं ते उभे होते. काय सांगाल, कारण तुमचे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाचे एकमेव ते नगरसेवक असतील का की उबाटांचंच म्हणायचं? नाही, आता सध्या तरी आता उबाटा या मशाल चिन्हावर उभं राहिले, त्याच्यामुळे मशाल चिन्हावरचेच ते अधिकृत उमेदवार आहेत आणि विजयी उमेदवार आहेत. त्यामुळे तसं काही नाही आहे. आणि महाविकास आघाडीतच आम्ही सत्तेतलेच आहोत, त्याच्यामुळे मित्रपक्षच आहोत. त्याच्यामुळे काय त्याच्यात तसं काय मशालचं काय असू देत किंवा तुतारीचं काय असू देत, शेवटी आपलाच उमेदवार आपलाच निवडून आलेला आहे. निश्चित काँग्रेसचाही एक उमेदवार आलाय. जर महाविकास आघाडी झाली असती तर तुमचे उमेदवार आणखीन आले असते? 100% त्यामध्ये फरक पडला असताना आपले बऱ्यापैकी उमेदवार निवडून आले असते. परंतु कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये एक संवाद साधण्यात कुठेतरी आम्ही कमी पडलो. त्यामुळे आम्हाला आज ही परिस्थितीला सामोरं जावं लागतंय. परंतु खरंच 100% जर आज महाविकास आघाडी झाली असती तर निश्चितच आपल्या अनेक चांगल्या सीट आल्या असत्या. निश्चित या विजयाचा श्रेय कोणाला द्याल? मी जनतेला देईन, कारण एवढे पैसे वाटले. तुम्ही आधारस्तंभ आहात पत्रकार म्हणून, आणि त्यांनी स्वतःच बोलून दाखवलं की एवढे पैसे वाटले. एवढे पैसे वाटून मी एकही रुपया न वाटता मला जर प्रेम दिलं त्यावर जनता ही आहे. निश्चितच या प्रतिक्रिया होत्या. अगदी आपण पाहतोय काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं खातं खोललंय. प्रथम काही बघितलं तर सीमा मटकर ज्या उबाटा शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार होत्या त्या सुद्धा आघाडीवर असल्याचं प्रथम पाहायला मिळत होतं. पण नंतरच्या काळामध्ये युवराजनी श्रद्धाराजे भोसले यांनी जी आघाडी घेतली ती शेवटपर्यंत त्यांनी कायम ठेवली. आपण पाहतोय हा जो निकाल आहे तो फायनल निकाल आहे, तो आता जाहीर करण्याची प्रक्रिया जी आहे ती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून या ठिकाणी सुरू झालेली पाहायला मिळते. भाजप असेल, शिवसेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल आणि काँग्रेस असेल, असं सगळ्यांचेच कुठे ना कुठे एखादा नगरसेवक एक सदस्य इथे निवडून आलेला आहे. 7 नगरसेवक आहेत ते शिवसेनेचं असल्याचं प्राथमिक दृष्ट्या समजतंय. तर भाजपच्या 11 काही क्षणात अधिकृत आकडेवारी जी आहे ती आपल्या समोर येईलच. मात्र आज आपण पाहतोय तर भाजपला मोठा विजय हा सावंतवाडी शहरात मिळताना पाहायला मिळतोय. शिवसेनेचे आमदार दीपक केसरकर यांच्या होमपेजवर भाजपनं पुन्हा एकदा हा मोठा मिळवलेला विजय कुठेतरी त्यांना धक्का मानला जातोय. मात्र ज्या संजू परब असतील किंवा इतर जी मंडळी होतील ज्यांना पाडण्यासाठी भाजपनं मोठी रणनीती आखली होती ते मात्र समोरच्या विरोधकांना पुरून उरलेले आहेत आणि विजयी होऊन निवडून आलेले पाहायला मिळतात. समोर आपण जी दृश्य पुन्हा एकदा मी दाखवू इच्छितो. जे विजयी भाजपचे जे उमेदवार आहेत, जे पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत ते जल्लोष करताना आपल्याला तिथे दिसून येत आहेत. त्यांच्याही आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. काही क्षणात नगराध्यक्ष पदाचं जे चित्र आहे ते अधिकृतरित्या स्पष्ट होईल आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं जल्लोष जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. भाजपचे काही पदाधिकारी कार्यकर्ते सुद्धा आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल, भाजपला विजय मिळाला, तुमची काय प्रतिक्रिया? ह्यामध्ये विशालभाई रवींद्र चव्हाण यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. त्याच्यानंतर लोकांनी आम्हाला टार्गेट केलं होतं की काय येणार, तेव्हा मी सांगितलं होतं 21 पैकी 21 येणार. पण काही कारणास्तव आमच्या सीट गेल्या, त्याबद्दल हे वाटत नाही, दुःख वाटत नाही. पण आमच्या 11 सीट आल्या निवडून. त्याच्यानंतर संजू परबच्या ह्याच्यात भाई शिर्केने चॅलेंज केलं होतं आम्हाला 21 पैकी 21 येणार आणि शड्डू मारले होते. त्या शड्डूचं हे परिणाम आम्हाला घ्यावे लागले. पुढे आम्ही ह्याच्या पुढे काम करणार आणि जोपर्यंत भाजप आहे तोपर्यंत आम्ही भाजपबरोबर साथ देणार. डबल आनंद खरं तर तुम्हाला झालं पाहिजे. मिस्टरही विजयी झालेत आणि जावई पण विजयी झालाय. काय सांगा? बरं वाटलंय, काहीतरी करणार दोघे जण मिळून, मस्त मजा. डबल धमाका तुमच्याकडे आहे? हो, नक्कीच. नाही, खूप छान वाटतंय आणि जनतेने खरंच विकासाला मतं दिलेली आहेत आणि नक्कीच ते दोघंही मिळून एकत्र विकास नक्कीच सावंतवाडीचा करतील याचं मला खात्री आहे.
निश्चितच आपण पाहतोय भाजपकडनं मोठा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. पदाधिकारी कार्यकर्ते जे भाजपचे आहेत ते जल्लोष करताना दिसतात. विशाल परब इथे दाखल झालेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण पुन्हा एकदा घेणार आहोत. मोठा जल्लोष उत्साह कार्यकर्त्यांमध्ये दिसतोय. जर आपण पाहत असाल तर प्रदेशाध्यक्ष भाजपचे रवींद्रजी चव्हाण यांचा पोस्टर आपल्याला तिथे दिसतंय. किंग मेकर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी पोस्टर उंचावलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मोठा जल्लोष जो आहे तो भाजपच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय, तर शिवसेनेच्या माध्यमातून सुद्धा शिवसेनेच्या गोटामध्ये जो उत्साह आहे, जो जल्लोष आहे तो होताना दिसतो. एकंदरीतच सावंतवाडीचं जे चित्र आहे, जे अधिकृतरित्या जे चित्र आहे, तो थोड्याच वेळात आपल्याला स्पष्ट होणार. मात्र प्राथमिक जी माहिती मिळते त्या प्राथमिक माहितीनुसार जर बघितलं तर शिवसेनेचे 7 नगरसेवक निवडून आल्याचं समजतं, भाजपचे 11, तर उभाटा 1 आणि काँग्रेस 1 अशा पद्धतीचं संमिश्र जे चित्र आहे ते या ठिकाणी दिसतंय. भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार युवराजनी श्रद्धाराजे भोसले या आघाडीवर आहेत, ते विजयी झाल्याचं पण म्हटलं जातं. फक्त अधिकृत घोषणा होण्याची शिल्लक आहे, त्यामुळे तोही निकाल जो आहे तो काही क्षणात काही वेळात आपल्या समोर स्पष्ट होताना पाहायला मिळणार आहे. देवा टेमकर आणि देव्या सुजायची कसं वाटतं मित्र? चांगलं वाटतं. माझा मित्र आला, मी नगरसेवक झालेलो, पण माझा मित्र पहिल्यांदाच नगरसेवक झाला. खूप आनंद वाटतोय आणि दोघंही आम्ही माथेवाड्याचे सन्नग आहोत आणि चांगलं वाटतं खूप. अनुभवाचा फायदा कसा करून देणार त्यांना नगर परिषदमध्ये कसं काय काम करायचं, काय करायचं हे रक्तदान शिबिर याच्यामधनं ते काम भरपूर करत आहेत. पण तरी पण नगर परिषदेचं काम त्यांना मी आणि तो दोघं मिळून करून देऊ. जेव्हा प्रचंड पैशांचा वापर झाला अशा परिस्थितीत एकमेव नगरसेवक उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे तुम्ही निवडून आलात, काय सांगाल? तर हे मतदारांचा खूप आभार मानायला पाहिजे की त्यांच्यानी योग्य तो उमेदवार एवढे पैसे वाटले गेले तरी पण त्यांच्यानी योग्य तो उमेदवार मला निवडून दिला, त्याच्याबद्दल खूप आभारी आहे. दिव्य युवा नगरसेवक म्हणून जातो आहे, रक्तदानाची मोठी चळवळ उभी केली, युवकांच्या माध्यमातून अनेकांचे प्राण वाचवले. कसा या अनुभवाचा फायदा करून देणार लोकांना? गेली 8 ते 10 वर्ष आम्ही संघटनेच्या माध्यमातून सर्व युवक एक जोमाने काम करतो आहे, समाजामध्ये मिसळतो आहे. प्रशासनाला सहकार्य करून सुद्धा आम्ही समाजामध्ये मिसळून लोकांच्या अडीअडचणीला धावून जातो आहे. तर हा जो माझा झालेला विजय आहे हा मी माझ्या पूर्ण मित्रमंडळी, आम्हाला आमचे मार्गदर्शक व गुरु सन्माननीय दीपकभाई केसरकर यांना समर्पित करतो. आणि गेल्या 8 ते 10 वर्षात ज्या लोकांसाठी आपण धावून गेलो त्या लोकांनी दिलेला जो आशीर्वाद आहे, त्या आशीर्वाद मतारूपी दिलेला जो आशीर्वाद आहे त्याचं नक्कीच आम्ही ह्या 100% प्रभाग क्रमांक 6चा विकास करून ते सार्थकी लावू. आहे सावंतवाडीमध्ये आज ऐतिहासिक विजय प्राप्त झालेला आहे, कसं वाटतं? श्रीदेव पाटेकर, श्रीदेव उपरळकर आणि सर्व सावंतवाडीकरांना माझा स्नेहपूर्वक नमस्कार. आज सावंतवाडी शहराची नगराध्यक्षाच्या निवडणूक लढण्याची आम्हाला संधी दिली, त्याच्यासाठी सर्वप्रथम आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, आमचे खासदार माननीय नारायण राणेजी आणि आमचे पालकमंत्री माननीय नितेश राणेजी, त्यांना माझा खूप खूप आभार. हे निवडणूक लढण्याची मला राजेसाहेब, राणीसाहेब, युवराज आणि माझे आईबाबांनी खूप प्रेरणा दिली आहे आणि साथ दिला आहे, त्याच्यासाठी मी खूप आभारी आहे. आणि हे निवडणुकीच्या वेळी, प्रचाराच्या वेळी आम्हाला खूप मदत आणि सपोर्ट होती, त्याच्यासाठी माननीय प्रभाकर सावंतजी, महेश सारंगजी, मनीष दळवीजी, विशाल परबजी, वेदिका ताईजी, श्वेताताईजी, संध्याताई आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार सर्वांनी आम्हाला खूप मदत केली आहे, खूप साथ दिला आहे. आणि आज आम्ही जे विजय झाले आहे ते त्यांच्या सपोर्टनी झाले आहे. सावंतवाडीमध्ये आम्हाला खूप चांगलं बदलाव आणायचं आहे. मला एक सिस्टमॅटिक आणि एड्युकेटेड अप्रोचनी पुढे जायचं आहे. आणि निवडणुकीच्या वेळी आम्ही खूप घरी फिरले, लोकांशी भेटले आणि लोकांनी आम्हाला खूप प्रेम आणि आशीर्वाद दिलं. मला काम करून त्यांचा हे आशीर्वाद पुढे घेऊन जायचं आहे. हे माझी पहिली निवडणूक आहे आणि मला विजय करून दाखवला आहे, त्याच्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. आणि सर्वप्रथम आपण सर्व मीडिया हाऊसेसना आपण दिवस रात हे प्रचारमध्ये आपण खूप सपोर्ट आणि काम केलं आहे, त्याच्यासाठी मी आपले आभारी आहे. आणि मी सर्वांना तेच सांगणार की सर्व नगरसेवक आणि नगरसेविकाच्या सहकार्यातून आम्ही सावंतवाडीला
सुंदर आणि विकसित करून दाखवूया, ते माझे शब्द आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सावंतवाडी. युवराणी साहेब, आपण शिवरामराजे भोसले यांच्या नासून आणि संस्थांवर आजच्या नगरपालिकेच्या इतिहासामध्ये एवढ्या प्रचंड मताने आपण नगराध्यक्ष म्हणून विराजमान या ठिकाणी होत आहे. कसं पाहता आणि संस्थांच्या जनतेचे रयत पिलगीचे ऋण आपण कसे फेडणार आहे? आज मी हे जे निवडणुकीमध्ये उभी राहिली आहे ते फक्त माझे पूर्वजांच्या आशीर्वादमुळे राहिले आहे. माझे पूर्वजांनी सावंतवाडीसाठी खूप काम केले आहे आणि त्यांचा आशीर्वाद आम्हाला आहे आणि मी त्यांच्या हे लोकसेवाचा आशीर्वाद पुढे अजून घेऊन जाणार आहे. आणि सावंतवाडीला मी जे म्हणत होते, दरवेळी म्हणत होते की मी सावंतवाडीला ग्लोबल मॅपवर घेऊन जाईल, ते आम्ही करून दाखवूया. खरं तर या निवडणुकीमध्ये विरोधकांकडून फार मोठ्या प्रमाणात अगदी खालच्या स्तरावर जाऊन डिवचण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्यालाही कुठेही उत्तर न देता फक्त विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही ह्या निवडणुका लढवल्या आणि त्यामुळेच हा एक मोठा विजय तुम्हाला प्राप्त झाला आहे. काय सांगा? ते आमची परंपरा आहे, ते आमची संस्कृती आहे आणि ते आमचं शिक्षण आहे. आज आम्ही जे नगरपालिकामध्ये सगळं नगरसेवक आणि नगरसेविका आले आहे ते फक्त एकच ध्येय आणि एकच लक्ष्याकडून घेऊन आले आहे की सावंतवाडीला विकसित करायचं आहे. आता निवडणुकीच्या वेळी जे पण झालं असणार त्यांना आम्ही विसरणार आहे, लॉंग फॉरगॉटन, आणि फक्त एकच लक्ष राहणार, सावंतवाडीला विकसित करून दाखवूया. प्रचाराच्या दरम्यान अनेक मुद्दे सावंतवाडी शहराच्या विकासाच्या दृष्टीने समोर आले. आज तुम्ही विजयी झालेला आहात आणि आज पुन्हा एकदा सावंतवाडीचा प्रथम नागरिक म्हणून तुम्ही काम करणार आहात. कोणते मुद्दे असे हाती घ्यायचे? तर जे पण मुद्दे आम्ही आमचे भारतीय जनता पार्टीच्या लेटरमध्ये आम्ही सांगितलं आहे ते आमच्या सगळं लक्षामध्ये आहे. आम्ही सर्वांनी बसून ते सगळे लिस्ट केले आहे, कारण निवडणुकीच्या वेळी आम्ही खूप लोकांच्या घरी गेले, त्यांच्याशी बोलले आणि सावंतवाडीची परिस्थिती बघून आम्हाला लागलं की आता गरजेचं आहे की आपले बेसिक नेसेसिटीज जे आहे, जे आम्ही अगोदर पण सांगत होते की वॉटर ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, वेस्ट डिस्पोजलचा प्रॉब्लेम आहे, गटर्स आपले उघडे आहे, हॉस्पिटलची खूपच गरज आहे सावंतवाडीमध्ये. ते बेसिक नेसेसिटी जे आपले लोकांना नाही भेटत ते कसं आपण करूया आणि ते बघून अजून डेव्हलपमेंट पण पुढे बघून जायचं आहे. तर सावंतवाडीला टुरिझम कसं आपण वाढूया, आपला रोजगार कसं वाढूया, ते सगळ्यांवर आमचा ध्येय असणार. युवराणीजी, या 8 नगरसेविका या ठिकाणी महिला निवडून दिलेल्या आहेत. लाडक्या बहिणीवर प्रचंड या ठिकाणी बहिणींनी प्रेम केलेलं आहे. कसं पाहता याकडे आपण? ते आमच्यासाठी खूप अभिमानची गोष्टी आहे की आमच्या महिलांना इतकी सपोर्ट भेटला आहे आणि हे काम आम्ही फक्त महिला नाही, महिला पुरुष सर्व एकत्र येऊन काम करणार आहे. सर्वांना परत एकदा खूप खूप माझे नमस्कार आणि माझे आभार की आपल्याला आम्हाला सपोर्ट दिलं आणि आज आम्हाला विजय केला. मॅडम, प्रत्येक एक वार्ड सोडला की सगळे वार्डमध्ये तुम्हाला भरभरून मताचं दान दिलेलं आहे. युवराजनी प्रत्येक वार्डात लीडवर होत्या, फक्त पहिला एक वार्ड सोडला तर म्हणजे रयतेचं प्रेम जे राजांवर होतं तेच प्रेम पुन्हा एकदा सावंतवाडीकरांनी प्रखर टीका झाल्यानंतरही दाखवून दिलं की ही सावंतवाडीकर जनता राजघराण्यावर अतोनात प्रेम करते. कसं उत्तरदायित्व निभावणार? ते जे एक वॉर्ड राहिलं होतं त्यांना पण मी काम करणार, त्यांच्यासाठी पण काम करणार आणि नेक्स्ट इयर ते आम्हाला मत देणार, ते माझे शब्द. युवराणीजी, एकच सागर, युवराजींनी आपण सावंतवाडी शहराला मुबलक पाणी पुरवठा देणार आणि शिरसिंगेच्या धरणाचं पाणी आपण सावंतवाडीत आणणार असं आपलं वचननाम्यामध्ये तुमचं वचन होतं. ते कशा पद्धतीने आपण पूर्ण करणार येत्या कालावधीमध्ये? तर मी अगोदर पण सांगितलं होतं की एक सुंदर प्लॅन आला आहे. स्वर्धा भट म्हणून आपली सावंतवाडीची मुलगी आहे, त्यांनी आपल्याला एक सुंदर प्लॅन प्रपोज केलं आहे. ते आम्ही आता काम करणार आहे की कसं आपण आपलं प्रॅक्टिकली त्यांना इम्प्लिमेंट करू शकू. मी जेव्हा सांगितलं जे पण आम्ही सावंतवाडीमध्ये करणार ते एक एड्युकेटेड आणि सिस्टमॅटिक अप्रोच घेऊन करणार आहे, तर त्यांना थोडा टाईम लागेल. असं नाही की आज सांगितलं आणि उद्या होणार, पण मी ते सांगू शकते की जेव्हा ते झाला आणि हे 5 वर्षमध्ये ते होणारच, पण ते लॉंग लास्टिंग असणार. पुढच्या आपले 30 वर्ष आपले सेव्ह होऊन जाणार. फक्त ते 2 वर्षाच्या कामसाठी नाही, पण 30 वर्षाच्या विजयासाठी आम्ही करतो. युवराज साहेब, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे महिला असते. आज युवराजनी मागे युवराजांची ताकद होती, राजेसाहेबांची ताकद होती आणि त्यांनी प्रचार सभेमध्ये माय यंगेस्ट आणि माय स्ट्रॉंगेस्ट मॅन म्हणून तुमची त्या ठिकाणी तुम्हाला ती उपाधी दिलेली होती. आज आपल्या युवराजनी नगराध्यक्ष झालेले आहेत, प्रथम भावना काय? सगळ्यांना नमस्कार.
आज म्हणजे खरंच बोलायचं असेल तर ते माझीच नाही आहे, पण आपले सगळे भारतीय जनता पार्टीचे सगळेजणांनी मदत केलेली आहे. आणि संस्थांना राजघराण्याला कोण प्रेम करत होते त्यांनी सगळ्यांचा हात आहे त्याच्यामध्ये. आम्ही नुसतं त्याच्यामध्ये एक प्यादा आहे, आम्ही नुसतं ते मदत घेऊन पुढं जात होतो आणि ते सगळ्यांच्यामुळे झालेलं आहे, ते आमच्यामुळे झालेले नाही. ते नसले असेल तर आम्ही काय करायला नाही मिळालं असतं, तर ते सगळ्यांच्यामुळे झालेलं आहे. आणि असंच आम्हाला उद्या पण आणि परवा पण पुढं जाऊन पण कुठेतरी भारतीय जनता पार्टीला पुढं नेत जायचं आहे आणि आपण तेच काम करत राहणार. आणि म्हणायचं तर आम्हाला असं भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे आणि इथून पुढं पण चांगलं प्रतिसाद मिळणार आपल्याला, अशीच आपण भावना व्यक्त करतो. युवराज बापूसाहेब महाराजांच्या राज्यकारभाराला महात्मा गांधींनी रामराज्य म्हटलं. सावंतवाडी संस्थांमध्ये शांतता आणि सुसंस्कृत अशी सावंतवाडीची जनता आहे. हीच संस्कृती आपण येत्या काळात टिकून ठेवणार आणि ते रामराज्य पुन्हा आणणार का? आपण बघितलं असणार या इलेक्शनच्या टायमामध्ये पण आपल्यावर भरपूर टीका करत गेले, पण आम्ही संयम आणि शांतपणे राहिलो आणि इथून पण पुढं आपलं काम दाखवणार. ते सगळे नगरसेवक नगरसेविका असतील, नगराध्यक्ष असतील, ते सगळं चांगलं पद्धतीने काम करणार आणि ते कामामधून दाखवणार. आम्ही सगळ्यांना कमी बोलणार आणि काम जास्त करणार, तेच आमचं एक वचन राहणार. भारतीय जनता पार्टीचा जय हो, भारतीय जनता पार्टीचा जय हो. आणि पुढं जाऊन आपण बघणारच ते, आणि पुढचं निवडणूक असेल तर ते चित्र भरपूर बदलणार. तर आपली तेच प्रार्थना असेल की सगळेजण चांगल्या पद्धतीने काम करू. थँक्यू. युवराजनी श्रद्धाराजे भोसले आपल्या सोबत आहेत. काय मॅडम तुमची पहिली प्रतिक्रिया आहे विजयी झालेला आहे? आज मला खूप आनंद होत आहे की सावंतवाडीचे लोकांनी आम्हाला खूप चांगलं सपोर्ट दिला आहे आणि आम्हाला विजय करून दाखवला आहे. हे माझं पहिलं निवडणूक होतं आणि हे विजय माझा नसून पण ते सर्व सावंतवाडीकरांचं आहे ज्यांना सावंतवाडीमध्ये बदलाव पाहिजे होता. आणि सर्वप्रथम मी हे सांगते की पहिला आपण करणार की सावंतवाडीला स्वच्छ करणार. मी आपण सर्वांना ते विनंती करते की जेव्हा आपण म्हणत होते की सावंतवाडीला सुंदर करूया, तर माझी रिक्वेस्ट आहे पोस्टर्स नको घालू, कारण पोस्टर्समध्ये अजून पोल्युशन होणार. आपण सावंतवाडीला सुंदर ठेवूया आणि विकसित करूया. निश्चितच तुमच्या कन्येचा विजय झालेला आहे, त्या जिंकलेल्या आहेत. वडील म्हणून काय सांगाल? मेरी बहुत खुशी हो रही है और ऐसा कि भाई श्रद्धा ये काम कर सकती है, ये हम लोग को विश्वास था और सावंतवाड़ी की प्रजा को विश्वास था. तो मुझे लगता है कि ये बहुत अच्छा हुआ और एक मौका इनको दिया तो डेफिनेटली अच्छा ही काम होगा. निश्चितच आपण पाहतोय विजयाचा जल्लोष जो आहे तो या ठिकाणी भाजपच्या संध्या तेरसे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. विजयी पुष्पहार जो आहे तो या ठिकाणी घालतात युवराजनी श्रद्धाराजे भोसले यांना. हा जल्लोष भाजपचा इथे आपल्याला दिसतोय. आपल्या सोबत युवराज लखमराजे पण आहेत. आपण हा जल्लोष पाहतोय, मोठा जल्लोष या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिसतोय. मोठा जल्लोष इथे दिसतोय. आपण पाहतोय युवराजनी श्रद्धाराजे भोसले यांचा विजय झाल्यानंतर जल्लोष भाजपच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. युवराज लखमराजे भोसले आपल्यासोबत आहेत. युवराज विजय प्राप्त झाला आहे. अभिनंदनाचा वर्षाव सगळीकडनं होतोय, काय सांगताय? नाही, खूपच चांगलं प्रतिसाद आपण पाहताय की एवढे लोक आमच्या मागे आहे आणि 100% अशाच प्रतिसाद आपल्यावर असेल. आता थोडं पुढं जातो, काही वेळ होतोय. निश्चितच आपण पाहतोय ही थेट दृश्य भाजपचे सगळे 11 जे विजयी उमेदवार आहेत, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत, त्या युवराजनी श्रद्धाराजे भोसले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि जो विजयी जल्लोष आहे तो आपण पाहतोय. ही दृश्य विजय गुलाल या ठिकाणी उधळलेला आपल्याला दिसून येतोय. हॅलो, झाला ना. आपण पाहतोय
सुरू होणार असल्याचं समजतंय. भाजपच्या माध्यमातून हा मोठा जल्लोष इथे दिसतोय. आपण विजयी जे उमेदवार आहेत त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही थेट दृश्य आपण पाहतोय. विजयी उमेदवार इथे दिसत आहेत आपल्याला, त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. आपण पाहतोय मॅडम विजयी झालेला आहात. खरं तर तुमची अॅनिव्हर्सरी आहे. गिफ्ट तुम्ही पतीला दिलं असं म्हणायचं? त्याने मला दिलं असं म्हणायला हरकत नाही, कारण मला वाटतं मला जे सगळीकडे आश्वासन बोलते तर सरांचं काम बोललं असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांचं कामच बोललं आहे. जनतेने जो माझा विश्वास दाखवला आहे तो मी नक्कीच यशस्वीपणे पूर्ण करेन असं मला वाटतंय. आणि सगळ्यांचे फक्त आभार. समोर जरी विरोधी उमेदवार निवडून आलेले आहेत तुमच्या समोर, पण तुम्ही तिथे विजयी झालात. काय श्रेय कोणाला द्याल या विजयाचं? मला वाटतं ॲडव्होकेट परिमल नाईक माझे पती यांनाच मी हे सगळं क्रेडिट देईन, कारण त्यांनी जे काम केलं त्याच्यामुळेच हे सगळं दिसतंय असं मला वाटतंय. पण लोकांनी जो माझ्यावर पण त्याच्यामुळे विश्वास दाखवलाय तो नक्कीच मी सार्थ करेन. निश्चितच या प्रतिक्रिया विजयी उमेदवारांच्या आहेत. आणखीनही काही विजयी उमेदवार जे आहेत त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहोत. अगदी मोठा जल्लोष जो आहे तो भाजपच्या माध्यमातून या ठिकाणी होताना दिसतोय. भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत ते मोठ्या उत्साहात या ठिकाणी दिसत आहेत. आनंद नेवगी आपल्या सोबत इथे आहेत. त्यांची प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेणार आहोत. तुमची पहिली प्रतिक्रिया हवी विजयानंतरची, काय सांगाल? मी प्रभाग क्रमांक 3 मधल्या माझ्या सर्व मतदारांचे आभारी मानेन की माझ्यावर विश्वास ठेवून, एकदा नाही दोनदा विश्वास ठेवून मला विजय केली. त्याबद्दल मी जरा सर्वांचा आभारी आहे. त्याचबरोबर आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब असतील, खासदार राणे साहेब असतील, आणि भारतीय जनता पार्टी माझे बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख आणि माझे मित्र नगरसेवक मनोज नाईक असतील, आणि सर्व माझे महिला आणि सर्व कार्यकर्ते यांच्या विश्वासावर आणि केलेल्या मेहनतीवर आम्ही निवडून आलो. मी एकटाच नाही तर माझ्यासोबत माझी महिला उमेदवार पण आली, कारण मागच्या वेळी मी एकटा आलेलो प्रभाग क्रमांक 3 मधून. आज त्याच प्रभागातून मी आणि माझ्यासोबत महिला उमेदवार मोहिनी मडगावकर विजय आम्ही केलेला आहे. आता आमची जबाबदारी जास्त वाढलेली आहे. जावई ज्यावेळी आलं ते प्रभाग क्रमांक 8ची जबाबदारी त्या भागातल्या जनतेची होती. जावई येण्यामागे जेवढा माझा हात नव्हता तिकडच्या जनतेचा होता, परंतु जावयावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीने त्यांना तिकीट दिलं आणि निवडून आणलं. त्याचं पूर्णपणे श्रेय प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब आणि पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांचं आहे. आपण पाहतोय मोठा जल्लोष भाजपच्या गोटात पाहायला मिळतो. आणि भाजपचे तालुका अध्यक्ष जे आहेत, बांडा मंडल अध्यक्ष आपल्यासोबत स्वागत नाटेकर आहेत. कसं बघता या विजयाकडे? नमस्कार. खूप वर्षांनी भारतीय जनता पक्षाची पूर्ण सत्ता सावंतवाडी नगर परिषदेमध्ये यावी हे बऱ्याच वर्षापासून भारतीय जनता पक्षाचं स्वप्न होतं. ते आज भारतीय जनता पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या परिश्रमामुळे हे साकार झालेलं आहे. त्याबद्दल सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं आणि निवडून आलेल्या उमेदवारांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांच्या आणि प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेने विश्वास दाखवलेला आहे. त्याचीच ही पोचपावती म्हणायला हरकत नाही. धन्यवाद. जय श्रीराम. निश्चितच आपण पाहतोय भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत ते विजयी जल्लोष या ठिकाणी साजरा करतात. प्रतीक बांदेकर यांचा विजय इथे झालेला आहे. प्रतीक आपल्यासोबत आहे. प्रतीक, काय पहिली प्रतिक्रिया? प्रतीक बांदेकर यांचा हे सगळं भारतीय जनता पार्टीचं यश आहे. आणि त्याचबरोबर आमच्या वॉर्डातील सर्व मतदाते यांचा मी आभार मानतो. आणि आमच्या टीमबरोबर म्हणजे आमच्या पूर्ण परिवारापासून सगळे मित्रमंडळी आणि वॉर्डमधील सर्व मंडळी ज्यांनी मला मनापासून मदत केली आहे आणि त्यांचं हे सगळं यश आहे असं मी सांगतो. निश्चितच जल्लोष आपण पाहतोय. भाजपच्या गोटातला हा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतो. विविध ठिकाणी भाजपचे विजयी उमेदवार आहेत, पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत. त्यांच्याशी थेट आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण पाहतोय विजयी उमेदवार युवराजनी श्रद्धाराजे भोसले या ठिकाणी दिसत आहेत. युवराज या ठिकाणी पाहायला मिळतो. ही थेट दृश्य आपण पाहणार आहोत. विजयी रथ सजवला जातोय भाजपच्या जनसंपर्क विशाल परब यांच्या कार्यालयाच्या इथनं. खरं तर ही रॅली सुरू होणार आहे थोड्याच वेळात. पण तत्पूर्वी काही जे विजयी उमेदवार आहेत त्यांचे जे
कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांच्याही प्रतिक्रिया आपण या निमित्ताने घेणार आहोत. आपल्यासोबत माजी नगरसेवक विलास जाधव आहेत. 10 मध्ये करिश्मा त्यांनी केलेला आहे, त्यांच्या पत्नी विजयी झाल्यात. तुमची काय प्रतिक्रिया? मी एवढा आनंदी आहे की बीजेपी पक्षाने जी काही ताकद लावून जे आम्हाला सहकार्य केलं आणि सगळ्या नेत्यांनी एकजुटीने आणि सगळे कार्यकर्ते जे सावंतवाडीच्या आमच्या प्रभाग 10 मधचे मतदार आणि कार्यकर्ते यांनीही मी इलेक्शन जिंकलेले आहे. विलास जाधव हा नाम मात्र आहे. आमचे उमेदवार घरी बसून लोकांनी निवडून दिले, याबद्दल मी लोकांचे खूप खूप आभार मानतो. आणि त्या लोकांनी जे काय सहकार्य केले गेले 91 पासून आज सतत जो लोक मला प्रेम देत आहेत त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. निश्चितच आपण पाहतोय याच रथामधनं विजयी रॅली जी आहे ती सुरू होणार आहे. भाजपच्या जनसंपर्क कार्यालयाकडे विशाल परब यांच्या कार्यालयाच्या इथेही विजयी रॅली जाणार आहे. आणि त्यानंतर जे पुढे ही सगळी मंडळी आपल्याला जायला पाहायला मिळणार आहे, जाताना पाहायला मिळणार आहे. संपूर्ण शहरातनं जी विजयी रॅली जी आहे ती या ठिकाणी निघणार आहे. ही थेट दृश्य जे आपण पाहतोय ती विजयी उमेदवारांची आहे. विजयी उमेदवार हे या मिरवणुकीसाठी निघताना पुढे जात असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. युवराजनींचं जे अभिनंदन जे आहे ते पुष्पहार घालून या ठिकाणी करताना भाजपचे असंख्य पदाधिकारी, असंख्य कार्यकर्ते आपल्याला दिसत आहेत. आणि थोड्याच वेळात ही रॅली आता इथनं निघणार आहे, मार्गस्थ होणार आहे. शहरात संपूर्ण ही रॅली काढली जाणार असल्याचं भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडनं सांगण्यात आलेलं आहे. ही थेट जी दृश्य आहे ते आपण लाईव्ह पाहणार आहोत. कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून थेट लाईव्ह अपडेट आपण दिलेले आहेत. आणि अशाच पद्धतीने विजयी रॅलीचंही जे अपडेट आहे दोन्ही गटातले जे आहेत ते या ठिकाणी आपण या ठिकाणी देणार आहोत. ही थेट दृश्य जी आपण पाहतोय ती विजयी रॅलीची आहेत. युवराजनी श्रद्धाराजे भोसले या ठिकाणी या विजयी रथामध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि शहरातनं ही रॅली मार्गक्रमण करणार आहे. थेट दृश्य कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवू इच्छितो. त्यांचे वडील त्यांच्यासोबत आहेत, श्री दौडिया सोबत आहेत. त्याचबरोबर युवराज लखमराजे भोसलेसुद्धा या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. सगळे भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे मोठ्या उत्साहात या ठिकाणी पाहायला मिळतात. मोठा विजय हा भाजपच्या माध्यमातून या ठिकाणी सावंतवाडी शहरात मिळवलेला पाहायला मिळतोय. सावंतवाडीत भाजपनं मोठं यश प्राप्त केलेलं आहे. आणि त्यानंतर हे सगळे भाजपचे विजयी उमेदवार, जवळपास 11 विजयी उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी त्या रॅलीमध्ये, या विजयी रथामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. व्हिक्टरी जी आहे ती युवराजनी श्रद्धाराजे भोसले यांच्याकडनं दाखवताना पाहायला मिळतात. या रथामध्ये स्वतः युवराज लखमराजे भोसलेसुद्धा आपल्याला दिसत आहेत. ते सुद्धा या विजयी रथामध्ये सामील झालेल्या पाहायला मिळत आहेत. आणि काही क्षणात भाजपच्या जनसंपर्क कार्यालयात ही रॅली जी आहे ती पोहोचणार आहे. आणि त्यानंतर पुढे ही रॅली मार्गस्थ होणार आहे.
हात एक धरूनच करा. तीन उरले एकत्र हात धरून आणि पेढा करायचं आहे पण पुढे जवळ घेत आहे. हो हो अजयला पण द्यायला पाहिजे. जय श्रीराम जय आई तिथं भटजी आणि कोण मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेयाय शर्वाय महादेवाय ते नमो नमः. इदं फलं मया देव सागतं कुरुतस्य वदन्ति सुपनावति भवेचनुपति फलेन फलदं सर्वं त्रैलोक्यं तस्मात् फलप्रदानेन सफलाश्रम मनोरथा हे देवात्रया सावंतवाडीचा आराध्य देव देव पाटेकरा तुझ्या दर्शनासाठी युवराजनी मॅडम आपला विजय प्राप्त करून या ठिकाणी तुझे आभार मानण्यासाठी आलेले आहे. सर्व कार्यकर्त्यांनी उमेदवारांची आपली मेहनत घेऊन हा जो काही विजय प्राप्त केलेला आहे विजयाचा आपल्या कार्यकर्त्यांना उमेदवारांना घेऊन आज त्यांची जी काय विनंती आहे ती विनंती मान्य करून पुढील त्यांनी स्वप्न ठेवलेले आहे जे आपण विजन ठेवलेलं आहे ते परिपूर्ण करण्याची ताकद इच्छाशक्ती सर्वांच्या एकच वेळ घेतलं. एक मिनिट फक्त फॅमिली राजा साहेब सावंतवाडी नगर परिषदचा जो निकाल आहे तो जाहीर होण्याच्या मार्गावर लागलेला आहे. आपण पाहतोय नगराध्यक्ष पदासाठी भाजपच्या युवराजनी श्रद्धाराजे भोसले आघाडीवर. मात्र ज्या प्रभाग क्रमांक 7 मध्ये सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं त्या प्रभाग क्रमांक 7 मध्ये संजू परब यांनी आपला गड राखलेला आहे, आपला किल्ला राखलेला आहे. काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया काय आहे? तुमच्या मतदारसंघात अख्ख्या जिल्ह्याचं लक्ष होतं. मी पहिल्यांदा माझ्या सर्व नागरिकांना सर्व वोटरांना आभार मानतो की त्यांनी मला जवळजवळ 500 मतांनी निवडून आणलं.
मला वाटतं सावंतवाडी शहरात 500 मतांनी आलेलं एकही नगरसेवक नसेल. मी 500 मतांनी निवडून आलो, हायेस्ट मतांनी निवडून आलो. हे सगळे श्रेय मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, माझ्या पत्नीला, माझ्या भावाजींना, उमा वारंग असतील, दिला नाईक, सगळ्यात माझ्या कार्यकर्त्यांना सर्वांनाच मी देतो. सगळ्यांची नावं घेता येणार नाही, सगळ्यांना श्रेय देतो आणि माझ्या सर्व वोटरना पहिल्यांदा शुभेच्छा देतो. निश्चितच जवळपास 7 नगरसेवक शिवसेनेचा आल्याचं समजतं. नेमका आकडा तुमच्यापर्यंत आलाय? हो, 7 नगरसेवक आकडा आत्ता आलाय. नगराध्यक्ष पदासाठी चुरस होती, पण बघतो ते भाजप आघाडीवर दिसतंय. काय होऊ शकेल? भाजपात आले, त्यांचे 11 सीट आलेत, नगराध्यक्ष आलाय. आम्ही विरोधात बसू, विरोधक म्हणून चांगलं काम करू. निश्चितपणे शहर प्रमुख बाबू कुडतरकर आपल्यासोबत आहेत. माजी नगराध्यक्ष असणाऱ्या बबन साळगावकरांचा तुम्ही पराभव केलाय, काय प्रतिक्रिया? नक्कीच हा विजय माझ्या मतदारसंघातील मतदारांचा आहे. त्यांना मी त्यांचाच मी आभारी आहे. तसे लाखे वस्ती यांनी मला भरपूर पाठिंबा दिला, त्यांचा मी मनापासून आभार मानतो. तसेच आमचे कुडतरकर, गोटन हे सर्वच मताने मला मोठ्या प्रमाणात पाठिंबामध्ये मी माझा विजय निश्चित झाला. निश्चितच आपण पाहतोय आणखीनही शिवसेनेचे जे उमेदवार आहेत त्यांच्याशी आपण थेट क्लेटस काय सांगशील? तुमचे संजू परब निवडून आलेले आहेत, काय सांगतो? आम्हाला ठाम खात्री होती, आमचे साहेब 100% भरघोस मताने निवडून येणार आहे. आम्हाला खात्री होती त्यांचा पराभव कोणी करू शकत नाही. ते किंग मेकर आहे, किंग मेकरच राहणार आहेत. निश्चितच संजू परब निवडून आले, विजयी झाले, काय पहिली प्रतिक्रिया? आमचे भाऊ आमचं निवडून झालं, बरं वाटलं आम्हाला. पहिल्यांदा मंच नेते मोठे संजू परब हे साहेब आमचे पहिल्यांदा निवडून आले, त्याच्याबद्दल आम्हाला खूप बरं वाटलं. निश्चितच आपण आणखीनही जे शिवसेनेचे उमेदवार आहेत, जे विजयी उमेदवार आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. थेट आपण पाहतोय तर सायली दुभाषी यांनी सर्वाधिक मतं घेतलेली आहेत. 4 नंबरमधनं शिवसेनेकडनं त्या निवडून आल्यात. काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे? प्रतिक्रिया म्हणजे शब्द बोलण्यासारखे काही सुचत नाहीत, पण देवा आपल्या पाटेकराची, उपरलकराची कृपा, तसेच माझ्याबरोबर असले सगळ्यांची सहाय्य केल्यानंतर सगळ्यांचे आभार मानते. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांनी मला मदत केली त्यांचे आभार. आणि लास्ट नॉट द लिस्ट, माझा जो विजय आहे त्याच्यात सर्वात मोठा जो माझा सपोर्ट आहे तो माझा नवरा, त्यांचे खूप आभार मानते. त्यांच्यासाठी आज मी उभे राहिलेली आहे आणि त्यांनी मला मतदान केलेलं आहे. त्यांच्यासाठी निश्चितच मी तुमच्याकडे पुन्हा येणार. म्हणजे प्रभाग 7 मध्ये ज्यांनी खरी मेहनत घेतली त्या संजू परब यांच्या पत्नी आहेत. प्रभाग 7 मध्ये तुम्ही खिंड लढवली होती, आम्ही तुमची प्रतिक्रिया त्यावेळी घेतली. तुमचे मिस्टर विजयी झालेत, विजयी झालेले आहेत मिस्टर. दोन्ही सीट प्रभाग 7 मध्ये आलेल्या आहेत आणि त्या दोनही सीटने जो विजयाचं श्रेय आहे ते तुम्हाला दिलेलं आहे. काय सांगताय? मला आधीच खात्री होती की आमचा विजय 100% निश्चित होता, कारण आमचं वॉर्डमध्ये काम होतं आणि आम्ही आत्ताच काम केलं नाही. आम्ही ज्या म्हणजे माझं लग्न होऊन जेव्हा मी आले तिथून आम्ही जशी जमेल तशी लोकांची सेवा करत होतो आणि ह्या सगळ्या माझ्यासोबत होत्या. आम्ही टीमवर्क केलं. माझं एकटीचं श्रेय मुळीच नाही आहे, आमचं टीमवर्क होतं आणि विजय माझा निश्चित होता, कारण आमची कामं होती. निश्चितच मोठी शक्ती तुमच्या विरोधात होती, धनशक्ती होती, तरी पण तुम्ही दोनही उमेदवार तिथनं निवडून आलेत. कशी किमया साधली? किमया म्हणजे फक्त एकच टीमवर्क. प्रत्येकाला नेहमी आदर सत्कार आहे. टीमवर्क. निश्चितच तुमचाही विजय झालाय. 7 मध्ये सगळ्यांचं लक्ष होतं, 7 मधनं विजय झालाय. हो, नक्कीच. इकडे आपण पाहतोय संजू परब आपल्यासोबत आहे, त्यांच्या पत्नी या ठिकाणी पाहायला मिळतात. विजयी जल्लोष कार्यकर्त्यांचा पाहायला मिळतोय. अजय गोंदावले आपल्या सोबत आहेत, अजय गोंदावले सोबत आपले आहे. साहिल आपल्यासोबत विजयी शिवसेनेचे उमेदवार अजय गोंदावले आहेत. काय पहिली तुमची प्रतिक्रिया आहे? मोठा विजय तुम्ही साध्य केलेला आहे. आजचा हा माझा जो विजय आहे, या विजयामध्ये माझ्या जे वॉर्डमधले माझे जे मित्र, माझे ज्या माता पितांसारखे असणारे जे माझे लोक आहेत, या सर्वांच्या प्रयत्नातून आणि सर्वांनी केलेले यश हेच माझं यश आहे. सर्वांनी केलेले प्रयत्नांतूनच मी आज विजय झालेला आहे. माझा प्रभाग 9 हा माझ्याबरोबर शेवटच्या क्षणापर्यंत राहिला आणि माझ्या प्रभागाचा विजय आहे. आणि माझे संजू परब असतील, आमचे दीपकभाई केसरकर असतील, सर्वांनी जे मला सहकार्य केलं, सर्वांनी जे मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनातून मी जो आज विजय संपादन केला, यामध्ये या सर्वांचा वाटा आहे, माझ्या देवदेवतांचा वाटा आहे. सर्वांनी मला विजय केलेला आहे. सर्वांचे मी खूप खूप आभारी, खूप खूप ऋणी राहीन.
निश्चितच शिवसेनेचे विजय उमेदवार देव्या सूर्याजी पण आपल्यासोबत आहेत. देव्या, काय पहिली प्रतिक्रिया आहे? 6 नंबरमधनं दोन्ही तुमच्या सीट निवडून आले. सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार आहेत. मनापासून धन्यवाद देतो. कारण की गेली 8-10 वर्ष जी आमची सर्व युवा मित्रमंडळी जे समाजामध्ये झोकून देऊन काम करते त्यांचंच हे यश आहे. त्यांनी घेतलेली मेहनत आज फळाला आलेली आहे. आणि खरा संघर्ष तर आमचा तिकड्यापासून चालू झाला होता, तो आज संघर्ष आमचा संपलेला आहे आणि विजयाने त्याची सांगता झालेली आहे. आणि मी मतदार बंधू भगिनींना एकच सांगू इच्छितो की तुम्ही ठेवलेला विश्वास हा 100% मी सार्थकी लावीन आणि एक युवा नेतृत्व काय घडवू शकतं हे तुम्हाला येणाऱ्या 5 वर्षात मी दाखवून देईन. आणि प्रभाग क्रमांक 6 हा एक बाकीच्या प्रभागांमध्ये 1 नंबरला असेल विकासामध्ये, याची मी तुम्हाला 100% ग्वाही देतो. आपण जो जल्लोष आहे तो पाहणार आहे. आपण जल्लोष ठीक नोटासाठी 1 मत आहे. 728 मतांची प्रभाग क्रमांक 7 केंद्र क्रमांक 1 मध्ये नगराधीश पदाची पूर्ण करण्यात आलेली आहे. निश्चितच आपण थेट आता भाजपचा जल्लोष जो आहे त्या ठिकाणी पाहणार आहोत. आपण पाहतोय तर शिवसेनेनं मोठा जल्लोष या ठिकाणी केलेला दिसतोय. शिवसेनेच्या माध्यमातूनही जल्लोष होतोय. 7 जे नगरसेवक आहेत ते शिवसेनेचे या ठिकाणी निवडून आलेले आहेत. तर भाजपच्या गोटात सुद्धा मोठा जल्लोष पाहायला मिळतोय. भाजपचे तब्बल 11 जे नगरसेवक आहेत ते निवडून आलेले आहेत. नगराध्यक्षपद सुद्धा भाजपने या ठिकाणी यश मिळवलेलं आहे. भाजपच्या गोटातला जल्लोष सुद्धा आपण पाहणार आहोत. मगाशी जर आपण काही दृश्य पाहिली तर ती भाजपच्या जल्लोषाची होती. आणि आपण पाहतो पोलीस प्रशासन सुद्धा पूर्णपणे सज्ज आहे. दोन्ही ठिकाणी भाजप आणि शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना या ठिकाणी ठेवलं होतं, कारण कुठलीही अनुचित प्रकार घडू नये. आपण पाहतोय भाजपच्या गोटातली ही चित्र. भाजपचे जवळपास 11 उमेदवार जे विजय झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण पाहतोय तर भाजपचे जे विजयी उमेदवार आहेत हे दृश्य भाजपच्या गोटातनं आपण पाहतोय. आपल्यासोबत सुधीर आरोडेकर विजयी उमेदवार आहेत. सुधीर भाई, तुमच्या प्रभागात सगळ्यांचं लक्ष लागलं होतं, विजयी झालात, काय बोली प्रतिक्रिया? खरंच मी प्रभाग 5च्या मतदारांना मनापासून मी त्यांचं आभारी आहे. कारण त्यांनी मला चांगल्या मताने निवडून दिलं आणि जे मी मागील 9 वर्षामध्ये जे काम करत होतो त्याची मला पोचपावती मिळाली. प्रतीक, तुझाही विजय झाला आहे, मतदारांनी विश्वास तुझ्यावर दाखवलाय, काय सांग? सर्वात प्रथम सर्व मतदारांचे ज्यांनी मला भरघोस मताने विजयी केलं त्यांचे मी आभार मानतो. आणि या विजयासाठी मी भारतीय जनता पक्षाच्या आधी मी आभार मानतो, कारण त्यांनी सगळ्यात मोठी सर्वप्रथम संधी देऊन मला याच्यात उभं केलं आहे. आणि एवढं सांगतो. निश्चितच आनंद नेवगी, तुम्ही काय सांगाल? कारण तुमच्याही प्रभागात खूप लक्ष होतं सगळ्यांचं, विजय तुम्ही खेचून आणला. निश्चितच मी सर्व प्रभाग क्रमांक 3 या सर्व मतदारांचे मी प्रथम आभार मानेन. प्रभाग क्रमांक 3ने मला पूर्वी पण निवडून दिलेलं होतं. भारतीय जनता पार्टीचा कमळ निशाणे चिन्हावरती त्यावेळी आलो आणि आज माझ्यावर पुन्हा विश्वास टाकून आम्ही दोन्ही उमेदवार प्रभाग क्रमांक 3 मधून निवडून आलो. ह्याचं पूर्ण श्रेय माझ्या मतदारांना आहे. त्याचबरोबर माझ्यावर विश्वास टाकले माझे नेते आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील, पालकमंत्री आमचे युवा नेते नितेशजी राणे साहेब असतील, खासदार राणे साहेब असतील, तसंच विशालजी परब आणि हे पूर्ण टीम माझे कार्यकर्ते आणि माझा नेता मनोज नाईक यांनी जो विश्वास आमच्यावर दाखवला, ह्या विश्वासाच्या जोरावरच हा विजय आहे. ह्याचं पूर्ण श्रेय मी पुन्हा एकदा माझ्या मतदारांना देतो. नगराध्यक्ष तुमचा आघाडीवर दिसतोय, विजयी झालात, जमाय, काय सांगाल? निश्चितच, कारण पहिल्यापासून आमचा नगराध्यक्ष पूर्णपणे लीडमध्ये होता. माझ्या प्रभागामध्ये लीड होते आणि निश्चितच आमचा उमेदवार नगराध्यक्ष बसेल आणि भारतीय जनता पार्टीची पुन्हा एकदा सत्ता येईल. जाता सांगेल की माझा जो प्रभाग आहे तो आमदार केसरकरांचा होता आणि ती महत्त्वाची लढत होती आणि ती महत्त्वाची लढत मी आणि माझ्या पूर्ण टीमने जिंकली असं मला या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. निश्चितच तुमचे मित्र सुधीर आरोडेकर यांच्या विरोधात मोठं रणनीती आखली होती, पण ते विजयी झाले. तुमची काय प्रतिक्रिया? पहिला प्रथम सर्व नागरिकांचे, त्यांना वोटिंग करणाऱ्या नागरिकांचे मी आभार मानतो. आणि सुधीर निवडून आला हा तर आनंद आम्हाला द्विगुणित आहे, कारण त्याला पाडण्यासाठी खूप प्रयत्न करण्यात आला, पण त्यांनी तरी पण त्यांच्यावर मात करून तो निवडून आला. कारण त्याचं ते काम आहे
लोकांमध्ये तो मिळून मिसळून राहतो. त्यांचं काम आहे, त्या कामामुळेच त्याला या लोकांनी आता मतदान केलेलं आहे आणि त्याच्यावर विश्वास पुन्हा दाखवलेला आहे आणि तो विश्वास तो सार्थकी लावणार आहे, आम्हाला खात्री आहे. प्रवक्ते केतन आजगावकर आपल्यासोबत आहेत. या निकालाकडे कसं बघता? मी आता तुम्हाला सांगतो, हा आमचा निकाल अपेक्षितच होता. 1-2 सीट आमच्या थोडक्याच्या मताने गेल्या, पण आमचे हे खऱ्या अर्थाने नगरसेवक नसून लोकसेवक आहेत. सुधीर आडुरेकर म्हणा, आनंद योगी म्हणा, हे सगळे जे आमचे नगरसेवक आणि नगरसेविका आहेत, ह्या लोकसेवक आणि लोकसेविका आहेत. लोकांची सेवा करतात, कायम जनतेत राहतात. त्यामुळे हा भव्य विजय आम्हाला अपेक्षितच होता आणि त्यांचं कार्य तसं आहे, हे लोकात राहणारे माणूस आहे. आज सुद्धा विजय झाल्यानंतर, विजयी मिरवणूक झाल्यानंतर उद्यापासून ते परत जनतेच्या सेवेसाठी कार्यरत राहणार आहे. निश्चितच अनेक दिग्गज नेते भाजपसाठी मैदानात उतरले होते. या विजयाचं श्रेय कोणाला द्या? रवींद्र चव्हाण साहेब आहेत, आमचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आहेत, पालकमंत्री साहेब आहेत, विशालजी परब आहेत, काय यांना मी प्रमुख श्रेय देतो. निश्चितच आपण पाहतोय भाजपकडनं पण जल्लोष केला जातोय. स्वतः विशाल परब या ठिकाणी उपस्थित राहिलेत. अजूनही काही जे विजयी उमेदवार आहेत त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. काय सांगाल, तुम्हाला या ठिकाणी विजय मिळालेला आहे काय? हा, नमस्कार सर्व मतदार बंधू आणि भगिनींचे आणि सर्व आमच्या भाजपच्या सर्व वरिष्ठ मंडळींचे खूप खूप आभार की यावेळेस गेल्या 2016 साली जो विश्वास माझ्यावर टाकला आणि केलेल्या कामांची पोचपावती ही आता ह्या निवडणुकीला आम्हाला मतदारांनी दिली, त्याबद्दल खूप त्यांचे धन्यवाद आहे. आणि यापुढे ही जी कामं राहिलेली आहेत ती सगळी पूर्ण करण्याचा मी बरोबर प्रयत्न करेन, हा विश्वास मी त्यांना देते. निश्चितच आपण पाहतोय विजयी उमेदवार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. भाजपचे सगळे जे विजयी उमेदवारी थेट दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. विजयी उमेदवार मोहिनी वडगावकर पण आपल्यासोबत आहेत. काय तुमचे हे ठेवते काय तुमची आज खूप खुश आहे. माझी म्हणजे खूप मनापासून इच्छा होती की नगरसेविका म्हणून काम करायची, लोकांची सेवा करायची. ती आज संधी मला भाजप पक्षाकडून मिळाली, त्याबद्दल मी भाजप पक्षाचे तसेच माझ्या मतदारांचे खूप खूप आभार मानते. आपल्यासोबत विजयी उमेदवार आहेत. काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे? आम्हाला विजय हा निश्चित म्हणजे माहिती होतं की आम्हीच विनर होणार आणि आमची भाजपची सत्ता बसणारी आधी आम्हाला माहितीच होतं, त्यामुळे आम्ही पूर्ण पॉझिटिव्ह होतो. निश्चितच भाजपची सत्ता सावंतवाडीत आली आहे, तुम्ही खूप मेहनत घेतली होती यासाठी, तुमची प्रतिक्रिया काय आहे पहिली? खरोखरच सावंतवाडीकरांनी आमच्या भाजपवर जो प्रेम दर्शवला, विश्वास दर्शवला, त्या मतदार राजांचे मी पहिले आभार मानते की विकासाच्या दृष्टीने त्यांनी मतदान केलं आणि त्यांच्या त्या मतदानारूपी आशीर्वादाचा आम्ही खरोखरच धन्यवाद करतो त्या जनतेला. आणि विकासाची गंगा आपण सावंतवाडीला आणू शकतो आज या माध्यमातून. निश्चितच मॅडम, तुम्ही सुद्धा सोबतीला होता, मेहनत घेतली होती, काय सांगा? लोकांचे आशीर्वाद जे श्रद्धाराजेंनी आणि आमच्या सगळ्या टीमने मागितलेले, तर भारतीय जनता पार्टीला भरभरून लोकांनी आशीर्वाद दिले आणि त्या सर्व लोकांचे मतदारांचे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने मनापासून आभार मानतो. विजयाची खात्रीच होती, आता त्याच्यावर शिक्कामोर्तब सर्वसामान्य जनतेने मतदानातून दिलेला आहे. धन्यवाद. आपण पाहतोय भाजपचा जल्लोष या ठिकाणी पाहतोय, थेट जल्लोष केला जातोय भाजपच्या माध्यमातून. जे विशाल परब आहेत भाजपचे युवा नेते, त्यांना या ठिकाणी उचलून घेतलेला आहे. विशालभाई, भाजपचा विजय झालेला आहे, किंग मेकर म्हणून कार्यकर्त्यांनी तुम्हाला उचलून घेतलेला आहे, काय प्रतिक्रिया? खाली उतरून देतो कारण आमचे पायवर आहेत. इकडे या ठिकाणी ताई या. हो, थँक्यू सर. करतोय या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा विजयी झालेला आहे, सर्व नगरसेवकांचा विजयी झालेला आहे. कोकणामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीने ताकद आपली दाखवलेली आहे. मला एवढंच सांगावंसं वाटतंय की आजचा हा विजय हा सर्व सैनिकांचा आहे. आपण पाहतोय भाजपकडनं जल्लोष या ठिकाणी केला जातोय. विजयी उमेदवार अनिल निरवडेकर पण आपल्यासोबत आहेत. निरवडेकर साहेब, विजय तुमचा झालेला आहे, काय तुमची? नक्की ज्या जनतेने आम्हाला या ठिकाणी विजय केला त्या जनतेचे मी मनापासून आभार मानतो. खूप खूप धन्यवाद. निश्चितच समोर उभाटा शिवसेनेकडनं सुद्धा मोठा जल्लोष केला जातोय, गुलाल उधळला जातोय. आपण थेट दृश्य जर पाहू शकत असाल तर उभाटा शिवसेनेनं म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ते उमेदवार आहेत, काँग्रेसचा एक उमेदवार या ठिकाणी विजयी झालेला आपल्याला दिसतोय. आणि हा थेट आपण जल्लोष पाहतोय तो उभाटा शिवसेनेच्या माध्यमातून होतोय. देवेंद्र टेमकर हे
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर प्रमुख आहेत. उभाटांच्या पॅनलमधनं ते उभे राहिले होते आणि विजयी झालेले आहेत. काय पहिली प्रतिक्रिया आहे, विजय तुम्ही संपादित केलाय? मी जसं बोललेलो, लोकांनी चांगल्या याला मतदान केलं, जी अराजकता माजवलेली होती त्यांनी त्यांना मतदान केलं नाही, बिना पैशाचं मला मतदान केलं. हे भरपूर मी मतदारांचे खूप आभार आहे की एवढे मला हे दिलं की निवडून आणलं. हे मतदारांचे खूपच मी आभार आहे. अटेकी टक्कर झाली, अगदी काही मतांनी तुम्ही पुढे होता. त्या मतदारांना कसं रिटर्न गिफ्ट द्यायला विजयाचं? कामाच्या स्वरूपात रिटर्न गिफ्ट देऊ. निश्चितच तुमचे पती विजयी झालेत, काय तुमचे? खूप छान वाटतंय. सावंतवाडीची जनता आजही फक्त पैशाला भुलत नाहीये. एक खरं नेतृत्व त्यांनी बघितलं आणि त्यांना विजयी केलं. यासाठी खूप खूप धन्यवाद. सावंत आमच्या वाड्यातले जे काही नागरिक आहेत त्या सगळ्यांचे मी धन्यवाद मानते. आणि आमच्याकडनं हा गुलाल आमचा उडवतो. हिप हिप हुर्रे! मित्र जिंकलेला आहे, काय प्रतिक्रिया? नाही, खरोखरच ही जे आता आपला देवाटेमकर विजय झालेले आहेत ते सत्याची जीत झालेली आहे. जे धनशक्ती पुढे जनशक्ती काय महत्त्वाची आहे ते खरोखरच आम्हाला सुद्धा असं वाटत होतं की आम्ही कुठेतरी कमी पडतो, या धनशक्ती पुढे आपण कुठेतरी कमी पडतो. काल रात्रीपर्यंत असं वाटत होतं, परंतु लोकांनी खरोखरच 4 नंबर प्रभागातील जनतेचे सर्वप्रथम मी खरोखर धन्यवाद देतो की त्यांनी पैशाला झुकतं माप न देता जो काम करणारा आणि सच्चा प्रामाणिक कार्यकर्ता आहे त्याला त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. आपल्या प्रभागातील कामं करून देण्यासाठी त्यांनी आपलं प्रतिनिधित्व म्हणून देवाटेमकरला निवडून दिलेलं आहे. त्यामुळे सर्वप्रथम या 4 नंबर प्रभागातील सर्व जनतेचे मी अगदी मनापासून आभार व्यक्त करतो. निश्चितच उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पॅनलमधनं ते उभे होते. काय सांगाल, कारण तुमचे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाचे एकमेव ते नगरसेवक असतील की उभाटांचंच म्हणायचं? नाही, आता सध्या तरी आता उभाटा या मशाल चिन्हावर उभं राहिले, त्याच्यामुळे मशाल चिन्हावरचेच ते अधिकृत उमेदवार आहेत आणि विजयी उमेदवार आहेत. त्यामुळे तसं काही नाही आहे. आणि महाविकास आघाडीतच आम्ही सत्तेतलेच आहोत, त्याच्यामुळे मित्रपक्षच आहोत. त्याच्यामुळे काय त्याच्यात तसं काय मशालचं काय असू देत किंवा तुतारीचं काय असू देत, शेवटी आपलाच उमेदवार आपलाच निवडून आलेला आहे. निश्चित काँग्रेसचाही एक उमेदवार आलाय. जर महाविकास आघाडी झाली असती तर तुमचे उमेदवार आणखीन आले असते? 100% त्यामध्ये फरक पडला असताना आपले बऱ्यापैकी उमेदवार निवडून आले असते. परंतु कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये एक संवाद साधण्यात कुठेतरी आम्ही कमी पडलो. त्यामुळे ह्या आम्हाला आज ही परिस्थितीला सामोरं जावं लागतंय. परंतु खरंच 100% जर आज महाविकास आघाडी झाली असती तर निश्चितच आपल्या अनेक चांगल्या सीट आल्या असत्या. निश्चित या विजयाचा श्रेय कोणाला द्याल? मी जनतेला देईन, कारण एवढे पैसे वाटले. तुम्ही आधारस्तंभ आहात पत्रकार म्हणून, आणि त्यांनी स्वतःच बोलून दाखवलं की एवढे पैसे वाटले. एवढे पैसे वाटून मी एकही रुपया न वाटता मला जर प्रेम दिलं त्यावर जनता ही आहे. निश्चितच या प्रतिक्रिया होत्या. अगदी आपण पाहतोय काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं खातं खोललंय. प्रथम काही बघितलं तर सीमा मटकर ज्या उभाटा शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार होत्या त्या सुद्धा आघाडीवर असल्याचं प्रथम पाहायला मिळत होतं. पण नंतरच्या काळामध्ये युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी जी आघाडी घेतली ती शेवटपर्यंत त्यांनी कायम ठेवली. आपण पाहतोय हा जो निकाल आहे तो फायनल निकाल आहे, तो आता जाहीर करण्याची प्रक्रिया जी आहे ती निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून या ठिकाणी सुरू झालेली पाहायला मिळते. भाजप असेल, शिवसेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल आणि काँग्रेस असेल, असं सगळ्यांचेच कुठे ना कुठे एखादा नगरसेवक एक सदस्य इथे निवडून आलेला आहे. 7 नगरसेवक आहेत ते शिवसेनेचं असल्याचं प्राथमिक दृष्ट्या समजतंय. तर भाजपच्या 11 काही क्षणात अधिकृत आकडेवारी जी आहे ती आपल्या समोर येईलच. मात्र आज आपण पाहतोय तर भाजपला मोठा विजय हा सावंतवाडी शहरात मिळताना पाहायला मिळतोय. शिवसेनेचे आमदार दीपक केसरकर यांच्या होमपेजवर भाजपनं पुन्हा एकदा हा मोठा मिळवलेला विजय कुठेतरी त्यांना धक्का मानला जातोय. मात्र ज्या संजू परब असतील किंवा इतर जी मंडळी होतील ज्यांना पाडण्यासाठी भाजपनं मोठी रणनीती आखली होती ते मात्र समोरच्या विरोधकांना पुरून उरलेले आहेत आणि विजयी होऊन निवडून आलेले पाहायला मिळतात. समोर आपण जी दृश्य पुन्हा एकदा मी दाखवू इच्छितो. जे विजयी भाजपचे जे उमेदवार आहेत, जे पदाधिकारी कार्यकर्ते जे आहेत ते जल्लोष करताना आपल्याला तिथे दिसून येत आहेत. त्यांच्याही आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. काही क्षणात नगराध्यक्ष पदाचं जे चित्र आहे ते अधिकृतरित्या स्पष्ट होईल आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं जल्लोष जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. भाजपचे काही पदाधिकारी कार्यकर्ते सुद्धा आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल, भाजपला विजय मिळाला, तुमची काय प्रतिक्रिया? ह्यामध्ये विशालभाई रवींद्र चव्हाण यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. त्याच्यानंतर लोकांनी आम्हाला टार्गेट केलं होतं की काय येणार तेव्हा मी सांगितलं होतं 21 पैकी 21 येणार, पण काही कारणास्तव आमच्या सीट गेल्या. त्याबद्दल हे वाटत नाही, दुःख वाटत नाही, पण आमच्या 11 सीट आल्या निवडून.
त्याच्यानंतर संजू परबच्या ह्याच्यात भाई शिर्केने चॅलेंज केलं होतं आम्हाला 21 पैकी 21 येणार आणि शड्डू मारले होते. त्या शड्डूचं हे परिणाम आम्हाला घ्यावे लागले. पुढे आम्ही ह्याच्या पुढे काम करणार आणि जोपर्यंत भाजप आहे तोपर्यंत आम्ही भाजपबरोबर साथ देणार. भाजप डबल आनंद खरं तर तुम्हाला झालं पाहिजे. मिस्टरही विजयी झालेत आणि जावई पण विजयी झालाय. काय सांगता? बरं वाटलंय, काहीतरी करणार दोघे जण मिळून, मस्त मजा. डबल धमाका तुमच्याकडे आहे? हो नक्कीच. नाही, खूप खूप छान वाटतंय आणि जनतेने खरंच विकासाला मतं दिलेली आहेत आणि नक्कीच ते दोघंही मिळून एकत्र विकास नक्कीच सावंतवाडीचा करतील याचं मला खात्री आहे. निश्चितच आपण पाहतोय भाजपकडनं मोठा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. पदाधिकारी कार्यकर्ते जे भाजपचे आहेत ते जल्लोष करताना दिसतात. विशाल परब इथे दाखल झालेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण पुन्हा एकदा घेणार आहोत. मोठा जल्लोष उत्साह कार्यकर्त्यांमध्ये दिसतोय. जर आपण पाहत असाल तर प्रदेशाध्यक्ष भाजपचे रवींद्रजी चव्हाण यांचा पोस्टर आपल्याला जिथे दिसतंय किंग मेकर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी पोस्टर उंचावलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मोठा जल्लोष जो आहे तो भाजपच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय, तर शिवसेनेच्या माध्यमातून सुद्धा शिवसेनेच्या गोटामध्ये जो उत्साह आहे, जो जल्लोष आहे तो होताना दिसतो. एकंदरीतच सावंतवाडीचं जे चित्र आहे, जे अधिकृतरित्या जे चित्र आहे तो थोड्याच वेळात आपल्याला स्पष्ट होणार. मात्र प्राथमिक जी माहिती मिळते त्या प्राथमिक माहितीनुसार जर बघितलं तर शिवसेनेचे 7 नगरसेवक निवडून आला, जर समजतं भाजपचे 11, तर उभाटा 1 आणि काँग्रेस 1 अशा पद्धतीचं संमिश्र जे चित्र आहे ते या ठिकाणी दिसतंय. भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार युवराजनी श्रद्धाराजे भोसले या आघाडीवर आहेत, ते विजयी झाल्याचं पण म्हटलं जातं. फक्त अधिकृत घोषणा होण्याची शिल्लक आहे, त्यामुळे तोही निकाल जो आहे तो काही क्षणात काही वेळात आपल्या समोर स्पष्ट होताना पाहायला मिळणार आहे. देवा टेमकर आणि देव्या सुजायची, कसं वाटतं मित्र? चांगलं वाटतं. माझा मित्र झाला, मी नगरसेवक झालेलो, पण माझा मित्र पहिल्यांदाच नगरसेवक झाला. खूप आनंद वाटतोय आणि दोघंही आम्ही मातेवाड्याचे सन्नग आहोत आणि चांगलं वाटतं खूप. अनुभवाचा फायदा कसा करून देणार त्यांना नगर परिषदमध्ये कसं काय काम करायचं, काय करायचं हे रक्तदान शिबिर याच्यामधनं ते काम भरपूर करत आहेत. पण तरी पण नगर परिषदेचं काम त्यांना मी आणि तो दोघं मिळून करून देऊ. जेव्हा प्रचंड पैशांचा वापर झाला अशा परिस्थितीत एकमेव नगरसेवक उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे तुम्ही निवडून आलात, काय सांगाल? तर हे मतदारांचा खूप आभार मानायला पाहिजे की त्यांच्यानी योग्य तो उमेदवार, एवढे पैसे वाटले गेले तरी पण त्यांनी योग्य तो उमेदवार मला निवडून दिला, त्याच्याबद्दल खूप आभारी आहे. दिव्या युवा नगरसेवक म्हणून जातो आहे, रक्तदानाची मोठी चळवळ उभी केली, युवकांच्या माध्यमातून अनेकांचे प्राण वाचवले, कसा या अनुभवाचा फायदा करून देणार लोकांना? गेली 8 ते 10 वर्ष आम्ही संघटनेच्या माध्यमातून सर्व युवक एक जोमाने काम करतो आहे, समाजामध्ये मिसळतो आहे, प्रशासनाला सहकार्य करून सुद्धा आम्ही समाजामध्ये मिसळून लोकांच्या अडीअडचणीला धावून जातो आहे. तर हा जो माझा झालेला विजय आहे हा मी माझ्या पूर्ण मित्रमंडळी, आमचे मार्गदर्शक व गुरु सन्माननीय दीपकभाई केसरकर यांना समर्पित करतो. आणि गेल्या 8 ते 10 वर्षात ज्या लोकांसाठी आपण धावून गेलो त्या लोकांनी दिलेला जो आशीर्वाद आहे, त्या आशीर्वाद मतारूपी दिलेला जो आशीर्वाद आहे त्याचं नक्कीच आम्ही ह्या 100% प्रभाग क्रमांक 6चा विकास करून ते सार्थकी लावू. घडलेला आहे सावंतवाडीमध्ये आज ऐतिहासिक विजय प्राप्त झालेला आहे, कसं वाटतं? श्रीदेव पाटेकर, श्रीदेव उपरळकर आणि सर्व सावंतवाडीकरांना माझा स्नेहपूर्वक नमस्कार. आज सावंतवाडी शहराची नगराध्यक्षाच्या निवडणूक लढण्याची आम्हाला संधी दिली, त्याच्यासाठी सर्वप्रथम आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, आमचे खासदार माननीय नारायण राणेजी आणि आमचे पालकमंत्री माननीय नितेश राणेजी, त्यांना माझा खूप खूप आभार. हे निवडणूक लढण्याची मला राजेसाहेब, राणीसाहेब, युवराज आणि माझे आईबाबांनी खूप प्रेरणा दिली आहे आणि साथ दिला आहे, त्याच्यासाठी मी खूप आभारी आहे. आणि हे निवडणुकीच्या वेळी, प्रचाराच्या वेळी आम्हाला खूप मदत आणि सपोर्ट होती, त्याच्यासाठी माननीय प्रभाकर सावंतजी, महेश सारंगजी, मनीष दळवीजी, विशाल परबजी, वेदिका ताईजी, श्वेता ताईजी, भारत माता की
मोठा विजय मिळतोय. सावंतवाडीमध्ये परिवर्तन होताना पाहायला मिळतंय. विजयानंतर पहिली प्रतिक्रिया काय, कारण तुम्हाला टार्गेट केलं गेलं? या ठिकाणी टार्गेट करण्यापेक्षा आमच्या इथे आम्ही देवाला मानतो आणि जनतेला मानतो. विशाल परब सारखा एक तरुण कार्यकर्ता जर आमदारकीला उभा राहिला आणि त्या ठिकाणी चुकीच्या प्रकारे मतदान झालं, लोकांना मी दोष देत नाही, पण चुकीच्या व्यक्तीला निवडून दिलं आणि त्याचं फळ आपल्याला 1 वर्ष भोगावं लागलं. मागील 20 वर्षात आमदार असून सुद्धा साधं हॉस्पिटल डेव्हलपमेंट काहीच नाहीये. मी केव्हा टीका टिप्पणी करत नाही, परंतु आजही दीपक भाईंनी किंवा असंख्य काही मंडळी त्यांच्यासोबत जे असतात त्यांनी विचार करण्याची गरज आहे की नवीन तरुणांना आपण संधी देणं काळाची गरज आहे. सावंतवाडीच्या जनतेने नाही तर वेंगुर्ल्याच्या जनतेने सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला ताकद दिली आहे. याच्यावरनं समजतंय की इथे स्थानिक आमदार कोण असू शकतो ही जनता ठरवू शकते. तुम्ही सोबळावर 2029 ची वाट बघायची गरज नाही आहे. या ठिकाणी आजपासून भारतीय जनता पार्टी कामाला लागलेली आहे. तुम्ही सोबळावर निवडणुका दोन्ही ठिकाणी लढवल्या आणि विजय प्राप्त. महाराष्ट्रातलं हे सगळ्यात मोठं उदाहरण सावंतवाडीचं आहे. महाराष्ट्रामध्ये सगळीकडे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये युती झालेली आहे आणि सिंधुदुर्ग मध्ये फक्त सावंतवाडी, वेंगुर्ला, मालवण आणि आपलं कणकवली 4 ठिकाणी या ठिकाणी युती झाली नाही. सावंतवाडी विधानसभेने आणि सावंतवाडीच्या जनतेने करिश्मा दाखवलेला आहे. हा विशाल परब यांचा विजय नसून रवींद्र चव्हाण साहेब तसंच स्थानिक बीजेपीचे सर्व कार्यकर्त्यांचा विजयी आहे. ज्या ठिकाणी तुम्ही आता बोलताय तिथे तुमच्या कार्यकर्त्यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न झालेला होता. मतदारांनी दिलेला हा प्रतिक्रिया. हे बघा, आजपर्यंत विशाल परबने उग्र कोणाला बोललं नाही, वाईट बोललं नाही आणि आजचा जो गुलाल आहे हा मतपेटीतनं आपण त्यांना उत्तर दिलेलं आहे. आजचं उत्तर हे जनतेने आणि देवाने दिलेलं आहे. आजपर्यंत अतिरेक किंवा अंगावर कोणाच्या धावून जाण्याचं कार्य आमच्या कार्यकर्त्यांनी केलं नाही. आम्ही प्रामाणिक कार्यकर्ते आहोत हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. नाही, दीपक भाईंचं वयानुसार ते वडीलधारी आहेत. मी आजही त्यांना वडीलधारी का म्हणतोय, वयानुसार त्यांनी आराम करावा आणि नवीन तरुणांना संधी द्यावी. मी आमदार किंवा खासदार होणार म्हणून नाही, तर माझ्या या सावंतवाडी किंवा कोकणाचा विकास डेव्हलपमेंट करण्याची एक इच्छा आमच्यामध्ये आहे आणि आम्ही हे करू शकतो. मला असं सांगावंसं वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये त्यांनी विचार करून आणि जनतेने काही जणांनी विचार करून नक्कीच पुढचं पाऊल उचलून चांगलं या ठिकाणी सत्ता पुन्हा एकदा भाजपची यावी हीच मला आजच्या क्षणाला वाटतंय. तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर आपल्याकडे वळवलेला आहे, त्या पद्धतीचा विकास होणार का? मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो की आमच्या नेत्यांकडे म्हणजे देवाभाऊ आहेत किंवा रवींद्र चव्हाण साहेब आहे यांच्याशी बोलणं झालेलं आहे. सावंतवाडीमध्ये हॉस्पिटलची कमतरता आहे. गोरगरीब जनतेला बेकारीचा सामना करावा लागतो. आज आम्ही गुलाल या विषयाबद्दल मी तुम्हाला सांगतो, मी स्वतः माझ्या आयुष्यामध्ये 2014 तो 2024 पर्यंत पराभवच पाहिलाय. आज मला असं वाटतंय विशेष आम्ही 10-15 वर्षांनी गुलाल उधळतोय. हा 15 वर्षाचा गुलाल आजपर्यंत आम्ही विजयी बघितला नव्हता. फक्त राणेसाहेब खासदार झाल्यानंतर एकदा विजय पाहिला भाजपचा, पण आज जो खरा गुलाल जो उधळला हा आजचा, हा माझ्यासाठी जीवनातला सगळ्यात मोठा गुलाल आहे. सर, तुम्ही आज बॅनर बघितले तर किंग मेकर या नावाने रवींद्र चव्हाण आणि तुमचे नावाने तुमचे जे फोटो आहेत ते झळकत आहेत. पूर्वी दीपक केसरकर किंग मेकर असं म्हटलं जायचं, काय सांगाल आता किंग मेकर तुम्ही का? बाई, किंग मेकर हे 2 मिनिटांसाठी बाजूला ठेवू. ज्यावेळी सावंतवाडीचं हॉस्पिटल होईल त्याच वेळी आपण किंग मेकर होऊ शकतो. जनतेच्या मनातील किंग मेकर जेव्हा होऊ त्याच वेळी आपण होऊ शकतो. मला एवढंच सांगावं असं वाटतंय की या ठिकाणी आजचा विजय हा आमच्या कार्यकर्त्यांचा आहे. भारतीय जनता पार्टीने इतिहास घडवलेला आहे. तिरुवनंतपुरम बिहार नंतर आज सावंतवाडीमध्ये इतिहास घडलाय. पूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणि महायुतीच्या सीट दिल्या आहेत. एकच उदाहरण सिंधुदुर्गातलं आणि कोकणातलं आहे की सावंतवाडीमध्ये फक्त आणि फक्त भाजप विरुद्ध शिंदेगड असं वातावरण असताना पुन्हा एकदा भाजपने आपली सत्ता आणून दाखवलेली आहे. विशाल परब आमदार असो नसो, पण विशाल परब लोकांच्या हृदयात आहेत, लोकांसाठी कार्य करणार आहेत. मला एकच खात्री आहे की या ठिकाणी मला एक खात्री आहे की आपणाला पुढील भविष्यामध्ये सावंतवाडीचं डेव्हलपमेंट ही अतिशय महत्वाची हा मुद्दा घेऊन आम्ही चालत आहोत. एकनाथ शिंदे
शिंदेच्या सभेमध्ये दीपक केसरकरांनी तुमच्यावर माफिया असे किंवा बाहेरून आला तसे आरोप केलेले होते आणि हे पार्सल बाहेर पाठवा असं म्हटलेलं होतं. मी सन्माननीय दीपक भाईंना आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून सांगतोय, तुम्ही वडीलधारी आहात. इतर माझे मित्र म्हणतो, इतर माझे मित्र बोलतात म्हणून तुम्हाला ते शोभत नाही आहे. माझ्या वयाच्या डबल वय त्यांचं आहे. त्यांना आम्ही आदर करतोय. कारण सन्मान का करतोय का आम्ही लहान असताना दीपक भाईंना पाहत आलो आहोत. काही का असेना त्यांनी प्रयत्न केले. पुढचे प्रयत्न आमच्यासारख्या व्यक्तींना करायला द्यावे त्यांनी, असं मला वाटतंय. कोणतरी काहीतरी बोलतो माफिया बिपिया, हे आपण का आम्ही पाकिस्तानचे आहोत का? आम्ही मराठी आहोत, आम्ही स्थानिक आहोत. याच्या पूर्वी सुद्धा आम्ही कार्य केलंय. संपूर्ण कोकणामध्ये विशाल परब यांचं कार्य आहे ते जनतेला माहिती आहे. कोण काय वाईट बोललं म्हणून मला काय फरक पडत नाही. जनतेने प्रश्न आज मतपेटीतनं उत्तर दिलेलं आहे. आमचं ठरलंय पुढचा आमदार विशालबाई. प्रतिक्रिया पहिली, कारण मोठा विजय मिळतोय भाजपसाठी प्रतिष्ठेची नगर परिषद. हा खरं तर एकदम हा विजय हा तुम्हाला मी माझ्या शब्दात मांडू शकत नाही असा हा विजय आहे. कारण खरं तर आज विरोधकांनी टीका केलेली की सावंतवाडीच्या तलावात बिल्डिंगी उभ्या राहणार आहेत, पण त्या सावंतवाडीच्या तलावात आज कमळ फुललंय आणि ह्या कमळाचा स्वीकार इथल्या भव्य जनतेने केलाय. इथल्या देव उपरलकर श्रीदेव पाटेकरांनी केलाय आणि ह्या सगळ्या वोटर्सने आपल्याला आज बहुमतांनी विजयी करून दाखवून दिलंय की इथे खरोखरच जो 20 वर्षापासून रखडलेला जी कामं आहेत, जी हॉस्पिटलची कामं म्हणा, तुम्ही बस स्टँडची कामं म्हणा किंवा इथे रोजगाराचे मार्ग उपलब्ध नाहीयेत. इथले आमदार गेली 20 वर्ष निवडून येऊन सुद्धा काहीच करू शकत नाहीत. कुठेतरी जनता कंटाळली आहे आणि कुठेतरी जनता हा नवीन विकास, ह्या नवीन उभयतांच्या जोड्यातून किंवा आज नवीन आपली सगळेच उमेदवार युवक आहेत आणि त्या युवकांमधून त्यांना कुठेतरी एक विकासाची नांदी दिसते. हे या सगळ्या निवडणुकीच्या निकालातून सिद्ध होत आहे आणि मी इथल्या सगळ्या लोकांचे माझ्या मालवणी भाषेतच मी माझ्या लोकांचे आभार मानू इच्छित आहे. कारण इथल्या ज्या मतदारांनी ज्या पद्धतीत आज जो काय आमका निकाल दिलो असा तो खरोखर अद्भुत आणि विचारपूर्वक असा आणि त्यांच्यानी दिलेलो ह्यो निकाल ह्यो आयुष्यात कधीच आम्ही वाया घालवूक दिवचो नाही. त्याचो योग्य ठिकाणी योग्य वापर करून उद्यापासून सावंतवाडी जी डेव्हलपमेंट जो विकास घडाक नाही त्याच्यासाठी आम्ही अग्रेसर होतो. ह्यो आज तुमका आम्ही शब्द दिसतो. या विजयानंतर ह्या सावंतवाडीचो खरो किंग मेकर कोण असा तर इथला सर्वसामान्य जनता आणि नागरिक आणि आमचे सर्वश्रेष्ठ ज्यांनी नेहमी शांततेत क्रांती केली असा ते म्हणजे कोकण पुत्र माननीय आदरणीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब ह्योच आमचो आदर्श असा. तुमच्यावर टीका झाली, विशाल परबांवर टीका झालेली होती. बाहेरून आलात असाही उल्लेख झालेला होता आणि पार्सल बाहेर पाठवा असे दीपक केसरकरांनी टीका केलेली होती. दीपक केसरकर माननीय दीपक केसरकर हे गेली 20 वर्ष आमदार आहेत आणि ते म्हणतात की आम्ही बाहेरून आहोत. आमच्यावर टीका बाहेरून आलेल्याची टीका होत असेल तर मी तुम्हाला असं विचारते की इथे आमदार असून इथे एकही हॉस्पिटल नाहीये, एक डेव्हलपमेंट नाहीये. हे जेव्हा आमदार स्वतः आजारी पडतात तर तेव्हा ते बाहेरच्या रुग्णालयात का जातात? त्यांना फक्त निवडणुकीला निवडून येण्यापुरतं वोटरची गरज लागते आणि निवडून आल्यानंतर त्यांना वोटरची गरज लागत नाही. ते आपल्या स्वस्वार्थासाठी मुंबई पुण्याला निघून जातात. म्हणजेच त्यांचा हा स्वार्थपणा हा इथला रहिवासी असून सुद्धा हा कितपत योग्य आहे हे मी त्यांना प्रश्न विचारू इच्छिते. मोठा विजय मिळतोय. सावंतवाडीमध्ये परिवर्तन होताना पाहायला मिळतंय. विजयानंतर पहिली प्रतिक्रिया काय, कारण तुम्हाला टार्गेट केलं गेलं? या ठिकाणी टार्गेट करण्यापेक्षा आमच्या इथे आम्ही देवाला मानतो आणि जनतेला मानतो. विशाल परब सारखा एक तरुण कार्यकर्ता जर आमदारकीला उभा राहिला
आणि त्या ठिकाणी चुकीच्या प्रकारे मतदान झालं, लोकांना मी दोष देत नाही, पण चुकीच्या व्यक्तीला निवडून दिलं आणि त्याचं फळ आपल्याला 1 वर्ष भोगावं लागलं. मागील 20 वर्षात आमदार असून सुद्धा साधं हॉस्पिटल डेव्हलपमेंट काहीच नाहीये. मी केव्हा टीका टिप्पणी करत नाही, परंतु आजही दीपक भाईंनी किंवा असंख्य काही मंडळी त्यांच्यासोबत जे असतात त्यांनी विचार करण्याची गरज आहे की नवीन तरुणांना आपण संधी देणं काळाची गरज आहे. सावंतवाडीच्या जनतेने नाही तर वेंगुर्ल्याच्या जनतेने सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला ताकद दिली आहे. याच्यावरनं समजतंय की इथे स्थानिक आमदार कोण असू शकतो ही जनता ठरवू शकते. तुम्ही सोबळावर 2029 ची वाट बघायची गरज नाही आहे. या ठिकाणी आजपासून भारतीय जनता पार्टी कामाला लागलेली आहे. तुम्ही सोबळावर निवडणुका दोन्ही ठिकाणी लढवल्या आणि विजय प्राप्त महाराष्ट्रातलं हे सगळ्यात मोठं उदाहरण सावंतवाडीचं आहे. महाराष्ट्रामध्ये सगळीकडे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये युती झालेली आहे आणि सिंधुदुर्ग मध्ये फक्त सावंतवाडी, वेंगुर्ला, मालवण आणि आपलं कणकवली 4 ठिकाणी या ठिकाणी युती झाली नाही. सावंतवाडी विधानसभेने आणि सावंतवाडीच्या जनतेने करिश्मा दाखवलेला आहे. हा विशाल परब यांचा विजय नसून रवींद्र चव्हाण साहेब तसंच स्थानिक बीजेपीचे सर्व कार्यकर्त्यांचा विजयी आहे. ज्या ठिकाणी तुम्ही आता बोलताय तिथे तुमच्या कार्यकर्त्यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न झालेला होता. मतदारांनी दिलेला हा हे बघा, आजपर्यंत विशाल परबने उग्र कोणाला बोललं नाही, वाईट बोललं नाही आणि आजचा जो गुलाल आहे हा मतपेटीतनं आपण त्यांना उत्तर दिलेलं आहे. आजचं उत्तर हे जनतेने आणि देवाने दिलेलं आहे. आजपर्यंत अतिरेक किंवा अंगावर कोणाच्या धावून जाण्याचं कार्य आमच्या कार्यकर्त्यांनी केलं नाही. आम्ही प्रामाणिक कार्यकर्ते आहोत हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. नाही, दीपक भाईंचं वयानुसार ते वडीलधारी आहेत. मी आजही त्यांना वडीलधारी का म्हणतोय, वयानुसार त्यांनी आराम करावा आणि नवीन मार्केट आता आपलं आहे.
मार्केट आपलं
मार्केट दाखवलं आहे.
मार्केट आता आपलं आहे.
in the mix. कोण होणार तुमचा नगराध्यक्ष? कोण ठरणार वरचढ? कोण राखणार कोकणचं गड? कोण पडणार कोणावर भारी? कोणाचं राजकीय अस्तित्व लागणार पणाला? प्रत्येक घडामोडींवर असणार आमच्या संपूर्ण टीमचं लक्ष. क्षणाक्षणाचे सुपरफास्ट अपडेट, सखोल राजकीय विश्लेषण, सत्ता संघर्षाचा महाफैसला.